ही सूचना करेन की वनवृत्ताच्या आसपास असणारी गावं किंवा बफर झोन मध्ये असणाऱ्या गावांमध्ये आपण शेतकऱ्यांना कुंपण देण्याचा निर्णय हा सरकारने केलाय। फक्त यामध्ये त्यांनी जास्त रक्कम सांगितली। थेट आपण 15,000 रुपये हे डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यात देतो। आणि आता शेत पिकाच्या नुकसानीच्या बाबतीत जेव्हा प्रश्न उपस्थित झाला, नुकसान भरपाईच्या संदर्भात सुद्धा आता आपण कायदा केला आणि सरकारने 30 दिवसामध्ये ही नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि यासाठी सुद्धा सॉफ्टवेअर बनवून अशी तक्रार शिल्लक राहता येणार नाही। एखाद्या वनवृत्तामध्ये जर उशीर होत असेल तर त्याची नोंद ही आपल्याला घेता येईल म्हणून सॉफ्टवेअर बनवले जात आहे। फक्त मी एक गोष्ट लक्षात आणून देतो की यामधली जी मर्यादा होती नुकसानीची ती आता 6,000 वरून 50,000 रुपयापर्यंत करण्यात आली आहे। कॉम्पेन्सेशन मध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज मोठी वाढ केली आणि सन्माननीय सदस्यांना त्यांच्या भागातल्या कॉम्पेन्सेशनच्या बद्दल त्यांनी आकडा दिलाच आहे। ती सरासरी 3,500 रुपये जाते, पण यामध्येही वाढ करायची असेल तर त्या बैठकीत आपल्याला चर्चा करता येईल। फक्त मी आपल्या लक्षात आणून देतो 2018 मध्ये कॉम्पेन्सेशन 27 कोटी होतं, ते या वर्षी 145 कोटी आतापर्यंत देण्यात आलं आहे। त्याचे आकडेही हे आपल्याला देता येईल। वन्य प्राणी हल्ला यामध्ये 2 लाखाची मदत 2013 मध्ये होती, ती आता आपण 25 लाख केली। आणि अध्यक्ष महाराज यासोबतच यामध्ये एक गोष्ट खरी आहे की जंगल क्षेत्रामध्ये 2,550 स्क्वेअर किलोमीटर हे ग्रीन कव्हरची वाढ झाली, पण यासोबतच उत्तम अधिवासामुळे वन्य प्राण्यांची संख्याही वाढली, हे मान्य केलंच पाहिजे। आता या वन्य प्राण्यांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात सरकार संवेदनशीलतेने मदत करायला निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील। अतुल बेनकेजी बोला। अध्यक्ष महोदय, माझे वन मंत्र्यांना स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत। जुन्नर वन विभाग त्यामध्ये बिबट्यांची संख्या जास्त वाढल्यामुळे मागील 3 महिन्यामध्ये खूप अटॅक झाले, त्याच्यामध्ये 7 मृत्युमुखी पावलेले आहेत। संभाव्य बिबट आपत्तीग्रस्त क्षेत्र म्हणून जुन्नर वन विभाग जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेला आहे। आता हॉटस्पॉट्स मधले बिबट्या पकडायला सुरुवात सुद्धा केलेली आहे। त्यामध्ये 3 महिन्यात जुन्नर वन विभागाने 25 बिबट्या पकडले सुद्धा आहेत। आता त्यातले 10 बिबट्या गुजरातच्या एका झू मध्ये, अंबानींच्या झू मध्ये तिकडे पाठवणार आहेत। पण आता पकडलेले जे बिबटे आहेत त्याचं करायचं काय हा प्रश्न आहे। म्हणून आपल्या शासनाच्या मार्फत कोल्हापूरचं जंगल असेल किंवा इतर देशामध्ये कुठे जिथे नॅशनल फॉरेस्ट असेल तिकडे त्या बिबट्या स्थलांतरित करण्यासाठी शासनाने लवकर पाऊल कधी उचलणार हा माझा पहिला प्रश्न आहे। दुसरा प्रश्न आहे, बिबट्यांच्या नसबंदी संदर्भात नागपूरच्या PCCF कडे प्रस्ताव आहे, त्यासाठी शासन कुठले ठोस पावलं उचलून आणि कधीपर्यंत हे नसबंदीचा प्रपोजल मान्य होईल हा दुसरा प्रश्न आहे। आणि तिसरा प्रश्न असा आहे की सर्पदंश खूप मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागात होतात। सर्पदंश हे गरीब लोकांना, शेतकऱ्यांमध्ये जे काम करतात त्यांनाच होतात। त्याच्यावर उपचार करण्यासाठी जवळपास 1.5 ते 2 लाख खर्च होतो। तर माझी शासनाला आणि आपल्याला विनंती आहे की सर्पदंशाच्या उपचारासाठी 1.5 ते 2 लाखासाठी शासनाने काहीतरी प्रयोजन करावं। महाराज मी 3ऱ्या प्रश्नापासून सुरुवात करतो। उत्तर सर्पदंश हा वन विभागाच्या क्षेत्रात संबंधित नाही, पण असाच एक प्रश्न एका सन्माननीय सदस्यांनी विचारल्यानंतर मी संबंधित विभागाशी चर्चा करून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान योजनेमध्ये सर्पदंशाला आता 2 लाख रुपये हे अनुदान दिलं जातं। सर्पदंश हा विषय वन विभागाशी संबंधित नाही। 2 लाख मात्र देण्याची तरतूद आता झालेली आहे। आपण जो प्रश्न उपस्थित केला तो महत्वाचा आहे की बिबट्यांची संख्या अध्यक्ष महाराज वेगाने वाढते आहे। आता 1600 पेक्षा जास्त बिबट झाले। नसबंदीचा प्रस्ताव हा आपण केंद्र सरकारकडे पाठवला, पण केंद्र सरकारने नसबंदीच्या प्रस्तावाला अनुमती दिलेली नाही आणि म्हणून आपण आता पिंजऱ्याची संख्या तिप्पट केली
आणि फक्त पिंजऱ्याची संख्या तिप्पट केली नाही, 7 दिवसापूर्वी या लक्षवेधीचा आढावा घेताना आपण एक निर्णय आता केला आहे की पहिल्यांदा बिबट पकडायचा असेल तर आपल्या देशाच्या कायद्यानुसार त्याचा अधिकार हा PCCFला आहे. आपण प्रयत्न केला की PCCFचा अधिकार हा खालच्या स्तरावर DCF पर्यंत आपल्याला देता येईल का, पण DCF पर्यंत तो अधिकार नियमाच्या चौकटीत देता येत नसल्याने 24 तासामध्ये ही परवानगी दिलीच पाहिजे असा GR आपण निर्गमित करतोय, ज्या कारणाने बिबट पकडण्यासाठी पिंजऱ्यामध्ये आपल्याला याचा निश्चितपणे उपयोग होईल. सध्या महाराष्ट्रामध्ये वाघांची आणि बिबट्यांची संख्या वाढली असल्याने तुम्ही जी सूचना केली की कोणाला वाघ पाहिजे का, कोणाला बिबट पाहिजे का अशी विचारणाही आपण केली आणि यातून मग काही राज्यांनी त्याची मागणी केली आहे. खाजगी नाही म्हणाय तर मग तुझ्याचकडे पाठवले असते. पण आता आपल्याला बिबट्यांच्या बाबतीमध्ये किंवा वाघांच्या बाबतीत काही लोकांनी मागणी केली आहे. आपल्या जुन्नर भागामध्ये आता एक सफारी करण्याचाही निर्णय आपण घेतोय आणि तुम्हाला विस्तृत तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे प्राप्त व्हावं यासाठी 3 वाजता मी ताबडतोब दालनामध्ये बैठक घेऊन तुमचे इतर जे प्रश्न आहेत ज्यामध्ये काही कायद्याच्या अडचणी असतील त्यावर आपण चर्चा करू. प्रधान सचिव सुद्धा तिथं असतील आणि त्यामध्ये सरकार सकारात्मकपणे तुमच्या भागातल्या या गंभीर प्रश्नाकडे निश्चितपणे आपण एकत्र येऊन या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी. संदीप क्षीरसागर. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये फार महत्वाचा विषय, अनेकदा त्या सभागृहामध्ये त्या विषयावरती चर्चा झाली. ग्रामीण भागातला विषय. माझ्या मतदारसंघामध्ये मंत्री महोदय डुकराचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे, आपण ते थोडंफार नुकसान करत नाहीत तर ते पूर्ण शेतीचे शेती म्हणजे उद्ध्वस्त करून टाकतात. ह्याच्या पुढचं अध्यक्ष महोदय काही प्रकारी घटना अशा झाल्या आहेत की आपण जी उपाययोजना मंत्री महोदय आपण करतात की ती आपण चारी करतो किंवा ते तारची कंपाऊंड वॉल करतो, पण त्यांनी काही सुद्धा फरक पडत नाही. उलट ते चारीवरतून हरणासारखी उड्या मारून जातात आणि जी तार केलेली कंपाऊंड वॉल आहेत ती 2-3 दिवसामध्ये ते आतून उकरून त्याच्यामध्ये बाहेर जातात. अध्यक्ष महोदय, या डुकरांच्या त्रासामुळे फक्त शेतीच उद्ध्वस्त होत नाहीये तर काही शेतकऱ्यांना आपले प्राण सुद्धा गमावे लागले आहेत. तर माझी स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयाला आहे की या संदर्भातली जी उपाययोजना आपण आपल्या विभागामार्फत ठरवली आहे ती पूरक नाही आहे तर कायमस्वरूपी काही या संदर्भातल्या उपाययोजना करा, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, या अगोदरच उत्तर देताना मी सांगितलं सन्माननीय सदस्यांना की रानडुक्कर मारण्याची अनुमती देण्यात आलेली आहे. आपण जिल्हाधिकारी स्तरावर आपण या संदर्भात आमदार म्हणून बैठक घ्यावी, आपल्याच अध्यक्षतेखाली समितीही करण्यात आली आहे, तोही GR निर्गमित केला आहे. नंबर 2, जी नुकसान भरपाई या अगोदर होती त्यामध्ये आता भरीव वाढ करून 50,000 रुपयापर्यंत नुकसान भरपाई, 6 ते 10,000 ची नुकसान भरपाई, आता जास्त नुकसान होतं म्हणून तीही करण्यात आलेली आहे. यासोबत नुकसान भरपाईच्या ज्या काही केसेस होत्या त्या या अगोदरच्या सरकारमध्ये 2-2 वर्ष राहायच्या आणि ही गोष्ट लक्षात आली म्हणून आता कायदाही करून 30 दिवसात ती दिली पाहिजे असंही ठरवण्यात आलं आहे. आता पुन्हा एक गोष्ट लक्षात आली की काही ठिकाणी 30 दिवसात नुकसान भरपाई दिली जात नाही आणि यासाठी आता सॉफ्टवेअर करून याचाही आढावा घेऊन त्या ठिकाणी आपण करण्याचा निर्णय केला. पण याशिवाय तुम्हाला काही सूचना असेल तर तुम्ही 3 वाजताच्या बैठकीत माझ्या दालनात. शेवटचे 2 प्रश्न. जयस्वाल साहेब बोला. शेवटचे 2 प्रश्न. मान्य अध्यक्ष महोदय, हे अतिशय 2 महत्वाच्या सूचना मी आपल्याला करणार आहे. मी अध्यक्ष महोदय या विषयावर खूप अभ्यास केला, वारंवार मनुष्य वन्यजीव संघर्षाची आम्ही मीटिंग घेतली आणि या पूर्ण विषयाचा खूप सखोल अभ्यास केल्यानंतर अध्यक्ष महोदय 2 अतिशय महत्वाच्या सूचना मला माननीय मंत्री महोदयांना करायचं आहे. पहिला की ही संख्या वन्य प्राण्यांची वाढणार आहे. आपण जे कायदे केले आहेत त्याच्याबद्दल आता त्याला काही रिस्ट्रिक्शन नाही आहे. संख्या किती वाढव नसबंदी वगैरे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे. आज अध्यक्ष महोदय सर्वात वाईट परिस्थिती आहे. मी 25 वर्षापासून ज्या भागाचा प्रतिनिधित्व करत आहे 25 वर्षात एकही मृत्यू नाही. 1 वर्षात 6 मृत्यू भागाची. या 2 महिन्यात 4 लोकांचा मृत्यू झाला. डेड बॉडी उचलता येत नाही अध्यक्ष महोदय, लोक पोस्टमॉर्टम करू देत नाही, रस्त्यावर निदर्शन होऊन राहिले. अशा पद्धतीची भयानक परिस्थिती भागात निर्माण झाली आहे. त्या कुटुंबामध्ये जेव्हा वाघाने खाल्लेली बॉडी आम्ही पाहतो अध्यक्ष महोदय, त्या कुटुंबाच्या समोर आम्हाला फेस करता येत नाही, ही आमची अवस्था झाली अध्यक्ष महोदय.
माझ्या 2 सूचना आपण कृपा विचारात घ्या. एक, लोकांची मागणी आहे की तुम्ही किती पैसे दिले, पूर्ण जगाची दौलत एकीकडे आणि एक माणसाचा जीव एकीकडे. आपण एक निर्णय करा. आपण ती फाईल मंत्रिमंडळापुढे पाठवली होती, जेडीने त्याला नाकारली. ज्यांचा मृत्यू वाघाच्या हल्ल्यामुळे झाला त्यांना तुम्ही 25 लाख रुपये नाही, त्याला नोकरी सुद्धा दिली पाहिजे, ही माझी पहिली सूचना आहे. कुठल्याही परिस्थिती याच्यावर परत आपण विचार करा. दुसरा महत्वाचा मुद्दा जे मला आपल्याला सांगायचा आहे की जसं पूर येणे नैसर्गिक आपत्ती, आपण एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये जे पैशाची तरतूद केली ते याच्यात वापरता येत नाही. मी याच्यात अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की जसं आपण सततचा पाऊस याला आपण आपत्ती म्हणून जाहीर केलं, तसं वाघ गावात येणं किंवा वन्य प्राण्यांचा हल्ला हा नैसर्गिक आपत्ती म्हणून जाहीर करा. त्याचा फायदा काय होईल की केंद्राचे पैसे आपल्याला वापरता येईल. आणि जी फेन्सिंगची योजना आपण केलेली आहे, ती फेन्सिंगची योजना आपल्याला अध्यक्ष महोदय ती प्रॅक्टिकली शक्य नाही आहे. आपल्याला जंगलाला फेन्सिंग करावी लागेल, जिथं गाव आहे तिथं. फक्त वाघाचा प्रश्न नाही, रानडुकराचा प्रश्न आहे आणि त्यांना मारल्याने प्रश्न सुटणार नाही. त्याला वाघासाठी राहू द्या जंगलात. त्यामुळे फेन्सिंग करण्यासाठी आपल्याला एसडीआरएफ एनडीआरएफचे पैसे वापरता यावे. म्हणून जसं पाऊस येणं ही नैसर्गिक आपत्ती आहे, तसं वन्य प्राण्यांचा गावात प्रवेश, वाघ गावात प्रवेश ही देखील नैसर्गिक आपत्ती आहे. कारण की निसर्गाने ती देणं आहे. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमध्ये वन्य प्राण्यांचा हल्ला याचा समावेश करावा. त्यांचा दुसरा प्रश्न आहे, याचा सविस्तर अभ्यास केला की एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये महाराष्ट्राने जावं का. मग असं लक्षात आलं की या वाटेनी जर गेलो तर आपण जनतेचं नुकसान करू. एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये एवढा मदत कमी होण्याची शक्यता आहे, कारण ती पूर्ण देशासाठी असते. आपण देशामध्ये सर्वात जास्त मदत ही देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आत्ताचं राज्य असताना देशातली सर्वात जास्त मदत करतो. आणि म्हणून एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये जाणं हे मला वाटतं व्यावहारिक दृष्टिकोनात. ऐकून घ्या, याचा अभ्यास झाला. एसडीआरएफ मध्ये जातो म्हणजे काय, एनडीआरएफ एसडीआरएफ मध्ये जातो म्हणजे देशव्यापी त्याचे निकष होतील. त्याच्यामधला 75% पुन्हा फेन्सिंग साठी राज्यांनी, आत्ताच मी आकडे सांगितले, 1 लाख शेतकऱ्यांना फेन्सिंग साठी 15,000 रुपये थेट खात्यात टाकण्याचा निर्णय हा कॅबिनेटमध्ये झाला. आणि मी पुन्हा एकदा आकडे वाचून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण आता त्याला द्यायला सुरुवातही केली. आणि सुरुवात करून आता आपण जेव्हा ते देतोय त्याच्यात तुम्ही आपल्याकडच्या मतदारसंघातल्या लोकांना जर सहभागी केलं तर मला वाटतं की त्याचा जीआरई काढलाय. आणि आता 15,000 रुपये, कारण खरेदी होऊ नये, सरकार पुन्हा खरेदीच्या भानगडीत न पडता डीबीटीनी पैसे द्यावे. आपण 1 लाख लोकांना आता कुंपण देतोय. अर्ज अजून आले नाहीये, म्हणजे आता जेवढे अर्ज आले ते 28,499. तर मी आपल्या माध्यमातून सर्व सदस्यांना विनंती करेन की एकूण 1173 गावं आपण निवडले जे वनाच्या शेजारी आहे. ठीक आहे. नाही, हा दुसरा विषय. कुंपण नाही थांबा, उत्तर कंप्लीट होते, उत्तर होते. कोणतं औषध, आपण खरेदीच्या थोडं कमी आहे, आपण शेतकऱ्यांना पैसे देऊ. 15,000 रुपये अनुदानात जर तुम्ही औषध जर सांगितलं, आता या औषधीचा अभ्यास नाही आहे वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कदाचित, पण तुम्ही जर सांगितलं तर ते औषध कारगर असेल तर वापरता येईल. पण एक महत्वाचा मुद्दा कदाचित सन्माननीय सदस्यांचा, कारण त्यांनी तो मुद्दा अतिशय महत्वाचा आहे, जे पर्यावरणाचं रक्षण करणारे गाव आहे, गावकरी आहे, गाववासी आहे, त्यांना न्याय दिला पाहिजे. आणि वाघांची संख्या अध्यक्ष महाराज एवढ्या वेगाने वाढते तरी आपण प्रयत्न करतो रिलोकेट करायचा, पण शेवटी 80% हे हमले जंगलात होतात, कारण जंगलात उपजीविकेसाठी लोकांना जावं लागतं. आणि मग यामध्ये कारण नसताना गरीब माणूस प्राण गमावतो. त्यांनी जी सूचना केली तो प्रस्तावही आम्ही सरकारकडे दिलेला आहे की साधारणतः ज्यांच्या कुटुंबाला, आपण हे खरं आहे मदत सर्वात जास्त करतो पण पैशाने जीव घेता येत नाही, म्हणून त्यांच्या कुटुंबाला नोकरी देता येईल का, हा प्रश्न अध्यक्ष महाराज सोडवण्यासाठी आम्ही प्रस्ताव तयार केला. गेल्या 10 दिवसापूर्वी जेव्हा मला स्वतः सन्माननीय सदस्य व्यक्तिगत भेट झाली तेव्हा त्यांनी प्रस्ताव असा करता येईल का विचारलं, तर मी प्रस्तावही केलाय. पण त्याची प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमध्ये सरकार, तुम्हाला माहिती आहे की माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री एवढे संवेदनशील आहे की आशिषजी हा प्रश्न सुटण्याची शक्यता
आता वाटते आहे, बघू पुढे काय होतं. विश्वजित कदम. अध्यक्ष महोदय, वन खात्याच्या संदर्भात चर्चा करत असताना माझ्या कडेगाव तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये सागरेश्वर नावाचं एक जुनं अभयारण्य, तिथं जवळजवळ 2000 हरणं आहेत. आणि मगाचपासून हा विषय चाललाय की त्या अभयारण्याला लगत असणारी जी गावं आहेत तिथं रानडुकरांचा इतर ठिकाणी कदाचित फॉरेस्टमध्ये गावांमध्ये शेती पिकांचं नुकसान होत असेल, माझ्याकडे हरणांचं नुकसान होतं आणि त्याच्यावर काही उपाययोजना काढत नाही. गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांची संख्या सुद्धा आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये वाढत चाललेली आहे. सांगली शहरामध्ये सुद्धा काही महिन्यांपूर्वी बिबट्यांनी हल्ला केलेला होता आणि वन खात्यांच्या अधिकाऱ्यांना कळवलं, एक तर त्यांच्याकडनं रिस्पॉन्स हा मुनगंटीवार साहेब जवळजवळ 2 दिवसानंतर मिळतो. ते आल्यानंतर दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगतात हो ही बिबट्याची पावलं आहेत, हे त्याच्या काय त्या असतील खुणा आहेत, आणि मग ते तसं बोलून निघून जातात. पुढे काहीच त्या उपाययोजना सांगत नाहीत. स्थानिक गावातील लोकांना या बाबतीत एक संरक्षणाचं एक प्रशिक्षण दिलं पाहिजे. दुसरं, कृष्णा नदीमध्ये 2 प्रश्न माझे गंभीर आहेत. मगरींची संख्या सुद्धा वाढत चाललेली आहे आणि त्या मगरींचे हल्ले होतात. हे माणसांवर झालेल्या दर वर्षातनं काही माणसं आमची त्यातली दगावतात. या मगरींबाबतीत सुद्धा वन खातं आलं की नुसतं सल्ले देऊन निघून जातात, उपाययोजना काहीच नाही. आणि सर्वात महत्वाचं, आता आपण बोलत असं म्हणाला, घुनस नावाचा जो विषारी साप आहे ह्याची सुद्धा कोयनेतनं पूर 2019ला फडणवीस साहेब आपण पुराची परिस्थिती पाहिली. त्याच्यानंतर या घुनस सापीची संख्या सांगली जिल्ह्यात, कोल्हापुरात प्रचंड मोठ्या संख्येने वाढली. हे साप अंडी देत नाही, डायरेक्ट पिलं 40-50 देतं. ह्याच्यावरही उपाययोजना नाहीत. सातत्याने आम्ही सांगतोय या घुनस सापीमुळे चावलं की माणूस जवळजवळ अर्ध्या तासात मरून जातो. ह्याची लस नसते उपलब्ध. आता तुम्ही मगाशी मला सांगितलं, हा नवीनच विषय मला कळला की साप हा वन खात्याच्या अंतर्गत येत नाही, मग कशाच्या खात्यात अंतर्गत येतो? तर ह्याच्या बाबतीत ह्या मगरींचा, या सापींचा आणि जे आमच्या इथं सागरेश्वर अभयारण्याचं जे नुकसान होतंय, प्रशिक्षण द्यावं. कुंपण, अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय, 70% कामं सांगली जिल्ह्यातल्या वन खात्याची जी काही कंपाऊंडची केली जातात, इतर वन फॉरेस्टच्या केली जातात, ती एकाच कॉन्ट्रॅक्टरला दिली. ही काय भानगड आहे? 70% कामं आणि उर्वरित 30% दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दिली जातात. ह्याच्यावर आपण चौकशी करावी. शेवटच्या प्रश्नाकडून येतो. आणि ह्याच्यावर नाही, की पहिली गोष्ट कुंपण. ठीक आहे, उत्तर घेऊया. विश्वजितजी. अध्यक्ष महाराज, कुंपण डीबीटीच्या माध्यमातून दिलं जातं. मी आत्ताच सांगितलं की असं प्रकार होऊ नये म्हणून आपण डीबीटीच्या माध्यमातून देतो. आपली जी कुंपणाच्या संदर्भातील तक्रार असेल ते तुम्ही डीपीडीसीतून जर दिली असेल तरच त्या कुंपणाचा हा प्रश्न होतो. राज्यामध्ये कुंपण हा डीबीटी डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर होते आणि म्हणून डीपीडीसीच्या बैठकीत तुम्ही याची माहिती घ्यावी की या कुंपणाच्या बाबतीत तुम्ही डीपीडीसीतून मान्य केलेत का पैसे. नंबर 2, मी पुन्हा सांगितलं की सर्पदंश आणि त्याची मदत वन विभागात येत नाही, पण तरीही मी पुन्हा सांगितलं मागेही सांगितलं, मला वाटतं मी पुन्हा सांगतोय, तो पाळीव प्राणी नाही, पण त्याची मदत वन विभागाकडून दिली जात नाही. पूर्ण देशामध्ये हा नियम आहे. आपण करू शकत नाही कारण तो साप वन विभागात वनात गेल्यावर चावत नाही, तो तुमच्या घरी चावतो, म्हणून प्रॉब्लेम आहे. चला, लक्षवेधी क्रमांक 3. तुमची हरकत मी मान्य केली नाहीये. बसा, पुढे जाऊ. बघा, या विषयावरती आपण जवळजवळ 35 मिनिटं चर्चा केली आहे. सन्मान्य मंत्री महोदय, मला वाटतं या प्रश्नावरती, या लक्षवेधीवरती अनेक सदस्यांना आपली भावना व्यक्त करायची आहे. माझ्या दालनात मी या विषयाची बैठक घेऊन आपण तिकडे पण इन कॅमेरा बैठक घेऊ, म्हणजे सगळ्यांचं समाधान होईल. चला, बैठक घेतली जाईल ना तुमची. ठीक आहे. सदस्यांचे प्रश्न अनुत्तरित राहिले त्यांना 3 वाजता बैठकीला निमंत्रितच केलं. ठीक आहे. या विषयाची, या लक्षवेधी संदर्भातली बैठक माननीय मंत्री महोदयांनी 3 वाजता आपल्या दालनात ठेवलेली आहे. ज्या संदर्भित सदस्यांना या विषयात चर्चा करायची असेल त्यांनी दालनात उपस्थित राहावं. लक्षवेधी क्रमांक 3. माननीय अध्यक्ष, लक्षवेधी क्रमांक 3.
हे बघा सर्पमित्र बसते. लक्षवादी क्रमांक 3 आणि अध्यक्ष महोदय, आणि सन्मान्य मुनगंटीवार वितरित साहेबांना केल्याप्रमाणे सहाय्य करण्यासाठी आत्ताच गिरीश महाजन साहेबांनी इकडे माहिती दिली आहे की ते सर्पमित्र आहेत, त्यामुळे त्या बैठकीत आपण पण उपस्थित राहावं. चला लक्षवेधी क्रमांक 3. राज्यात गेली पावसाळी अधिवेशनात व नंतर सातत्यानं पुणे महानगरपालिकेच्या समाविष्ट 34 गावासहित शहरात पाणी पुरवठ्याबाबत तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. पुणे महानगरपालिका समाविष्ट करण्यात आलेल्या गावांमध्ये झालेला पाण्याचा प्रश्न, पुणे शहरातील बहुचर्चित समान पाणी पुरवठा योजनेचे काम अर्धवट, याबाबत शासनाने प्रश्न लवकर सोडवणे, स्वच्छ पाणी पुरवठा करणे, समान पाणी पुरवठा योजना तत्काळ पूर्ण करणे, टँकर माफीवर नियंत्रण आणणे, शहरातील मध्य पेटांच्या भागातील प्रश्न तसेच अशुद्ध पाणी पुरवठ्यामुळे होणाऱ्या आजारावर नियंत्रण आणण्यासंदर्भात हा प्रश्न सातत्यानं मी पावसाळी अधिवेशनापासून मांडत आलेलो आहे. ह्याच्यामध्ये एक निवेदन प्राप्त झालं आहे की दिनांक 19/12/18 रोजी माननीय महापौर यांच्या पत्राला तत्कालीन सरकारने पत्र दिलं होतं आणि त्या निवेदनामध्ये पत्राचा उल्लेख बी आहे, पण या पत्राला कुठं किंमत दिलेली दिसत नाही. आणि आजच्या लक्षवेधीच्या उत्तरामध्ये अनेक आकडेवारी ह्याच्यामध्ये दिलेली आहे, पण पुणेकरांना या आकडेवारीत गुंतून न ठेवता पुणेकरांची ताण भागवण्यासाठी सरकारने काय उपाययोजना केल्या ह्याचं खुलासा आम्हाला करावा. आणि ज्या 24/7 योजनेमध्ये जो वेळ लागतोय, ज्याच्यामुळे पुणेकरांना पेठांमध्ये पाणी मिळत नाही, आज पावसाळा दिवस असून सुद्धा पुणे शहरामध्ये पाणी मिळत नाही आणि नागरिक त्याच्यापासून पाणी वंचित राहतात, ह्याचा खुलासा सरकारने करावा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, पुणे शहरामध्ये जी काही लोकसंख्या गृहीत आपण धरलेली आहे, जवळपास 72 लाख लोकसंख्या या 23 गावांसहित ही लोकसंख्या आपण धरलेली आहे. आणि त्याच्याकरता आवश्यक जे पाणी आहे, कारण आपल्याकडे शहरी भागामध्ये प्रति माणशी 150 लिटर एवढं पाणी आपण त्या ठिकाणी देतो, ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं पाणी इन्क्लूड होतं. आणि हे केवळ पुण्याकरता नाही, हे सगळ्या राज्यातल्या सगळ्या शहरांकरता त्या ठिकाणी हा निकष आहे. आता पुण्याचं जर आपण बघितलं तर पुण्याची स्थिती युनिक आहे. पुण्यामध्ये मंजूर पाणी किती आहे, तरतूद किती आहे, तरतूद पाण्याची जी काही केली होती पुण्याच्या पिण्याच्या पाण्याकरता ती होती 11.60 TMC. तरतुदीच्या अगेन्स्ट मंजुरी किती केली, तर ती केली आहे 14.61 TMC. म्हणजे 3 TMC तरतुदीपेक्षा जास्त मंजुरी केली आहे. आणि वापर किती आहे, वापर आहे 20.78 TMC. म्हणजे मंजुरीपेक्षा 9 TMC, म्हणजे जवळजवळ जी तरतूद आहे त्या तरतुदीच्या दुप्पट पाणी हे पुणे शहराला त्या ठिकाणी त्याचा वापर होतो. आणि आपण जर बघितलं तर साधारणपणे थंब रूल प्रमाणे पुण्याला किती पाणी, आता हे जे 23 गावं आपण म्हटले आहेत, 35 गावं म्हटले आहेत, हे सगळे इन्क्लूड करून पुण्याला एकूण पाण्याची उपलब्धता असली पाहिजे 12.82 TMC. 12.82 TMCच्या अगेन्स्ट आजच आपण 20.78 TMC पाणी वापरतोय. याचा अर्थ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गळती आहे, अनअकाउंटेड पाणी आहे, कुठेतरी पाणी मुरतं आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता पुण्यामध्ये 24/7 किंवा समान पाणी वाटप अशा प्रकारची योजना ही आपण हातामध्ये घेतली. योजना हातामध्ये घेण्याचं कारण काय आहे, तर अनअकाउंटेड पाणी जर 40% असेल तर पहिल्यांदा त्या पाण्याची बचत केली पाहिजे. आपण बघा, जसं पुणे शहराची मागणी आहे तशी ग्रामीण भागात शेतकऱ्यांची देखील मागणी आहे. साधारणपणे
आपण जर बघितलं तर जेवढी मोठी शहरं आहेत त्या मोठ्या शहरांच्या जिल्ह्यांमध्ये एक संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो की शेतकऱ्यांना वाटतं आमचं पाणी शहराला चाललंय, शहराची ताण भागत नाही आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये पाण्याचा थेंबन थेंब हा अकाउंट फॉर झाला पाहिजे. या दृष्टीने ही योजना त्या ठिकाणी पुण्यामध्ये सुरू केली. ही योजना जी काही 24/7 ची किंवा समान पाणी वाटपाची असते ही काही 2 वर्षात 3 वर्षात होत नाही. याचा साधारण कालावधी 8 वर्ष आहे. 8 वर्षात हे होतंय कारण याच्यामध्ये जवळजवळ सर्वच एरियातली पाईपलाईन ही कुठे रिप्लेस करावी लागते, कुठे त्याचं व्याज वाढवावा लागतो, मोठ्या प्रमाणात ती कारवाई करावी लागते. हे मी या अनुभवावरून सांगतोय की ज्या ज्या ठिकाणी पूर्ण झाली किंवा पूर्णत्वाला गेली तिथे त्याचा कालावधी 3 ते 4 वर्ष अपेक्षित केला होता, पण नंतर तो 8 वर्षापर्यंत गेला. पण आता पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात याचं काम झालेलं आहे. जवळजवळ आता माझ्याकडे माहिती नाही कारण तुम्ही विचारलं म्हणून मी सांगतोय, ही पाण्याशी संबंधित होती. महानगरपालिकेच्या या योजनेचा उल्लेख आपल्या याच्यात नव्हता, तरी जवळपास मला असं वाटतं की 40% झोन मधलं काम हे त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि यामुळे मुळामध्ये जी काही आता गळती 40% आहे ती 20% गळती येणार आहे. त्यामुळे ऑटोमॅटिक आज आपण अगदी थंब रूलने विचार केला तर 20 TMC पाण्यामध्ये आपण जर 20% बचत या ठिकाणी केली तर जयंतराव माझं गणित चुकत नसेल तर 4 TMC पाणी 4 TMC पाणी आपल्याला नुसत्या आपल्या बचतीतनं त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. हे सगळं होत असताना निश्चितपणे पुण्याची भविष्यातली जी काही निकळ आहे ती देखील आपण लक्षात घेतली आहे आणि त्या दृष्टीने काही प्रोजेक्ट देखील आपण या ठिकाणी हातामध्ये घेतलेले आहेत की ज्यात आपण खडकवासला ते फुरसुंगी टनेल करतोय. या टनेलमुळे 2 TMC अतिरिक्त पाणी आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. खडकवासला कालवा नूतनीकरण आपण जे करतोय त्याच्यामुळे 1.25 TMC पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. जनई सिरसेमध्ये PDN जे आपण करतोय त्यामुळे 1.5 TMC पाणी हे आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. असं सगळं करून बचतीतून आणि जुना मोठा कालवा असं सगळं करून जवळपास 5 TMC पाणी हे आपल्याला अतिरिक्त या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या व्यतिरिक्त आपण पुण्यामध्ये ज्या काही STPची कामं हातामध्ये घेतलेली आहेत आणि विशेषतः नदी सुधार कार्यक्रमाच्या अंतर्गत जी STPची कामं घेतलेली आहेत त्यामुळे हे जे ट्रीटेड वॉटर आहे हे ट्रीटेड वॉटर देखील आपल्याला इंडस्ट्रीला देता येईल आणि इंडस्ट्रीला आपण जे पाणी देतो त्याची बचत करून ते सिंचनाकरता आणि पिण्याच्या पाण्याकरता आपल्याला उपलब्ध होऊ शकेल. त्याचीही कामं आपण या ठिकाणी सुरू केलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा हा भर पुणे शहरामध्ये पाणी आपल्याला जे अनअकाउंटेड आहे ते कसं वाचवता येईल याकडेही लक्ष दिलं पाहिजे. आणि या ऍडिशनल ज्या बाबी आपण करतोय त्याच्यामुळे जे ऍडिशनल पाणी तयार होईल ते पाणी निश्चितपणे पुण्याच्या, कारण पुणे आणि आता नुसतं पुणेच नाही तर PMRDA देखील आता तयार झालेला आहे. पुणे हे आपलं फास्टेस्ट ग्रोईंग अशा प्रकारचं अर्बन ॲग्लोमरेशन आहे. त्यामुळे त्याला आवश्यक ते पाणी देण्याच्या संदर्भातली कारवाई ही निश्चितपणे शासनाच्या वतीनं केली जाते. तुपे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, पुण्यातल्या सदस्यांना बोलू दे ना. अध्यक्ष महोदय, पुण्यातल्या सदस्यांना बोलू दे. अध्यक्ष महोदय, पुण्यावरून मुख्यमंत्री साहेब सकारात्मक असं उत्तर देत आहेत, पण काही गोष्टींकडे मी आपल्या माध्यमातून फडणवीस साहेबांचं लक्ष वेधू इच्छितो. पुण्यामध्ये 34 गावांचा समाविष्ट झालेला आहे. समान पाणी पुरवठा योजना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे. ती लवकर होईल सुद्धा उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. पण याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पुण्यामध्ये पाणी वाटपाचा असमतोल आहे. मी पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांकडे आमच्या भागातल्या काही नागरिकांना घेऊन गेलो होतो. त्यावेळी आम्ही त्यांना सांगत होतो की आम्हाला 2 तास पाणी द्या. त्यावेळी मध्य पुण्यातले काही नागरिक आले होते आणि सांगत होते आम्हाला 10 तास पाणी मिळतंय, ते 8 तास का झालं. म्हणजे एका बाजूला पुणे शहरामध्ये उपनगरामध्ये दिवसाळ पाणी पुरवठा, 30 मिनिटं पाणी पुरवठा, 45 मिनिटं पाणी पुरवठा, दुसऱ्या बाजूला 10 तास पाणी पुरवठा.
सकाळी पाणी येतंय, दुपारी पाणी येतंय, संध्याकाळी पाणी येतंय, मग पाण्याचा अपव्यय होणार नाही का? त्यामुळं मला असा आपल्या माध्यमातून पहिला प्रश्न विचारायचा आहे की या संदर्भात पुणे महानगरपालिकेला सूचना देऊन संपूर्ण शहराला समान जर आपण टॅक्स घेतो, पाणी पुरवठ्याचा टॅक्स समान आहे, तर सगळ्यांना 2 तास किंवा 4 तास असं समान पाणी उपनगर आणि शहराच्या मध्यभागाला देणार का? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की पुण्याची वाढ प्रचंड वेगाने होतीये, नवीन पीएमआरडीचा भाग आलाय, नवीन गावं आलेली आहेत. यावेळी पुणे महानगरपालिका संबंधित विकासकाकडून, बिल्डरकडून, डेव्हलपरकडून एक अंडरटेकिंग घेतं की ह्या कामाचं झाल्यानंतर यांना जोपर्यंत महानगरपालिका पाणी पुरवणार नाही तोपर्यंत मी स्वतः पाणी पुरवेल. परंतु एकदा बिल्डिंग बांधून झाली, फ्लॅट धारकांना फ्लॅट हस्तांतरित केले की तो हात वर करतो आणि ते सगळेच्या सगळे नागरिक हतबल होतात आणि मग टँकरही तिथे मिळत नाहीत. आता टँकरला पैसे द्यायला नागरिक तयार आहेत, पण टँकरनी पाणी मिळत नाही. त्याच्यामुळं जर त्या भागामध्ये पाण्याच्या सुविधा नसतील, पाण्याच्या लाईन डेव्हलप झालेल्या नसतील, तर पहिल्यांदा त्या लाईन डेव्हलप करून मगच विकासकांना अशी परवानगी देणार का? हा माझा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न असा आहे की या पाणी पुरवठ्याच्या बाबतीत अनेकदा महानगरपालिकेला राज्य सरकारच्या विविध जे विभाग आहेत त्यांच्या माध्यमातून पाईप त्यांच्या जमिनीतून टाकायला लागते. तर त्याच्यामध्ये सुसूत्रता आणून या 24 लाईनचा प्रकल्प लवकरात लवकर व्हावा आणि संपूर्ण पुणेकरांना पाणी मिळावं यासाठी या लवकर पाईपलाईन टाकण्यासाठी काही सुसूत्र कार्यक्रम करणार. आणि शेवटचा प्रश्न की कॅनॉल हे जे सांगितले की टनेल करणार आहे, तर मग पुणे शहरातून जे कॅनॉल जातात ज्याच्यामुळं पाण्याचं प्रदूषण होत आहे, त्याच्यामध्ये लोक प्रातिविधीपासून कचरा टाकण्यापर्यंत सगळं करतात. तर ह्या सगळ्यामध्ये त्याच्यावरती पाईप बंदिस्त करून जर त्याच्यावर रोड केले तर वाहतुकीची सुद्धा समस्या संपेल, तर पाण्याचीही बचत होईल आणि वाहतुकीचाही प्रश्न सुटेल. तर या संदर्भात शासन निर्णय घेणार का, असे माझे प्रश्न आहेत. सन्माननीय तुपे साहेबांनी जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले त्यातला जो पहिला प्रश्न आहे, ही जी काही समान पाणी पुरवठा किंवा ज्याला आपण 24/7 म्हटलं, याचा उद्देशच हा आहे की मॅक्रो लेव्हलवर जेवढं प्रति माणशी पाणी पाहिजे त्यापेक्षा जास्त पाणी पुण्याला मिळत आहे. पण मायक्रो लेव्हलवर गेल्यानंतर त्या ठिकाणी अनेक भाग असे आहेत जिथे 1 तासही मिळत नाही, अर्धा तासही मिळत नाही, 2 तासही मिळत नाही. तर याच्यावरचा उपाय काय? हा एका दिवसात होणारा उपाय नाही आहे. याच्याकरता डिस्ट्रीब्युशनची जी योजना आहे, ही डिस्ट्रीब्युशनची योजना पूर्णपणे नव्याने तयार करावी लागेल. आणि म्हणून ही डिस्ट्रीब्युशनची जी योजना नव्याने तयार करायची जी काही आपली योजना आहे तीच ही समान पाणी पुरवठा योजना आहे की ज्याच्या अंतर्गत या सगळ्या भागामध्ये, कारण शेवटी पाण्यामध्ये उंच सखल भाग असतात, काही ठिकाणी तुम्हाला मोठ्या व्यासाच्या लाईनी टाकाव्या लागतात, काही ठिकाणी तुम्हाला ते बूस्ट करावं लागतं, काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीचा अवलंब करावा लागतो. असा हा सगळा आराखडा आहे, ज्या आराखड्यावर काम चाललेलं आहे. ज्याचं मी सांगितलं की जवळपास 40-50% काम झालेलं आहे, काही झोन पूर्ण झालेले आहेत. पण जोपर्यंत याचं काम 100% पूर्ण होत नाही तोपर्यंत सगळ्या भागांना नीट पाणी पुरवठा मिळेल असं सांगणं चुकीचं होईल. त्यामुळे हे काम जेवढ्या गतीने, आपण जसं सांगितलं की पाईप टाकताना काही अडचणी येत आहेत किंवा कुठल्या वेगवेगळ्या एजन्सीज परमिशन द्यायला जर वेळ लावत असतील तर त्या संदर्भात मी स्वतः बैठक घेऊन आणि हे जे काही योजना राबवत असताना त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी निश्चितपणे आपण दूर करण्याचा प्रयत्न करू. आणि जेवढ्या वेगाने आपल्याला ही योजना पूर्ण करता येईल तेवढ्या वेगानं ही असमानता जी आहे, कोणाला 10 तास पाणी आणि कोणाला 2 तास पाणी, ही आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे दूर करता येईल. यासोबत एक चांगला मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की एक नुसतं विकासकाकडनं अंडरटेकिंग आपण घेतो आणि त्यानंतर तेही पाणी पुरवठा करत नाही आणि महापालिकेचे पाणी त्या ठिकाणी जात नाही. तर जरूर या संदर्भात त्यांचा नुसता त्यांनी अंडरटेकिंग दिलाय की शाश्वत पाण्याची व्यवस्था केली आहे. या संदर्भातली जी काही खात्री आहे ती खात्री करून घेण्याच्या संदर्भातल्या सूचना या निश्चितपणे मला असं वाटतं त्या ठिकाणी देण्यात येतील. आणि त्यांनी इतर जे मुद्दे मांडलेले आहेत, विशेषतः त्यांनी सांगितलेलं आहे की आता जे काही ओपन कॅनल आहेत तर ते आपलं काम चाललेलंच आहे. मी आता जो प्रकल्प सांगितला त्यातला एक प्रकल्प तोच आहे की ओपन कॅनलला त्या ठिकाणी बंदिस्त पाईपलाईन मध्ये परिवर्तित करायचं. आणि आपण म्हणाले खरं आहे की त्यातले काही असे आहेत की ज्यातनं वाहतुकीला देखील त्याचा एक मोठा फायदा होणार आहे. तर ते निश्चित
त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या विचाराधीन आहे आणि महानगरपालिका आणि शासन काही आपल्या इरिगेशन विभागाने देखील त्याची कारवाई केलेली आहे. सुनील टिंगरेजी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या शहरातल्या लक्षवेधीमध्ये लोकांना जरा द्या. पुणे शहरात लक्ष देत असताना मला आपल्याला सूचित करायचंय की पुणे शहराला जो पाणी पुरवठा होतो जवळपास हे 6 धरणांमधनं पुणे शहराला पाणी पुरवठा केला जातो. आज ताग्यामध्ये त्या 6 धरणाची कॅपॅसिटी मिळून 31 TMC एवढी अशी दाखवलेली आहे आणि 2031ला जी लोकसंख्या गृहीत धरली ती 76,16,000 म्हणजे एवढी लोकसंख्या डोळ्यासमोर ठेवून आत्ता मंजूर कोटा 14.61 TMC एवढा असताना प्रत्यक्ष वापर मात्र 20.78 TMC एवढा केला जातो. प्रति व्यक्ती शहराला या ठिकाणी 263 लिटर पर पर्सन पर डे एवढा वापर आज या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. खरं तर जवळपास एका व्यक्तीच्या मागे 92 लिटर पाणी जास्त वापरतो अशा ही पूर्ण लोकसंख्या गृहीत धरून केली जाते. परंतु पुणे शहराचा जुना महानगरपालिका आणि त्याच्यामध्ये 2017 साली 11 गावं समाविष्ट केली आणि 2021 साली उरलेली 23 गावं ही समाविष्ट केली. आज हा कोटा किंवा हे युजेस जे दिले आहेत ते सर्वांना गृहीत धरून दिले. परंतु मी आपल्याला या ठिकाणी लक्षात आणून देतो की आज साग्यामध्ये 2011 साली जी गावं समाविष्ट केली त्या ठिकाणी सुद्धा पाणी पुरवठा आज सुद्धा महानगरपालिकेच्या माध्यमातून होत नाही. जरा स्पेसिफिक घ्या प्रश्न बऱ्याच त्याच्यावरती येतो. त्यामुळे काय होत आहे की आज आपण ही लोकसंख्या गृहीत धरून एवढं दाखवत आहे, मग जर भविष्यामध्ये सर्वांना म्हणजे त्या ठिकाणी वितरण व्यवस्था नाही काही नाही, त्याचा एक दुरुपयोग असा झाला की महानगरपालिकेच्या माध्यमातून या 11 गावांमध्ये म्हणजे त्यातलं माझं लोहगाव हे गाव आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी कुठल्याही वितरण व्यवस्था नसल्यामुळं मला भामा आस्केटचा प्रोजेक्टचं पाणी 2.65 TMC एवढं मंजूर झालं, पण आज ताग्यामध्ये ते पाणी यूज करायला फक्त 1.72 एवढंच होतंय. त्यामुळे लोकांना पाणी मिळत नाही. तर माझी आपल्या सर्वांना सभागृहाला या ठिकाणी विनंती आहे की हे जेव्हा करत असताना हे वितरण व्यवस्थेचं काम पाण्याच्या टाकीचं काम लवकर जर उरकलं तर त्या लोकांना बाकीच्या फॅसिलिटीज म्हणजे रोड असन तिथं ड्रेनेज असन हे जर झालं लवकर दिलं तर लोकांना महानगरपालिका आलेलं समाधान मिळेल. कारण बऱ्याच जणांमध्ये असंतोष आहे की महानगरपालिकेमध्ये समाविष्ट होऊन टॅक्स भरून सुद्धा आजही आम्हाला कुठल्या फॅसिलिटी मिळत नाही. माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत. एक तर आता जसं समान पाणी पुरवठा योजनेमधनं या ठिकाणी लॉसेस आहेत हे किती सालापर्यंत हे लॉसेस बंद होतील म्हणजे आज जे काम चालू आहे ते. दुसरा, भविष्यामधली लोकसंख्या पाहता की आपण शहराच्या लगत नवीन काही स्तोत्राची पाहणी करत आहोत का, नवीन डॅम आपण करण्याचं काय प्लॅनिंग आहे का. आणि तिसरा स्पेसिफिक प्रश्न की मध्यंतरी काळामध्ये या ठिकाणी बऱ्याच वेळा वृत्तपत्रांमधनं वाचण्यात आलं होतं की आपण टाटा डॅम मधनं पुण्यासाठी 5 TMC पाण्याची मागणी करतोय, तर ते त्यांची मागणी आपली या ठिकाणी त्यांनी मान्य केली आहे का किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून पुढे काय कारवाई चालू आहे. धन्यवाद. माननीय अध्यक्ष महोदय, मी जसं मगाशी सांगितलं की समान पाणी पुरवठा योजनेच्या अंतर्गत हे जे लॉसेस आहेत ते जवळपास 40% लॉसेस आहेत हे 20% आणण्याचा त्याच्यामध्ये आपला प्रयत्न आहे. जसं मी सांगितलं की ते 20% आले तर जवळपास 4 TMC पाणी ॲडिशनल आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि आता जी काही गावं पुण्यामध्ये आहेत त्या सर्व गावांना गृहीत धरून हा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. म्हणूनच ही कामं पूर्ण झाली की हे पाणी समान पद्धतीनं किंवा शाश्वत पद्धतीनं, समानपेक्षा त्याला शाश्वत म्हटलं पाहिजे, हे शाश्वत पद्धतीनं हे सगळ्या भागांमध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी पोहोचेल. समानचा अर्थ शेवटी एखाद्या ठिकाणी 10 तास जातं आणि एका ठिकाणी 8 तास जातं असं होऊ शकतं. समान म्हणजे हे पर हेड 150 सगळ्यांना मिळेल, दॅट इज समान. करेक्ट आहे तुमचं म्हणणं. शाश्वत म्हणजे सगळ्यांना निरंतर मिळेल, मिळत राहील, थांबणार नाही. सस्टेनेबल नाही, अरे उत्तर येऊ दे बाबा. दुसरं आपण जे सांगितलं तर PMRDAचा वाढता जो काही क्षेत्र आहे ते लक्षात घेता याची पडताळणी करणं चाललेलं आहे की आपल्याला नवीन पाण्याचे स्रोत काही तयार करता येतील का. शेवटी आपल्याला कल्पना आहे की पुणे जिल्हा जो आहे या जिल्ह्यामध्ये थेंबन थेंब पाण्याकरता त्या ठिकाणी संघर्ष आहे. ग्रामीण भाग आहे, शहरी भाग आहे, मोठ्या प्रमाणात शहरीकरण आहे.
कोणाचं पाणी उचलून कोणाला देता येत नाही. शेतकऱ्याचं पाणी काही शहराला देता येत नाही, शहराचं पाणी उचलून शेतकऱ्यांना देता येत नाही. त्यामुळे पाण्याची बचत करणं आणि जसं आता आपण समजा हे 20 टीएमसी पाणी वापरतोय, मी जसं मगाशी सांगितलं, या 20 टीएमसी पैकी 1 टीएमसीचा देखील पुनर्वापर नाही आपला. हा पुनर्वापर वाढवणं, आज जगामध्ये जर आपण बघितलं तर जिथे अर्बनायझेशन झालंय त्या सगळ्या भागामध्ये पुनर्वापर हा वाढलेला आहे. आणि म्हणून पुण्यामध्ये सायमल्टेनियसली आपण जे एसटीपीची योजना चालू केली आहे, नदी सुधार योजना चालू केली आहे, याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला पुनर्वापराकरता पाणी उपलब्ध होणार आहे. हे सगळं झाल्यानंतर जे पाणी आपण पॉलिसी केली आहे की 50 किलोमीटरच्या अंतर्गत एसटीपी पासनं जर त्या ठिकाणी कुठलाही इंडस्ट्रियल एरिया असेल तर MIDCला कंपल्सरीली ते पाणी वापरावं लागेल. त्यामुळे या पॉलिसीचा उपयोग करून, जसं आता नवी मुंबईमध्ये आपण ते सुरू करतोय, नवी मुंबईचं पाणी आता वापरावं MIDCने, असं त्याचं काम चालू झालेलं आहे. अशा प्रकारचा आपण विचार केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता पाण्याची बचत करणं, जसं मी मगाशी सांगितलं की 5 TMC पाणी हे आपण नवीन पद्धतीने, म्हणजे कुठे PDN करून, कुठे बंदिस्त पाईपलाईन करून 5 TMC पाणी आपण ऍडिशनल उपलब्ध करून घेतो आहोत, ज्याचा पुण्याकरता उपयोग होईल. आणि टाटाचा जो काही या ठिकाणी मुद्दा आलेला आहे त्याची पडताळणी चाललेली आहे, कारण टाटाचं पाणी स्पेसिफिक आपल्याला मिळालेलं आहे पर्पज करता. त्यामुळे ते इरिगेशन किंवा पिण्याच्या पाण्याकरता डायव्हर्ट करता येईल का, आपण एक कमिटी पण तयार केली होती, त्यांनी काही रिपोर्ट दिलेला आहे, त्याच्यावर आता पडताळणी चालली आहे. मामा बोला. मामा. अध्यक्ष महोदय, खरं तर मी मंत्री महोदयांचा आभार मानतो की त्यांनी पण काल पण झालं ना, पुणे शहराविषयी, पिण्याच्या पाण्याविषयी माहिती सांगितली. खरं तर संसर्ग आपलं खडकवासला धरणाच्या माध्यमातून माझा इंदापूर, दौंड, एकदम स्पेसिफिक प्रश्न विचारा. नाही ह्या आमच्या देतो. ताई एक मिनिट, आमच्या तालुक्याला एक मिनिट, मला कोण आहे, पाणी हे आम्हाला इंदापूर तालुक्याला दिलं जातं. पिंपरी शहरात येतो महेश दादांचा. 3.9 TMC पाणी हे संसर्गच्या माध्यमातून आमच्या इंदापूर तालुक्याला परत एक जोड कालवा आहे, त्याला दिलं जातं. गेली 10-12 वर्ष एक टिपका पण खाली संसर्गच्या माध्यमातून पाणी आमच्या इंदापूर तालुक्याला मिळालेलं नाही. ठीक आहे, पुणे शहर वाढते, पिण्याची मागणी आहे, पिण्याला कुणाचा विरोध नाही आहे साहेब, परंतु जे तालुके खालचे, पुणे शहराच्या खालचे तालुके, हवेली असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, शेवटी ते पण शेतकरी, त्यांचा पण कुठेतरी विचार हा झाला पाहिजे. खरं तर मगाशी मंत्री महोदयांनी सांगितलं, माझा प्रश्न असा आहे मंत्री महोदयांना की या बाबतीमध्ये की जे पाठीमागं आताच त्यांनी उत्तर दिलं की एक समिती नेमली होती, मला वाटतं सुर्वे समिती, जे टाटाचं जे पाणी ते खाली हे करण्यासाठी, त्या सुर्वे समितीचा अहवाल काय आलाय ते मंत्री महोदयांनी हे सांगावं. त्याचप्रमाणे आतापर्यंत त्यावर काय कारवाई झाली, आणि दुसरं या समितीच्या अहवालानुसार भीमा खोऱ्यातील पाणी वळवण्याबाबत किती दिवसामध्ये शासनाकडून कारवाई होईल, आणि दुसरं जे घाटावर साहेब पाणी आता पाणी पडते, जे पाणी पश्चिमेकडे वाहून जाते, ते पाणी समुद्रात जाणारे पाणी वाहून या बाबतीमध्ये खडकवासला, पानसे, देवघर, वरसगाव धरणात घेण्याबाबत निश्चित प्रकारे त्या बाबतीत काय कारवाई करणार. आणि त्याचप्रमाणे आमच्या शेवटचा माझा विषय की या बाबतीमध्ये इंदापूर तालुक्यातले प्रतिनिधी, बारामती तालुक्यात येथे उपमुख्यमंत्री आहेत, आणि हवेली तालुक्यातले असतील किंवा या बाबतीमध्ये एकत्र आमदारांची पाण्याच्या बाबतीमध्ये, शेवटी आमच्या इंदापूर तालुक्यावर त्या टेलचा तालुका असल्यामुळं इकडे निराडावा असेल, इकडे खडकवासला असेल, आमच्या इंदापूरवरती खूप मोठा शेतकऱ्यांवरती अन्याय होतो. पिण्याच्या पाण्याची योजना अक्षरशः तिथं पण या बाबतीमध्ये मंत्री महोदय आमची एकत्रित बैठक घेणार का? पहिल्यांदा तर भरणे मामांनी सांगितलं पिण्याला कोणाचा आक्षेप नाही, त्यांना पाणी म्हणायचं होतं, हे इथे क्लॅरिफाय करून देतो. म्हणून त्यांच्या वतीनं मीच क्लॅरिफाय करतो. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आता हा प्रश्न जरा वेगळ्या बाजूला चाललेला आहे. पुण्याच्या पिण्याचा प्रश्न होता पण तो आता इंदापूरला गेलाय. पण मामांनी जो विषय सांगितला, सुर्वे कमिटीचा रिपोर्ट प्राप्त झालेला आहे,
त्याच्यामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण त्यातला महत्त्वाचा विषय एवढाच आहे की जे काही आपल्याला लवादाने पाणी दिलेलं आहे त्याच्यामध्ये काही अटी आणि शर्ती लवादाने टाकलेल्या आहेत आणि आपल्याला जर त्या अटी शर्तीचा भंग केला तर तेवढं पाणी लवाद आपलं कमी करतो. आणि म्हणून आता ज्या काही उपाययोजना त्या ठिकाणी आपण करतोय त्यातनं आपण लवादाशी बोलून पिण्याच्या पाण्याकरता ते पाणी वाळू शकतो का, पिण्याच्या पाण्या असा एक त्या ठिकाणी आमची चर्चा आहे. मागच्या काळात अजितदादा मी आम्ही सगळे बसलो होतो आणि त्यातनं कायदेशीर उपाययोजना काय काढता येईल की जेणेकरून आपला हक्क देखील, कारण उद्या दुसऱ्या कुठल्या बाजूच्या राज्यांनी कंप्लेंट केली की यांनी दिलेल्या वापरापेक्षा पाणी वापर दुसरा केलाय, तर आपल्याला माहिती आहे की लवादात तेवढं आपलं पाणी हे कमी होतं. आणि म्हणून त्या दृष्टीने निश्चितपणे त्या संदर्भातली कारवाई चाललेली आहे आणि आपण ज्या बैठकीचा उल्लेख केला निश्चितपणे ती बैठक घेण्यात येईल. माधुरीताई. अध्यक्ष महोदय, जसं माननीय मंत्र्यांनी सांगितलं की समान पाणी पुरवठा अंतर्गत बाकीच्या सगळ्या योजना चालू आहेत, पण अध्यक्ष महोदय त्या योजना पूर्ण होईपर्यंत आता पुणे शहराची स्थिती अशी आहे अध्यक्ष महोदय की 34 गावांचा समावेश, त्याच्यानंतर IT पार्क आणि एज्युकेशन हब असल्यामुळं फ्लोटिंग पॉप्युलेशन जी पुणे शहरात असते ती आणि 20% पाणी गळती, या सगळ्या जर बाबी विचारात घेतल्या तर अध्यक्ष महोदय 2021ला आपला पाणीचा वापर होता 18 TMC. 21ला आपल्याला आपल्या महानगरपालिकेने विभागाला लेटर दिलं होतं की आम्हाला 21-22 मध्ये साधारण 20 TMC पाण्याची गरज पडेल. आज आपण 24 मध्ये आहोत अध्यक्ष महोदय, म्हणजे 20च्या पुढेही आपल्याला पाण्याची गरज पडणार आहे. अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक माझे 2 प्रश्न आहेत की एक तर जादा पाणी वापरल्याबद्दल जो दंड विभागाने लावलेला आहे महानगरपालिकेला, तो दंड लावणं अन्यायकारक आहे, तो दंड कमी करणार का? दुसरं, ह्या वर्षीसाठी 23-24 साठी जे 20 TMC पाण्याची जी गरज आहे ती मुळशी धरणामधनं समजा 5 TMC दिला, आपण आता खडकवासला साखळी धरणातनं पाणी हे करतो, मुळशीमधनं जर 5 TMC आलं तर आपल्याला ती गरज पूर्ण करता येईल का, ते करता येईल का? आणि तिसरा अध्यक्ष महोदय स्पेसिफिक प्रश्न आहे की कात्रजच्या पुढे सावंतवाडीला लघु पाटबंधारे विभागाने अर्धा TMC पाणी जिथे आपण पुणे शहराला येऊ शकतो असा एक सर्वे केलेला आहे. महानगरपालिकेने पण त्याचा सर्वे झालेला आहे महानगरपालिकेचा, तर त्याच्या बाबतीत जर लवकरात लवकर पाऊल उचलून जे अर्धा TMC पाणी पुणे शहराला ॲडिशनल उपलब्ध होईल त्या बाबतीत कारवाई करणार. पहिला जो प्रश्न सन्माननीय माधुरीताईंनी विचारला की ज्याच्यामध्ये जास्तीचं पाणी वापरलं म्हणून जो काही दंड करण्यात आलेला आहे, मला फक्त एवढंच आपल्याला सांगायचं आहे की आपल्याकडे जो MWRRA ऍक्ट आहे त्या कायद्यामुळे आपल्याला तो दंड करावा लागतो, परंतु मागच्याही काळात तो दंड आम्ही वसूल केला नाही, आताही तो दंड आम्ही वसूल केला नाही, पण तो दंड रद्द करायचा असेल तर MWRRA कडे जावं लागेल, कारण कायद्याने जे घटक जास्ती पाणी वापरतील त्यांना तो दंड आम्हाला करावा लागतो. दुसरा जो मुद्दा आपण या ठिकाणी अर्धा TMCच्या संदर्भात कात्रजचा जो मांडलेला आहे, तर निश्चित ते पडताळून पाहण्यात येईल आणि जर ते फिजिबल असेल तर आपल्याला तर हवंच आहे, त्याच्यामुळे ते फिजिबल असेल तर ते अर्धा TMC पाणी हे पुण्याकरता वापरता येईल का, अशा प्रकारचा मी महानगरपालिकेला आणि विभागाला देखील आदेश देईल की त्यांनी तात्काळ ते पडताळून पाहावं. आणि आपण जे 5 TMCचं बोलला होता तर त्या संदर्भातच मी मगाशी उत्तर दिलेलं आहे की आपल्याला ते लवादाप्रमाणे त्याची तपासणी करावी लागेल. आपला प्रयत्न आहे ते वापरतात म्हणूनच आपण ती कमिटी त्या काळामध्ये तयार केली होती, पण अजून कायदेशीर मार्ग निघाला नाही, तो काढण्याचा प्रयत्न चाललाय. सिद्धार्थ शिरोळे. सर्वप्रथम देवेंद्रजी मी आपलं अभिनंदन करतो की आपण वेळेत जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा आपण पुण्याचे अर्बन रिन्युअलचे जे इश्यूज आहेत ते ओळखले आणि त्याच्याबद्दल हे महत्त्वाचे प्रोजेक्ट जसं STP असेल किंवा 24/7 असेल हे मार्गी लावले आणि ते आता प्रगतीपथावरती होतारी पण दिसत आहेत. ह्याच्यामध्ये आपण 24/7 मध्ये 2 गोष्टी करतो, जसं तुम्ही म्हणाला की आपण वॉटर स्टोरेजची कॅपॅसिटी पण वाढवतोय आणि आपण वॉटर लॉसेस सुद्धा कमी करतोय. त्याच पद्धतीने आपल्याला वॉटर कन्झर्वेशन किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंग वरती खूप लक्ष देणं गरजेचं आहे, कारण जे आधी 300 आज आता 300 फूट जरी बोर मारली तरी पाणी लागत नाहीये आणि कॉन्क्रिटायझेशन पण वाढतंय आणि त्याचबरोबर जे आपलं रिडेव्हलपमेंट आहे, आधी पुणे बाहेर वाढत होतं, आता रिडेव्हलपमेंटमुळे पुणे परत सेंट्रली पण वाढायला लागले आणि त्याच्यामुळे ग्राउंड वॉटर लेवल ही खाली खाली जात चालली
आपली एक पॉलिसी ह्याच्यावरती आहे कॉर्पोरेशनमध्ये, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन नीट नाहीये. दुसरी गोष्ट, जसं तुम्ही विजनरीली हे ठरवलं की पुढच्या 10-15 वर्षाला हे प्रोजेक्ट्स महत्वाचे येतात ते लागणार आहेत, तसंच आता पुढे रेन वॉटर हार्वेस्टिंगची सुद्धा पॉलिसी ह्याला एकदा रिव्हिजिट केलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्याचं स्ट्रिक्ट इम्प्लिमेंटेशन हे प्रत्येक म्हणजे पुणे शहरामध्ये म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या माध्यमातून झालं तर जे तुमचं वॉटर कन्झर्वेशनच्या बाबतीतला जो महत्वाचा मुद्दा आहे तो खूप महत्वाच्या पद्धतीने ॲड्रेस होईल. आणि दुसरं म्हणजे आपल्या ज्या विहिरी आहेत पुण्यामध्ये, खूप जुन्या विहिरी आहेत, ह्याचं संरक्षण आणि संवर्धन ह्याच्याबद्दल सुद्धा सिरियसली ऍक्ट केलं पाहिजे. आणि त्यामुळे मला आपल्याला दोनच प्रश्न विचारायचे आहेत की ह्याच्यामध्ये एक रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या संदर्भात पॉलिसीला रिव्हिजिट करून पुन्हा ती स्ट्रिक्टर इम्प्लिमेंटेशन, जसं आपण बांधकामाच्या इतर ज्या बाबी असतात त्याच्यात फार स्ट्रिक्ट इम्प्लिमेंटेशन करतो की कंप्लिशन सर्टिफिकेट मिळत नाही, त्याच्यानंतर त्याची पाहणी होणं, असं आपण एन्फोर्स करणार का? आणि दुसरं, जी नॅचरल रिसोर्सेस ऑफ वॉटर आहेत जसे विहिरी आहेत ह्याच्या संवर्धनासाठी आपण कुठली ऍक्शन घेणार का? सन्मान्य सदस्य सिद्धार्थ शिरोळेजींनी खूप महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला आहे. कारण शेवटी पाणी काही नव्याने तयार करता येणार नाही, पाण्याचे काही असीमित साठे देखील उपलब्ध होणार नाही. अनेक वर्ष आपली पॉलिसी होती की पाणी लागलं की ऑगमेंटेशन करायचं, त्याचा वापर कसा होतोय, त्याच्यात गळती होते का, त्याचं कन्झर्वेशन काही आहे का, याचा आपण कधी विचार केला नाही. आता ऑगमेंटेशन करता पाणीच उरलेलं नाही, त्यामुळे आता कन्झर्वेशन शिवाय आपल्याला पर्याय नाहीये. आणि म्हणून आपण जे सांगितलं त्याप्रमाणे ही जी काही रेन वॉटर हार्वेस्टिंगची पॉलिसी आहे ती पॉलिसी स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट होते आहे की नाही हे आपण निश्चितपणे पुणे शहरामध्ये महानगरपालिकेला सांगून त्या संदर्भात त्यांना रिव्हिजिट करायला, विशेषतः जेवढे नवीन स्ट्रक्चर्स होत आहेत ते सगळे स्ट्रक्चर हे रेन वॉटर हार्वेस्टिंग करणारे असले पाहिजेत. ते शक्यतोवर त्यांचा मॅक्सिमम डिस्चार्ज हा त्यांना त्या ठिकाणी शुद्ध करून कसा देता येईल, तो कसा त्या ठिकाणी कन्झर्व करता येईल, अशा प्रकारच्या ज्या उपाययोजना आहेत आज जगभरामध्ये होत आहेत. म्हणजे आपल्यासमोर तेलअवीव सारख्या एका शहराचं उदाहरण आहे की ज्यांच्याकडे सीमित पाणी आहे, पण त्या सीमित पाण्याचा सातत्याने पुनर्वापर करून 24/7 ते पाणी देतात. तसं आपल्याला आता पाण्याचा हा जो काही कन्झर्वेशनचा मुद्दा आपण मांडलेला आहे त्याप्रमाणे निश्चितपणे कारवाई करावी लागेल. जुन्या विहिरी आहेत, आता काय होतं की अनेक वेळा शहरांमधल्या सगळ्या विहिरी सीवेज वॉटरने त्या ठिकाणी खराब होतात आणि मग लोक त्या विहिरी बुजवून टाकतात. तर ते सीवेज वॉटर त्याच्यामध्ये जाणार नाही या दृष्टीनं काय उपाययोजना करता येतील हे देखील निश्चितपणे आपण सांगू. आपल्या एकूण जी काही पॉलिसी वॉटरची आणि केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत याचा एक कंपोनंट हा कन्झर्वेशनचा आहेच, त्यामुळे त्याला निधी देखील उपलब्ध आहे. तर मला असं वाटतं की एक अतिशय चांगली सूचना आपण मांडलेली आहे, त्या संदर्भात निश्चितपणे पुणे महानगरपालिकेला सूचना देण्यात येतील. भीमराव तापकीर साहेब. होते खर तर या पुणे शहराच्या पाणी प्रश्नासंदर्भामध्ये साहेबांनी अत्यंत चांगल्या प्रकारे समाधानकारक उत्तरं या ठिकाणी दिलेली आहे. पुणे शहराचा असणारा पाण्याचा वापर पाहता या ठिकाणी 20.78 TMC पाण्याचा वापर पुणे शहर करत आहे. आणि हा पुणे शहराचा वापर करत असताना या ठिकाणी गळतीचं प्रमाण जास्त सांगण्यात आलेलं आहे. आणि हे सर्व सांगत असताना आपण पाहिलं की 2017 साली माझ्या मतदारसंघातील काही गावं पुणे महानगरपालिकेमध्ये आली, त्याचप्रमाणे 2021 साली काही गावं पुणे. परंतु आज अशी परिस्थिती आहे, कारण प्रत्येक प्रश्नांनी विचारलं त्यामुळं आता मी फक्त माझ्या मतदारसंघामध्ये ज्या गावाची पाण्याचा प्रश्न अत्यंत बिकट आहे या संदर्भामध्ये मी या ठिकाणी साहेब आपल्याला 2-3 प्रश्न या ठिकाणी विचारत आहे. खरं तर दाहिरी त्याचप्रमाणे नर असेल या ठिकाणी खरं तर साहेब गावाची नाव परिस्थिती अशी आहे की त्या गावामध्ये आज मितीला दिवसाड पाणी येत आहे, येणारं पाणी पूर्ण दाबाने येत नाही, 1 तास अर्धा तास किंवा त्याच्या पुढे पाणी येत नाही. सोसायट्याचं प्रमाण माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे प्रत्येक सोसायटीला पाण्यासाठी जो पिण्याचा टँकर घ्यावा लागत असतो त्यासाठी 3 ते 5 लाख रुपये दर महिना खर्च येत असतो. हा खर्च न येण्यासाठी या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने जे सोसायटी पुणे महानगरपालिकेमध्ये आहे, ज्या सोसायटीला ग्रामपंचायत पाणी पुरवठा करत होतं, परंतु आज महानगरपालिका त्या ठिकाणी सक्षमपणाने पाणी पुरवठा करत नाही
अशा सर्व सोसायट्यांना मोफत टँकर पुरवणार का, हा माझा एक प्रश्न राहील. त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न माझा असा राहील की साहेब, आता आपण 24/7ची योजना ही पुणे शहरासाठी आणलेली आहे, परंतु आमची जी आता या ठिकाणी जी 34 गावं पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेली आहे संपूर्ण, या गावासाठी सुद्धा समान पाणी योजनेच्या पुणे शहराच्या धर्तीवरती योजना लवकरात लवकर अवलंबनात आणली तर आज मितीला जसं अधिकारी त्याला पाहिजे तसा पैशाचा वापर करून ज्या ज्या ठिकाणी पाण्याच्या लाईन टाकत आहे तो पैशाचा म्हणजे दुरुपयोग सुद्धा होणार नाही, परंतु चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी पाण्याची खरं तर योजना या ठिकाणी त्याचप्रमाणे कात्रजचा जो या ठिकाणी कात्रजचा जो तलाव आहे त्या तलावामधून खरं तर तो तलाव अत्यंत म्हणजे पूर्वी ज्यावेळेस आम्ही पाहत होतो की त्या कात्रजचं तलावामधलं पाणी पिण्यासारखं होतं, जांभूळवाडी तलावातलं सुद्धा पाणी पिण्यासारखं, परंतु आज मितीला सर्व पाणी दूषित होत आहे. तर अशा या सर्व तलावाचे आपण या ठिकाणी एक जनावरांना किंवा वापरासाठी सुद्धा पाणी उपयोगात आणण्यासाठी काय त्याच्या दोन्ही तलावावर आपण काय उपाययोजना करणार का? सन्माननीय भीमराव अण्णा तापसे या ठिकाणी मांडला. तर मुळातच ही समान पाणी पुरवठा योजना याकरताच आहे की आपण सांगितलं तशा भागांमध्ये आज जिथे पाणी पोचत नाही आणि त्या ठिकाणी लोकांना अडचण आहे तिथे पाणी पोचलं पाहिजे, पण जोपर्यंत पाणी पोचत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी टँकर दिला पाहिजे अशी जी काही आपण मागणी केली आहे त्या संदर्भातल्या सूचना महानगरपालिकेला निश्चितपणे ज्या आहेत त्या देण्यात येतील. दुसरं, आपण 34 गावांच्या संदर्भात सांगितलं तर तिथल्या पाणी पुरवठ्याचं आपण इन्क्लुजन केलेलं आहे आणि तिथे जी काही पाणी पुरवठ्याची आपण व्यवस्था करतो तो या समान पाणी पुरवठा योजनेचा भागच तो असणार आहे. म्हणजे हे सगळं इंटरकनेक्टच आपण करणार आहे, त्यामुळे निश्चितपणे त्या ठिकाणी समान पाणी पुरवठा योजनेच्या धर्तीवरच या 34 गावांमध्ये हे जे काही काम आहे ते करण्यात येईल. आणि कात्रज तलावाच्या संदर्भात मगाशी माधुरी त्यांनी देखील विषय मांडला होता, तर जरूर हे पडताळून पाहण्यात येईल की त्या पाण्याचा आपल्याला वापर कसा करता येईल. शेवटचे 2 प्रश्न आता जयंतराव पाटील साहेब आणि अध्यक्ष महोदय, तुमचं नाव आहे त्यामुळे तुम्हा दोघांना देणार. अध्यक्ष महोदय, पाणी नवीन आता काही आणता येणार नाही आणि म्हणून पुणे शहर पाणी जे वापरतं, पिंपरी चिंचवड पाणी जे वापरतं त्याच्यात STP आपण हातात घेतलेले आहेत. पूर्वी काही वर्षापूर्वी जायकाने STPचे प्रोजेक्टसाठी फंडिंग केलं, महापालिकेने लवकर निर्णय घेतले नाहीत. जायकाचा नियम असा आहे की त्याच्यापेक्षा जास्त रक्कम आली तर ती स्टेटने किंवा महापालिकेने भरावी, तेही भरण्याचे निर्णय झाले नाहीत. कदाचित महापालिकेला ज्याला काम मिळालंय तो कन्व्हिनियंट नव्हता, त्यामुळे ते कामही त्यांना दिलं नाही. आता अध्यक्ष महोदय, STPचे जे टेंडर आहेत, मला माहित नाही आता काय स्टेज आहे, पण काम चालू आहे का, ह्या सगळ्या चर्चेचा उपाय एकच आहे की STPतनं पाणी शुद्ध करून त्याचा उद्योगाला किंवा अन्य कामासाठी वापर करणे. ते काम किती STP हातात घेतलेत पुणे महापालिकेने आणि पिंपरी चिंचवड महापालिकेने. गणेश नाईक इथं बसलेले आहेत, त्यांच्या शहरामध्ये इतकं स्वच्छ पाणी अध्यक्ष महोदय 8-10 वर्षापूर्वी आम्ही बघितलं की त्याचा वापर होतो. तसं पुणे शहरात आणि पिंपरी चिंचवडमध्ये STP किती आहेत, किती पूर्ण होणार, ते कधी होणार याच्याविषयी जरा तपशील द्यावा आणि याच्यावर उपाय तोच आहे असं मला वाटतं. जयंतराव, आपण सांगितलं खरं आहे, हाच उपाय आहे, दुसरा उपाय नाही आहे. आणि म्हणूनच ही जी योजना आहे, आपल्याला कल्पना आहे की जायकाकडे आपण योजना पाठवली, त्यानंतर माननीय प्रधानमंत्री ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस त्याचा करार आपण केला, जायकाने त्याला मान्यता दिली. ती मान्यता मिळाल्यानंतर त्याची सगळी कारवाई आपण सुरू केली. आता मुळात याच्यामधला प्रॉब्लेम काय आहे की जायकाच्या नॉर्म्सने तुम्हाला त्या ठिकाणी कारवाई करावी लागते. उदाहरणादाखल जेव्हा टेंडर अबाव आले तर ते अबाव आल्यानंतर ही कॉस्ट जास्त आहे, त्यामुळे आम्हाला निगोसिएशन करू द्या असं जेव्हा महानगरपालिकेने कळवलं, टोकियोपर्यंत जातो, त्यांच्या ऑफिसला गेलो आणि त्यांनी सांगितलं आमच्याकडे निगोसिएशनची पॉलिसी नाही आहे, त्यामुळे तुम्हाला निगोसिएशन करता येणार नाही. आणि मग जवळपास 4-5 महिने तर याद गेले की आता काय करायचं, निगोसिएशन करता येणार नाही, टेंडर प्रोसेस तर पूर्ण झालेली आहे, हे तर जास्त दिसत आहे. त्यांना विचारलं आम्ही रिटेंडर करायचं का, ते मला रिटेंडर करता येणार नाही. शेवटी पुन्हा आपण केंद्र सरकारमध्ये एक बैठक घेतली आणि त्यातनं काही मार्ग काढला
असं करत ते टेंडर आता त्या ठिकाणी फायनल झाले आहेत. काही टेंडर्सला वर्क ऑर्डर दिलेले आहेत, काही ठिकाणची कामं सुरू झालेली आहेत. आता या पर्टिक्युलर लक्षवेधीमध्ये जो काही विषय होता तो पाटबंधारे विभागाचा असल्यामुळे महानगरपालिकेचं सगळं ब्रीफिंग मला नाही आहे, पण मी त्यात कनेक्टेड असल्यामुळे मला ही माहिती आहे आणि म्हणून आता त्या संदर्भातली कारवाई सुरू झाली आहे. आणि मला असं वाटतं की पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये हे सगळे STP त्या ठिकाणी तयार होतील आणि ते तयार झाल्यानंतर आपण मोठ्या प्रमाणात हे पाणी त्याची बचत करू शकू किंवा ते पाणी रियूज करू शकू. आणि त्याच्यासोबत 24/7 ची जी योजना आहे ती जर आपण किंवा ही शाश्वत पाणी पुरवठ्याची ही पूर्ण झाली तर ॲडिशनल आपण 20% पाणी वाचवू शकू, की जे पाणी अनअकाउंटेड आहे ते जर आपण वाचवू शकलो तर पुण्याला अतिरिक्त ऑगमेंटेशन न करता देखील आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी पाणी पुरवठा करू शकतो. अशोक पवारजी. या 34 गावामध्ये माझं वाघोली एक गाव आहे आणि त्याची लोकसंख्या 3,50,000 आहे. वर्षाला 180 कोटी रुपये सामान्य जनता खिशातनं पाण्याला खर्च करते. माझे प्रश्न प्रामुख्याने 3 आहेत. आपण जनगणना धरतो ती 2011ची धरतो, ही सगळ्या गावात लागू केली नाही पाहिजे, कारण वाघोली गावामध्ये एक टावर उभं राहिलं तर एक गाव उभं राहते. लोकसंख्या झपाट्याने वाढते म्हणून वाघोली गावासाठी किंवा तशा पद्धतीचं मोठं गाव 34 मध्ये असेल तर त्याला वेगळा पॅटर्न लावला पाहिजे की 2011ची जनगणना लावली नाही पाहिजे. आत्ताची जी काही वास्तवतेची असेल ती जनगणना लावणार का, असा एक माझा पहिला प्रश्न. दुसरा, ज्या वेळेला आपण PMRDचा बी माननीय उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब उल्लेख करताय, PMRDला मोठ्यातला मोठा निधी माझं वाघोली गाव देते. मग मोठा निधी वाघोली गाव देत असताना तुम्ही मगाशी सांगितलं की 8 वर्ष साधारणतः लागतात. आता 8 वर्ष सगळीकडे लागत असतील पण इथं लागले तर मग लोकसंख्या आणि लोकांच्या अडचणी खूप वाढतील. म्हणून कमी कालावधीमध्ये स्पीडली तिथं पैसे देऊन आपण काही उपाययोजना वाघोली गावाकरता करणार आहे का. आणि तिसरा, जोपर्यंत आपण ही गावं घेतल्यात आपण सुधार करत नाही तोपर्यंत जुना जो टॅक्स घेताय लोकांच्याकडनं तोच टॅक्स आपण घेणार का. हा वाढीव टॅक्स लोकांच्या माथी मारू नका अशी माझी विनंती राहील. धन्यवाद. माननीय अध्यक्ष महोदय, आपण जनगणना जी आहे ही जरी जुनी पकडत असलो तरी प्रोजेक्शन्स करतो आपण की आता त्याची जनसंख्या किती असू शकते, 2031 साली किती जनसंख्या अपेक्षित आहे, त्याच्या आधारावर आपण त्याचं डिझाईन करतो. नाही, साधारण अंदाज असतो तरी देखील त्याच्या वाढीचा अंदाज असतो, पण तरी आपण सांगितलं तर आपण जरूर ते तपासून पाहू. आणि 8 वर्ष हे सगळ्यांकरता नाही आहे. ही जी काही योजना ही सुरू झाल्यापासून ती संपतपर्यंत हा म्हणजे याच्या जसं आता गेल्या 3 वर्षामध्ये जवळपास 40-50% एरिया कव्हर होऊन गेला, त्याचं काम पूर्ण झालं. पण योजना जी कंप्लीट होते त्याला कालावधी हा 4 वर्ष आपण पकडतो, पण तो 7 ते 8 वर्ष लागतो. हे मी प्रॅक्टिकल अनुभवातून आपल्याला सांगतोय की ज्या ज्या ठिकाणी योजना पूर्ण झाली आहे त्या ठिकाणी असं. याचा अर्थ वाघोलीला 8 वर्ष लागतील असा त्याचा अर्थ नाहीये. तिथे लवकरात लवकर काम आपल्याला कसं करता येईल आपण निश्चितपणे प्रयत्न करू. तिसरा जो प्रश्न आपण विचारलेला तो आता स्कोपच्या बाहेरचा आहे आणि त्याचं माझ्याकडे ब्रीफिंगही नाही आहे, त्यामुळे त्याच्यावर मला आता उत्तर देणं कठीण आहे. थोपटे साहेब बोला. माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना आहे. जो काही मापदंड या ठिकाणी आपण लावलाय तो 150 लिटर प्रति मानसी त्या ठिकाणी आहे. आता आपण उत्तरामध्ये त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे की या मापदंडामध्ये 243 लिटर पर्यंतचं पाणी हे पुणे शहराला आपण त्या ठिकाणी प्रति मानसी देत आहे. साधारणतः 100 लिटरचं एक्स्ट्राचं पाणी प्रति व्यक्ती त्या ठिकाणी आपण देत आहे असं उत्तरात मान्य केलेलं आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी आहे, जी 34 गावं पुणे महानगरपालिकेच्या शेजारी जे काय नव्याने समाविष्ट आता पुणे महानगरपालिका असेल पिंपरीला समाविष्ट झाली त्या गावांसाठी हा 150 रुपयाचा मापदंड त्या ठिकाणी लावलेला आहे. म्हणून प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी तेवढं पाणी उपलब्ध होत नाही. दुसरी गोष्ट, PMRD मध्ये जी गावं आहेत साधारणतः 900-950 त्यामध्ये पुण्याच्या जवळ असणारी विशेष म्हणजे भोर असेल, मुळशी असेल, वेल्ला असेल किंवा हवेलीचा काही भाग असेल, या गावांमध्ये जर अध्यक्ष महोदय आज आपण पाण्याची परिस्थिती बघितली तर या ठिकाणच्या PMRDच्या हद्दीमध्ये आता आपण 70 लिटर प्रति मानसीनीच त्या ठिकाणी पाणी पुरवठा करतोय.
आज पुणे शहराच्या जवळ असणाऱ्या गावांमध्ये 70 लिटर आणि पुणे शहरामध्ये 243 लिटर, म्हणजे साधारणतः ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणाचं जमीन आसमानाचं अंतर अध्यक्ष मोदी आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, PMRDच्या अंतर्गत ज्या पाणीपुरवठा योजना करण्यात येणार आहेत त्यामध्ये आता भुगाव आणि भुकुम या 2 गावांच्या मुळशीमधल्या मी पाणी पुरवठा योजना प्रस्तावित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये जो सक्षम पाणी उपलब्धतेचा दाखला जलसंपदा विभागाकडून लागतो तो आम्ही मागितलं तर त्यामध्ये 70 लिटर प्रति माणसानीच त्या ठिकाणी ते द्यायला तयार आहे. आणि 70 लिटर प्रति माणसानी जर द्यायचं म्हटलं तर त्या ठिकाणी योजना फिजिबल त्या ठिकाणी होत नाही. त्यामध्ये 150 लिटर पाणी प्रति लिटर त्या ठिकाणी ग्राह्य धरून त्या पद्धतीचा दाखला आपण जलसंपदा विभागाला आदेश करणार का, हा एक स्पेसिफिक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की पुणे शहरामध्ये पुणे शहराची जवळपास पाण्याची 70-80% पाण्याची तहान हे माझ्या मतदारसंघामधून अध्यक्ष महोदय भागवली जाते. त्यामध्ये वरसगाव असेल, पानशेत असेल, टेमघर असेल, या 3 प्रकल्पामधून सगळ्यात मोठं पाणी पुणे शहराला उपलब्ध होते. आज मुळशीसारखा एक मोठा प्रकल्प त्या ठिकाणी असताना टाटा पॉवरचा प्रकल्प त्या ठिकाणी असल्या कारणानं टाटा पॉवरकडून मुळशी तालुक्याकरता 2.5 TMC फक्त सिंचनासाठी पाणी अध्यक्ष महोदय सोडलं जाते. माझी स्पेसिफिक मागणी आणि प्रश्न या निमित्ताने मंत्री महोदयांना आहे की टाटा पॉवरकडून अतिरिक्तचं जे पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे ते पुण्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी आपण उपलब्ध करण्यासाठी टाटा पॉवरांना सूचना देणार का, हा माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. साहेबांनी जो पहिला प्रश्न विचारला त्या संदर्भात निश्चित पडताळून पाहण्यात येईल, कारण आता माझ्याकडे ब्रीफिंग नाही आहे, पण आपण जसं सांगितलं की 70नीच दाखला दिलेला आहे आणि 150नी हवा आहे, तर पाण्याची काय उपलब्धता आहे, काय अडचणी असतील तर त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करू. त्यामुळे निश्चितपणे मी विभागाला सांगेन आणि त्यांच्याकडनं ब्रीफिंग घेऊन याच्यावर जी उपाययोजना करता येईल ती आपण करू. दुसरा जो आपण प्रश्न सांगितला त्याचं मगाशी मी उत्तर दिलं आहे की टाटाच्या संदर्भात आपण एक अहवाल आपल्याकडे आलेला आहे, त्यात काही कायदेशीर अडचणी आहेत. त्या कायदेशीर अडचणी तुम्ही जसं म्हणतायत किंवा इतर सदस्यांनी मागणी केली आहे तेच आपल्यालाही पाहिजे, ते आपल्या डोक्यात आहे. त्यातल्या कायदेशीर अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे. चला शेवटचा प्रश्न अनिल देशमुख सर. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे की आपण सांगितलं की पुनर्वापर आपण करतो पाण्याचा, व्हायला पाहिजे. मोठ्या शहरामध्ये ज्या ठिकाणी अडचण आहे पाण्याची तिथं पुनर्वापर मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. जे नवीन नवीन तंत्रज्ञान आता वापरण्यात येते त्यामध्ये फक्त माहिती पाहिजे मला की याच्यामध्ये रिव्हर्स ऑस्मॉसिस जे अनेक जगामध्ये त्या रिव्हर्स ऑस्मॉसिसच्या माध्यमातून पुनर्वापर रिव्हर्स ऑस्मॉसिस जे नवीन तंत्रज्ञान आहे त्याचा वापर आपण करतो का, एवढीच मला माहिती पाहिजे. मुळामध्ये काय झालंय की रिव्हर्स ऑस्मॉसिसचा वापर आपण कमी का केला, कारण याच्यामध्ये जे काही पाणी वेस्ट होतं ते मोठ्या प्रमाणात होतं आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये जे काही तंत्रज्ञान आलेलं आहे त्या तंत्रज्ञानामध्ये पूर्वीच्या काळात मध्यंतरीच्या काळात मोठ्या प्रमाणात रिव्हर्स ऑस्मॉसिसच आपण वापरत होतो, पण आता त्यातनं जे काही पाणी आपल्याला वापरायला मिळतं आणि जे काही पाणी वेस्टेज होतं किंवा तर त्याचा रेशिओ जास्त असल्यामुळे अलीकडच्या काळात त्याचा वापर कमी झालेला आहे. आता अजून नवीन तंत्रज्ञान त्या ठिकाणी आलेलं आहे, त्या तंत्रज्ञानाचा आपण वापर करतो. चला पुढे जाऊया. महेश दादा काय आहे तुमचं? अध्यक्ष महोदय, म्हणजे धन्यवाद तुमचे. मी 1 मिनिटात उरकतो. अध्यक्ष महोदय, काय आपल्याकडे बांधकाम परवानगी विभागानं काही नियम आपल्याला दिलेले आहेत, मग अशी उल्लेख झाला त्याचा की आपण कुठलाही जो पण गृहप्रकल्प तयार होतो त्याला NOC देताना महापालिका त्या पाण्याच्या पूर्णपणे जबाबदारी तो विकसक घेत असतो आणि तशा प्रकारची NOC आपण महापालिकेला तो देत असतो. NOC त्याच्या आधारावर महापालिका त्याला देत असते. तो काय करतो, तो जे त्याच्याकडे ग्राहक येतात, जे बिल्डिंग मध्ये राहायला येतात, ज्या गृहप्रकल्पामध्ये त्यांच्याकडनं त्यांच्या अग्रीमेंटमध्ये लिहून घेतो की पाण्याचा पूर्ण खर्च ते करतील. म्हणजे एकीकडे तो नियम मगाशीच झाला आहे. नाही याचं उत्तर नाही मिळालं. 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, की हा तिकडे एकीकडे महापालिकेकडला तो सांगतो की मी पाणी पुरवणार सगळं आणि एकीकडे त्या ग्राहकांकडनं लिहून घेतो की त्या पाण्याचा खर्च ते करणार. एकतर तो आपल्या नियमाच्या अधीन राहून काम करत नाही, त्याच्याकरता आपल्याला नियमात राहून त्याच्यावर कारवाई करावी लागेल. त्याच्यामुळे काय होईल, जे नागरिक तिथे राहायला येतात ते महापालिकेकडे जात नाही, आमच्याकडे येतात. दुसरं, ज्या बिल्डिंग आपण जी बांधतो त्याला आपण STP सुद्धा त्या निमित्तानं तयार करायला लावतो. आपल्या नियमामध्ये आहे ST, आपण ती कार्यरत आहोत. ते STPची क्वालिटी किंवा STPला एक दर्जा हा त्या नियमामध्ये आला. काय होतं, NOC घेण्यापुरतं ते STP घेतात आणि NOC घेतल्यानंतर ज्यावेळेस तिथं बिल्डिंगमध्ये राहायला येतात लोक त्यावेळेस ते STP बंद असतात.
ते पाणी जे आपल्याला ते रिसायकल युजच्या माध्यमातून जे वापरायचं असतं ते वापरता येत नाही. एसटीपी बंद असतात. आपल्याला या दोन नियमांमध्ये जर आपण कडक कारवाई त्या बिल्डरवर ज्याला आपण बिल्डिंग परवानगी देतो त्याच्यावर जर केली तर पाणी जोपर्यंत आपल्याकडे येत नाही तोपर्यंत तो बिल्डिंग बांधणार नाही, आणि बिल्डिंग नाही बांधली तर तिथे लोक राहायला नाही. त्यामुळे पाणी आपण देण्याची जी काही आपल्याला कमतरता ती होणार नाही. तर माझे दोन प्रश्न राहतील की त्या बिल्डरवर आपण त्या संबंधित जर त्यांनी फसवलं असेल तर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, आणि एसटीपी हे चांगल्या दर्जाचे बसवण्यासाठी आपल्या नियमामध्ये तशा संदर्भातला आपण प्रयोजन केली पाहिजे, असे माझे दोन प्रश्न आहेत. महेश दादांनी दोन्ही महत्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडले आहेत. एकीकडे जी काही कॉर्पोरेशन असेल, लोकल अथॉरिटी असेल, ही अथॉरिटी पाण्याची जबाबदारी बिल्डरवर टाकतं. त्यावेळेस बिल्डर त्यांना सांगतो की ठीक आहे पाणी पुरवठा मी करीन, आणि दुसरीकडे तो जे काही खरेदीदार आहेत त्यांच्या ॲग्रीमेंटमध्ये टाकतो की पाणी पुरवठ्याचा खर्च त्यांना द्यावा लागेल. आता अनेक वेळा ते असं समजतात की आपल्याला केवळ बिल भरायचं आहे, पण नंतर लक्षात येतं की पाणी मिळालेलंच नाही आहे. तिथे टँकरही विकत घेण्यापासून सगळ्या गोष्टी आता तिथल्या त्या जे काही रहिवासी आहेत त्यांना कराव्या लागत आहेत. तर निश्चितपणे ही जी काही एक अनोमली तयार झालेली आहे, या संदर्भात नगर विकास विभागाला सांगून सुस्पष्ट सूचना देण्यात येतील की त्यांनी अल्टरनेट पाण्याची व्यवस्था काय केलेली आहे हे त्याला मेन्शन करावं लागेल, आणि त्याचं जे काही खरेदी खत वगैरे आहे त्या संदर्भात अशा प्रकारे चुकीच्या गोष्टी त्याला टाकता येणार नाही. आवश्यकता असेल तर त्या संदर्भात नगर विकास विभागाला सांगून रेराला देखील कळवण्यात येईल, कारण याचं सगळं मॉनिटरिंग रेरा करतं. त्यामुळे रेराच्या माध्यमातून देखील या संदर्भात उचित उपाययोजना ज्या आहेत त्या उपाययोजना आपण निश्चितपणे करायला सांगू. दुसरा विषय आपण जो मांडला तोही महत्वाचा आहे. आपण नवीन ज्या मोठ्या हाऊसिंग सोसायटीज आहेत त्या झिरो डिस्चार्जच्या कराव्यात, या दृष्टीने त्यांनी घनकचऱ्याचं व्यवस्थापन तिथे केलं पाहिजे, सांडपाण्याचं केलं पाहिजे, अशा प्रकारचे नियम केले आहेत. आपल्याला दाखवण्यापुरतं एसटीपी लागतात, नंतर ते एसटीपी कार्यान्वित होत नाहीत, आणि म्हणून याही संदर्भात सूचना देण्यात येतील की जो संबंधित बिल्डर आहे किंवा हाऊसिंग सोसायटी आहे तर बिल्डरनी त्याचं हँडिंग ओव्हर करत असताना किमान 4 ते 5 वर्ष हा एसटीपी सुस्थितीत त्या ठिकाणी चालवला पाहिजे, आणि त्यानंतर तो हाऊसिंग सोसायटीला हँडओव्हर केला पाहिजे. अशा प्रकारचे निर्देश हे या ठिकाणी देण्यात येतील. ठीक आहे. 4 नंबरची आपण घेणार आहात. 4 नंबर ठीक आहे. त्याआधी एक घोषणा. सर्व सन्मान्य सदस्यांना कळविण्यात येते की आहारातील मिलेटचे म्हणजेच तृणधान्याचे महत्व लक्षात घेता महाराष्ट्र विधिमंडळातर्फे श्री अन्नाचा महाकुंभ अर्थात मिलेट महोत्सवाचा जल्लोष या खाद्य महोत्सवाचे आयोजन गुरुवार दिनांक 4 जुलै 2024 रोजी दुपारी 12 ते 3 या वेळेत वातानुकूलित उपहारगृह विधान भवन मुंबई येथे करण्यात आले आहे. भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी तृणधान्य युक्त आहारामुळे प्राप्त होणारा लाभ लक्षात घेता त्यास श्री अन्न असे संबोधले आहे. संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेने घेतलेल्या निर्णयानुसार सन 2023 हे जागतिक स्तरावर मिलेट इयर श्री अन्न वर्ष साजरे करण्यात आले. या खाद्य महोत्सव प्रसंगी IIMR हैदराबाद येथील शास्त्रज्ञ डॉक्टर दयाकर राव हे या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच तृणधान्य युक्त स्वादिष्ट भोजन बनवण्यात येणार आहे. राज्य कृषी मूल्य आयोग, फिनिक्स फाउंडेशन आणि पर्यावरण व शाश्वत विकास टास्क फोर्स यांच्या पुढाकाराने या खाद्य महोत्सव आयोजित करण्यात आला असून सर्वांनी त्यात सहभागी होऊन खाद्य पदार्थाचा जरूर आस्वाद घ्यावा आणि आपापल्या क्षेत्रात तृणधान्य उत्पादन आणि आहारातील त्याचा समावेश याला प्रोत्साहन द्यावे असे आवाहन करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, वरच्या सभागृहात माझं उत्तर आहे, तिकडनं मला जरा चिठ्ठी आलेली आहे.
तर ताईंना मी विनंती करतो की मी ते उत्तर करून येतो, मग त्यांच्या लक्षवेधीला उत्तर देतो. लक्षवेधी क्रमांक 2. लक्षवेधी नंतर लक्षवेधी क्रमांक 2. लाईननी जाऊ आता. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, बोलवा दे ना. या लक्षवेधीमध्ये महाराष्ट्र लोक हक्क अधिनियम 2015 म्हणजे सेवा हमी आयोग, या सेवा हमी कायद्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं सगळ्या नागरिकांना अत्यंत चांगल्या पद्धतीने न्याय मिळणं अपेक्षित आहे, त्या न्याय मिळण्याच्या एकूण कामकाजामध्ये ज्या पद्धतीनं शासकीय यंत्रणेतल्या कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केलंय त्याच्यावरती लक्ष वेधण्यासाठी ह्या सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणाने करण्यासाठी ही लक्षवेधी मांडली. 6 नंबर घेणार आहोत. माहिती ज्या पद्धतीने डिपार्टमेंटने दिलेली आहे ती बघितल्यानंतर एखादा चांगला कायदा सुद्धा कसा पद्धतीनं बासनात बांधून ठेवला जातो त्याचं उत्कृष्ट उदाहरण प्रशासकीय यंत्रणेतल्या सगळ्या लोकांनी केलेलं आहे. आणि त्याचा परिणाम या महाराष्ट्रातल्या 12.5 कोटी जनतेला दररोज अनुभवाला येतोय. कुठल्याही कार्यालयात जा, मंत्रालयातल्या एखाद्या अधिकाऱ्यापासून ते मंत्रालयातल्या अधिकाऱ्यापासून गाव पातळीवरच्या तलाट्यापर्यंत, तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल, NEAचा दाखला काढायचा असेल तर टाउन प्लॅनिंग असेल, भूमी अभिलेख असेल आणि मंत्रालयातल्या एखाद्या फाईलचा प्रवास असेल, प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीनं प्रचंड दिरंगाई केली जाते, अधिकाऱ्यांची मनमानी चालते आणि कधी कधी अर्थकारणाशिवाय फाईलच हलत नाही. या सगळ्यांसाठी सेवा हमी आयोग हे एक रामबाण अशा पद्धतीचं शस्त्र आहे. पण दुर्दैवानं याचा वापरच झालेला नाही. महाराष्ट्रामध्ये 2015ला आलेला कायदा, 2017ला त्याच्यावरती प्रत्यक्ष आयुक्तांची नेमणूक झाली आणि त्यानंतर आजपर्यंत ऑनलाईन आलेल्या एकूण अर्जांवरती ज्या पद्धतीची निर्गत झाली, ऑनलाईन झालेल्या निर्गतीनंतर प्रत्यक्षामध्ये त्याच्यावरती अपील जी झाली आणि अपिलानंतर प्रत्यक्ष कारवाई झाली, हे बघितल्यानंतर मात्र अतिशय गंभीर प्रसंग आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे की ज्या पद्धतीने या प्रभावी कायद्याची जर अंमलबजावणी केली तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला, एका बाजूला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री अत्यंत चांगल्या पद्धतीने या सगळ्या कामकाजाच्या माध्यमातून लोकांच्या अर्थकारणामध्ये समृद्धी आणण्यासाठी, लोकांच्या जीवनमानामध्ये समृद्धी आणण्यासाठी एकापेक्षा एक चांगल्या योजना आणतायत. पण कायदे आपण करतोय, पण त्या कायद्यांची योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणारी प्रशासकीय यंत्रणा जर झोपलेली असेल तर त्या बाबतीमध्ये जागा करण्यासाठी सेवा हमी कायद्याची अत्यंत प्रभावीपणाने अंमलबजावणी केली पाहिजे. काय म्हणतो हा कायदा? या कायद्यामध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 पारित करण्यात आला, सदर अधिनियम दिनांक 28 एप्रिल 2015 पासून अंमलात आला आणि सदर अधिनियमामध्ये नियम 31 नुसार प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने ते पुरवित असलेल्या लोकसेवा पदनिर्देशित अधिकारी, प्रथम व द्वितीय अपील अधिकारी व सेवा देण्याबाबतची नियत कालमर्यादा अधिसूचित करणे आवश्यक आहे. आजपर्यंत हे झालंय काय? कुठल्याही कार्यालयात आपण जर गेलो तर आपल्या कार्यालयामध्ये साधा बाहेरच्या बाजूला बोर्ड सुद्धा लावलेला नाही. अपील अधिकारी सोडा, परंतु या कायद्याची माहिती त्या प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांना सुद्धा नसते आणि त्याचा परिणाम मात्र समाजाला भोगावा लागतोय. या ज्या पद्धतीने या एकूण कायद्यामध्ये एकूण सगळी प्रोव्हिजन्स आहेत त्यातली अत्यंत महत्वाची प्रोव्हिजन जी आहे, महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियम अधिकार आणि शासकीय कर्तव्य पार पडताना होणाऱ्या विलंबासाठी ज्या पद्धतीनं राज्यात लागू करण्यात आलेल्या या अधिसूचनेद्वारे सदर अधिनियमातील प्रकरण 3 मधील 18 ते 12 नुसार प्रत्येक शासकीय कर्मचारी यांनी नेमून दिलेली किंवा त्यांच्याशी संबंधित असलेली शासकीय कर्तव्य किंवा शासकीय काम दक्षतेने आणि शक्य तितक्या शीघ्रतेने पार पाडण्यासाठी कायदेशीररित्या ते बांधील आहेत. पण या कायदेशीररित्या जर बांधील असताना सुद्धा जर त्यांनी काम केलं नाही तर शिस्तभंग करावे लागेल. आता या सगळ्या गोष्टींकडे प्रचंड दुर्लक्ष ज्या पद्धतीनं सेवा हमी कायद्याच्या एकूण कामकाजाकडे केलं जातंय त्याचा परिणाम सगळ्या लोकांना भोगावा लागतोय. आजपर्यंत या सेवा हमी कायद्यासाठी अपेक्षित असणारं जे काही काम प्रभावीपणे व्हायला पाहिजे त्यासाठी सेवा हमी आयोगाकडे जो आवश्यक स्टाफ पाहिजे तो स्टाफ नाही. ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांची एकूण कार्यक्षमता पाहिजे त्यासाठी ज्या पद्धतीने सुविधा द्यायला पाहिजेत, प्रसिद्धी आणि प्रचारासाठी फंड्स व्हायला पाहिजेत, प्रत्येक कार्यालयामध्ये ज्या पद्धतीने बोर्ड लावल्यापासून ते प्रत्यक्ष कामकाजाची गती वाढली पाहिजे ते काही झालेलं नाही. या लक्षवेधीच्या माध्यमातून मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि या खात्याच्या जबाबदार अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून एका बाजूला अवेअरनेस प्रोग्राम, दुसऱ्या बाजूला अत्यंत चांगल्या पद्धतीने एकूण जाहिरात प्रसिद्धी बरोबरच प्रत्यक्ष कामकाज आणि अधिकाऱ्यांच्या बरोबर बाहेरच्या बाजूला जे काय बोर्ड लावण्यापासून सुरुवात आहे ती करण्याबद्दल शासन पहिल्यांदा निर्णय घेईल काय. दुसरा मुद्दा असा आहे की याबरोबर कुठल्याही कर्मचाऱ्यांच्याकडे कुठलीही फाईल 7 दिवसांच्या पेक्षा काळ प्रलंबित राहणार नाही.
दुसरा मुद्दा आहे की एका दिवसापेक्षा तात्काळ आणि तातडीच्या स्वरूपाच्या फाईलसाठी एका दिवसात किंवा दुसऱ्या दिवशी ती फाईल निकालात काढण्यात यायला पाहिजे. एकही काम होत नाही. कायदा प्रभावी आहे. निवडणूक आयुक्त टी.एन. शेषननी ज्या पद्धतीने निवडणूक कायदा आणला आणि प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी झाली, त्यानंतर बघता बघता महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये खूप मोठा बदल घडला. माझी विनंती आहे की अशाच पद्धतीने सेवा हमी कायद्याच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्यासाठी या कायद्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचे आदेश आजच्या या लक्षवेधीच्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदयांनी द्यावेत. त्याची सुरुवात कोल्हापुरातून करावी आणि कोल्हापुरातून प्रायोगिक पद्धतीने जर काम हे केलं तर बघता बघता राज्यामध्ये सुद्धा सगळ्याच अधिकाऱ्यांना सुद्धा त्याच्यामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीचा पायलट प्रोग्राम म्हणून सुद्धा आपण हे सगळं काम करावं अशा पद्धतीची विनंती करतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या योजनांमध्ये ज्या पद्धतीचं काम चाललंय त्या सगळ्या कामांतनं अनेक ठिकाणी दुरुस्ती, अनेक ठिकाणी ज्या पद्धतीनं लोकांचं जे काही नुकसान होतंय त्या सगळ्या लोकांच्या नुकसानासाठी या कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सन्माननीय मंत्री महोदय आदेश देतील काय? मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम 2015 हा कायदा 28 एप्रिल 2015 रोजी अस्तित्वात आला. याच्यामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय 2024 अखेर एकूण 662 सेवा या त्याच्यामध्ये अधिसूचित केलेल्या आहेत आणि राज्य सरकारच्या सर्व विभागांना, स्थानिक स्वराज्य संस्थांना, शासकीय महामंडळांना हा अधिनियम या ठिकाणी आपण लागू केलेला आहे. आज अखेर जवळपास सन्माननीय अध्यक्ष महोदय 16,42,87,000 अर्ज या अधिनियमाखाली या ठिकाणी विविध विभागांना प्राप्त झाले आणि त्याच्यापैकी सन्माननीय अध्यक्ष महोदय 15,53,51,51,000 अर्जांवर संबंधित पदनिर्देशित अधिकारी यांनी कार्यवाही केलेली आहे. याचा जर विचार केला तर जवळपास 95% या आलेल्या अर्जांचा निपटारा करण्याचं प्रमाण आहे. आता बाकी सगळ्या गोष्टी या ठिकाणी मी विस्तृत त्याच्यामध्ये पहिला अपील आहे, पुन्हा दुसरा अपील आहे किंवा किती जवळपास विहित मुदतीमध्ये 82% अर्जांवरती निकाल झालाय आणि मुदत बाह्य ही 18% प्रकरण आहेत. आता या आकडेवारीमध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय जाण्यापेक्षा सन्मान्य सदस्य आंबेडकर साहेबांनी रास्त अपेक्षा व्यक्त केलेली आहे की हा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम हा लोकांच्यासाठी ज्या सरकारी सुविधा आहेत, सरकारी सेवा आहेत त्या वेळेत, मुदतीत आणि तक्रारी विना, त्रासाविना मिळावेत याच्यासाठी लोकांसाठी केलेला आहे. सन्मान्य आंबेडकर साहेबांचं म्हणणं आहे की हा प्रभावी अंमलबजावणी होत नाही, मॅन पॉवर म्हणजे मनुष्यबळ कमी आहे. याच्यामध्ये त्यांनाही माहिती आहे, मागे एकदा पाठीमागच्या वेळी त्यांनी या बाबतीतली एक बैठक स्वतः कोल्हापूरमध्ये घेतली होती. राज्य लोकसेवा हक्क आयोगाचे जे आमचे अधिकारी आहेत ते त्या ठिकाणी गेलेले होते. जो आयोग स्तरावरती मुख्यालय मुंबईमध्ये आहे तिथं मुख्य लोकसेवा आयोग आयुक्त 1 आणि त्यांच्याकडं खाली आयुक्त इतर 6 आहेत आणि एकूण जो स्टाफिंग पॅटर्न किंवा एकूण जे मनुष्यबळ उपलब्ध आहे त्याच्या 50% पद त्या ठिकाणी भरलेली ती वस्तुस्थिती आहे. 50% पद रिक्त आहेत. विभागीय आयुक्त स्तरावरती काही अधिकाऱ्यांना नियुक्त्या केल्यात. जिल्हा स्तरावरती याच्यावर संनियंत्रण ठेवण्याची जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे. सन्मान्य आंबेडकर साहेबांनी जी अपेक्षा व्यक्त केली त्या मताशी मी देखील सहमत आहे आणि सरकार देखील सहमत आहे की विना तक्रार, विना सयास, विना बाकी कुठल्या गोष्टीचा त्रास होता लोकांना जे काही त्यांच्याकडे सोयी आपण या ठिकाणी याच्यावर उपलब्ध केलेल्या ते मिळाले पाहिजे. त्यांनी पहिली मागणी केली, कोल्हापूरला प्रायोगिक तत्वावर या पद्धतीनं तुम्ही मिशन मोडवर येऊन पायलट प्रोजेक्ट राबवणार का? तर निश्चितपणानं या अनुषंगानं 15 दिवसाच्या आत अशा पद्धतीने एक पायलट प्रोजेक्ट कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राबवण्याबाबतीत आजच संबंधित विभागाला सूचना दिल्या जातील आणि सन्मान्य अध्यक्ष महोदय आजच माननीय मुख्य सचिवांना राज्याच्या सांगितलं जाईल की सर्व विभागीय आयुक्तांना, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना
या कायद्याप्रमाणे कुठेही दिरंगाई होणार नाही, कुठेही लोकांना त्रास होणार नाही याची पूर्ण दक्षता घेऊन माननीय मुख्य सचिवांनी दर महिन्याला सर्व विभागीय आयुक्तांच्याकडनं आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं या संपूर्ण कामकाजाचा आढावा इथून पुढे घ्यावा असे सुद्धा आदेश मुख्य सचिवांना दिले जातील। आणि पायलट प्रोजेक्ट हा माननीय आंबेडकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 15 दिवसामध्ये आणि त्याचा शुभारंभ ऑनलाईन राज्याचे मुख्यमंत्री स्वतः हजर राहतील आणि मुख्यमंत्री त्या ठिकाणून ऑनलाईनवर जिल्ह्यातल्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना विभागीय आयुक्तांना या अधिनियमाबाबतीत सूचना करतील। महोदय, सन्माननीय सदस्य श्री प्रकाश आंबेडकर यांनी खरं तर अत्यंत महत्वाच्या आंबेडकर यांनी अत्यंत महत्वाच्या विषयावर लक्षवेधी मांडली, त्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो। माननीय देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र लोक हक्क हा एक क्रांतिकारी कायदा, सर्वसामान्य लोक जेव्हा सरकार दरबारी जातात त्यांच्या समस्या त्यांच्या काही आवश्यक त्या बाबी पूर्ण करण्याकरता, तेव्हा त्यांना नकार घंटा न मिळता सरकारी अधिकाऱ्यांवर वचक येण्याकरता हा कायदा या ठिकाणी निर्माण केला गेला। पण दुर्दैवाने या कायद्याच्या अंमलबजावणीकडे जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं तेवढं लक्ष हे दिलं गेलेलं नाहीये आणि त्यामुळे म्हणजे खरं तर उत्तर राज्य सरकारने फार विस्तृत 4 पानाचं उत्तर दिलंय, पण हे उत्तर वाचल्यानंतर लक्षात येतं की सरकारने किती अनास्था या कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाबतीत केली। 1 मार्च 2017 रोजी राज्यसेवा मुख्य आयुक्तांची नियुक्ती करण्यात आली आणि विभागीय आयुक्त जे आहेत त्यांची नियुक्ती 23 नोव्हेंबर 2021 ला। त्यामध्ये सुद्धा कोकणाची नियुक्ती उत्तराप्रमाणे केलेलीच नाहीये। नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, इथे औरंगाबाद लिहिले। खरं तर जे कोणी औरंगाबाद लिहिले त्याच्यावर कारवाई करा, छत्रपती संभाजीनगर लिहिलं पाहिजे। कोकणाचा आयुक्त का नाही नेमले अजून, याच्यावर काय उत्तर आहे? आणि या शिफारसींची अंमलबजावणी करावी याच्याकरता 2024 मध्ये आतापर्यंत लेटेस्ट पाठवलेलं परिपत्रक कधीच आहे 12/3/2018, म्हणजे त्याच्यानंतर एकही परिपत्रक नाही की या कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे झाली पाहिजे। आणि म्हणून या कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे होण्याकरता एक तर पुन्हा एकदा सर्व सरकारी ठिकाणी आणि लोकांमध्ये याची मोठ्या प्रमाणावर जाहिरात, माहिती, प्रसिद्धी राज्य सरकार येणाऱ्या महिन्याभरात करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे। उत्तरामध्ये काय म्हटलंय? एकूण 49 अधिकाऱ्यांवर शास्ती लावली असून 12 अधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित करण्यात आली आहे। प्रस्तावित करण्यात म्हणजे काय कारवाई आहे, कधीपर्यंत पूर्ण करणार आहेत? आणि शास्ती लावली म्हणजे काय शास्ती लावली त्याचाही खुलासा माननीय मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरात करावा, हा माझा दुसरा प्रश्न किंवा मागणी आहे। आणि मगाशी त्यांनी म्हटलं आणि उत्तरात दिलंय की 662 सेवा या अधिसूचित करण्यात आल्या आहेत। अजून किती सेवा आहेत की ज्या अधिसूचित करायच्या बाकी आहेत, याचा सुद्धा खुलासा माझ्या या प्रश्नाच्या उत्तराच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांनी करावा, असे माझे 3 प्रश्न आहेत। मंत्री महोदय, सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, या ठिकाणी त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला, कोकण आयुक्त या ठिकाणी रिक्त आहे, तर तसं नाही। कोकण आयुक्त 23 मध्ये तिथं नियुक्ती श्री बलदेव सिंह यांची तिथं या ठिकाणी झालेली आहे आणि सन्माननीय आपण दुरुस्ती करून घ्या, विनंती आहे। आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की प्रसिद्धी आणि याच्यासाठी आपण काय तरतूद केलेली आहे। सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रसिद्धी करता
याच्यामध्ये आपण तरतूद या ठिकाणी पहिल्यांदा आयोगाला करून दिलेली आहे आणि जी माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ऑनलाईन पायलट प्रोजेक्ट राबवणार आहे त्याच्या अगोदर जी बैठक पूर्वतयारीच्या अनुषंगाने मी घेणार आहे त्या बैठकीमध्ये याही गोष्टीचा या ठिकाणी आपण आढावा घेऊ आणि ज्या सेवा आपण या कायद्या अंतर्गत घेतलेल्या आहेत त्याच्या सोप्या पद्धतीनं जाहिराती करून त्या लोकांपर्यंत कशा जातील इलेक्ट्रॉनिक माध्यमातून प्रिंट माध्यमातून याचा देखील या ठिकाणी आराखडा तयार केला जाईल त्याला भरपूर प्रसिद्धी या ठिकाणी दिली जाईल सन्माननीय सदस्य आंबेडकर साहेबांनी सुद्धा ती आणि आपण भातखळकर साहेबांनी सुद्धा ती मागणी केली की बोर्ड लावा म्हणजे एखाद्या महसूल कार्यालयामध्ये गेलो कृषी कार्यालयामध्ये गेलो विद्युत कार्यालयामध्ये गेलो तर कुठल्या सेवांचा अर्ज केल्यानंतर किती दिवसामध्ये त्या प्राप्त होणार आहेत असं सोप्या म्हणजे सरकारी ढाच्याच्या भाषेमध्ये नाही सोप्या भाषेमध्ये लोकांना कळेल अशा पद्धतीनं त्याचा सुद्धा मसुदा पूर्व आढावा बैठक जी मी घेईन त्याच्यामध्ये तयार केला जाईल आणि निश्चितपणे माननीय शिंदे साहेबांची राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची ही मानसिकता आहे की अशा पद्धतीनं लोकांना लोकाभिमुख सेवा आपल्या सरकारकडनं दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणलं ना तुमचं लक्ष नाही पाटील साहेब मी म्हणलं आणि त्या पद्धतीनं या सेवा लोकाभिमुख कशा करता येतील सोप्या पद्धतीनं कशा देता येतील वेळेत कशा देता येतील यासाठी निश्चितपणानं आराखडा करून त्याच्यावर अंमलबजावणी केली जाईल बच्चूभाऊ सन्माननीय सदस्य अध्यक्ष महोदय बच्चूभाऊ एक मिनिट बच्चूभाऊ एकच ज्या कारवाया प्रलंबित आहेत त्या कारवायांचा सुद्धा आढावा अधिवेशन संपण्यापूर्वी घेतला जाईल आणि जो काही या ठिकाणी आढावा घेतला ज्या काही कारवाया केल्यात त्याची माहिती अधिवेशन संपण्यापूर्वी सदनाला दिली जाईल अध्यक्ष महोदय खर तर माझ्यावर 353 किमान 50 ते 60 गुन्हे दाखल आहे अधिकाऱ्यावर मारहाण त्याच्या कार्यालयात जाऊन धुडकीस करणे दिव्यांग बांधवाचा 1950चा कायदा होता आणि आपण तो अंमलबजावणी केला मान्य केला तो मान्य केल्यानंतर त्या कायद्याचे ना शासन निर्णय निघाले ना योजना काढल्या हे तर झालंच मग आम्ही आंदोलन केलं शासन निर्णय केला तो शासन निर्णयाच्या 5% अंमलबजावणी करावी याच्यासाठी अजूनही दिव्यांगांना गावागावात जाऊन आंदोलन करावं लागतं 3.5 लाख कोटी खर्च करतो आपण ह्या कर्मचारी अधिकाऱ्यावर 3.5 लाख कोटी 20 लाख कर्मचाऱ्यावर 2-2 लाख रुपये पगार देतो कलेक्टरले तिची गाडी फुकट आहे तिचं डिझेल फुकट आहे स्वयंपाक करणारी बाई फुकट आहे विद्युत लाईन फुकट आहे टेलिफोन फुकट आहे 4-5 चपराशी आहे बॉडीगार्ड वेगळा तरी तो कलेक्टर त्याच्या कार्यालयातलं कामकाज चांगलं करत नाही तुमच्या मंत्रालयातले 6 मजले मंत्रालय जर सुधारले तर अख्खं राज्य सुधारायला वेळ लागत नाही तुमच्या मंत्रालयातल्या इव्हन देसाई साहेब आपल्या मंत्रालयातल्या काही कागदपत्र मी आणले 8-8, 10-10, 15-15 दिवस उत्तर भेटत नाही सुधीर भाऊला माहित आहे तुमचे स्मरणपत्र मी किती पाहिले पहिलं स्मरणपत्र दुसरं स्मरणपत्र तिसरं स्मरणपत्र आपण देत होते इकडे असलं अध्यक्ष महोदय याच्यातल्या सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे कोणताही फाईल विभागातील किंवा कार्यालयातील कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडे 7 कामाच्या दिवसापेक्षा अधिक काळ प्रलंबित राहणार नाही या संदर्भात मंत्री महोदय एक जरी कारवाई या राज्यात झाली असेल तर सांगा आम्ही जोऱ्यानं आवाज काढला तर 353 अर्ध्या तासात दाखल होते आणि 7 दिवसात माझ्याकडे फाईल आहे सीएम साहेबाचा रिमार्क आहे डेप्टी सीएम साहेबाचा रिमार्क आहे आणि ही फाईल 2020 ले सादर केली आणि मंत्रालयातून ते 2024 ले बाहेर पडली हे शिव्या दिल्यावर त्याने म्हटलं उद्या मारतो मी तुला मग केली तुमच्या मुख्यमंत्र्याच्या रिमार्कला किंमत नाही 3.5 लाख खर्च करतोय आपण आमच्या खिशातले पैसे आहे 3.5 तुमचं मंत्रालय धळले तुम्ही काय राज्य चांगले करायला निघाले तुमचा वचकच नाही आहे आपल्याला मतं पाहिजे ना न मागता यांचे आयोग 7वा आयोग 6वा आयोग 8वा आयोग
आमचा स्वामीनाथन आयोग आलाच नाही, तुम्ही केला नाही, नाही केला नाही जयंतराव. आणि मग हे सगळं का होतंय मला आम्हाला सांगितलं पाहिजे. आम्हाला जिल्ह्यावाईज माहिती द्या आणि पुढच्या पटलावर ठेवा का जिल्ह्यावाईज 7 दिवसाच्या वर फाईल या कार्यालयात राहिली म्हणून एवढ्या कारवाया झाल्या. सभागृह संपेपर्यंत देऊच शकत नाही. मंत्रालयाची विधानसभेची दिरंगाई आहे. मी अध्यक्ष महोदय 228 सदनिका अत्यल्प उत्पन्न गटातला हा जमिनीचा विषय होता. विभागीय आयुक्त कार्यालयात ही फाईल 1 वर्ष 2 महिने राहिली. विभागीय आयुक्तानं ते पाठवाले, अवर सचिवालय पाठवाले 3 महिने लावले. तिथून ते तुमचे अवर सचिव महसूल हे त्रुटीपत्र जिल्हाधिकारी कार्यालयाला परत पाठवासाठी इतक्या त्रुट्या आहे, याला 4 महिने गेले. काय कारभार आहे हो. आमदाराचं पत्र आहे, मंत्र्याचं पत्र आहे, मुख्यमंत्र्याचं पत्र आहे. मूल्यावर आधारित पगार आहे ना आपला. मूल्यांकन का होतंय, किती अधिकाऱ्याचं मूल्यांकन झालं, किती तहसीलदाराचं मूल्यांकन झालं, द्या काढा आम्हाला, द्या माहिती. इव्हन प्रश्नच विचारतोय घ्या प्रश्न घ्या बच्चूभाऊ. जिल्हा प्रश्न घ्या. 7 दिवसात फाईल. लक्षवेधी खूप वेळ चालू आहे. अध्यक्ष महोदय हे 3.5 लाख कोटी खर्च करतोय. 1 दिवस गेला तरी कमी पडन. तुम्हाला अनुभव त्याचे तेच आहे. प्रश्न घ्या. मला मी पहिला प्रश्न विचारला का 7 दिवस फाईल ठेवली म्हणून किती अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई आतापर्यंत केली ते सांगा. आणि ते जिल्हा वाईज पुढच्या काळात ठेवणार आहे का? मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी मगाशी उत्तरामध्ये सांगितलं एकूण या प्रकरणामध्ये आलेले 16,42,47,000 अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले. पैकी 15,53,21,000 अर्ज हे अर्ज वेगवेगळ्या प्रकारचे. आजपर्यंत दादा कायदा 2000 अस्तित्वात आल्यापासून आणि 95% याचा निपटारा आपण केलेला आहे. निर्धारित वेळेत 82% झालाय आणि निर्धारित वेळेच्या पुढे 18% प्रकरणांचा निर्धारित वेळेच्या पुढे आहे. बच्चूभाऊ उत्तर दिलं ना मंत्री महोदयाने आता. मंत्री महोदय या बाबीचा उल्लेख लक्षवेधीमध्ये नाही. लक्षवेधीमध्ये आपण परत एकदा ड्राफ्ट वाचा बच्चूभाऊ लक्षवेधीचा. लक्षवेधीमध्ये ज्या ज्या मुद्द्यांचा उल्लेख आहे आपण स्पेसिफिक कुठली फाईल, कुठल्या विभागाची फाईल असा उल्लेख केलेला नाही. या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी असा उल्लेख आहे. त्यामुळे मी राज्याचा आपल्याकडे संपूर्ण माहिती ठेवली. आपल्याला विभागवार हवी असेल, आपल्याला जिल्हावार हवी असेल तर निश्चितपणे माझं साधा स्पेसिफिक प्रश्न काय आहे, हे ऑनलाईन अर्ज तुमच्याकडे प्राप्त झाले याची माहिती तुम्ही दिली, त्याची किती निकाल ते माहिती दिली. माझं असं म्हणणं आता तुमच्याकडे माहिती उपलब्ध नसन अध्यक्ष महोदय तर मला ज्या अशा आपल्या कलेक्टरनं, तहसीलदारांनी, एसडीओनं ज्या ज्या भागात 7 दिवसाच्या वरते फाईल कारण नसताना ठेवली, 7 दिवस तर लई कमी दिवस आहे, 1 महिन्याची तरी काढा. ही माहिती विभागीय आयुक्ताला चौकशी करायला लावा आणि कोणत्या कोणत्या कार्यालयात महत्वाच्या सार्वजनिक विषय अध्यक्ष महोदय ही तपासणी करणं गरजेचं आहे. मंत्री महोदय सार्वजनिक विषयावर प्रश्न विचारा. खूप वेळ चालली लक्षवेधी, उत्तरच येत नाही आहे. म्हणून असं पलटून सगळं समजून सांगून राहिलो अध्यक्ष महोदय, उत्तर येत नाही आहे. उत्तर आम्हाला हे पाहिजे का अशा फाईल पेंडिंग राहतं आणि तिथं कायदेशीर कारवाई करत नाही, ती तपासून आम्हाला पटलावर ठेवणार का? बस. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मगाशी सन्माननीय सदस्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या प्रश्नावर उत्तर देताना मी काय सांगितलं की या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी सरकार जे उपाययोजना करायची ते करल. पायलट प्रोजेक्ट आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 15 दिवसात सुरू करू. ऐका ना, आता तुमचं सगळं ऐकलं शांतपणे आम्ही. आता थोडंसं ऐका, अजून नाही समाधान झालं पुन्हा विचारा, पुन्हा उत्तर देतो मी. माझी तयारी आहे.
आपण हा प्रोजेक्ट पायलट प्रोजेक्ट म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरू आतापर्यंत झालं नाही तर प्रभावीपणे झालं नाही, आपण मान्य करतो, हे प्रभावी झालं पाहिजे. तर सन्माननीय अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण सांगितलं की किती कारवाई झाल्या, जवळपास एकूण जर कारवाई सुनावणी प्राप्त झालेल्या संख्या 1600 आहेत, सुनावणी घेतलेली प्रकरणं 1600 आहेत, दंड झालेली प्रकरणं 49 आहेत आणि विभागीय चौकशी 12 लोकांची सुरू आहे आणि समज ज्यांना कडक शब्दात दिलेले अशी 90 प्रकरणं आहेत. याची आपल्याला संपूर्ण राज्याची माहिती या ठिकाणी मी दिली. आपल्याला विभागवार हवी असेल, जिल्हावार हवी असेल तर ती स्वतंत्र माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवली जाईल. सुनील अण्णा शेळके, काय आपलं बोलणार? अध्यक्ष महोदय, पासून दिनांक ऑनलाईन हे अर्ज प्राप्त झाले का? एवढ्या तक्रारी आहे. कोणाचा शौचालयाच्या तक्रार असेल, काही घरकुलाची तक्रार असेल, योजना भेटले, ह्या तक्रारी आहे अध्यक्ष महोदय. ह्या माझा प्रश्न स्पेसिफिक हा आहे का कोणतीही फाईल विभागातील किंवा कार्यालयातील कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडे 7 कामाच्या दिवसापेक्षा अधिक काळ प्रलंबित राहणार नाही. या तक्रारी आहे का त्या अध्यक्ष महोदय? मग आमच्या विभागात प्रमुखांना त्या तपासल्या का फाईल? नाही तपासल्या. असे प्रकरण मला समजून, मी तुम्हाला सांगितलं ना का हे प्रकरण मला 2024 बाहेर निघालं अध्यक्ष महोदय. आता माझा प्रश्नाचं उत्तरच येत नाही आहे. माझं असं म्हणणं आहे का ज्या कार्यालयानं ज्या अधिकाऱ्यानं हेतू परस्पर किंवा कुठेतरी इजा पोहोच नुकसान होईल याच्यासाठी काही कार्यालयात जर दप्तरी तसंच ठेवलं असेल तर त्याची आकडेवारी द्या ना. एक काय माणसावर कारवाई नाही आहे प्रलंबित प्रकरणात, नोटीस पण नाही आहे. सन्माननीय मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य बच्चूभाऊंना माझी परत विनंती आहे. महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम 2015 या संदर्भातली ही लक्षवेधी आहे आणि सन्माननीय बच्चूभाऊंचा उद्देश हा दिसतोय की एखादी फाईल म्हणजे एखादी नसती विभागामध्ये प्रलंबित राहणं, ज्याचा आपण मगाशी उल्लेख केला की प्रस्ताव सादर करायची सूचना दिल्या किंवा एखादा नवीन काही दुसऱ्या एखाद्या कामाचा निधी प्राप्त करायचा प्रस्ताव दिला, तो वरना खालना आला, त्रुटी झाल्या म्हणून परत गेला, पुन्हा त्रुटी पूर्तता करून वर आला. 2 भिन्न नसती निपटारा कायदा वेगळा आहे आणि हा लोकहक्क आयोग म्हणजे काय? मला 7/12 उतारा पाहिजे, माझा फेरफार लवकर झाला पाहिजे, मला वीज कनेक्शन मिळालं पाहिजे, मला मोटर कनेक्शन, जे काय आपल्याला व्यक्तिगत जे लोक जाऊन सरकारी यंत्रणांच्याकडे मागणी करतात ते. नसती निपटारा कायदा मगाशी जो आपण उल्लेख केला की ती फाईल 7 दिवस अमुककडे राहिली पाहिजे, त्याच्यावर इतक्या दिवस राहिली पाहिजे, हा स्वतंत्र विषय आहे. नसती निपटारा कायद्याची सुद्धा अंमलबजावणी झाली पाहिजे. या बाबतीत पहिल्यांदा मी सांगेन, आंबेडकर साहेब म्हटले तसं त्या बाबतीतला 15 दिवसामध्ये आपण पायलट प्रोजेक्ट सुरू करू आणि अधिवेशन संपल्यानंतर नसती निपटारा कायद्या बाबतीत सुद्धा या बाबतीतली एक स्वतंत्र बैठक माझ्या स्तरावर घेऊ आणि आवश्यकता पडली तर यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर सुद्धा बैठक घेतली जाईल. सन्माननीय सदस्य जयंतजी पाटील साहेब. विचारू का नाही? अध्यक्ष महोदय, देवेंद्र फडणवीस 2014ला मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्यांच्या मनात फार चांगल्या कल्पना होत्या. त्यावेळी ते फार चांगले शुद्ध मनाने काम करायचे आणि त्यामुळे हा जो कायदा अतुलजींनी मगाशी वर्णन केलं हा एक फार क्रांतिकारक कायदा त्यावेळी त्यांनी उत्साहाच्या भरात आणला. त्यावेळी त्यांच्या भावना अतिशय उत्साही होत्या आणि 2014 ते 2019 या काळात या कायद्याच्या अंमलबजावणी असे अनेक कायदे त्यांनी सुरुवातीला रिफॉर्मेट्स म्हणून आणले, त्यातला हा एक कायदा. पण त्याचा परिणाम काय हे बच्चू कडू साहेबांच्या बोलण्यातून दिसतंय. सगळ्या सरकारी कार्यालयामध्ये पैसे घेतल्याशिवाय काम न करणे हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चालतो. इतका भ्रष्ट व्यवस्था आता झालेली आपली खालची की कुठलाही कागद वजन ठेवल्याशिवाय हलत नाही, हे आता सगळ्यांनी कबूल करू, ही फॅक्ट आहे. आणि त्यामुळं 7 दिवस वगैरे हे फार स्वप्नात आहे.
हे म्हणजे फारच आयडियल आहे 7 दिवसात निर्णय होणं. आणि त्यामुळं असे अनेक प्रलंबित, आता तुम्ही उत्तरातच काय सांगितलेलं आहे, काय त्याचा प्रश्न नाही, हा दुसरा प्रश्न आहे. 16,42 साहेब, आपण लाख प्रश्न अर्ज विचारा. आले प्रश्नच विचारा. आणि 15,53 लाखावर कारवाई केली, निपटाऱ्याचं प्रमाण वगैरे सांगितलंय. अध्यक्ष महोदय, आज आपल्याला तलाठ्याकडे गेलेला अर्ज तलाठ्याने अडवायचं ठरवलं, काही करता येत नाही, त्याला पैसे दिल्याशिवाय काही काम होत. सगळ्या महसुली यंत्रणा ज्या आहेत जरा गांभीर्याने घ्या. तुमच्या स्वतःच्या मतदारसंघात बघा. साहेब आपण बोला, मध्ये नको, खाली बसून नको बोलायला, आपण बोला. खाली बसून बोलणाऱ्यांच्यावर एक कडक कायदाच आणा आता. हरीश भाऊ खाली बसून बोलू नका. साहेब बोला. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न स्पेसिफिक एवढाच आहे की अध्यक्ष महोदय, 7 दिवसाचा कायदा जो आहे, 7 दिवसात निपटारा झाला पाहिजे. कुठल्याही क्लार्क किंवा अधिकाऱ्याने 7 दिवस फाईल ठेवू नये. याची अंमलबजावणी कडकपणाने अपील करणं वगैरे वगैरे हे कोणी नादाला लागत नाही. नाही दिलं तर मग वजन ठेवून आपलं काम करून घेण्याच्या नादात असतात. म्हणून मंत्री महोदयांनी स्पेसिफिक सांगावं की 7 दिवसाचं जे बच्चू कडूंनी सांगितलं आता, त्याची अंमलबजावणी काटेकोर करण्याची तुम्ही घोषणा कराल, सगळ्यांना सांगू, कलेक्टरना सांगू वगैरे, खाली काय होत नाही, तर त्याची यापेक्षा वेगळी कशी अंमलबजावणी करणार हे आम्हाला सभागृहाला सांगा. मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 2 वेगळे विषय आहेत. मगाशी माननीय आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं तो उत्तर आता मी रिपीट करत नाही. त्याच्यानंतर बच्चूभाऊंनी नसते निपटारा 7 दिवसात झाला पाहिजे हा जो कायदा आहे तो माझ्या माहितीनुसार 2008 7-8च्या त्यावेळी 2005च्या काळातला हा कायदा आहे. पण तरी सुद्धा नसते निपटारा कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी मी बच्चूभाऊंना मगाशी म्हटलं की अधिवेशन संपल्यानंतर माझ्या स्तरावरती आपण मंत्रालयीन स्तरीय अधिकाऱ्यांची बैठक घेऊ, त्याचं एक सूत्र तयार करू, त्याच्यावर मॉनिटरिंग यंत्रणा कोणाची असावी, 15 दिवसांनी किंवा महिन्यांनी कुणी मॉनिटर करावं, त्याची ऑनलाईन काय सिस्टीम करता येते का, या सगळ्या बाबतीतली एक स्वतंत्र बैठक माननीय बच्चूभाऊंना घेऊन त्यांच्या समवेत या ठिकाणी केली जाईल. आणि निश्चितपणे त्याच्यात तुम्हाला देखील बोलू, तुम्हाला जर वेळ असेल तर, कारण तुम्ही इथून अधिवेशन संपले की राज्यभर दौऱ्यावर बाहेर पडणार, त्यामुळे जर वेळ असेल आपल्याला तर आपल्यालाही त्या बैठकीला नक्की या ठिकाणी मग दर आठवड्याला एक बैठक घेऊ आपण आणि निश्चितपणे बैठक घेऊन याच्यात सुसूत्रपणा आणायचा प्रयत्न सरकार करेल. सन्माननीय सदस्य सुनील अण्णा शेळके. अध्यक्ष महोदय थोडक्यात अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे माझी फक्त. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, 1 मिनिट. नाही, लक्षवेधी संपले. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, 1 तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झाला. संपूर्ण राज्यातली परिस्थिती पाहिली तर प्रत्येक केंद्रावरती तलाठी कार्यालय असेल किंवा प्रत्येक शासकीय विभागाच्या भागामध्ये महिला भगिनी मोठ्या संख्येने जाऊन फॉर्म भरण्याचं किंवा अर्ज मागण्याचं काम करतायत. आणि हे फॉर्म घेत असताना या संपूर्ण योजनेमध्ये तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, मदतनीस या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय, फॉर्म घेत असताना महिला भगिनींना काही चुकीच्या पद्धतीने माहिती दिली जाते की फॉर्म संपत आलेले आहेत, जर तुम्हाला फॉर्म पाहिजे असेल तर 1 रुपयाचा फॉर्म झेरॉक्स 100 रुपयाला घेतला जातो. काही ठिकाणी तलाठी कार्यालयामध्ये उत्पन्नाचा दाखला मिळावा याकरता देखील काही पैसे मागितले जात आहेत. माझी सन्माननीय महसूल मंत्र्यांना विनंती आहे की आपण संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ याबाबत सूचना द्यावी की या योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे देऊ नये किंवा कुणी मागितले त्यावरती कठोर कारवाई करावी. शासनाने याच्यावरती दखल घ्यावी. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुनील अण्णा शेळकेंनी जो प्रश्न उपस्थित केला याच्यावरती काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी देखील त्याच्यावर सभागृहात निवेदन केलेलं आहे.
वरच्या सभागृहामध्ये आज सन्मान्य महिला बालकल्याण मंत्री श्रीमती आदित्यताई तटकरेंनी देखील याच्यावर निवेदन केलेलं आहे. या ठिकाणी मी देखील सरकारच्या वतीने स्पष्ट सांगतो की 31 ऑगस्ट पर्यंत यावर आदिती तटकरेंनी 31 ऑगस्ट पर्यंत या योजनेला मुदतवाढ दिलेली आहे. एक पैसा देखील कुठल्याही कर्मचाऱ्यांनी याचे अर्ज भरण्यासाठी दाखले काढण्यासाठी जर मागितले, काल 1 मिनिट माझं संपू द्या, अरे आमचं संपू द्या ना, मग बोला. ऐकून घ्या हो, त्यांचा माईक कसा चालू ऐकून घ्या मंत्री महोदयांचं होऊ द्या, ऐकून घ्या. एक पैसा देखील जरी कुणी घेतला तरी त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. काल एका तलाट्याला तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांनी निलंबित केलेलं आहे आणि मुदतवाढ दिल्यामुळे कुठेही अशा पद्धतीची गर्दी होणार नाही. याच्या पुढे जाऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुख्य सचिवांना काल सांगितलेलं आहे, तालुक्यामध्ये या योजनांच्यासाठी सरकारी कॅम्प लावायला लागले तर सरकारी कॅम्प सुद्धा लावा, तशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांना द्या, असं माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्य सचिवांना काल सांगितलं आहे. दिले उत्तर समर्पक उत्तर दिलेलं आहे जयंत पाटील साहेब. जयंत पाटील साहेब समर्पक उत्तर आहे मंत्री महोदयांचं. अध्यक्ष महोदय, तुम्ही खालून अध्यक्षांना कसं काय कुठे सांगताय? अध्यक्ष महोदय, मुद्दा एवढाच आहे की आज टीव्हीवर तलाठी पैसे घेतायत अशी हे अर्ज देण्यासाठी बातम्या चालू आहेत. अध्यक्ष महोदय, काही उत्साही कार्यकर्ते स्वतःचे फोटो लावून अर्ज भरून घेत आहेत आणि त्याला काही फी लावतायत, त्याला ज्यादा अतिरिक्त पैसे घेत आहेत. राज्यभर महिलांची फसवणूक करण्याचा कार्यक्रम महाराष्ट्रात चालू आहे. माझी विनंती मंत्री महोदयांना एवढीच आहे की असे जे काही अर्ज असतील ती शासकीय कार्यालयात स्वीकारा. वेगवेगळ्या संघटना आणि संस्थांचे फॉर्म भरायचं बंद करा आणि सरकारी कार्यालयात अर्ज ठेवा, सरकारी कार्यालयात अर्ज भरून घ्या. मंत्री महोदय शेवट दादा बोलणार तुम्ही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, भाऊ बोलताय. सुधीर भाऊ. सन्माननीय जयंत पाटील साहेब जे म्हणाले, काही कार्यकर्ते अध्यक्ष महाराज हे काँग्रेसच्या जाहीरनाम्याचं खटाखट जोडून याला ते जोडण्याचा प्रयत्न करून फॉर्म छापले गेले. चंद्रपूरमध्ये तर शेवटी एसपीला आदेश द्यावा लागला की अशा पद्धतीने मुद्दाम गैरसमज समाजात पसरवायचा. महायुतीच्या सरकारने केलेली योजना बदनाम होण्यासाठी काही सेंटरचे लोक जे विशिष्ट भूमिकेचे आहे तेही अशा पद्धतीने 1 रुपयाचे 10 रुपये 50 रुपये मागतायत आणि म्हणून सरकारच्या वतीने अशा सेंटरला रद्द करण्याचा निर्णय घेण्यात येईल. अशा सेंटरची तक्रार आली की एका विशिष्ट राजकीय पक्षासाठी हे काम करताय, असे सेंटर पैसे मागितले म्हणून रद्द करण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 5 लक्षवेधी क्रमांक 5 जयंत पाटील साहेब मंत्री महोदयांनी शासनाच्या वतीने उत्तर दिलेलं आहे. चिडीच्या भरात त्यांनी लक्षवेधी खरं मानता येणार नाही, तुम्ही उत्तर द्या. नाईक साहेब लक्षवेधी क्रमांक 1 मिनिट. सन्मान्य अध्यक्ष महोदय, शेवटी आपणही ज्येष्ठ मंत्री राहिलेला आहात, मंत्रिमंडळाची संयुक्त जबाबदारी आहे आणि रागवून जरी दिलं असलं तरी त्यांनी जे उत्तर दिलंय तसं जर कुणी फोटो लावत असेल कुणाचा अशा पद्धतीनं, आता लक्ष द्या ना, आता उत्तराकडे लक्ष द्या. तर अशा पद्धतीनं कुणालाही कोणाचा फोटो लावून, कारण काय झालंय पाटील साहेब, या ठिकाणी योजना आपण आणली, सभागृहामध्ये ज्यांनी ह्या योजनेवरती टीका केली, या योजनेला ज्या योजनेबद्दल आक्षेप घेतला त्यांचेच समर्थक काय फोटो लावा लागलेत बाहेर आता की आम्ही आणलं. त्यामुळं आता कसं आहे, जी योजना या सरकारनं आणली त्या योजनेला केवळ फॉल्स नरेटिव्ह सेट करून. लक्षवेधी क्रमांक 5 नाईक साहेब आपली घेताय का दुसरी पुढची घेऊ? लक्षवेधी क्रमांक 5 मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक 5 मंत्री महोदय. नाईक साहेब आपण बोला.
सांग वितरित केल्याप्रमाणे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन दिलेले आहे, त्याच्यावर प्रश्न उत्तर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, शासनाने याची दखल घ्यावी. प्रभू साहेब, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. चला लक्षवेधी घ्या. नाईक साहेब लक्षवेधी घ्या. लक्षवेधी घ्या. चला अध्यक्ष महोदय, लक्षवेधी घ्या. नाईक साहेब बोला. आपण नाईक साहेब आपण बोला. नाईक साहेब घ्या. नाईक साहेब घ्या. चला अध्यक्ष महोदय, चला घ्या. नाईक साहेब, नाईक साहेब तुम्ही चालू करा. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाने उत्तर दिलेलं आहे. परंतु गेल्या 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रातल्या किनारपट्ट्यावर एलईडीची मोठ्या प्रमाणात मच्छीमारी या ठिकाणी होते. खरं तर ही एलईडीची मच्छीमारी होताना याआधी सुद्धा आम्ही अनेकदा हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला, सभागृहामध्ये मांडला आणि मंत्री महोदयांनी सुद्धा त्यावेळी बैठक घेण्याचं मान्य केलं, बैठक घेतल्या. परंतु आजही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एलईडीने मच्छीमारी होत आहे. खरं तर शासनाने काही कालावधी दिलेला आहे की ज्या कालावधीमध्ये मच्छीमारी बंद असते आणि मच्छीमारी बंद झाल्यानंतर सुद्धा काही कालावधीमध्ये पर्सनेटला सुद्धा परवानगी दिलेली आहेत. आता पुन्हा नवीन पर्सनेटला परवानगी देत नाहीत. परंतु बेकायदेशीरपणे मंत्री महोदयांना पण माहिती आहे, त्यांच्या खात्याला पण माहिती आहे की बेकायदेशीरप्रमाणे मोठ्या प्रमाणात पर्सनेट आणि आता सध्या तर एलईडी मच्छीमारी होत आहे. खरं तर सेंट्रल मरीन फिशरमॅन रिसर्च इन्स्टिट्यूटने एक अहवाल जाहीर केलेला आहे. या अहवालामध्ये मंत्री महोदय, या अहवालामध्ये शेवटच्या 3-4 महिन्यामध्ये 50% कमी मच्छीमारी या ठिकाणी होते. आणि ही का होते तर एलईडी मध्ये मोठ्या प्रमाणात ऑक्टोबरमध्ये आपण एलईडी मासेमारी सुरू केल्यानंतर जानेवारीमध्ये संपूर्ण समुद्रातला किनारपट्टीतला मासा संपतो. आज अनेक ठिकाणचे मच्छीमार आंदोलन करत असतात. आमच्या मालवण तालुक्यामध्ये सुद्धा अनेक मच्छीमार आंदोलन करत असतात. त्यांच्यावर खरं ते आंदोलन करतात म्हणून त्यांच्यावर कारवाई होते, परंतु या बेकायदेशीर एलईडीवर कारवाई होत नाही, वस्तुस्थिती आहे. आज आपण सागर सुरक्षा रक्षक सुद्धा नेमलेले आहेत. त्यांना सुद्धा ते सुद्धा आपल्याला फोटो पाठवतात, आपल्या खात्याला पाठवतात, परंतु त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचं काम एलईडी धारक या ठिकाणी करतायत. आज खरं तर आपण सांगितले होते की स्पीड बोट या ठिकाणी देतो म्हणून 2 स्पीड बोट 2 जिल्ह्यासाठी दिल्या आहेत, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अजूनही स्पीड बोट दिली नाईक साहेब प्रश्न घ्या. माझे प्रश्न स्पेसिफिक आहेत. खरं तर मंत्री महोदयांशी अनेकदा चर्चा झालेली आहे, त्यांच्या खात्याशी चर्चा झालेली आहे. त्यांचा खात्याचा कारभार या ठिकाणी कर्मचारी अपुरे आहेत हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. परंतु आता मच्छीमार मी तुम्हाला एक पर्टिक्युलर प्रश्न विचारतो की ज्या ठिकाणी बंदर आहेत त्या ठिकाणी आपण सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार आहात का? त्याचबरोबर स्पीड बोट आपण या ठिकाणी देणार आहात का? आणि त्याचबरोबर जे मच्छीमार अशा एलईडी धारक नौका या ठिकाणी पकडून देतील त्यांना आपण या ठिकाणी काही बक्षीस योजना जाहीर केलात, कारण त्यांनी पकडून दिल्यावर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करताय, त्यामुळे त्यांना बक्षीस योजना या ठिकाणी जाहीर कराल काय? त्याचबरोबर एक जनरेटर हा काय 1 टनचा नसतो, तो 4-4 टनाचा असतो आणि तो पावसानंतर जेसीबी किंवा क्रेनद्वारे या ठिकाणी नेला जातो आणि त्यामुळे हे देताना तुम्ही जर थांबवलं तर त्या ठिकाणी एलईडी या ठिकाणी मच्छीमारी होणार नाही. त्याचबरोबर अनेक मुद्दे या ठिकाणी आहेत, परंतु आपण एलईडी बंद होण्यासाठी प्रामाणिकपणे काय करणार, या कायद्याची अंमलबजावणीसाठी काय करणार याचं उत्तर या ठिकाणी द्यावं. अध्यक्ष महाराज, महत्वाचा प्रश्न आहे आणि सन्माननीय सदस्य श्री वैभवजींनी जे प्रश्न उपस्थित केले यामध्ये एलईडीची परवानगी शासनाच्या वतीने निश्चितच नाही आहे. गैरप्रकार करण्याचा हा एक प्रयत्न होतो आणि अनेकदा आपण याला दंडही करतो, ज्याचे आकडे मी दिले आहे. पण या संदर्भात आपण हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर साधारणतः सिंधुदुर्गला जुलै म्हणजे याच महिन्यात शेवटपर्यंत आपण ही नौका जी गस्ती नौका आहे ती या महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला उपलब्ध करून देऊ. स्पीड बोट तुम्हाला जुलैच्या शेवटपर्यंत उपलब्ध करून देऊ. सीसीटीव्हीच्या बाबतीमध्ये या अगोदर प्रयोग झाले. सीसीटीव्ही लावल्यानंतर तिथं हे सर्व एलईडी बोट धारक ते सीसीटीव्ही एकतर कनेक्शन कापतात किंवा चोरी करतात किंवा इतर प्रकार करतात. म्हणून सीसीटीव्ही तर आपण लावणारच, पण यासोबत ड्रोनचा उपयोग करता येईल का याची माहिती
जेव्हा या लक्षवेधीचं ब्रीफिंग घेत होतो तेव्हा मी घेतली. आपण ड्रोनचाही चांगला वापर करू शकतो. याच्यामध्ये तुमच्या काही सूचना असेल तर त्या सूचना घेता येईल. पोलीस विभागाच्या संदर्भामध्ये एक महत्वाचा विषय आहे की पोलिसांची साधारणतः या संदर्भामध्ये जे सहकार्य आहे ते वाढवण्याची आवश्यकता आहे. तर माननीय देवेंद्रजींसोबत एक बैठक घेऊन यामध्ये एकतर पोलीस विभागाने जास्त लक्ष द्यावं किंवा डेप्युटेशन मध्ये आम्हाला काही अधिकारी मिळू शकतील का हे आपण बघू. शिक्षा जी आहे ती साधारणतः आर्थिक स्वरूपाची आहे की दंड आपण जे मासे असतील त्याच्या 5 पट किंवा 2 लक्ष. तर या दंडामध्ये तुमच्याशी सर्व जेवढे या समुद्र किनाऱ्यावरचे विधानसभा सदस्य आहे किंवा विधान परिषद सदस्य आहे त्यांच्यासोबत चर्चा करून, कारण अनेकदा मग यातून काही अजून प्रश्न निर्माण होऊ नये, मग यांना शिक्षेची तरतूद करता येईल का. आता दंड आहे पण शिक्षा नाही आहे, ही शिक्षा करता येईल का याचा विचारही आपण गंभीरपणे करू. आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की असणारे जे कर्मचारी आहे याची एक तर अपुरी संख्या, मग यामध्ये तिथं असणारे जे पारंपरिक मच्छीमार आहे त्यांचे परिवार आहे यांचे सदस्य हा प्रयत्न करतात पण तो तुटक अपुरा असतो. आणि म्हणून यांना एक जेवढी आपण मासे पकडतो जो दंड आपण घेतो यातून यांना काही पुरस्कार देता येईल का या योजनेलाही मूर्त रूप देण्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करू. आणि यासोबत एक प्रश्न, ज्या प्रश्नावर तुम्ही बोललात, मी केंद्रीय मंत्री महोदयांना पत्र दिलं आहे. कारण काही बोटी या राज्याच्या बाहेरून येतात आणि या बोटी सुद्धा 30-30च्या संख्येने येतात, ज्याचे गुन्हे 21 मध्ये आहे, 22 मध्ये आहे, 23 मध्ये आहे साधारणतः. आणि या गुन्ह्याचं सुद्धा नुकसान आपलं होतं. आणि म्हणून मी आज केंद्र सरकारच्या मंत्री महोदयांना पत्र दिलं आहे की आपल्याला यावर 2 गोष्टींची अपेक्षा आहे. ते 30 बोटी घेऊन आपल्या एका बोटीला करतात आणि मग आपल्याला केंद्र सरकारच्या तटरक्षक दलाची बैठक होताना एक नवीनच प्रश्न उपस्थित झाला की त्यांना फोनवर माहिती दिल्यावर रात्री 1 वाजता मग ते म्हणतात की तुम्ही आम्हाला ईमेल करा. आता त्या तटरक्षक दलाच्या बोटीवरून ईमेल होत नाही आणि म्हणून याला काहीतरी यंत्रणा केंद्र सरकारच्या वतीने करता यावी हाही प्रयत्न आपला असेल. आणि याचे निकष नियम हेही केंद्र सरकारने करावे. याच्या पत्राची एक कॉपी मी तुम्हाला देतो. सन्माननीय सदस्य महेश बालदी. वैभव नाईकांची लक्षवेधी आणि माझी लक्षवेधी ही क्लब झाली आहे. त्याच्यामुळे माझा प्रश्न आणि माझं उत्तर हे जरा विसंगत आहे. वैभवजींनी विचारलेला प्रश्न LED पर्शियन होतं आणि सुधीर भाऊंनी उत्तर देताना पर्शियन नेटचं उत्तर दिलंय. मी LEDच्या विरोधात आहे, मी LEDच्या समर्थनात नाही. भाऊ लेखी उत्तर आले ते पर्शियनचं आलंय भाऊ. आम्हाला लेखी छापी उत्तर भाऊ पर्शियन नेटचं आलंय. सन्माननीय सदस्य बालदी साहेब आपण बोला. अध्यक्ष महोदय माझा आपण प्रश्न विचारा. अहो थांबा, हो प्रश्न का बोलून द्या ना. अध्यक्ष महोदय मला एक सांगा की पर्शियन नेटला कंट्रोल करणं हे कुठल्या गणितात आहे. आपण 21व्या शतकात मासेमाराला मारणारच आहोत का. तर एक नियम करा की बाबा पर्शियन नेट बंद, लाईट बंद, 21व्या शतकातली मासेमारी बंद, पारंपरिक होडीनी ज्याला करायचे त्यांनी करा. हा नियम करा, निकष करा. आणि आता भाऊ बंदी काळामध्ये जेव्हा 26-27 तारखेला मेला 1 मे ते 1 जून ते 31 जुलै तुमचा बंदी काळ असतो आणि ज्या काही बोटी 2-4 आतमध्ये बंद पडल्या त्या 3-4 जूनला आल्या तेव्हा त्यांच्यावर लाखो रुपयाचा दंड तुम्ही लावला. लाखो रुपयाचा दंड, ती एक बाब आहे. आणि पारंपरिक मासेमारी या बंदी काळामध्ये अलाउड आहे. त्याचे मासे आणल्यानंतर त्याच्यावर लाखो रुपयाचा दंड लावला, हा दुसरी बाब आहे. आणि तिसरं, पारंपरिक मच्छीमारांकरता मच्छी ठेवायला जेव्हा त्यांनी बर्फ ठेवला तेव्हा तुमचे परवाना अधिकारी त्या बर्फावर पाणी फिरवतात. म्हणजे तुम्ही रयतेचं राज्य आहे का कोणाचं राज्य आहे मला कळायला मार्ग नाही. म्हणजे तुम्ही बर्फावर पाणी फिरवणार, तुमचा परवाना अधिकारी पैसे दिले नाहीत तर बर्फावर पाणी, कमांडो ठेवलेत. अहो हे मच्छीमार आहेत गरीब, यांच्या जीवावर मुंबई होती आणि तुम्ही त्यांच्यावरच वरवंटा फिरवणार आहात.
आणि त्याच्यावर शासन काहीही करत नाही, हे दुर्दैव आहे. हे मी जबाबदारीने सांगतो की तुम्हाला गरीब मच्छीमार हा जर म्हणजे त्याच्यात ट्रॉलिंग आहे, पर्शियन नेट आहे, एलईडी आहे, एलईडीच्या पूर्ण विरोधात आम्ही आहोत. आम्ही त्याचं समर्थन करत नाही. पण ज्या परवानगीधारक पर्शियन नेट आहे त्यांनाही तुम्हाला मारायचंय का? ज्यांनी 1-1 कोटी रुपये एक बोटीचे खर्च केले, त्या जो 21व्या शतकात शेजारच्या राज्यामध्ये केरळ, आंध्र, तामिळनाड तिथे बंदी नाहीये, तिथे मच्छी पकडली जाते. प्रश्न विचारा. प्रश्न त्याच्यामुळे माझं तुम्ही या पारंपरिक मासेमारी करणाऱ्या या ज्या तुमच्या परवाना अधिकाऱ्यांनी बर्फावर पाणी फिरवलं आणि हजारो रुपये, लाखो रुपयाचा त्यांचा बर्फ पाण्यात घालवला, त्याच्यावर तुम्ही कारवाई करणार का? एक. आणि दुसरं, जे लाखो रुपये दंड केला, बंदी काळ 1 तारखेपासून होता आणि 26-27ला बोट यायची होती, ती जर बोट समुद्रामध्ये बंद पडली आणि ती जर 4-5 तारखेला बंदरात आली तर त्याच्यावर लाखो रुपये, म्हणजे 25,000चा माल असेल तर त्याच्यावर 6 लाख रुपये तुम्ही बंदी करणार, 6 लाख रुपये तुम्ही दंड करणार. हे कुठेतरी अमानुषपणा आहे, हा थांबला पाहिजे, ही माझी तुम्हाला विनंती आहे. त्याच्यामुळे 1 आणि 2 सिलेंडर बोटींवर. मंत्री महोदय, अजून एक प्रश्न आहे माझा. पुन्हा विचारा. एकाच वेळी एवढे विचार परत घ्या. एकाच वेळी विचारायचं उत्तर देणं मग अडचण येईल. पहिला तर निवेदनामध्ये दोन्ही याचं उत्तर दिलं आहे, पर्ससीनचंही दिलं आहे, एलईडीचंही दिलं आहे. मला वाटतं की सन्माननीय सदस्यांनी पुन्हा एकदा उत्तर नजरेखालून घालावं. दुसरं, बर्फावर पाणी फेरलं हा 1981च्या अधिनियम 5 खंड फ 1, 2, 3 मासे उतरवणे, त्यासाठी खरेदी विक्री करणे, ज्यावर प्रक्रिया करणे, जतन करणे, बंदी कालावधीत अशा आधारभूत सामुग्री नष्ट करण्याची जी डिटेल नियम आहे त्याच्यात बर्फही आहे. कारण तिथं इंटेन्शन जे आहे ते बंदी कालावधीमध्ये जाऊन मासे पकडून आणायचे, संवर्धनाचं, जतन करण्याचं इंटेन्शन असल्याने बर्फावर पाणी फेरण्याचा अधिकार निश्चित आहे. तिसरं, अरे मग पुन्हा ते सांगतो ना, तुम्ही उत्तरच घेतलं नाही. ऐकून घ्या भाऊ, आपण बोला. आहे का नाही? पण त्यांना तुम्हीच सांगा. आता नंबर 3 हे खरं आहे की या पर्ससीनच्या बाबतीमध्ये तामिळनाडूने बंदी टाकली. आता राज्यामध्ये एकाही बोटीला आपण मान्यता दिलेली नाही. या अजस्त्र बोटी जेव्हा जातात तेव्हा सभागृहातच जर आता आपण मतदान घेतलं तर मी तुम्हाला सांगतो की या बोटीच्या विरोधात 2-3 सदस्यांचा अपवाद सोडला तर बाकीच्यांची आग्रही मागणी असते की या बोटीला परवानगी देऊ नका. नंतर सुप्रीम कोर्टात, अध्यक्ष महाराज, सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भामध्ये आता नुकताच यावरही निर्णय अपेक्षित आहे. ही केस सुप्रीम कोर्टात आहे की या बोटींना द्यायचं की नाही. याच्यावर समित्या तयार होऊन या समित्यांनी जे अहवाल दिले आहे सुप्रीम कोर्टामध्ये, जर तारीख चुकत नसेल तर 24 जुलैला या बोटींच्या संदर्भामध्ये निर्णय होणार आहे. नवीन टेक्नॉलॉजी हे खरं आहे, पण नवीन टेक्नॉलॉजीचा अर्थ असा नाही की पारंपरिक मासेमारी हा व्यवसाय बंद व्हावा. इथं आता 2 द्वंद्व सुरू आहे. सन्माननीय सदस्य नितेशजी राणे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी ही पारंपरिक मच्छीमारी बद्दल आहे. अध्यक्ष महोदय, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण आणि देवगड तालुक्यामध्ये होणाऱ्या पारंपरिक मच्छीमारी बद्दल ही लक्षवेधी आहे. आणि इथे स्पष्ट आहे, ज्या पद्धतीने मंत्री महोदय ते उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने पारंपरिक मच्छीमारी होते आणि तिथे सरळ स्पष्ट भूमिका वर्षानुवर्षी एवढीच आहे की पारंपरिक मच्छीमारी झाली पाहिजे. बाकी ही पर्सनेट असो किंवा एलईडी मच्छीमारी ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बंद झाली पाहिजे, असं स्पष्ट भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, गेली 10 वर्षापासून मी या सभागृहाचा सदस्य आहे. अध्यक्ष महोदय, आणि सातत्याने मी मागणी करतोय की ह्या पद्धतीची ही एलईडी आणि पर्सनेट मच्छीमारी बंद झाली पाहिजे. याबद्दल वारंवार आम्ही मागणी करतो, पण आजपर्यंत ही झालेली नाही. अध्यक्ष महोदय,
याची कारणं अध्यक्ष महोदय विचार करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय दंड आकारला जातो, पण अध्यक्ष महोदय कधीतरी विचार करायला पाहिजे की जो एलईडी मच्छीमारी करणारा जो मच्छीमार आहे किंवा पर्सनट मच्छीमारी करणारा मच्छीमार आहे तो श्रीमंत मच्छीमार आहे अध्यक्ष महोदय, तो आधुनिकीकरणाकडे पैसे खर्च करतो. म्हणून जेव्हा आपल्या ह्या खात्याचे अधिकारी प्रश्न विचारावा. अध्यक्ष महोदय माहिती तरी जाऊन दे, तरच मला उत्तर भेटतील ना, नाही तर परत पुढची 5 वर्ष हाच प्रश्न विचारायला लागेल ना अध्यक्ष महोदय. प्रश्न विचार. समजून घ्या, आम्ही सगळे किनारपट्टीचे आमदार आहोत, आम्हाला प्रश्न तरी विचारायला पाहिजे. म्हणून अध्यक्ष महोदय समजून घ्या अध्यक्ष महोदय, जे श्रीमंत मच्छीमारी करतात त्यांना जेव्हा आपण हे दंड आपण लावतो, मग 6 लाख लावा कुठले, ते लगेच अधिकारी ना ते पैसे भरतात आणि परत तिथे मच्छीमारी एलईडी मच्छीमारी सुरू करतात अध्यक्ष महोदय. म्हणून मी विनंती अध्यक्ष महोदय या लक्षवेधीच्या निमित्ताने मंत्री महोदयांना करणार आहे की अध्यक्ष महोदय हे जे काही गुन्हा कुठला असावा किंवा तुम्ही जे फाईन, थांबा ना मला प्रश्न विचार साहेब, आम्ही तिथे राणे साहेब आपण प्रश्न विचारा. राणे साहेब माझ्याकडे बघून बोला, माझ्याकडे बघून बोला. अध्यक्ष महोदय जोपर्यंत तुम्ही ही फाईन, ही एवढी तुटपुंज फाईन त्यांच्यासाठी असते ना अध्यक्ष महोदय, तिथे स्पॉटवर पैसे भरतात सुधीर भाऊ आणि निघून जातात. म्हणून ह्या फाईन यात तुम्ही एवढी वाढवा की त्याला कुठेतरी किशाला चटका लागला पाहिजे, धंदा बंद झाला पाहिजे, तरच त्याची तो अद्दल घडवणार. या तर तिथे काहीतरी असा मोठा गुन्हा तिथे हे करा, जाहीर करा, जेणेकरून अटक तरी झाली पाहिजे. कारण का तो काय ना काहीतरी तिथे वजन ठेवून अध्यक्ष महोदय अधिकाऱ्यांवर बांगडा फेकला म्हणून मी 353 वर अटक झालेलो आहे. त्यांना काय फरक पडत नाही अध्यक्ष महोदय अधिकाऱ्यांना. ते लगेच जे अडवणारे लोक आहेत, मग ते गरीब मच्छीमार असतील किंवा आमच्यासारखे लोक, आमच्यावर 353 टाकतात आणि परत उद्यापासून ती एलईडी चालू करतात. म्हणून अध्यक्ष महोदय इथे काहीतरी थांबवण्याच्या दृष्टिकोनातून सुधीर भाऊ, या तर तो जो फाईनची जी रक्कम आहे एवढी वाढवा, सुधीर भाऊ 1 मिनिट, आणि त्याचबरोबर या तर मग असा कुठला तरी गुन्हा त्याच्यावर तुम्ही जाहीर करा जेणेकरून अटक तरी झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपलं खातं पाऊल उचलणार का, ही विनंती मला सुधीर भाऊंना मंत्री महोदय विभागाच्या माध्यमातून निश्चितपणे पाऊल उचलले जाईल. मी जसं सांगितलं की एक गोष्ट लक्षात आली की काही लोक दंड जी आहे ती रक्कम भरणं त्यांना परवडतं, कारण एकदा ते गेल्यावर साधारणतः 20, 25, 50 लक्ष रुपयापर्यंतची मच्छी आणतात आणि मग मात्र 5 लाख 10 लाख दंड ते भरतात. आणि जसं मी सांगितलं उत्तर देताना की आर्थिक दंडासोबत त्यांना शिक्षा करता येईल का, ही सर्व सन्माननीय जे या जिल्ह्याशी 7 जिल्ह्याशी संबंधित आहे त्या आमदारांची बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा करून, आवश्यक असेल सभागृह संपलं तरी आपण वट हुकूम आणून निश्चितपणे हे करू. आणि तिसरा त्यांचा जो महत्वाचा मुद्दा आहे तो एकदम योग्य आहे की जे पारंपरिक मासेमारी करणारे लोक आहे, परंपरेने मासेमारी करतात, हे जेव्हा या श्रीमंत मासेमारी करणाऱ्या बोटीच्या विरुद्ध जातात तर यांच्यावर केसेस केले जातात, त्यांना कोणताही फायदा होत नाही. आणि म्हणून आता मी जसं सांगितलं, उद्या जर 10 लाख रुपये दंड असेल आणि या दंडापैकी अशा पारंपरिक करणाऱ्यांना 2.5 लाख रुपये देता येईल का, 25% दंड हा ट्रेझरीतून त्यांच्या अकाउंटमध्ये देता येईल का, याचाही विचार आपण निश्चितपणे करतोय. कारण गरीब पारंपरिक मच्छीमार हा निश्चितपणे विषमता मुक्त समाजासाठी यांना मदत करणं गरजेचं आहे. सन्माननीय जयंतजी पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी बहुतेक प्रश्नाची उत्तरं दिली आहेत. माझा प्रश्न आहे की गस्त वाढल्याशिवाय या सगळ्या गोष्टी पकडता येणार नाहीत. त्यामुळं या पारंपरिक मच्छीमार संघ जे आहेत त्यांची मागणी अशी आहे की गस्त घालणाऱ्या बोटी वाढवा आणि त्यात त्यांचा एक प्रतिनिधी घ्या. कारण जे गस्त घालायला गेलेले असतात ते समुद्रातच डील करतात आणि परस्पर सोडतात. आणि गोवा, गुजरात आणि कर्नाटक या राज्यातल्या बोटी आपल्या राज्यात येऊन जे मासेमारी करतात ते या पर्सनेट आणि एलईडी मुळे जर त्यांचं त्या पद्धतीच्या मासेमारी करत असतील तर त्यांच्यासाठी एक कडक कायदा करा. ते राणे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे कडक कायदा करा. आमचा तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही फार कार्यक्षम मंत्री आहात. महाराष्ट्रात तुम्ही राहिलात त्याचा तर आम्हाला आनंदच आहे. आता
त्यामुळं माझी आपणाला विनंती आहे की 12 तारखेच्या आत सगळ्यांचं एकमत आहे, असा कायदा करा की किमान 2 वर्ष तुरुंगवास आणि आहे और काढायचा कायदा करा. और आहे म्हणतात ते. तर थोडक्यात काय तर अशी बेकायदेशीर मासेमारी करणाऱ्यांना अटक झाली पाहिजे आणि गस्ती वाढवण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात, पालघर जिल्ह्यात 3-3 नौका असल्या पाहिजेत आणि त्यात मासेमारी पारंपरिक करणाऱ्यांचे प्रतिनिधी असले पाहिजेत. ही कारवाई आपण किती दिवसात कराल? मंत्री महोदय, संदर्भातली जी कारवाई आहे त्या गस्ती नौका ठाणे पालघर ऑगस्टच्या शेवटपर्यंत देण्यात येईल. मुंबई शहर उपनगर जुलै 24 म्हणजे याच महिन्यात शेवटपर्यंत देण्यात येईल. सिंधुदुर्गमध्ये जुलै 24 पर्यंत देण्यात येईल म्हणजे आत्ताच्या. आणि रायगड रत्नागिरीमध्ये ऑलरेडी आपण नौका दिल्या, पण याशिवाय अजून 2 नौका कमी पडतायत. या 2 नौकांचा प्रस्ताव सुद्धा वित्त विभागाकडे देऊन आता मी सांगतोय ना, त्यांच्या प्रतिनिधीच्या संदर्भामध्ये मात्र सहकारी संस्था त्यांच्या खूप आहे. तर त्याचा एकदा त्यांचा अभ्यास करून आपण बैठकीमध्ये जेव्हा सर्व आमदारांची बैठक होईल तेव्हा, आणि आपण पुरस्कार तर देतोच आहे. आता प्रश्न राहिला पोलिसांची मदत, कारण यामध्ये पोलिसांच्या मदतीचं आणि तटरक्षक दलाची मदत ही अति अनिवार्य आवश्यक आहे. कारण तटरक्षक दलाची मदत नसेल तर मग काही ठिकाणी त्या नौका पळून जातात ज्या कर्नाटक किंवा इकडून येतात. आणि त्या बाबतीतही मान्य देवेंद्रजी सोबत बैठक घेऊन तटरक्षक दलाच्या संदर्भात मी पत्र केंद्रीय मंत्र्यांनाही दिलं आहे, ज्याची कॉपी आता वैभवजींना दिली. आणि आता सन्माननीय राणे साहेबांनी जे सांगितलं त्या पद्धतीने पारंपरिक मच्छीमार करणाऱ्यांच्या पाठीशी आपण निश्चितपणे उभे राहू. सन्माननीय सदस्य भारतीताई, मंदाताई माझं नाव घेतलं. अध्यक्ष आता केलं का? माझं नाव घेतलं. नाही घेतलं, नाही माझं नाव घेतलं. कोणाचं नाव घेतलं? मात्र ताई बोललात ना. बरं बोला आपण बोला. चला अत्यंत चांगली आणि महत्वाची लक्षवेधी प्रश्नच घ्या सभागृहामध्ये आलेली आहे. आणि ही जी मच्छीमारी करताना खरं सांगितलं तर त्याच्यामध्ये पर्यावरणाने ती मच्छी मेली जाते जास्तीत जास्त. कारण ज्यावेळी समुद्रामध्ये लाईटने मासेमारी केली जाते त्यावेळी खऱ्या अर्थाने जो मच्छीमारी करणारा जो असतो त्याच्या खऱ्या अर्थाने पोटावर पाय येतो. प्रश्न घ्या. माझा एकच स्पेसिफिक प्रश्न ह्याच्या विरोधात आहे की एवढी मोठी कोकण पट्टी आहे आपली समुद्र किनारी, आमच्या तळोजाच्या कंपनीचं केमिकलचं पाण्याची पाईपलाईन आज सुरू आहे काम आणि ती खारघरपर्यंत आलेली आहे. आणि खारघरपर्यंत आल्यानंतर ती त्यावेळी या समुद्रात सोडली जाईल. त्यावेळी ठाणा, उरण, पनवेल आणि सिंधुदुर्गापर्यंत हे पाणी केमिकलचं संपूर्ण जी मच्छीमारी आहे ही धोक्यात येणार आहे. आणि मच्छीच समुद्र किनारा केमिकलमुळेच या संपूर्ण त्या कंपन्यांना अशी ऑर्डर देण्यात यावी मंत्री महोदयांनी की ते पाणी जे आहे ते फिल्टर करून सोडावं. त्याच्यात ड्रेनेजचंही पाणी आहे, त्याच्यात केमिकलचंही पाणी आहे. आणि समुद्र किनाऱ्यात सोडताना त्या कंपन्यांना तशी ताकीद देण्यात यावी की जर ती पाईपलाईन जर समुद्रात न सोडता इतर ठिकाणी आपल्याला फिल्टर करून काही करता आलं तर बघावं. नाही तर संपूर्ण या मासेमारीसाठी आम्ही सगळे आमदार जे बांधतो हा किनारपट्टीच जर नेस्तानाबूत झाली तर त्याचं मला वाटतं मंत्री महोदयांनी ताबडतोब ते तळोजा कंपन्यांच्या याच्यावरती कारवाई करावी, नोटीस द्यावी, आमच्या सगळ्या आमदारांची एक बैठक लावावी एवढी मी विनंती करतो. अध्यक्ष महाराज, आमदारांची बैठक निश्चित लावली जाईल. आणि सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला पर्यावरण विभागाकडे या संदर्भामध्ये माननीय आमदार महोदयांनी जर लेखी पत्र दिलं तर पर्यावरण विभागाकडे पत्रही देण्यात येईल. आणि पाणी जे आहे ते अशुद्ध पाणी ज्यातून मासेमारीला धोका उद्भवतो असं पाणी सोडण्याच्या संदर्भात गुन्हेही दाखल करण्यात येईल आणि तशा सूचना पर्यावरण विभागाला देण्यात येईल. सन्माननीय सदस्य योगेश दादा, सदस्यांनी त्याचं लेखी पत्र द्यावं. योगेश दादा थोडक्यात प्रश्नच घ्या तुम्ही. प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. मासेमारीवरचा कायदा महाराष्ट्राचा कायदा 40 वर्षानंतर 2021 ला आपण सुधारणा केली. या कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद आहे
या कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद आहे, एलडी मासेमारी करत असताना जर का एखादी नौका आढळली तर त्या नौकाधारकावरती अटकेची देखील कारवाई करायची तरतूद आहे. ती नौका नष्ट करावी अशी त्या कायद्यामध्ये आपण 2021 तरतूद केलेली आहे. मग मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये असं म्हटलं आहे की 11 नौका ह्या परप्रांतीय, 9 स्थानिक, असे 19-20 नौका या एलडी मासेमारी करत असताना प्रश्न घ्या अभिष दादा, प्रश्न घ्या. प्रश्नाकडे प्रश्न विचारतो साहेब. अध्यक्ष महोदय, मग 20 नौका ह्याच्या पकडल्या, या 20 नौका जेव्हा पकडल्या गेल्या त्यावेळेला किती ह्याच्यापैकी एलईडी मासेमारी करणाऱ्या अनधिकृत मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांना आपण अटक केली, किती नौका आपण नष्ट केल्या, ह्याची माहिती आपण सभागृहाला द्यावी. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, कायदा असताना देखील याची अंमलबजावणी होत नसल्याचं कारण एकच आहे, कोस्टगार्डचे अधिकारी, पोलीसचे अधिकारी, फिशरीजचे अधिकारी अशी जोपर्यंत संयुक्त कारवाई आपण करत नाही तोपर्यंत 12 नॉटिकल माईलच्या आतमध्ये होणारी ही मासेमारी आपण थांबवू शकणार नाही. ही कारवाई आपण कधीपासून चालू करणार, त्याच्या कायद्यामध्ये आपण त्याची तरतूद केलेली आहे. याचं उत्तर सन्माननीय मंत्री म्हणून द्यावी. अध्यक्ष महाराज, जसं सन्माननीय सदस्यांनी तिन्ही विभागाची बैठक घेणं गरजेचं आहे असं सांगितलं, मी या अगोदरही 2दा सांगितलं की ही बैठक आयोजित करावीच लागेल, कारण तटरक्षक दल आणि पोलीस विभाग यांची मदत घेणे गरजेचं आहे. कारण या संदर्भात घडलेला गुन्हा आणि त्याचा FIR आपण पोलीस विभागातच करतो. पोलीस विभागाने पुढची कारवाई करणं अपेक्षित असते आणि यासाठी पोलीस विभागाची मदत ही घेणं गरजेचं असल्याने माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजींसोबत या संदर्भात एक बैठक आपण आयोजित करणार आहोत. दुसरा मुद्दा त्यांनी सांगितलं की कायद्याची जी तरतूद आहे त्या तरतुदीमध्ये याकरताच आपण अजून त्यामध्ये वाढ करण्याच्या दृष्टीने चर्चा करणार आहोत. कारण त्या कायद्यामध्ये इंटरप्रिटेशन करताना जर त्याला फक्त दंडच लावला जातो तर यामध्ये सुद्धा सुस्पष्टता आणत नवीन कायदा करून या संदर्भात सन्माननीय सदस्यांनी जी भावना व्यक्त केली तो ताबडतोब निकालात काढण्याच्या दृष्टीने अधिवेशन जरी संपलं असलं तरी वटहुकूम काढण्यात येईल. महेश बाली. मला मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की तुम्ही सांगितलं बर्फावर पाणी मारलं ते समर्थनीय होतं. भाऊ, बंदी काळामध्ये आता पारंपरिक मासेमारीला बंदी आहे का? तर तुम्ही सांगितलं बंदी नाहीये. मग बंदी नाहीये तर त्याच्या बर्फाला नुकसान करणाऱ्या लायसन्स अधिकाऱ्यावर कारवाई करा, हीच माझी मागणी आहे. पारंपरिक, मी कुठल्याही पर्शियन LED बोटचं बोलत नाही, पारंपरिक मच्छीमारी करणाऱ्याच्या बर्फ नष्ट करणाऱ्या लायसन्स अधिकाऱ्यावर तुम्ही परवाना अधिकाऱ्यावर कारवाई करणार की नाही हा एक प्रश्न. आणि 12 नॉटिकल माईलच्या पुढे जे लोक मच्छीमारी करतात ज्याच्यात आपली हद्द नाही त्याच्यावर आपलं काय निर्बंध राहणार आहे? कारण तुम्ही मागे बोटींना GPS दिला, त्यांना सांगितलं त्यांची प्रत्येकाने 20,000 रुपये खर्च करून GPS लावला. तुम्ही त्यांना सांगितलं 12 नॉटिकल माईलच्या पुढे तुम्ही ते सेंटर उभं केलं. हे सर्व त्यांनी केलं. 12 नॉटिकल माईलच्या पुढे तुमची जिथे हद्द संपते त्याच्या पुढे परराज्याच्या बोटी येऊन मासेमारी करतात. मच्छीमार करत असेल त्यालाही तुमचा नकार घंटा आहे का? ते तेवढं फक्त मंत्री महोदय अतिशय स्पष्टपणे उत्तरात सांगितलं, उत्तर त्यांनी वाचलं असतं तर योग्य पुन्हा प्रश्न विचारण्याची आवश्यकता नसती. 12 नॉटिकल माईलच्या पुढे जे अधिकृत LED अधिकृत पर्ससीन नौका आहे त्यांना जाता येतं. LED पूर्ण बंद आहे. ऐकून घ्या ना, ऐकून तर घ्या ना. असं आहे, LED पूर्ण बंद आहे, LED पूर्ण बंद आहे. आणि ज्या तुम्ही पर्ससीन नौकांच्या बाबतीमध्ये 12 नॉटिकल माईलचा प्रश्न सांगत आहात, आपल्या राज्यामध्ये उत्तरातच सांगितलं आहे की अशा विधिग्राह्य पर्ससीन नौका नाहीत, नक्ताय. आपण यांना परवानग्या देणंच बंद केलंय. कारण अनेक आमदारांची मागणी अशी होती की या नौका देऊ नका म्हणून. आता परवानगी नाहीच आहे. आता महेश शेठ खाली. आता मी सांगतोय त्या कोणत्या आहे, पर्सीन नाही आहे. आपण जेव्हा एखाद्याला दुसऱ्या नौकाची परवानगी देतो तो जाऊन पर्ससीन गेअर जाऊन पुढे 12 नॉटिकल माईलच्या पुढे जातो. अर्थसंकल्प मी पुन्हा वाचून दाखवतो. सन्माननीय सदस्य उत्तर दिलेलं मंत्री महोदयांनी वाचा आणि पहिल्या पॅरिग्राफ मध्ये 5वी लाईन वाचा. 5वी लाईन, सद्यस्थितीत राज्यात विधिग्राह्य पर्ससीन परवाना असलेल्या नौका नक्ता आहे. अर्थसंकल्पावर चर्चा घ्यायची आहे. मनीषाताई डायरेक्ट प्रश्न तुम्ही हे करा. प्रश्न
नाही अर्थसंकल्पावर सुधीर चर्चा. भाऊंचं अभिनंदन करते की त्यांनी मंत्री झाल्यापासून पारंपरिक मच्छीमारांना न्याय द्यायचा प्रयत्न केलाय. पण अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, ही LED ने जी मच्छीमारी करतात ह्याला परमिशन नाहीये, परंतु जे भुरके चोर, जे चेन्नईमधून, जे कारवारमधून आणि काही आपल्या ठिकाणचे, हे जे लोक येऊन चोरीने तिकडे LED ची मच्छीमारी करतात, त्यामुळे माझा जो पारंपरिक मच्छीमार आहे हा आज संपूर्ण संकटात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला पर्सिजन नेटने आणि LED ने मच्छीमारी करतात त्यावेळेला प्रजननासाठी आलेली मच्छी ही संपूर्ण नष्ट होते. जर शेतकऱ्यांना दुष्काळ पडला तर त्यांना दुष्काळ जाहीर करून मदत मिळते, परंतु आमच्या पारंपरिक मच्छीमारांना प्रश्नच विचारते. हा सुद्धा शेतीप्रमाणे एक मच्छी ही पण एक शेती आहे पाण्यातली, आणि त्यांचा 720 किलोमीटर किनाऱ्यावर राहणाऱ्या मच्छीमारांचा जीवना मरण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, जी 12 नॉटिकलची जी हद्द आहे ती वाढवून घेणार का? आणि त्याचप्रमाणे जे लोक आपण GPS वरून घेऊन जे लोक चोरटी इकडे मच्छीमारी करायला येतात त्यांच्यावर कठोर कारवाई करणार का? आणि तिसरा प्रश्न भाऊ शेवटचा, फिशरीचे अधिकारी त्याचप्रमाणे कोस्टलचे पोलीस अधिकारी ह्यांच्या संगतमनानेच हे सर्व होतं, त्यांच्यावर कारवाई करणार का? निश्चितपणे कोस्टलचा कोणताही अधिकारी असेल, केंद्राचा असेल, राज्याचा असेल, एखादी स्पेसिफिक तक्रार असेल तर निश्चितपणे केंद्राला पाठवून त्याचा पाठपुरावा केला जाईल, आणि राज्यामधला कोणता अधिकारी अशा पद्धतीने गैरप्रकार करत असेल त्याचं नाव स्पेसिफिक एखादी घटना सांगितली तर त्याच्यावर गृह विभाग आणि आमच्या विभागाला एकत्रितपणे कारवाई करता येईल. नंबर 2, 12 नॉटिकल माईल किंवा 200 नॉटिकल माईल हा जो विषय आहे हा राज्य सरकारच्या अखत्यारीत नाही. 12 नॉटिकल माईल हा केंद्र सरकारने ठरवलेला आहे, आणि इंटरनॅशनली 200 नॉटिकल माईल ही त्या देशाची सीमा असते. 200 नॉटिकलच्या बाहेर ही मात्र आंतरराष्ट्रीय सीमा असल्याने यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. नंबर 3, LED किंवा पर्ससीन या दोन्हीसाठी आता सध्या आपण राज्यामध्ये बंदी घातलेली आहे. आपण जे स्थानिक मच्छीमार आहे त्यांच्या रक्षणासाठी नवीन नियम केले. या सरकारने जिथं मच्छीमारी ही काही कारणांनी बंद होते त्यांना नुकसान भरपाई देणारही आपलं राज्य हे पहिलं आहे. या राज्यामध्ये आता आपण नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भातही धोरण सन्माननीय मंत्रिमंडळाने केलेलं आहे. आणि शेवटचं, असे काही छोटे प्रश्न याचं संवर्धन संरक्षण करताना येतात, म्हणून आपल्या राज्याचं एक मत्स्य धोरण हे 1 मे 1960 नंतर पहिल्यांदा करण्याच्या दृष्टीने समितीही नियुक्त केली आहे. त्यामध्ये सन्माननीय आमदार आपल्या सूचना देऊ शकतात. सन्माननीय माजी राज्यपाल पेट्रोलियम मंत्री श्री राम नाईकजी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती केली आहे, आणि महाराष्ट्राचं पहिलं मत्स्य धोरण हे निर्माण करण्याच्या कामाची सुरुवात झाली. शेवट सन्मान्य सदस्य राजाभाऊ राऊत. विषय आमच्या ग्रामीण भागातला आहे, समुद्रातला विषय नाही भाऊ. आपणच ज्या संस्था आहेत आमच्या तलावावरती मोठे मध्यम प्रकल्प आहेत त्याच्यावरती विशिष्ट संस्थाच आहेत. त्या 3 संस्था आहेत, त्या 3 संस्थांनी परत नवीन संस्था होऊन दिलेल्या नाहीत मॅनेज करून. आणि बरेच अधिकारी भाऊ आपल्याला पण मी भेटलो, तुम्हीही काय संस्थांची चौकशी लावली, त्या संस्थांमध्ये स्थानिक मच्छीमारी तर नाहीत, पण कोणी निवावाला, कोण इन्कम टॅक्स भरतय, कोण GST भरतय, करोडो रुपयाची उलाढाल असणारी मच्छीमारी सभासद आहेत. आणि अशा ज्या संस्था आहेत त्या संस्था एवढं मॅनेजमेंट करतात भाऊ अधिकारी लेवलला. मी स्वतः आपल्याकडे 1 वर्ष पाठपुरावा करतो, त्याच्यावरती तुम्ही स्वतः प्रश्न घ्या. वस्तुस्थिती सांगू द्या. आणि त्याच्यावरती तुम्ही शेरा मारला आणि त्या संस्थांची चौकशी होईपर्यंत स्थानिक मच्छीमारांना पास देण्याचा निर्णय तुम्ही दिला. त्याबद्दल आमच्या एका मध्यम प्रकल्पावरती ती प्रक्रिया काही 1 तारखेपासून सुरू झाली भाऊ, त्याच्याबद्दल तुमचं आभार व्यक्त करतो. परंतु हे जे मध्यम प्रकल्प वगैरे जे आहेत त्या ठिकाणी ठराविक अध्यक्ष साहेब फक्त 70,000 रुपये आपल्याला संकटावर चर्चा घ्यायची. मासे ऐकून तर घ्या माझं.
रोज 5-5 लाखाचे मासे भाऊ 5-5 लाख रुपये तुम्हाला काही आहेत का अध्यक्ष साहेब? थोडं आमचं ऐकून घ्या, विनंती आमची. महत्वाचा विषय आहे. फक्त 3च संस्था आहेत, कुठलीही संस्था तिथं रजिस्टर होऊन दिली जात नाही, काही नाही. आणि फक्त 70,000 रुपयामध्ये 1 वर्ष महसूल मिळतो भाऊ. आणि जर स्थानिक मच्छीमाराकडनं केलं तर 25 लाख रुपयाचं कलेक्शन 1 वर्षाचं होऊ लागलेलं आहे माझ्या एका मध्यम प्रकल्पावरती. ह्याच्या बाबतीमध्ये जरी संस्थांनी काही ठेका घेतला तरी स्थानिक मच्छीमाराची उपासमार होती, बाहेरचे लोक आणून तिथं मच्छीमारी केली जाते आणि स्थानिक मच्छीमारी जर तलावात उतरला तर त्याला मारहाण केली जाते. तर ह्याच्या बाबतीमध्ये ज्या संस्था आहेत त्या जादा निर्माण करण्याकरता आपण मान्यता देणार आहोत का, हा एक प्रश्न आहे माझा. आणि जरी संस्थांना ठेका गेला कमी पैशामध्ये तरी स्थानिक मच्छीमारीला कायमस्वरूपी पास, जसे उजनी धरणामध्ये आता तुम्ही आमच्या मतदारसंघामध्ये दिलेले आहेत तशा पद्धतीचे पास सातत्यानं ओपन करून देणार का, एवढाच माझा प्रश्न. खरं तर सन्माननीय आमदारांना मी एकदा नाही 3दा सांगितलं की जी बैठक आयोजित करेल त्याच्यामध्ये आपण सूचना कराव्यात. आपण जे सांगता आहात की आपण जेव्हा संस्था रजिस्टर्ड करतो तेव्हा त्याचे निकष आहे. खरं तर तो संबंधित त्या संस्थेमध्ये ज्याला सदस्य घ्यायचं असतं त्यांनी पाण्यामध्ये उतरायचं असतं, पोहायचं असतं. आता काही ठिकाणी असं जसं म्हणता तसा एखाद्या अधिकाऱ्यांनी गैरप्रकार केला असेल तर त्याला पाण्यात उतरवण्याची व्यवस्था आपण निश्चितपणे करू. शेवट बाळासाहेबजी पाटील, शेवटचं. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे. अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे महसूलच्या बाबतीमध्ये वाळू उपसा अवैध असेल तर त्या बोटी जप्त केल्या जातात, ती वाहनं जप्त केली जातात. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या पर्शियन नेट असलेल्या जहाज किंवा बोटी आणि LED असलेल्या बोटी या शासन जप्त करणार आहे का? मी जसं सांगितलं की कायद्यामध्ये बदल करताना याचा विचार करून शेवटी या बोटी जप्त केल्यानंतर त्याची विल्हेवाटीची प्रक्रिया ही आपल्याला ठरवावी लागेल आणि यासाठीच आमदारांच्या बैठकीमध्ये याची विस्तृत चर्चा करून याचे निर्णय केले जाईल. अतिरिक्त अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा. आता सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेला सुरुवात होईल. अतिरिक्त अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेचा आजचा दुसरा दिवस आहे. या चर्चेसाठी एकूण 3 तास वेळ देण्यात येईल. या 3 तासापैकी सत्तारूढ पक्षास निम्मा वेळ व विरोधी पक्षास निम्मा वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील ही अपेक्षा करतो. अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेत प्राथम्याने भाग घेणारे सदस्य सन्माननीय सदस्य रोहितजी पवार. अध्यक्ष महोदय, ज्या लक्षवेधी नाईक साहेब. आणि अशा महत्वाच्या लक्षवेधीच्या वेळेला तुम्ही जर त्या ठिकाणी मंत्री महोदय नव्हते, इट्स नॉट गुड, आले बरोबर नाही. घ्यायचे घ्यायला पाहिजे. नव्या मुंबईच्या 20 लाख लोकांच्या गांभीर्याचा प्रश्न आहे म्हणून विनंती करतो आपल्याला. मी सिनियर सन्मान्य सदस्य आहेत, अनेक वर्ष कॅबिनेट मंत्री होते, त्यांची घ्या. उदयजी मुख्यमंत्री उत्तर देणार आहेत, ते पण हजर आहेत. काय होतंय अध्यक्ष महोदय, मी पण सभागृहात 30-32 वर्ष काम करतोय. लक्षवेधी पाऊण तास चालतात. 10 लक्षवेधी मी प्रश्नोत्तराचा तास झाल्यापासून बघतोय चाललेलेच आहेत. असं नाही, फार तर 3 प्रश्न विचारायचे असतात. अगदीच एखाद्या लक्षवेधीमध्ये सगळ्याच दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांचा जर सहभाग घ्यायचाच असेल, जसा मगाशी ते पुण्याच्या पाण्याच्या बद्दल पुण्यामध्ये आमदार जास्त आहेत तेवढ्या पुरतं ठीक आहे, परंतु फार वेळ लक्षवेधी लावती. तर माझी विनंती ती घ्या आणि मग नंतर ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी हिचं पार्श्वभूमी अशी की लक्षवेधी क्रमांक 7 अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे ज्यावेळेस मुंबईमध्ये जास्त गर्दी वाढायला लागली आणि ही गर्दी कुठेतरी थांबवली पाहिजे म्हणून नवी मुंबईची निर्मिती करण्याचं शासनाने 1970च्या कालखंडात ठरवलं. आणि त्यावेळेला आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी
नाममात्र 50 नवे पैसे स्क्वेअर मीटरने खरेदी केल्या. 50 नवे पैसे स्क्वेअर मीटर. आणि आमच्या महाराष्ट्रातल्या नाही भारतामध्ये एकूण भारतामध्ये ग्रामपंचायतीमधून डायरेक्ट महानगरपालिका झालेली, जरा बादलीजी जरा वी आर सिरियस अबाउट इट. ग्रामपंचायतीमधून महानगरपालिका झालेली ही एकमेव महापालिका देशामध्ये आहे. एकूण 70 साली सिडकोची निर्मिती झाली. नवी मुंबई महापालिका 1992 साली तिची स्थापना झाली. 95ला महासभा म्हणजे एकूण सार्वत्रिक निवडणुका झाल्या. आज उन्हीपुरी 30 वर्ष झाली. त्या शहराचा प्रारूप आराखडा फायनल झालेला नाही. एकीकडे हे दुर्दैव आहे या शहराचं. एकीकडे MIDC अथॉरिटी, एकाकडे सिडको अथॉरिटी. कालांतराने आम्ही मागण्या करता करता ती महानगरपालिकेकडे अथॉरिटी दिली गेली. परंतु सिडकोच्या त्या अधिकाऱ्यांना हे सुचलेलं नाही की ह्या शेतकऱ्यांच्या असलेल्या गावठाणाच्या जमिनी शून्य म्हणजे 1 रुपये नाममात्र किमतीनं त्या ठिकाणी सिडकोला वर्ग झाल्या. मग इथल्या गावठाणातल्या लोकांना, नोडमधल्या लोकांना मैदान, गार्डन, हॉस्पिटल, शाळा अशा गोष्टी करता भूखंड नको. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर 1 जून 2023ला सह्याद्री अतिथीगृहावर बैठक त्यांनी लावली आणि त्यामध्ये सुमारे 20 विषयाची त्या ठिकाणी सूची दिलेली आहे. ऐरोली काटे नाका उन्नत मार्गाचं काम, नवी मुंबई महानगरपालिकेला सिडकोकडून MIDC कडून मिळू घातलेले भूखंड, नवी मुंबई महापालिकेमध्ये 500 स्क्वेअर फुटाच्या घरांना घरपट्टी माफ करणे, करार पद्धतीने कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी समाविष्ट करून घेणे, अतिरिक्त भाडेपट्टा ALP चे धोरण सिडकोने राबवणे, घनसोली ऐरोली पाम बीच मार्ग, तुर्बे खारघर प्रकल्पाचा रस्ता, BMTCच्या 1587 कामगारांना 100 चौरस फुटाचे गाळे देण्याचं ठरलेलं, याची अंमलबजावणी करता माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आणि त्यावेळेला प्रधान सचिव नगर विकास यांना सूचित केलं की तुम्ही सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक, नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त यांना एकत्र बसून तुम्ही त्याचा निपटारा करा. अध्यक्ष महोदय, मी 3 महिन्यांनी पत्र दिलं माननीय मुख्यमंत्र्यांना, 6 महिन्यांनी पत्र दिलं, 9 महिन्यांनी पत्र दिलं. आज 1 वर्ष 1 महिना झाला, 13 महिने झाले. या प्रकरणाचे 12चे 13 वाजवण्याचं ठरवलेलं राज्य शासनानं. आता त्या ठिकाणी पत्र आलं राज्य शासनाकडून. उत्तरामध्ये काय म्हटलेलं आहे की सिडकोचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी आम्ही बसलो आणि मग सिडकोने जे लिलावद्वारे भूखंड दिलेत त्या सर्व लोकांना सर्व सवलती देण्याचा महापालिकेला निर्देश गेले. अरे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेत हे तुम्हाला माहित नाहीत? माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे कारवाई केल्यानंतर मग त्या ठिकाणी पुढच्या गोष्टी करायला पाहिजेत. माझी मागणी अशी आहे, आज उदयजी सामंत आपण उत्तर देणार आहात. माननीय मंत्री महोदय, जोपर्यंत नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त, सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक, प्रधान सचिवाच्या बरोबर बसून नवी मुंबई शहराला लागणारे सगळे भूखंड MIDCचे आणि सिडकोचे जोपर्यंत त्या ठिकाणी त्याचं विल्हेवाट लागत नाही तोपर्यंत सिडकोने आणि MIDC माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे की ते भूखंड दिलेत ते स्थगित करा, निर्णय घ्या, नंतर त्याच्या पुढच्या गोष्टी करा. आज त्या ठिकाणी राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांना पत्र दिलंय. अवर सचिव महाराष्ट्र शासन सन्माननीय श्री अमरजी पाटील त्यांनी काय म्हटलेलं आहे की राज्य शासनाचे सचिव आणि सिडको MD महापालिका आम्ही ठरवलेलं की तुम्ही सर्व त्या
ज्या लोकांना भूखंड विकलेत, आणि माझा आरोप आहे की राज्य शासनातले काही अधिकारी, सर्व अधिकारी नालायक करप्ट आहेत असं माझं म्हणणं, परंतु देर आर सो मेनी ऑफिसर हु आर करप्ट. राज्य शासनाच्या सुद्धा याच्यामध्ये सुद्धा सगळ्यांचे हात स्वच्छ नाहीत. म्हणून ज्याला 20 लाख लोकांच्या जीवन मरणाच्या प्रश्नाशी तुम्ही ज्याला खेळता, त्याला तुम्हाला स्वतःच्या स्वार्थाकरता तुम्ही अशा गोष्टी करता, त्याला स्वतःला लाज शरम वाटली पाहिजे. आणि म्हणून माझी मागणी अशी आहे की जोपर्यंत ह्या गोष्टीचा विल्हेवाट लागत नाही तोपर्यंत या असे आदेश पाठीमागे घ्या. माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निर्णय दिला मुख्यमंत्री म्हणजे या राज्याचा प्रमुख असताना त्याच्या शब्दाला किंमत नाही. त्याने दिलेला शब्द तुम्हाला बंधनकारक नाही. तुम्ही अधिकाऱ्यांनी फक्त निर्णय घेतला आणि तुम्ही आदेश काढले. अरे सिडकोचे एमडी वरिष्ठ दरात सिनियर असतात, मुख्य प्रधान सचिव नगरविकास सिनियर असतो, आणि मग महानगरपालिकेच्या आयुक्ताला तुम्ही काय तुमच्या झाडू मारायचं काम सांगताय का? हे घडू देणार नाही आम्ही. आणि म्हणून आज या ठिकाणी जोपर्यंत ह्या गोष्टीचा निपटारा होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही विकलेले भूखंड स्थगित ठेवा. त्या ठिकाणी महानगरपालिकेला फतवे पाठवायचं काम बंद करा. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये झालेले जे इतर प्रश्न आहेत त्याची सुद्धा निपटारा करा. नसेल तर स्पष्ट सांगा की माननीय मुख्यमंत्र्याला आम्ही पाचव्याची किंमत देत नाही असं कबूल करा. आम्ही जनतेला सांगू की बाबा त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले शब्द त्यांच्या आदेशाला तिथे 5 पैशाची किंमत नाही. मंत्री महोदय आपण. अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नाईक साहेबांनी सिडकोच्या संदर्भातला, MIDCच्या संदर्भातला आणि महानगरपालिकेच्या संदर्भातला या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलाय. ही वस्तुस्थिती खरी आहे की सिडको ही 110 स्क्वेअर किलोमीटरवर होती आणि त्याच्यातलं 40 स्क्वेअर किलोमीटर हे क्षेत्र हे महानगरपालिकेला सिडकोमधनं काढून देण्यात आलं, कारण महानगरपालिकेला त्या ठिकाणी विकासासाठी जमीन आवश्यक होती आणि त्या ठिकाणी काही जसं मैदानाचं आरक्षण असेल किंवा अन्य काही बाबी असतील त्या विकासाच्या दृष्टीनं पूर्ण करायच्या होत्या. परंतु या संदर्भात सन्मान्य सदस्यांनी जी सांगितले ती देखील वस्तुस्थिती आहे की सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याची बैठक घेतलेली होती, त्याच्यानंतर प्रधान सचिवांनी देखील याची बैठक घेतलेली होती आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये सिडकोकडनं जे भूखंड महानगरपालिकेला मिळाले त्याला स्वायत्त अधिकार असले पाहिजे, त्याच्यातला मतिदार्थ आहे आणि त्या दृष्टीनं शासन भविष्यातली कार्यवाही करणार आहे. हे देखील प्रधान सचिवांची चर्चा झाल्यानंतर हे निश्चित झालेलं आहे. फक्त याच्यामध्ये मला एकच सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी निदर्शनाला आणून द्यायचं आहे की याच्यामध्ये सिडको आणि महानगरपालिका या दोन्ही संस्थांच्या बाबतीमध्ये कोर्टामध्ये देखील काही विषय प्रलंबित होते, त्याच्यावर देखील काही निकाल झालेले आहेत. पण एक मात्र आपल्या माध्यमातून मी सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की जी जागा 40 स्क्वेअर किलोमीटर ही सिडकोमधनं महानगरपालिकेला दिलेली आहे ती त्याचे स्वायत्त अधिकार हे महानगरपालिकेचे तसेच ठेवण्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच पद्धतीची कार्यवाही लवकरात लवकर होईल. सन्माननीय सदस्य आव्हाड साहेब. दादा बोला. आय एम कन्सर्न विथ द सिटी. दादा बोला. माननीय मंत्री उदयजी सामंत यांनी उत्तर दिलं. माझं एवढंच म्हणणं आहे की जी महानगरपालिकेची गरज आहे आता युनिफाईड DCR 10 FSI देण्याच्या भाषा करता त्यावेळेला त्या शहरातल्या जनतेची होणारी गर्दी, त्या गर्दीच्या अनुषंगाने इन्फ्रास्ट्रक्चर करता ज्या गोष्टी द्यायला पाहिजेत त्या का विसरता? म्हणून माझं असं म्हणणं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले होते जोपर्यंत ह्याची वाटप होत नाही, MIDCच्या आणि सिडकोचे भूखंड महापालिकेला मिळत नाहीत तोपर्यंत त्याला स्थगिती द्या. प्रधान सचिव जरी गरज पडली तर प्रधान सचिव नगरविकासनी त्या दोन्ही अधिकाऱ्यांना बोलवून त्याचा निपटारा. आणि माझं म्हणणं असं की ते तुम्ही बोलवणार आहात का? आणि जोपर्यंत त्याचा निपटारा होत नाही तोपर्यंत तुम्ही बिल्डरला विकलेला. आणि माननीय मंत्री महोदय बोलले की कोर्टात अरे तुम्ही जर ठरवलं ना तर त्या बिल्डरला बोलून बाबा तुला हा त्याच्याऐवजी दुसरा भूखंड देतो. इथे दलाल आहेत या सिडकोमध्ये आणि या शासनामध्ये सुद्धा ह्या बिल्डर लोकांचे दलाल आहेत. या दलालांच्यामुळे संपूर्ण जनतेच्या स्वप्नाची चक्काचूर झालेला आहे.
हे मी गांभीर्यानं बोलतो आणि बोलताना मला कोणाचा भय नाही, कारण आम्ही त्या जनतेच्या बरोबर दैनंदिन जीवनामध्ये आम्ही वाटचाल करत असतो. आणि म्हणून मला प्रश्न उत्तर असं मान्य मंत्री महोदयाकडून पाहिजे की जोपर्यंत याचा निपटारा होत नाही तोपर्यंत ते भूखंड तसे स्थगित ठेवले जातील. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नाईक साहेबांनी पुन्हा एकदा त्याच प्रश्नाची या ठिकाणी विचारणा केलेली आहे. मी स्पष्टपणाने असं सांगितलं, या संदर्भामध्ये उत्तर देत असताना माननीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांशी देखील मी स्वतः या संदर्भामधली चर्चा केलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी देखील स्पष्ट सूचना अशा दिलेल्या आहेत की जी बैठक झालेली आहे त्या पद्धतीनंच कार्यवाही होणं अपेक्षित आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी हे देखील सांगितलेलं आहे की अधिवेशन संपायच्या अगोदर सन्माननीय नाईक साहेबांबरोबर या संदर्भातली फायनल मीटिंग घेतली जाईल आणि त्यांना अपेक्षित असलेल्या सगळ्या गोष्टी त्या बैठकीमध्ये करून देण्यात येतील. ठीक आहे दादा. हा, त्यांना सांगितले बैठक घेतली जाईल. आय एम हॅपी. ओके. आवडचा विषय होता आता काय झाला, प्रश्न तर संपला की आवाड साहेब अध्यक्ष त्याची बैठक लावतो म्हणून सांगितले. अध्यक्ष महोदय, आमचे प्रश्न बरं वेगळे. आवाड साहेब आपण बोला. अध्यक्ष महोदय, खर तर तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल की शासनाचे दलाल आणि सिडकोचे दलाल मिळून कारवाई करतात असा जो आरोप झालाय तो गंभीर आहे. त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे हे सांगावं लागेल ना. डायरेक्ट तुमच्या सत्ताधारी पक्षातनं आरोप झालाय की संपूर्ण डिपार्टमेंट हे दलाल चालवतात. तुम्ही काहीतरी बोलायला पाहिजे. त्याच्यावरती दुसरा प्रश्न, गावठाणाचा सीमांकनाचा प्रश्न हा दादा दादा बोलते ना. सगळे अधिकारी नालायक असं मी म्हटलेलं नाही, पण काही अधिकारी आहेत. पण काही अधिकारी दलाल आहेत हे मी गांभीर्याने बोलतो आणि इफ रिक्वायर्ड आय विल प्रूव्ह इट. याला म्हणतात दादा. अध्यक्ष महोदय. आवाड साहेब आपले प्रश्न झाले का? नाही नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, गावठाणाचं सीमांकन हा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित आहे. सर्वात जास्त तोटा गावकऱ्यांचा या सीमांकनामुळे झालाय. कधी काळी सीमांकन झालंय आणि त्याच्यानंतर सिडकोच्या बाउंड्रीज, महानगरपालिकेच्या बाउंड्रीज मारल्या गेल्या आणि गावं तशीच्या तशी सडत राहिली. गावची कुटुंब वाढत गेली, परिवार वाढत गेला, संसार वाढत गेले. जागा नाही. खरं त्यांच्यात जागा ओरिजिनल. हे सीमांकन वाढवून देतो असं तेव्हाचे नगरविकास मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलं होतं. त्याच्यासाठी आमच्या 10 बैठका झाल्या. त्या कशा करायचा ह्याचाही निर्णय झाला, पण आजपर्यंत त्या बाबतीत कुठलाही निर्णय झाला नाही. मात्र ताई बरोबर आहे त्याचा, तर त्याच्या बाबतीत आपला काही निर्णय होणार आहे का? कारण का गरजेपोटी घर हा शब्द अनधिकृत बांधकामांना नवी मुंबईतनं सुरू झाला आणि ते का झालं तर सीमांकनच वाढलं नाही, त्यामुळे घराला जागाच उरली नाही. दुसरी गोष्ट, अध्यक्ष महोदय, नवी मुंबई इज मेड ऑफ MIDC, नवी मुंबई इज मेड ऑफ सिडको, नवी मुंबई इज मेड ऑफ म्युनिसिपल कॉर्पोरेशन. हजारो झोपडपट्ट्या आहेत, हजारो झोपडपट्ट्या. मी SRAत असताना, म्हणजे मी माझी तत्कालीन जेव्हा गृहनिर्माण मंत्री होतो तेव्हा याचा सारासार विचार करून तुम्ही SRAला परमिशन दिली पाहिजे आणि तसा निर्णय झाला. पण SRAला आजही तिथे सर्वे सुरू झाले, बाकीची SRAची कामं सुरू झाली आणि अचानक बंद करण्यात आली. का तिथे गरिबांना घराची गरज नाही? नवी मुंबईतल्या गरिबांना झोपड्यातनं बिल्डिंगमध्ये जाण्याचा अधिकार नाही आणि चांगला भाव आहे ना, म्हणजे फिजिबिलिटीचा कुठलाही प्रॉब्लेम नाही नवी मुंबईमध्ये. मग असं का आहे की तिथले जे गरीब आहेत त्यांना तुम्ही ह्या सगळ्या सोयी सुविधांपासून वंचित ठेवतात? आज त्यांचं स्वतःचं धरण आहे, इलेक्ट्रिसिटी मुबलक आहे, रस्ते चांगले आहेत, हे सगळं असताना तुम्ही गरिबांना SRA पासून वंचित का ठेवता? तो निर्णय आम्ही घेतलेला होता. त्या निर्णयाची अंमलबजावणी तुम्ही नवी मुंबईत लगेच घेणार का? मंत्री महोदय. त्याच्यामध्ये सन्माननीय सदस्य जितेंद्रजी आव्हाड यांनी जो मुद्दा मांडला तो ह्या लक्षवेधीशी संबंधित नाही, परंतु तरी देखील त्याची माहिती घेतली जाईल.
आणि माननीय सन्माननीय ज्येष्ठ सदस्य गणेश नाईक साहेबांनी पुन्हा एकदा ठासून सांगितलं की सगळ्या अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये ते बोललेले नव्हते. काही अधिकाऱ्यांच्या बाबतीत जर पुरावे मिळाले तर नक्की आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. परंतु आव्हाड साहेबांनी हे पण सांगितलं की ते देखील गृहनिर्माण मंत्री होते आणि आपण गृहनिर्माण मंत्री असताना आपल्याला हे देखील माहिती आहे की अंबानीच्या घराखाली जिलेटिन कोणी ठेवली. त्याच्यामुळे असे काही लोक जर असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका शासन म्हणून आम्ही नक्की घेऊ, परंतु ते देखील आपल्याला विसरता येणार नाही. चला अर्थसंकल्पावर चर्चा चालू करू. अर्थसंकल्पाची मंत्री महोदय द्या मंत्री महोदय बोलतोय. इथं गणेश नाईक साहेबांनी मांडलेल्या प्रश्न पुन्हा विचारला गेला म्हणून फक्त मी आठवण करून दिली. आणि अशा प्रवृत्तीचे ज्यांनी जिलेट सांगतो ना सांगतात आव्हाड साहेब आता बोलणार मंत्री महोदय उत्तर देते. मी तेच सांगतो की गणेश नाईक साहेबांनी जो उल्लेख केला तसेच काही अधिकारी मागच्या 2.5 वर्षामध्ये तसे जर अधिकारी असतील तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू असं आम्ही सांगितलेलं आहे. आणि SRAच्या बाबतीमध्ये माहिती घेऊन पटलावर ठेवली जाईल. काल चर्चेच्या वेळी शेवटी उपस्थित होते त्यांची नावे सभागृहात जाहीर करण्यात आली. त्यांना प्रथम क्रमाने बोलण्यास संधी देण्यात येईल. त्यानंतर पक्षाकडून आलेली व आज प्राप्त झालेली नावे घेण्यात येतील. अर्थसंकल्पावरील चर्चा सन्माननीय सदस्य रोहितजी पवार काल वाचलेले घेतलेत नाव. अध्यक्ष महोदय अजून असतील तरी द्या आपण घेऊ. अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी इथं उभा आहे. अध्यक्ष महोदय असं म्हणलं जातं की भीती योग्य नसते, पण अध्यक्ष महोदय या बजेटचं निरीक्षण आपण केलं, या बजेटचं निरीक्षण जर आपण केलं, लोकांशी आपण चर्चा केली तर कुठंतरी असं आपल्याला जाणवतंय. अध्यक्ष महोदय मला बोलू द्या. अध्यक्ष महोदय रोहित दादा आपण बोला आपण. माझं बोलणं झालं ताई बोला. आव्हाड साहेब त्यांना संधी दिली होती मागच्या लक्षवेधीला. उद्या पवार साहेब बोलल्या. अध्यक्ष महोदय मी अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी इथं उभा आहे. अध्यक्ष महोदय आता ताई तुम्ही जीवन्या तोपर्यंत ताई जीवन्या असं म्हणलं जातं की भीती योग्य नसते, पण अध्यक्ष महोदय या अर्थसंकल्पाचं निरीक्षण आपण जर केलं, सामान्य लोकांशी आपण जर बोललो तर हा अर्थसंकल्प बघितल्यानंतर असं कुठेतरी म्हणावं लागेल की डर कभी कभार अच्छा भी होता है. अध्यक्ष महोदय जे आम्ही निरीक्षण केलं आणि लोकांशी बोललो त्याच्यामधल्या काही गोष्टी आम्ही इथं बोलेल. याच्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू मनामध्ये ठेवून आम्ही बोलतोय असं नाही. अध्यक्ष महोदय अजितदादांचं भाषण मी ऐकत होतो. अजितदादा मोठे नेते, त्यांचा अभ्यास या विषयाच्या बाबतीत खूप चांगला आहे. त्यांनी सांगितलं हा त्यांचा 10वा अर्थसंकल्प आहे. अध्यक्ष महोदय हा त्यांचा 10वा अर्थसंकल्प असताना सुद्धा त्यांनी एका चांगल्या योजनेला सोलार प्लांट आणि याची एक गोष्ट इथं जाहीर केली, ते म्हणजे जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजना. अध्यक्ष महोदय अनेक लोकांचं मत होतं हे थोडंसं 5-10 वर्ष पूर्वी झालं असतं तर कदाचित तिथं असताना लोकांना त्याचा फायदा झाला असता. पण या विषयाचं मी स्वागत करतो. नक्कीच येत्या काळामध्ये तिथे असणारी जी जनता आहे, जी 42 गावाची आणि पुरंदरचा काही भाग, त्यांना या योजनेचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय नागपूर साऊथ वेस्ट मध्ये आपण जर बघितलं तर एक फार मोठे नेते गेल्या वेळेस तिथं खासदार झाले होते, मंत्री झाले होते. गेल्या वेळेस त्यांची लीड त्या
नागपूर साऊथ वेस्टची 60,000ची लीड होती, आता ती 30,000वर आलेली आहे अध्यक्ष महोदय. कल्याणमध्ये सुद्धा तिथे असणारे जे खासदार आहेत, गेल्या वेळेसच्या लीडला जर कम्पेअर केलं, जर तुलना केली, तर आता त्यांची लीड 40% कमी झालेली आपण बघू शकतो. अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडीचे 31 खासदार निवडून आले. पैशाचा वापर, गुंडांचा वापर, दबाव तंत्राचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात या इलेक्शन मध्ये केला गेला. हे सगळं असताना सुद्धा मी भारताबद्दल, महाराष्ट्राबद्दल बोलतो, युक्रेन बद्दल बोलत नाही. कृपा आम्हाला बोलू द्या. अध्यक्ष महोदय, कुठंतरी सरकारमध्ये असणारे जे नेते, जे कोणी धोरण करणारे आहेत, ते खऱ्या अर्थाने इलेक्शनचा रिझल्ट बघितल्यामुळे घाबरलेत असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि मग त्या भीतीतून हे बजेट कुठेतरी पुढे आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, इथं अनेक नेत्यांनी या बजेटचं क्रेडिट घेतलं, पण खऱ्या अर्थाने या बजेटचं क्रेडिट जर कोणाला घ्यायचं असेल, ते सुद्धा ठराविक योजनेला, तर ते सामान्य स्वाभिमानी लोकांना खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना द्यावं लागेल, ज्यांनी लोकसभेमध्ये योग्य असा निर्णय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिला. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जी पहिली योजना आहे विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची, खरंच स्वागत करण्यासारखी आहे. मुलींना शिक्षण हे मोफत दिलं जाईल, त्यासाठी 2,000 कोटी रुपये हा खर्च सरकारकडनं केला जाईल. पण अजूनपर्यंत या योजनेला 1 रुपयाची तरतूद सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय केली गेली नाही. त्याच्यामध्ये अटी काय असतील, काय शेवटी काही नेत्यांना अटीतटी फार आवडतात, त्यामुळे येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये काय काय कंडिशन टाकले जातील हे बघावे लागतील. मी सरकारला विनंती करतो की कुठल्याही अटी न टाकता सामान्य मुलींना त्या ठिकाणी मदत कशी होईल यासाठी हे 2,000 कोटीचा वापर तिथं केला गेला पाहिजे. याच्यामध्ये मेडिकल एज्युकेशन घेतलं काय, इंजिनिअरिंग घेतलं काय, याच्यामध्ये सुद्धा स्पष्टीकरण खऱ्या अर्थाने देण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर मुलांचा समावेश या योजनेमध्ये केला तर आपल्याला 5,000 कोटी अतिरिक्त लागणार आहे. सरकार कदाचित म्हणेल पैसा नाही. अध्यक्ष महोदय, अँब्युलन्स कॉन्ट्रॅक्ट मध्ये जे काय अफरातफर त्या ठिकाणी झालेली, ती जर कॅन्सल झाला कॉन्ट्रॅक्ट, त्यातच अचानक 5,000 कोटी हे सरकारला मिळू शकतात. त्यामुळे विनंती आहे की मुलांचा सुद्धा समाविष्ट याच्यामध्ये अध्यक्ष महोदय व्हावा. PhD असेल, OBC SC स्कॉलरशिप्स असतील, याच्यामध्ये बऱ्याच काही वेळेस लेट होतं, त्यामुळे याला भरपूर निधी देण्याची जरूरत आहे. त्याच्यामध्ये कुठेही यही स्कॉलरशिप नाही तर मदत मिळण्यामध्ये उशीर झाला नाही पाहिजे. अध्यक्ष महोदय, गॅस सिलेंडर 3 दिले जाणार आहेत. मी अभिनंदन करतो या सरकारचं की त्यांनी मान्य केलं, मोदी साहेबांच्या या केंद्रातल्या सरकारमध्ये सिलेंडर सामान्य लोकांना परवडत नाही, म्हणून राज्य सरकारलीच 3 सिलेंडर तिथं BPL आणि काही घटकांना त्या ठिकाणी ते देत आहेत. चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा कुठेही अटीतटी नसावेत याची दक्षता खऱ्या अर्थाने घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, या कुठल्याही योजनेला तरतूद तिथं केली गेली नाही. असं होऊ नये पुढच्या 15 दिवसात 20 दिवसात तुम्ही रजिस्ट्रेशन करा, तहसीलदारला भेटा, या अधिकाऱ्याला भेटा, त्या अधिकाऱ्याला भेटा, आणि मग नावं तुम्ही नोंदवून घ्या. आणि मग नावं नोंदल्यानंतर इलेक्शनच्या काळामध्ये कदाचित ते असं म्हणतील आमचं जर सरकार आलं तरच आम्ही देऊ, नाही तर देणार नाही. त्यामुळे कुठेतरी पैसा तरी तिथं कुठेतरी दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये लाडकी बहीण ही योजना अतिशय चांगली योजना आहे, त्याच्यासाठी 10,000 कोटी दिले गेलेत. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती किती महिला असणार आहेत, गुणिले किती रुपये, मग 46,000 कोटी रुपये लागणार असतील, तर तुम्ही 10,000 कोटीच तिथं काय दिलेत? मग असं समजायचं का 4 महिने फक्त आपल्याला या योजनेचा फायदा तिथे असणाऱ्या महिलांना द्यायचा आणि मग 4 महिने तो अध्यक्ष महोदय, बरंच बोलायचंय, आता शिकतो सुरुवात झाली. अध्यक्ष महोदय, काल 5 तास थांबलो, आज परत आलेलो आहे, परत 1-2 तास तुम्ही वाढवून द्या. अध्यक्ष महोदय, आता महत्वाचे मुद्दे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आमचं असं मत आहे की याच्यामध्ये पूर्णपणे जी 46,000 कोटीची तरतूद करायला पाहिजे ती तरतूद त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कुठेतरी झाली पाहिजे. खरं तर अजितदादांचं आणि नेत्यांचं मी अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये अनेक त्रुटी होत्या, त्या 3 त्रुटी त्यांनी काल या मान्य केल्या आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती सुद्धा अध्यक्ष महोदय तिथं केलेली आपण सर्वजण बघू शकतो. अध्यक्ष महोदय, पण 1,500 रुपये प्रति महिना एखाद्या महिलेला पैसे दिले, खऱ्या अर्थाने ती महिला आनंदी होणार आहे का? अध्यक्ष महोदय, 1,500 रुपये द्यायचे आणि आपण बोलून मोकळं व्हायचं, असं परिस्थिती अध्यक्ष महोदय आहे का? अध्यक्ष महोदय, या देशामध्ये
महिला कुणी वकील आहे, कुणी शिक्षिका आहे, कुणी आमदार आहे, कुणी जिल्हा परिषद सदस्य आहे, कुणी व्यावसायिक आहे, कुणी धुणं भांडी करणारी एखादी महिला आहे, शेतकरी आहे, कष्टकरी आहे. पण शेवटी तेव्हा त्या सर्व जेव्हा घरी जातात त्या गृहिणी असतात. त्यामुळे घरामध्ये जो खर्च असतो तो त्यांना माहीत असतो. खऱ्या अर्थाने आज महिला कुठल्या कारणांमुळे आज अडचणीत आहे, नाहीतर त्यांचा महागाईचा जो अडचण आहे ती खूप मोठी आहे. अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर याच्यामध्ये जीएसटी हा साखर चहा पावडरवर 5% जीएसटी आहे, सिलेंडरवर 5%, मसाले तेल 5%, अगरबत्ती देवाला तरी सोडायला पाहिजे 5%, छत्री मोबाईल 12%. अध्यक्ष महोदय हे सामान्य लोकांचे विषय आहेत. आपल्या राज्यातून कुणीतरी प्रतिनिधित्व करून दिल्लीला जाऊन तिथे जीएसटी काउन्सिलची जी बैठक असते त्याच्यामध्ये या बाबतीतली अध्यक्ष महोदय चर्चा व्हायला पाहिजे होती. त्यामुळे आपल्या महिलांना खऱ्या अर्थाने आनंदी करायचा असेल तर हा जो अतिरिक्त खर्च या महिलांचा तिथं होतो याच्यात अध्यक्ष महोदय अजून बरेच मुद्दे अध्यक्ष महोदय बरेच बोलणाऱ्यांची संख्या खूप आहे. 3 तास बोलू द्या ना अध्यक्ष महोदय. बोलू द्या घ्या लवकर. तर याच्यावर अध्यक्ष महोदय कुठेतरी आपल्याला काम करायची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय जेव्हा 800 किलोमीटर युवा संघर्ष यात्रेमध्ये मी अध्यक्ष चालत होतो त्यावेळेस गोरगाबाई नावाची एक महिला तिथं भेटली. तिने तिच्या मुलाला बिना दुधाचा चहा तिथं दिला होता आणि पाव दिला होता. का? कारण दूध परवडत नाही. अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने सरकार म्हणून आपल्याला या विषयावर काम करण्याची जरूरत आहे. 1000 रुपये आपण जेव्हा घेऊन जातो, पूर्वी 1000 रुपयामध्ये 2 पिशव्याचा बाजार आपल्याला मिळत होता. अध्यक्ष महोदय आज 1000 रुपयामध्ये आपल्याला अर्ध्या पिशवीचा बाजार सुद्धा मिळत नाही आणि त्याच्यात आपण बघितलं 1000 रुपयावर 100 रुपये जीएसटी आपण राज्य आणि केंद्र सरकारला अध्यक्ष महोदय तिथे देत असतो. अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने आपल्या बहिणीला नाही तर मुख्यमंत्री साहेबांच्या नाही तर सगळ्यांच्याच बहिणीला आनंद द्यायचा असेल तर त्या बहिणीचा मुलगा नाही तर मुलगी ज्यांनी डिग्री घेतली आहे, पोस्ट ग्रॅज्युएट झालेत पण नोकरी मिळत नाही, त्यांना जर आपण नोकरी दिली तर कदाचित 1500 रुपये सोडा 20-25 हजार रुपये जे हातामध्ये येणार त्याचं जास्त महत्व आहे अध्यक्ष महोदय आणि त्याच्यावर खऱ्या अर्थाने आपल्याला काम करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय आमचं एक मत आहे की आज जर आपण परिस्थिती बघितली तर 100 बेरोजगार असतील तर 83% बेरोजगार हे युवा आहेत. त्यामुळे इंडस्ट्रियल पॉलिसीवर आपल्याला काम करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय जे प्रोजेक्ट गुजरातमध्ये गेलेले आहेत ते परत आपल्यापर्यंत कसे येतील याचा एक विचार करण्याची जरूरत आहे. कारण आता असे अनेक मुलं मुली आहेत जे कोणाचे तरी भाऊ आहेत, कोणाची पती आहेत, कोणाचा तरी मुलगा आहे आणि अशा आईला बहिणीला जर खऱ्या अर्थाने आपल्याला आनंदी करायचं असेल तर या मुला मुलींना आपल्याला हाताला काम द्यावं लागेल आणि त्या 5 नोकऱ्या ज्या गुजरातला गेल्यात त्या परत कशा येतील याचा खऱ्या अर्थाने आपल्याला विचार करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय अनेक महिलांना आज जी स्पर्धा परीक्षेची फी द्यावी लागते 1000 रुपये ती परवडत नाही आणि त्यासाठी काही महिलांनी तर त्यांचं मंगळसूत्र सुद्धा त्या ठिकाणी विकलेलं आहे. अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने त्या आईला जर आपल्याला आनंदी करायचं असेल तर ती 1000 रुपयाची फी कुठेतरी कमी केली पाहिजे. नाही तर राजस्थानच्या याच्यावर जो 600 रुपयाची पॉलिसी ती आपल्या राज्यामध्ये आणली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय आम्हाला बोलू द्या, बोलायला चान्स मिळत नाही. दादा लवकर संपवा. बोलणाऱ्याची सदस्यांची संख्या 5-7 खूप आहे. अध्यक्ष महोदय पेपर फुटीच्या बाबतीत सुद्धा एखादी आई कष्ट करून आपल्या मुलाला मुलीला त्या ठिकाणी शिकवत असते, क्लासचा खर्च करते आणि आता पेपर द्यायची वेळ येते, पेपर फुटतो. आमचं नेहमी म्हणणं आलं की पेपर फुटीचा कायदा खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये आला पाहिजे. तो आणला जात नाही. जशी काच फुटते आणि चुरा होतो तसं या गरीब महिलांचा नाही तर मुला मुलींचा त्या स्वप्नाचा चुरा तिथं अध्यक्ष महोदय होतोय. त्यामुळे खऱ्या अर्थाने जर एखाद्या बहिणीला आनंदी करायचं असेल तर हा पेपर फुटीचा कायदा सुद्धा या महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर कसा होईल यासाठी आपल्याला विचार करण्याची जरूरत आहे. 35 लाख विद्यार्थी ही स्पर्धा परीक्षा अध्यक्ष महोदय देतात. मग गेल्या 2 दिवसापासून फेक नरेटिव्ह बोललं जातं. अध्यक्ष महोदय रिअल नरेटिव्ह असं आहे की या मुला मुलींना खऱ्या अर्थाने अडचणी ती सोडण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय याच्याच बरोबर खरं तर मला इथं मगाशी आपले जे उद्योग मंत्री होते त्यांना सांगायचे माझ्या मतदारसंघामध्ये MIDC यावी यासाठी मी प्रयत्न केले. अध्यक्ष महोदय तिथे असणाऱ्या त्यांच्या ज्या बहिणी आहेत मुख्यमंत्र्यांच्या बहिणी माझ्या मतदारसंघातल्या त्यांची अपेक्षा होती की माझ्या मतदारसंघामध्ये MIDC यावी आणि त्यांची जी मुलं पुणे मुंबई सारख्या ठिकाणी लांब राहतात, आपल्या पालकांपासून लांब राहतात, त्यांना परत एकदा मतदारसंघामध्ये येऊन काम करण्याची संधी तिथं मिळावी आणि घराच्या जवळच त्यांनी काम करावं या हेतूतून मतदारसंघामध्ये MIDC व्हावी यासाठी
मी प्रयत्न अध्यक्ष महोदय करत होतो, पण मग माझ्या मतदारसंघातल्या ज्या त्यांच्या बहिणी आहेत, ज्या आपल्या बहिणी आहेत, त्यांचा आनंदाचा विचार कुणी तिथे केला नाही आणि माझी MIDC त्या ठिकाणी स्थगित केली आणि जी नवीन MIDC केली असं ते म्हणतात, सगळी फॉरेस्ट एरियावर केलेली आहे. फॉरेस्टमध्ये साधं घर आपल्याला बांधता येत नाही अध्यक्ष महोदय. मग हे फसवाफसवीचं जे राजकारण आहे त्याच्यामुळे ज्या महिला खऱ्या अर्थाने आनंद व्हायला पाहिजे त्यांना आज कुठेतरी दुःख होतंय, तर त्यांच्या आनंदाच्या बद्दल अध्यक्ष महोदय कधी आपण विचार करणार. अध्यक्ष महोदय फक्त मुद्दे राहिले, 2 मुद्दे राहिले. शिक्षणाचे अध्यक्ष महोदय शिक्षण झालं, 2 शेवट एक मुद्दा घ्या आणि संपवा. मुद्दे 1 मिनिट अध्यक्ष महोदय 2 1 मिनिट अध्यक्ष महोदय 2 मुद्दे शेवटचा 1 मिनिट बोला बोला 2 मुद्दे बोला 1 मिनिटात संपवा. पुण्यामध्ये आमची एक बहीण जेव्हा त्याच्या मुलीला अंगणवाडीमध्ये घेऊन जाते आणि त्या पोषण आहारामध्ये आळ्या आणि उंदीराची विष्ठा निघते, तर आपल्याला आहे ना, उद्या बोलू द्या ना, संख्या जास्त आहे आवाड साहेब. अहो असू द्या ना, घ्या दादा घ्या, बोला 1 मिनिट संपला तुमचा. अध्यक्ष महोदय थोडं समजून घ्या, अध्यक्ष महोदय समजून घ्या. या अंगणवाडीच्या पोषण आहारामध्ये मेलेले साप निघतात अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आळ्या निघतात. मग आता त्या आईची अपेक्षा असते सरकारकडनं जे पोषण आहार येतो त्याच्यामध्ये कुठेही काही चुकीचं निघू नये आणि आपल्या मुलीचा नाही तर मुलाचं आरोग्य हे चांगलं असावं. त्या महिलेला खऱ्या अर्थाने आपल्याला आनंदी करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर बहुतांश सामान्य कुटुंबातले जे मुलं आणि मुली हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात. तिथे टॉयलेट नाहीत, खोल्या नाहीत, तिथे डिजिटल शाळा नाहीत अध्यक्ष महोदय, कम्प्युटर नाही. तर मग बजेटमध्ये या गोष्टीकडे सुद्धा कुठेतरी अध्यक्ष महोदय लक्ष देण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, काल गणवेशेचा मुद्दा घेतला. आता तिथं बोलत असताना मी म्हणत होतो पॉलिएस्टर हे मुलांसाठी चांगलं नाही. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री साहेब स्वतः कॉटनचे कपडे घालतात. मग मला त्यांना विचारायचं की अध्यक्ष महोदय झालं ना, शिक्षणाचा मुद्दा चालू आहे, संपवा शेवट आता. अध्यक्ष महोदय बोलू द्या. ते स्वतः अध्यक्ष महोदय कॉटनचे कपडे घालतात. आम्ही म्हणत होतो कॉटन थोडंसं महाग आहे, आता हे पॉलिएस्टर आणि हे कॉटन हे थोडंसं महाग आहे. त्याच्यात ते काय म्हणले एकदम A1 क्वालिटीचे. आम्ही आधीपासून म्हणतोय की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही काम दिले ते महाराष्ट्रातला कॉटन सोडा पॉलिएस्टर आहे. जर त्या माणसाचं जर फॅक्टरी महाराष्ट्रात असली असती तर आपल्या या शेतकऱ्याकडे कॉटन घेऊन कॉटनचे कपडे जर मुलांना मिळाले असते त्याचा फायदा झाला असता. अध्यक्ष महोदय, सगळं कापड हे गुजरातवरून त्या ठिकाणी आणलं गेलं आणि इथं आम्हाला म्हणतात काय तुम्ही कपडे घाला, तुम्हाला युनिफॉर्म, आम्हाला युनिफॉर्म शिवाय त्याचा काही फरक पडत नाही. पण आमचं म्हणणं आहे सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना खऱ्या अर्थाने कॉटनचे चांगल्या क्वालिटीचे कपडे द्यायला आपल्याला काय होतं अध्यक्ष महोदय. सगळ्याच गोष्टीमध्ये आपण जर राजकारण अध्यक्ष महोदय करणार असू ते हे कितपत योग्य. शेतकऱ्याचा मुद्दा अध्यक्ष महोदय महत्वाचा आहे. थोडक्यात संपवतो थोडक्यात अध्यक्ष महोदय. आपल्याला विनंती आहे, बरेचसे सदस्य बोलणार आहेत अजून. 2 मिनिटं बोलतो ना अध्यक्ष महोदय. अध्यक्ष मुद्दा महोदय, घ्या आणि संपवा. बाबतीत बोलायचं झालं अध्यक्ष महोदय, कपाशीचा रेट आज किती आहे अध्यक्ष महोदय, सोयाबीनचा रेट किती, कांद्याचा रेट किती. कांद्याचं एक उदाहरण आपल्याला घेतो. आपण एका बाजूला शेतकऱ्याला 5,000 रुपये दिले, वर्षाला 6,000 रुपये दिले, 12,000 रुपये दिले म्हणून आपण खूप खुश होतो. अध्यक्ष महोदय, कांद्याला 10 टन एका एकराला आपण उत्पादन करतो. जेव्हा एक्सपोर्ट केला जातो ना, अचानक थांबवलं जातं, 10 रुपये जेव्हा रेट पडतो तेव्हा 1.5 लाखाचं नुकसान तिथं होतं. आपण 12,000 दिला म्हणून खुश होतो, पण त्या शेतकऱ्याला 12,000 नको, त्याला त्या ठिकाणी 1.5 लाख रुपये अध्यक्ष महोदय पाहिजे. 1 लाख रुपयाची खरेदी केली तर 18% GST भरावा लागतो. आमची एवढीच अपेक्षा आहे की जे केंद्रामध्ये असणारे मोठे भाऊ आहेत, जे निर्णय घेतात एक्सपोर्ट करायचा का इम्पोर्ट करायचा, महाराष्ट्रामध्ये असणारे आमचे जे छोटे 3 भाऊ आहेत त्यांनी कुठेतरी शेतकऱ्याची व्यथा त्या ठिकाणी मांडायला पाहिजे होती. बाबा नो, एक्सपोर्ट थांबू नका, आमचा शेतकरी अडचणीत येणार आहे, सोयाबीन असू नाही तर कुठलाही शेतकरी. पण अध्यक्ष महोदय, या गोष्टी होताना दिसत नाही. दुष्काळाच्या बाबतीत निधी जो मिळाला पाहिजे तो अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय 12 जिल्ह्याला मिळाला नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीकडे बघावं लागेल आणि आनंदी खऱ्या अर्थाने सामान्य लोकांना करायचं सदस्य अध्यक्ष महोदय बोलू द्या की कन्क्लूड करतोय. बघा शेवटचा कागद आहे, बघा सोडला. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला आता खतं मिळत नाही, खतं महाग झालेली आहेत, तर त्या अनुषंगाने सरकारने कुठेतरी विचार करण्याची जरूरत. अध्यक्ष महोदय, माझं एवढंच म्हणणं आहे, शेवटचं कन्क्लूड. 2-3 मिनिटं अध्यक्ष महोदय, शेवटचं घेतोय. अध्यक्ष महोदय, आपल्या ज्या बहिणी, ज्या अंगणवाडी सेविका आहेत, ज्या मदतनीस आहेत, ज्या आशाताई आहेत, ज्या आरोग्य विभागामध्ये काम करतात, नेहमी इथं येऊन
ते आपल्या एक नाथाकडे येतात आणि म्हणतात अपेक्षा असते की माझा हा प्रॉब्लेम सुटला पाहिजे, तो प्रॉब्लेम सुटला पाहिजे, पण त्यांच्या बैठकावर बैठका होतात, दर अधिवेशनामध्ये ते येतात, पण त्यांच्या अडचणी अध्यक्ष महोदय तिथं सुटल्या जात नाही. त्यामुळे CHO आणि ह्यांच्या सुद्धा विषय त्यांना सुद्धा आनंदी आपल्याला करण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. आणि त्याच्याच बरोबर आमचं एवढंच म्हणणं आहे की सरकार हे असू का ते असू, आपल्या मूलभूत व्यवस्था काय आहेत, खरंच काय लोकांना पाहिजे. 1500 अध्यक्ष रुपये लोकांना नकोय, त्यांना फक्त जे काही उत्पादन होतं त्याला भाव मिळावा, जे शहरामध्ये राहतात त्यांच्या अडचणी सुटाव्यात आणि त्यांचं सन्माननीय income मुळे सदस्य अध्यक्ष प्रतापजी महोदय अडसड. हे वाढलं पाहिजे, एवढंच आमचं या धन्यवाद ठिकाणी अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. या अर्थसंकल्पावरील चर्चेत आपण संधी दिल्याबद्दल आभार मानतो. आपल्या महाराष्ट्र शासनानं माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांनी अतिशय चांगला आणि सर्व घटकांना स्पर्श करणारा आणि सर्वांना न्याय देणारा हा अर्थसंकल्प मांडला आहे. त्याबद्दल मी शासनाचा मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. यामध्ये अतिशय चांगले सर्व घटकांचे, विद्यार्थी असतील, महिला असतील, शेतकरी आहे, बेरोजगार आहेत, अशा सगळ्यांसाठी सगळ्या सुविधा आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक तरतुदी केलेल्या आहेत. पण सोबतच काही गोष्टी निश्चितपणे अधिक यामध्ये करण्याची गरज आहे. एक काल जो आपला निर्णय झाला माझी लाडकी बहीण संदर्भात, तर त्याचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्यामध्ये मंत्री महोदय एक विषय आपण घेतला आहे की बाहेर राज्यातील जर मुलगी या राज्यात आली असेल तर तिला तिच्या पतीचा जो काही 15 वर्षाचा अधिवास किंवा त्याचं बर्थ सर्टिफिकेट असेल, TC असेल, जे काही 4 कागदपत्र म्हटले आहे, तर मला असं वाटतं की मग बाकी गोष्टी ठेवण्यापेक्षा सरसकट हाच जर लागू केला तर आमच्या महाराष्ट्रातल्या जे बहिणी आहे, म्हणजे माझ्या धामणगावातली असेल, ती मुंबईवरून आली असेल किंवा इचलकरंजीवरून आली असेल, तर तिलाही तिचं जन्म दाखला घ्यायला त्या गावाला जाण्यापेक्षा तिच्या पतीचा, तिच्या आईचा किंवा वडिलाचा असा जर त्यात उल्लेख केला तर ते फार सोयीचं होईल. कारण नाहीतरी आपण बाहेर राज्यातून आल्या मुलीसाठी ते प्रयोजन केलेलंच आहे. तर हे केलं तर ते अधिक सुटसुटीत होईल आणि तिला पुन्हा तिच्या भावाला फोन करा, TC काढा, इकडे पाठवा, या गोष्टी कराव्या लागणार नाही. तर हे जर आपण त्यामध्ये समाविष्ट करू शकलो तर ते फार सगळ्यांसाठी सोयीचं होईल आणि सुटसुटीत होईल. सोबतच अध्यक्ष महोदय, आपण उमेद आणि माविम या ज्या आपल्या 2 महिलांच्या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या व्यवस्था आहेत त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात अनुदान देतो, फिरता निधी वगैरे देतो. परंतु उमेद आणि माविमसाठी 2 वेगवेगळे न्याय आहेत. मला असं वाटतं की ज्या सगळ्या गोष्टी उमेदसाठी आहेत त्या माविमसाठी आणि माविमसाठी आहेत त्या उमेदसाठी असं जर केलं, कारण दोन्ही ह्या संघटना ज्या आहेत, ज्या राज्य सरकारच्या अंतर्गत आहेत, त्या महिलांच्या सक्षमीकरणासाठीच काम करतात. त्याच्यामुळं काहींना फिरता निधी मिळतो, काहींना मिळत नाही. त्या दोन्हीमध्ये थोडी तफावत आहे. ती जर आपण काढली तर निश्चितपणे महिला सक्षमीकरणाचं काम अधिक जास्त चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात होईल. काही भाषणामध्ये झाली त्यामध्ये अनेक आरोप करण्यात आले, तुम्ही खोट्या घोषणा करून राहिल्या, 4च महिन्यासाठी आहे का आणि 5 महिन्यासाठी आहे का. मी एक लक्षात आणून देऊ इच्छितो अध्यक्ष महोदय की यांचं सरकार असताना अनेक शेतकऱ्यांना कल्पना असेल की शून्याची खोटी बिलं देण्यात आली होती आणि आश्वासन देण्यात आलं होतं की आम्ही फ्रीमध्ये वीज देऊ आणि शून्याची बिलं सुद्धा देण्यात आली होती. त्याच्या आधारावर यांचं सरकारही आलं आणि नंतर ते 2-3 महिन्याचे सगळे बिलं लागून त्या बिलामध्ये आले होते. भरमसाठ वसुली त्या काळातही झाली होती आणि नंतर सांगण्यात आलं होतं की हे आश्वासनं निवडणुकीपुरती द्यायची असतात. त्याच्यामुळे यांनी असे आरोप करणे हे मला तरी वाटते की त्याला काही अर्थ नाही आहे. केंद्राने आणि राज्यांनी ज्या काही घोषणा आजपर्यंत केल्या त्या प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा सक्षमपणे प्रयत्न केला आहे. थोड्याफार अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतात, काही अडचणी असतात, पण कुठंही फक्त निवडणुकीसाठी आश्वासन देऊन नंतर ते पाळलं नाही असं कुठेही झालेलं नाही. प्रत्येक आश्वासन हे ताकदीनं पाळण्यात आलं आहे. सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या आहे. माझी एक दुसरी विनंती अशी आहे अध्यक्ष महोदय की नमो आवास योजनेअंतर्गत आपण मोठ्या प्रमाणात घरकुलं देऊन राहिलो आहे. अनेक ठिकाणी काही हप्ते PM आपल्या पंतप्रधान आवासचे आणि त्याचे थांबलेले आहे. त्यामध्ये थोडं लक्ष घालून कोऑर्डिनेशन करून मधल्या काळात त्याच्या युसेज न गेल्यामुळं नगर परिषदचे असतील किंवा ग्रामीणचे असतील ते काही हप्ते यायचे राहिले. त्यामध्ये जर लक्ष घातलं तर ते लोकांचे पैसे लवकर मिळतील. अनेकांचे बांधकाम पूर्ण झाले, काही बाहेरून पैसे आणले लोकांनी, त्याच्यामुळे अडचणीत आहे. तर काही लोकांचे कामही थांबलेले आहे. ही व्यवस्था जर आपण केली आणि ते हप्ते ताबडतोब लवकरात लवकर त्यांना पोहोचतील याचं जर नियोजन केलं तर निश्चितपणे त्यांना मोठा लाभ या माध्यमातून मिळू शकतो. आपले 108चे जे ड्रायव्हर आहे तर त्या लोकांना जवळपास 5-6 महिने पेमेंटही मिळत नाही. एक संस्था त्यांच्यामध्ये एक काम करते, ज्यांना सरकार पेमेंट करते आणि त्यांच्या माध्यमातून त्या ड्रायव्हर्सना मिळते, पण त्यांना अत्यंत कमी प्रमाणात ते पेमेंट मिळते आणि त्यातही
बरेच 2-2, 3-3, 4-4 महिने मिळतही नाही. त्यामुळे त्यांनी अशी विनंती केली की त्यामध्ये थोडी पगारातही वाढ करावी, कारण पूर्ण वेळ काम करावं लागते, फोन आल्यावर कॉलवरही जावं लागते, रात्रंदिवस ते काम असते. आणि जी संस्थामध्ये कमिशन घेते तर ती वगळून एखादी राज्याची संस्था किंवा त्यांना काही त्याच्या कमिशनमध्ये कपात करून यांना जेवढं पेमेंट मिळायला पाहिजे नियमानुसार ते जर मिळालं तर ते अधिक चांगलं होईल. आणि उमेद संस्थेचं एक निवेदन प्राप्त झालं आहे अध्यक्ष महोदय, ते 8 तारखेपासून इथे त्यांचं आंदोलन सुरू होणार आहे. त्याआधी जर त्यांच्या मागण्याच्या संदर्भात आपण विचार केला, बऱ्याचशा मागण्या, त्याचं पत्रही मी शासनाला दिलेलं आहे, त्या संदर्भात जर निर्णय झाला आणि या अधिवेशनातच 7 तारखेपर्यंत जर काही झालं तर ते आंदोलनही स्थगित होऊ शकेल. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की या माध्यमातून आपल्या शासनानं या सगळ्या सुधारणा यामध्ये कराव्या. आणि एक मी वारंवार दर अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडतो, माझ्या मतदारसंघामध्ये आपल्या देशाचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचं जन्मगाव आहे पापड. तर तिथे जे बेलोरा विमानतळ आहे ते नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्येच आहे, माझ्या मतदारसंघात आहे. त्याला पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचं नाव द्यावं ही मागणी वारंवार मी करत असतो. त्या संदर्भातही काहीतरी आपण निर्णय घ्यावा आणि केंद्राकडे त्याचा पाठपुरावा करावा लागत असेल तर त्या संदर्भातला प्रस्तावही आपल्या माध्यमातून जावा अशी विनंती करतो. अतिवृष्टी आणि इतर सानुग्रह अनुदान जेव्हा आपण देतो, खरडल्याचे असेल किंवा अतिवृष्टीचे, त्यामध्ये या जी आर मध्ये उल्लेख नसताना फक्त त्यामध्ये उल्लेख केला की संस्था किंवा प्रायव्हेट काही संस्था असतील त्यांना यामध्ये वगळावं. पण यामध्ये मोठ्या प्रमाणात जे आपले मंदिर आहेत त्या मंदिरांच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात जमीन आहे आणि त्या माध्यमातून त्या जे काही पिकं मिळतं, उत्पन्न मिळतं, त्यातून त्या मंदिराची देखभाल, दुरुस्ती वगैरे या सगळे विषय चालत असतात. तर त्यांना सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या किंवा त्या स्तरावरून त्यांना सुद्धा ते जी आरचा आधार घेऊन वगळण्यात आला. माझी विनंती आहे की त्यामध्ये स्पष्टीकरण देऊन या मंदिराचे जे काही जमिनी आहेत त्यांना या अतिवृष्टी किंवा ज्या सानुग्रह अनुदानच्या शेतीच्या नुकसानीच्या बाबतीत सर्वांना मिळते शेतकऱ्यांना, त्याच पद्धतीने या मंदिरांना त्यांच्या संस्थांच्या जमिनीच्या बाबतीत सुद्धा द्यावं ही विनंती करतो. आपल्या शासनानं वीज बिल माफ करण्याचा अत्यंत महत्वाकांक्षी आणि मोठा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय, आणि याची प्रतिपूर्ती साहजिकच आपलं महाराष्ट्र शासन करणार आहे विद्युत विभागाकडे. तर त्या एवढ्या मोठ्या प्रमाणात जो पैसा आता येणार आहे, आपलं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ग्रामीण भागातलं ते मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालेलं आहे, अनेक वर्षाचं जुनं आहे, डीपी ओव्हरलोड झालेले आहेत. तर त्या डीपी साठी सुद्धा मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड होत असते. एका वेळी काय होते की आता सगळ्या ऑनलाईन अध्यक्ष महोदय प्रयत्न करू राहिलो हो, आणि मी फार मुद्देसूद मी काही राजकीय भाषण करत नाही आणि खूप त्याचे तयार करत नाही, म्हणून एक एक मुद्दाच मांडतो अध्यक्ष महोदय, थोडासा वेळ द्या. अध्यक्ष महोदय, ते आपलं जे काही डीपी आहेत त्यावर कनेक्शन मोठ्या प्रमाणात आहे आणि आता सगळ्या मोटर्स ऑनलाईन झाल्या, म्हणजे ते ऑनलाईन केले, लाईन आली की लगेच सगळ्या मोटर एका वेळी सुरू होतात आणि ते लोड काही त्या डीपी बेअर करू शकत नाही, त्या जळतात, उडून जातात आणि वारंवार शेतकऱ्यांना पीक हाताशी असताना ओलीत करता येत नाही. त्याच्यामुळे ज्या ओव्हरलोड डीपी झाल्या तिथं अतिरिक्त डीपीची मागणी आहे मोठ्या प्रमाणात. तर आता आणि पोल वगैरे जे काही लावतात त्याच्या संदर्भातही अनेक अडचणी आहेत. तर माझी विनंती आहे की हा जो पैसा आता विद्युत विभागाला जाणार आहे शासनाकडून, त्या माध्यमातून हे इन्फ्रास्ट्रक्चर एक चांगलं व्यवस्थित केलं पाहिजे आपण, आणि अतिरिक्त डीपी ज्या आहे त्या सगळ्या डीपी लावून जिथे ज्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी गरजेच्या आहेत एमएससीबी कडून शासनाकडे आलेल्या आहे, डीपीसी कडे आल्या, त्यामध्ये पैसा पुरवून ह्या सगळ्या गोष्टी तातडीनं कराव्या. आणि ग्रामीण भागामध्ये आता जे कनेक्शनचा विषय, आपण सोलर पंप देऊ ही घोषणा केली आहे, परंतु अनेक नागरिक सोलर पंप घ्यायच्या मानसिकतेत नाही आहेत, कारण ग्रामीण भागामध्ये माकडांचा मोठ्या प्रमाणात त्रास आहे, त्याच्यामुळे त्रास आहे, त्या प्लेट्स तुटून जातात, त्याचं मेंटेनन्स होत नाही, कंपनी मेंटेनन्स करत नाही. त्यामुळे सगळ्यांची मागणी आहे की आम्हाला शक्यतो पारंपरिक पद्धतीचे कनेक्शन्स द्यावे. त्याकरता आपल्या कुठल्याही योजना नसल्यामुळे, पोर्टल बंद असल्यामुळे कुणाचाही अर्ज अपलोड होत नाही. 8-8, 2-2, 3-3, 4-4 वर्षापासून डिमांड भरलेल्या लोकांनी, परंतु त्यांना कनेक्शन मिळालेलं नाही. तर हे एखादी नवीन स्कीम पुन्हा आपण सगळ्या स्कीम आता त्यावरून काढून घेतल्या, तर त्या स्कीम लॉन्च करून ते पोर्टल सुरू करून जे आपले अर्ज प्रलंबित आहे त्यांना तात्काळ वीज कनेक्शन द्यावे. आणि हे देत असताना मी जो आधी मुद्दा सांगितला की कनेक्शन देऊ तर आपण पुन्हा ओव्हरलोड होतील, त्याच्यामुळे सगळ्या डीपी सुद्धा तात्काळ देण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, विषय भरपूर आहे माझ्यापाशी, परंतु वेळेअभावी जास्त बोलत नाही. परंतु मी एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की मागच्या काळामध्ये, कालच्या भाषणामध्ये एक विषय आला होता खटाखटचा, तर त्याविषयी काही लोक बोलले, परंतु अध्यक्ष महोदय आणि पंतप्रधानांना सीट कमी मिळाल्या ही त्यांना जनतेने दिलेली शिक्षा आहे असाही एक शब्दप्रयोग झाला. माझं असं म्हणणं आहे की पंतप्रधान बनणं ही जर शिक्षा असेल जनतेने दिलेली, तर 2-2दा तुम्हाला विरोधी पक्ष नेता सुद्धा न मिळणं आणि 100च्या विरोधी जाऊ न देणं हे काय आहे, या विषयातही थोडंसं कोणीतरी बोलावं असं मला वाटते. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
सन्माननीय सदस्य पृथ्वीराजजी चव्हाण साहेब. अध्यक्ष महोदय, आपण मला या अंदाजपत्रकावर बोलण्याकरता संधी दिली त्याबद्दल तुमचा धन्यवाद. यांच्यानंतर आहे. एक सत्तेतला आता मला दिले आता. प्रभू साहेब तुम्ही शेवटपर्यंत होता. मान्य आहे, एक सत्ताधारी एक विरोधातला असं घ्यायचं चालू आहे. एक इकडे अध्यक्ष महोदय, एक इकडे हा. आता हा या वर्षीचा काल जाहीर केलेल्यांना सगळ्यांना संधी दिली जाईल. अध्यक्ष महोदय, हा या वर्षीचा दुसरा अंतिम अर्थसंकल्प आहे. आता दुसरा अर्थसंकल्प सादर करण्याची काय गरज होती मला काय समजत नाही, कारण निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एक नवीन सरकार हे डिसेंबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये नवीन अर्थसंकल्प मांडणार आहे. म्हणजे तीन अर्थसंकल्प आपल्याला या विधानसभेसमोर सादर होणार आहेत. आता हा जो दुसरा अंतरिम अर्थसंकल्प आहे, अध्यक्ष महोदय, हा फक्त निवडणुकीपूर्वी काही सवंग लोकप्रियतेच्या घोषणा करण्याकरता केलेला आहे. हे अगदी स्पष्ट आहे. त्यामधली एक महत्वाची घोषणा मध्य प्रदेशमधून आपण आयात केली, तिथं काहीतरी चांगला निकाल लागला असं वरून सांगितलं गेलं म्हणून ती योजना इथं आणायचा प्रयत्न केलेला आहे. महिलांना काही मदत मिळाली तर काही हरकत नाही. आमच्या जाहीरनाम्यामध्ये 1500 नाही तर वर्षाला 1 लाख म्हणजे दर महिन्याला 8,500 रुपये आम्ही काही गरीब महिलांना देऊ अशी आमच्या जाहीरनाम्यातली घोषणा होती. आमचं सरकार आलं नाही, पण आता विधानसभेच्या जाहीरनाम्यामध्ये पुन्हा आमची ती घोषणा असणार आहे. त्यामुळे आता काय झालंय की लोकसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्यामुळे आता काय करायचं विधानसभेला जाताना, तर आपण काहीतरी पैशाचं वाटप केलं पाहिजे म्हणून या 2-3 घोषणा केल्या. काय हरकत नाही, लोकांच्याकडूनच मिळवलेले पैसे लोकांना परत मिळाले तर त्यामध्ये काही हरकत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेबद्दल मला गंभीर चिंता आहे. आम्ही फक्त सूक्ष्म अर्थव्यवस्थेबद्दल मॅक्रो इकॉनॉमीबद्दल काही मुद्दे मांडणार आहे. फार खर्चात वगैरे काही मी जाणार नाही. एक गोष्ट निश्चित आहे, या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं फोडाफोडीच्या राजकारणाचा, सत्तेच्या आणि पैशाच्या गैरवापराचा विरोध केलेला आहे आणि त्याविरुद्ध स्पष्ट कौल दिलेला आहे. आता विधानसभा निवडणुकीमध्ये तशाच प्रकारचा निकाल लागणार आहे. आता काहीतरी केलं पाहिजे म्हणून हा अंतरिम अर्थसंकल्प, आणि त्यामुळे याला फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. परंतु या निमित्तानं महाराष्ट्राची जी अर्थव्यवस्थेची सद्य परिस्थिती आहे त्याचं गंभीर अवलोकन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची सद्य परिस्थिती काय आहे, अर्थव्यवस्थेची सद्य परिस्थिती काय आहे, तर अर्थव्यवस्थेचं जर आपल्याला हेल्थ पाहिजे असेल तर त्याकडे राज्याच्या दरडोई उत्पन्नाकडे आपण पाहिलं पाहिजे. राज्याचं दरडोई उत्पन्न काय, वार्षिक दरडोई उत्पन्न काय, या सभागृहामध्ये जो महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केला गेला त्यामध्ये सांगितलं गेलं की यावर्षी महाराष्ट्राची परिस्थिती घसरलेली आहे. गुजरात आपल्या वर गेलेला आहे, गुजरात 5व्या क्रमांकावर आहे, महाराष्ट्र 6व्या क्रमांकावर गेलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, खरं नाही. आर्थिक पाहणी अहवालामध्ये सभागृहाची महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल केलेली आहे. महाराष्ट्राचं वार्षिक दरडोई उत्पन्न 11व्या क्रमांकावर आहे, 6व्या नाही. ही माहिती याला काय पुरावा आहे? काय राजकीय बोलतोय का? अध्यक्ष महोदय, दरवर्षी या महिन्यामध्ये जुलैमध्ये केंद्र सरकारची स्टॅटिस्टिक्स आणि प्रोग्राम इम्प्लिमेंटेशन मिनिस्ट्री, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय हे आपल्या देशातल्या 33 राज्यांच्या दरडोई उत्पन्नाचा आलेख प्रस्तुत करतो. आता यावर्षी 2-3 आठवड्यामध्ये तो येईल 24चा आकडा.
पण माझ्याकडे 2300 आकडे आहेत आणि सरकारने ते 2023चे केंद्र सरकारच्या मोदींच्या आकडे ते आमचे नाहीत, मोदी सरकारच्या 33 राज्यांच्या दरडोई उत्पन्नाचा आलेख आहे तो बघा. त्या आलेखामध्ये अध्यक्ष महोदय महाराष्ट्राचा 11वा क्रमांक आहे आणि मी अर्थमंत्र्यांच्याकडून अपेक्षा करतो की या अहवालावर आपण टिप्पणी करावी. आर्थिक पाहणी अहवालामध्ये महाराष्ट्राचा 6वा नंबर आहे म्हटलेला आहे, पण 11वा नंबर आहे. आता मग कुठले आकडे चुकीचे आहेत, मोदींचे आकडे चुकीचे आहेत का राज्य सरकारचे आकडे बरोबर आहेत हे सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या वर केरळ आहे, पुडुचेरी आहे, उत्तराखंड आहे, तेलंगणा आहे, तामिळनाडू आहे, गुजरात आहे 5व्या नंबरवर, 4थ्या नंबरवर कर्नाटक आहे, हरियाणा 3ऱ्या नंबरवर आहे, दिल्ली 2ऱ्या नंबरवर आहे, सिक्कीम 1ल्या नंबरवर. आता राज्य छोटा आहे का मोठा आहे? हे राज्यच आहे, तिथं लोक राहतात. पण राज्यामध्ये जे गेल्या वर्षभरामध्ये जे राजकारण झालं, उद्योगपती गुंतवणूक करायला आले तर एका उद्योग मंत्र्याला बघितलं की पुन्हा दुसऱ्या उद्योग मंत्र्याला भेटायला लागते. उद्योग मंत्र्याला भेटल्याशिवाय काही पुढे फाईल सरकत नाही. फार वाईट अनुभव आहे आणि त्यामुळे राज्याची अर्थव्यवस्था ढासळायला लागलेली आहे. हे माझं पहिलं प्रतिवेदन आहे. हे नसेल तर आपण आपल्या अर्थमंत्री सांगतील की हे खोटे आहेत आकडे मोदी सरकारचे, आपल्याकडे काही विशेष आकडे आहेत. कारण आर्थिक पाहणी अहवालामध्ये आपण 6वा नंबर म्हटलाय, 11वा नंबर आहे. 11वा नंबर म्हणजे काही आपल्याकरता भूषण नाही आहे. अध्यक्ष महोदय आपण आता परिस्थिती सुधारली आहे का? दुसरा माझा महत्वाचा मुद्दा आहे की राज्याच्या अर्थव्यवस्थेचा आर्थिक विकास दर काय आहे, तर तो सूचकांक आहे आपल्या अर्थव्यवस्थेच्या आरोग्याचं, अर्थव्यवस्थेच्या परिस्थितीचं. अध्यक्ष महोदय बजेट कागदपत्रामध्ये जे काही मध्यम मुदतीचं राजकोषीय धोरण आणि त्याची व्यवरचना हे जे कागदपत्र सादर केले त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे आणि त्या कागदपत्रामध्ये प्रत्येक राज्याला पुढच्या 3 वर्षाची आपली आर्थिक रणनीती घोषित करावी लागते, केंद्र सरकारला द्यावी लागते. आपल्या राज्यानं यामध्ये केलेली आहे, तो इथं अहवाल या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय त्या अहवालानुसार राज्याचा अत्यंत महत्वाचा आहे, राज्याचा चालू किमतीमधील विकास दर 5.56% आहे. आता चालू किमतीचा आणि स्थिर किमतीचा, स्थिर किमतीचा विकास दर काढायचा असेल तर चालू किमतीच्या विकास दरामधून इन्फ्लेशन रेट म्हणजे महागाई सूचकांक वजा करावा लागतो नाना. तो महागाई विशेषांक केंद्र सरकारच्या आकड्यानुसार आपल्या राज्यातला इन्फ्लेशन रेट महागाई विकास सूचकांक 5.1 आहे. त्यामुळं 5.55% विकास दर आहे, ज्यातून 5.1% मायनस केला तर राज्याचा खरा विकास दर 0.4% म्हणजे जवळजवळ 0 आहे. ही वस्तुस्थिती आहे, फार महत्वाची, मला चिंतेचा विषय आहे. आपण सगळ्यांनी मिळून ही परिस्थिती बदलली पाहिजे. सत्ताधारी विरोधक हा खरं करून चालणार नाही. परंतु अध्यक्ष महोदय आपण या कूर्म गतीनं आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास झाला तर मग $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था कशी होणार आहे? $1 ट्रिलियन म्हणजे 10 अब्ज डॉलर म्हणजे $1 लाख कोटी म्हणजे 83,000 कोटी रुपये. आज आपली अर्थव्यवस्था 40 लाख कोटीवरून 42 लाख कोटीकडे गेलेली आहे. आता 42 लाख कडून 83 कडे जायला किती वर्ष लागतील? आणि जर आपला विकास दर जर 1%, अर्धा टक्का असेल तर मी 2047 पर्यंत जिथं आपल्याला देशाला विकसित देश करायचंय तो होईल का? अध्यक्ष महोदय ज्या प्रकारे केंद्र सरकारनं विकसित देशाचं दिवा स्वप्न आपल्याला दाखवलेलं आहे, किमान आपल्या राज्यामध्ये $1 ट्रिलियन इकॉनॉमीची दिवा स्वप्न आपल्याला दाखवू नका. आज उत्तर प्रदेशचं राज्य योगी सरकार सांगते की आमचं राज्य $1 ट्रिलियन होणार आहे. काही दिवसापूर्वी नीती आयोगाचे माजी अध्यक्ष अमिताभ कांत यांनी सांगितलं की पहिल्यांदा जर कोण $1 ट्रिलियन इकॉनॉमी होईल तर ते कर्नाटक आणि तेलंगणा होईल. आपण कुठं आहोत? आणि अध्यक्ष महोदय चिंता याच्या करता आहे की जर आपला खरा विकास दर रिअल ग्रोथ रेट हा जर अर्धा टक्का असेल तुमच्या कागदाप्रमाणे, त्या बजेटच्या कागदाप्रमाणे, तर मग चिंता करण्याचा विषय अध्यक्ष महोदय, हा चिंता करावी लागेल आपल्याला. अध्यक्ष महोदय
बेरोजगारी हा या लोकसभा निवडणुकीमधला अत्यंत महत्वाचा विषय होता. आज शेती अर्थव्यवस्थेतून आपल्याला 12% अर्थव्यवस्थेमध्ये सहभाग होतो, पण 50% लोक शेतीवर आपला उदरनिर्वाह करतात. त्यामुळे आपल्याला शेतीवरचा बोज लोकांना बाजूला नेऊन सेवा क्षेत्रामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये नेलं पाहिजे. पण सेवा क्षेत्रामध्ये फार चांगलं शिक्षण लागतं, ग्रामीण भागात ते मिळू शकत नाही. उद्योग क्षेत्रामध्ये ITI झालेल्या मुलांना रोजगार मिळतात, पण जर नवीन उद्योग झाले नाहीत तर नवीन रोजगार कसा निर्माण होणार? आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बेरोजगारी अत्यंत गहन प्रश्न होता. अनेक मुलं कॉलेजमधून बाहेर पडतायत, त्यांचे आईबाप जमिनी गहाण ठेवतायत, दागिने विकतायत आणि पोराला इंजिनियर करतायत, MBA करतायत, पण नोकरी नाही. अध्यक्ष महोदय, उद्योगाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राची दयनीय परिस्थिती आहे. आज महाराष्ट्रामध्ये नवीन उद्योग येत नाहीत. मुख्यमंत्री घोषणा करतात की आम्ही डावोसला गेलो आणि 3 लाख कोटीचे करार सही करून आलो. कुठे आहेत कारखाने, कुठे आहेत? आणि आता तुम्ही सांगितलेलं आहे की मी व्हाईट पेपर सादर करणार, करा, अवश्य करा. आपल्या राज्यामध्ये उद्योग येत नाही त्याचं पहिलं कारण असं की एखादा उद्योग चुकून आला, सगळ्या अटी शर्ती पूर्ण केला तर तो गुजरातला हायजॅक केला जातो. आपलं सरकार काय बोलत नाही. गुजरातला गेला तर काय बोलणार? हायटेक इंडस्ट्री, सेमीकंडक्टर फॅब एकही आपल्या राज्यात आलेलं नाही. तुम्ही आकडे मोठे मोठे सांगताय की आमच्या राज्यामध्ये FDI आलं. थेट परकीय गुंतवणूक आली. थेट परकीय गुंतवणूक पोहोचायचे निकष काय ते पहा. पण जर ते थेट परकीय गुंतवणूक आली तर आपल्या राज्यामध्ये रोजगार निर्माण झाला पाहिजे. तो होत नाही, ही आमची व्यथा आहे अध्यक्ष महोदय. म्हणून थेट परकीय गुंतवणुकीची आकडेवारी फोल आहे, त्यातून उद्योग उभे राहताना दिसत आहेत. आपण श्वेतपत्रिका काढणार आहे, चांगली गोष्ट आहे. पण काय झालं, त्या राफेलच्या उद्योग होतो नागपूरला येणार होता, अनिल अंबानी तो उद्योग तिथं सादर करणार होते. 60,000 कोटीचं ऑफसेट कॉन्ट्रॅक्ट, ऑफसेट राफेलची जेट विमानं नागपूरला तयार होणार होती, पण अनिल अंबानीचं ते दिवाळं निघालं. आता त्याचं काय करायचं? जमीन घेऊन बसल्यात. रामदेव बाबांनी तिथं जमीन घेतलेली आहे, पतंजली जमीन घेतलेली आहे. काय करता तुम्ही? अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये एकही मोठा सार्वजनिक उद्योग आलेला नाही. मी मुख्यमंत्री असताना आम्ही प्रफुल्लभाई आणि आम्ही भंडाऱ्याला एक उद्योग सुरू करायचा आम्ही भूमिपूजन केलं होतं. अमरावतीच्या नांदगाव पेठमध्ये संरक्षण खात्याचा मोठा उद्योग निर्माण करण्याचं भूमिपूजन माननीय राष्ट्रपती महोदयांनी, प्रतिभाताई पाटील यांनी केलं होतं आमच्याबरोबर. काय झालं? पण तुम्हाला पाठपुरावा करता आला नाही. तुमचं सरकार दिल्लीत आहे, राज्यात तुमचं सरकार आहे. अध्यक्ष महोदय, उद्योगाबद्दल फार गंभीर विषय आपल्याला घेतला पाहिजे. आणखीन एक मुद्दा मी घेतो. आज राज्याचं कर्ज 7,11,000 कोटी होत जाऊन 7,80,000 कोटी जवळ गेलेलं आहे. तर आपल्याला सांगितलं जाईल की हा टक्केवारीमध्ये 19%, 18% आहे, त्यामुळे अजून आम्ही काही लिमिट उल्लंघली नाही. पण काळजी याची आहे की 23-24 मध्ये कर्जाचं प्रमाण हे राज्याच्या सकल उत्पन्नाच्या GSDPच्या 17.6% होतं. 24-25 मध्ये ते 18.4% होणार आहे. 26-27 मध्ये ते 18.9% वाढत चाललेलं आहे. राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या विकास दरापेक्षा अधिक वेगाने राज्याचं कर्ज वाढतंय, हा एक चिंतेचा विषय आहे. आता कर्ज दाखवलेलं आहे 7,80,000 कोटी, पण या व्यतिरिक्त नवीन घोषणांचा पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये किती खर्च होणार आहे? त्याचबरोबर बजेट बाह्य दायित्व, ऑफ बजेट लायबिलिटी किती आहेत? राज्य सरकारच्या सार्वजनिक उपक्रमांना कर्ज घेताना राज्य सरकार एक गॅरंटी देते. मग त्यामध्ये सिडको असेल, MMRD असेल किंवा स्मार्ट मिशन असेल, अशा ज्या असतील त्याला जे कर्ज घेतलं जातं ते कर्ज त्यांचं ते फेडतात. पण शेवटी कंटिंजंट लायबिलिटी ही राज्य सरकारची असते. त्याचा आकडा सरकारने दिलेला आहे 77,900 कोटी. वाढत चाललं. कर्ज या संस्था सगळ्या घेत आहेत, कसं वापरलं जात आहे. त्याचबरोबर राज्य सरकारनं अनेक सहकारी संस्थांना NCDC मधून कर्ज देण्याकरता थक आम्ही दिलेली आहे. त्या सहकारी संस्थांनी ती कर्ज बुडवली तर आपल्याला राज्य सरकारला ते कर्ज परत फेडावं लागणार आहे. याची रक्कम किती आहे? बजेटमध्ये पारदर्शकपणाने सर्व दायित्व दाखवली पाहिजेत. आपण दाखवली नाही तरी आपल्या सभागृहाची दिशा बोलवली. परदेशी गुंतवणूकदार या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक बघतात. राज्यावरचं किती कर्ज आहे, त्याला फेडता येईल का नाही, वाढतंय का नाही कर्ज, ही कर्जाची पण गंभीर चर्चा. अध्यक्ष महोदय, आणखीन एक विषय आपल्याला मला सांगायचा आहे, तो म्हणजे
आपल्या राज्याचा बांधील खर्च आहे, कमिटेड एक्सपेंडिचर आहे, त्यामध्ये पगार 1,60,000 कोटी म्हणजे 32% पैसे उत्पन्नातले पगारावर जातात. पेन्शन निवृत्ती वेतनावर जवळजवळ 60,000 कोटी म्हणजे 12% आणि व्याज कर्जावरचं याला सुद्धा 56,700 कोटी म्हणजे 11% हे खर्च होत आहे. हा बांधील खर्च आहे, हा टाळता येणार नाही, द्यावाच लागणार आहे. आणि हा खर्च एकूण 55% आहे. त्यामुळे विकासाकरता फक्त 45% पैसे शिल्लक राहतात. जेवढं तुम्ही जास्त कर्ज काढाल तेव्हा बांधील खर्च वाढत जाणार आहे. म्हणून पेन्शनचा खर्च नको म्हणून तुम्ही कॉन्ट्रॅक्ट 300 सेवांचं कॉन्ट्रॅक्ट देण्याचा DR काढला होता. कॉन्ट्रॅक्ट मध्ये पगार द्यावा लागतो पण पेन्शन द्यावी लागत नाही. म्हणून भारत सरकारनं अग्निवीर योजना आणली. 4 वर्षात पोरांना सैन्यात कधी हाकलून द्यायचं, पेन्शन नाही काय नाही. आणि म्हणून या सरकारचा जो लोकसभेमध्ये पराभव झाला म्हणजे त्यामध्ये अग्निवीर योजनेचाही मोठा सहभाग आहे. कारण पेन्शनचा सरकार तुम्हाला परवडत नाही. अध्यक्ष महोदय, राज्याचं उत्पन्न कमी व्हायला लागलेलं आहे. तो विकास दर कमी झाला मी म्हटलं ना, की 0.5% विकास दर राहिलेला आहे. काय तर जर काही थोडेसे आकडे पाहिले तर राज्याचं कराचं उत्पन्न या वर्षी येणाऱ्या वर्षामध्ये कमी होत आहे. सेल्स टॅक्स आणि व्हॅटवर फक्त 1% वाढ आहे वर्षभरात, या वर्षीपासून पुढच्या वर्षापर्यंत. वाहन करामध्ये 1% उणे वाढ आहे, म्हणजे वाहनं विकली जात नाहीत. अर्थव्यवस्थेचा विकास हा किती वाहनं विकली गेली त्याच्यावर अवलंबून असतो. विजेमध्ये विजेच्या करावर 1% वाढ आहे. विजेचा वापरच नाही, उद्योग नाही. त्यामुळं हे कराच्या वाढीचे आकडे जे अर्थमंत्र्यांनी दिले ते भयंकर बोलके आकडे आहेत, त्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून मग काय झालं की विकास खर्चात कपात. काय सांगायचं झालं तर कृषीवर 15% कपात गेल्या वर्षीपेक्षा, आरोग्यावर 9% कपात, SC, ST, OBC आणि मायनॉरिटी विकासावर 7% कपात, ग्रामीण विकास 6% कपात. कपात करावी लागते कारण उत्पन्न वाढत नाही, विकास होत नाही. कुठेतरी कात्री लावली पाहिजे. कात्री त्या ठिकाणी बसलेली आहे. अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण योजना आपण जाहीर केली, चांगली गोष्ट आहे. आपण भगिनींना मदत केली पाहिजे. त्यामध्ये काही त्रुटी होत्या, त्याबद्दल मी काल सकाळी बोललो होतो. अर्थमंत्र्यांनी लगेच संध्याकाळी त्यावर गंभीर विचार करून काही त्रुटी कमी केलेल्या आहेत. पण मुळातच जशी मनरेगा योजना आहे त्यामध्ये आपल्याला कोणालाही कधीही सरकारकडे काम मागता येतं, त्याला काही बंधन नाही तारखेचं. बंधन कशाला ठेवलंय? आज आपल्याला प्रामाणिकपणे जर एका विशिष्ट वर्गाला भगिनींना मदत करायची असेल तर इतक्या तारखेच्या आत कागदपत्र गोळा करा, इतक्या तारखेच्या आत कशाला ठेवले? तुम्ही आता 2 महिने वाढवली, चांगली गोष्ट आहे. नाहीतर काल अक्षरशः तिथं चेंगराचेंगरी झाली असती, इतकी वाईट परिस्थिती होती. आता अविवाहित महिलांच्या बद्दलही आपण काही बदल केला, चांगली गोष्ट आहे. पण त्यामध्ये एक गोम आहे, मगाशी रोहित पवार यांनी देखील त्याचा उल्लेख केला होता, ते करणं गरजेचं आहे. अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये या लाडकी बहीण योजनेवर 46,000 खर्च येईल असं वार्षिक खर्च दाखवलेला आहे. पण बजेटमध्ये 10,000ची प्रोव्हिजन, म्हणजे 3-4 महिन्यापुरती, म्हणजे योजना 3-4 महिन्यापुरतीच आहे. कारण 3-4 महिन्यानंतर काय होणार आहे सरकारला माहिती आहे. आणि त्यामुळे जर 46,000 दाखवले असते, 36,000 अधिक दाखवले असते तर तुमचा फिस्कल डेफिसिट तूट वाढली असते. म्हणजे तूट कमी करण्याकरता तुम्ही दाखवलेलं. आता तुम्ही सांगा ना मला की आमचं सरकार आलं तर आम्ही पुन्हा तरतूद करू, पण तुम्ही का नाही केली तरतूद? ही जर योजना तुम्ही जाहीर केली असेल आणि त्याचा खर्च 46,000 कोटी असेल तर का दाखवलं नाही? तुम्ही फक्त आकड्यांचं लपवत छुपी करता या करताही केलेलं आहे. परंतु ठीक आहे, चांगल्या प्रकारे योजना राबवा. आमचं सरकार आल्यावर आम्ही जे करणार आहे ते आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलं होतं. 1 लाख रुपये प्रति महिलेला, 8,500 रुपये वार्षिक दिलेला आहे, वर्षाला 1 लाख रुपये. अध्यक्ष महोदय, मी थोडक्यातच संपवतो, जास्त काही बोलणार नाही. अध्यक्ष महोदय, आपल्याकडं कराचं जे महसूल उत्पन्न आहे ते कमी व्हायला लागले, फक्त 3% वाढ दाखवलेली आहे. त्यामुळं कराचं उत्पन्न वाढणार आहे, त्यामुळे खर्चही कमी होणार आहे आणि अर्थव्यवस्था हळूहळू ही मंदीच्या अवस्थेमध्ये चाललेली आहे. नवीन रोजगार निर्माण होईना झाले, फार चिंतेचा विषय आहे. महाराष्ट्रात येताना हे अर्थव्यवस्थेचे आकडे, बजेटचं पुस्तक तुम्ही वेबसाईटवर टाकलेलं आहे, पण किचकट असतं, लोक सर्वसामान्यांना कळत नाही. परंतु एक गोष्ट आहे की या निमित्तानं अर्थमंत्री खरोखरीच राज्याचा विकास दर मंदावलेला आहे का,
या वर्षीचा राज्याचा विकास दर तुमच्या आकड्याप्रमाणे हे स्थिर किमतीवर फक्त 0.5% वाढ होणार आहे, तुमच्या आकडे सांगतायत, हे खरं आहे की नाही? आणि दरडोई उत्पन्नामध्ये 11वा क्रमांक वर कसा करायचा? आपण तो वाढवला पाहिजे, कारण आपल्याला एक कुणालाच आम्हाला परवडणार नाही. आणि आपण दोन्ही बाजूच्या लोकांनी मिळून यावर काही गंभीर विचार केला पाहिजे. अर्थव्यवस्था मंदावती आहे, महाराष्ट्र हे प्रथम क्रमांकाच्या चर्चा राहिलेली नाही, आणि त्याला ही राजकीय जे काही गेल्या 2 वर्षात झालेले ते जबाबदार आहे, प्रामुख्यानं ते बदललं पाहिजे. मला खात्री आहे की राज्याची जनता ऑक्टोबरमध्ये याचा निश्चितच विचार करून त्यामध्ये बदल करेल. अध्यक्ष महोदय, आपण वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. सन्माननीय सदस्य योगेशजी कदम. सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, बोलणाऱ्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर वेळेचं बंधन पाळून सगळ्यांनी सहकार्य करावं. अध्यक्ष महोदय, अगदी 18 लोकांचे खाली. थोडक्यातच मी माझे मुद्दे आज इथे मांडणार आहे. वेळेत फास्ट संपवलं पाहिजे. अर्थसंकल्पावरती चर्चा होत असताना आता काय सिनियर अनेक विरोधी पक्षामधील आमच्या सदस्यांनी मनोगत व्यक्त करत असताना सरकारवरती टीका केली आहे, सरकारवरती त्यांनी वेगवेगळे आरोप केलेले आहेत. काही राजकीय भाषणं देखील आम्हाला कालपासून इथे होताना पाहायला मिळत आहेत. मी अधिक वेळ सभागृहाचे घेऊ इच्छित नाही. अध्यक्ष मध्ये गेले माझी आता ही पहिली टर्म आहे. पहिल्या टर्म मध्ये सन्माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली 2.5 वर्षाचं सरकार आम्हाला पाहायला मिळालं. त्या सरकारमध्ये देखील आम्ही होतो, आणि आज महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देखील आम्हाला सरकार पाहायला मिळते. आणि या 2.5 वर्षामधला फरक माझ्या सगळ्या तरुणाला अतिशय साफपणे दिसतोय. महाविकास आघाडी असताना फक्त सूडबुद्धीने महाराष्ट्रामध्ये राबवल्या गेलेल्या योजना ह्या जाणून बंद करायच्या, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही फक्त एवढंच पाहिलेलं आहे. सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्याला महाराष्ट्राला त्यांनी जलयुक्त शिवारसारखी अतिशय चांगली योजना, आपल्या भूजल पातळीमध्ये पाण्याची पातळी वाढली पाहिजे, भूजलाची पातळी वाढली पाहिजे, ह्यासाठी जी असलेली अतिशय कौतुकास्पद अशी योजना फक्त देवेंद्रजी फडणवीस यांनी चालू केली होती म्हणून ती बंद करण्यात आली. मी सरकारचं अभिनंदन करतो की पुन्हा एकदा ज्यावेळेला महायुतीचं सरकार या राज्याला मिळालं, जानेवारी 2023 पासून पुन्हा आपण ही योजना चालू केली. आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटतोय की जवळपास 23-24 या आर्थिक वर्षामध्ये 1000 कोटीचा खर्च करून 6000 शेतकऱ्यांना आपण या योजनेमधला आपण लाभ दिलेला आहे. अध्यक्षमध्ये हा आकडा कमी नाहीये, कारण शेवटी हे वर्ष हे दुष्काळाचं वर्ष होतं. अनेक तालुक्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडला नाही, आजही पाऊस पडलेला नाही. अशा वेळेला ही योजना अतिशय महत्वाची योजना ही त्यावेळेला महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये ही सूडबुद्धीनेही बंद केली गेली होती. अनेक शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय हे आमच्या महायुतीच्या सरकारने घेतलेले आहेत. आज अर्थसंकल्पावरती चर्चा करत असताना महाविकास आघाडीच्या सरकारने प्रोत्साहनपर प्रत्येक शेतकऱ्याला 50,000 ही घोषणा केली, परंतु 1.5 वर्ष एकही दमडी त्याला महाविकास आघाडी सरकारला देता आली नाही. कोविडचं कारण पुढे केलं जातं. मग कोविड असताना तुम्ही योजना काय जाहीर केलीत? कोविड असताना तुम्ही अन्य ठिकाणी तुम्ही खर्च करत होतात, अवाढव्य खर्च करत होते. मुंबई सारख्या महानगरपालिकेमध्ये एक मृत झालेल्यांच्या बॉडीवरनं देखील ह्यांनी करप्शन करून पैसे खाल्ले, कोट्यवधीचे आरोप झाले. आरोप सिद्ध करून देखील दाखवलेले आहेत, लोकांना अटक झालेले आहेत. कोविडच्या कालावधीमध्ये खिचडी ज्या आपण पेशंटला देतो त्या खिचडीमध्ये देखील ह्यांनी भ्रष्टाचार केलेला होता. मग हे 50,000 रुपये तुम्ही का दिले नाहीत? आज मला समाधान वाटतंय, जसं देवेंद्र फडणवीस साहेबांची योजना जाणून बुजून बंद केली गेली तसं सूडबुद्धीचं राजकारण आमच्या सरकारने केलं नाही. तुमची योजना होती तरी सुद्धा त्या योजनेला आमच्या सरकारने गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास 92 लाख शेतकऱ्यांना 5,500 कोटींचं वाटप केलेलं आहे. 92 लाख शेतकऱ्यांचा लाभ आम्ही दिलेला आहे. प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये पैसे गेले, अजूनही वाटप चालू आहे, बंद झालेलं नाही. मग आपण भाषण करत असताना फक्त सूडबुद्धीने आपलं सरकार जेव्हा वागलं तेव्हा आपण काय गप्प होतात?
तुमच्या मतदारसंघामध्ये देखील या योजनांचा लाभ तुमच्या मतदारसंघामधल्या शेतकऱ्यांना मिळत होता, तो बंद झाला, त्याला तुम्ही आवाज का नाही उठवला, असा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष अनेक विषय आहेत. आता माजी मुख्यमंत्री सन्माननीय पुरुषोत्तम बाबा देखील बोलत असताना बोलले की अनेक महाराष्ट्रामधले उद्योग हे अन्य राज्यांमध्ये गेले. अध्यक्ष महोदय, माझ्या तालुक्यामध्ये मी उदाहरण देतो. कोको कोला सारखी आंतरराष्ट्रीय कंपनी 2019ला एक्सपान्शन साठी जेव्हा महाराष्ट्र राज्यामध्ये आली, तत्कालीन उद्योग मंत्री यांनी 2.5 वर्ष त्या कंपनीला परवानगी दिली नाही. माझ्या खेड तालुक्यामध्ये लोटा एमआयडीसी मध्ये ही कंपनी येणार होती. 2.5 वर्ष 40 एकरची जागा यांना दिली नाही. एकच कारण, तुम्ही मातोश्रीवर जाऊन भेटा, तुम्ही तिथे जाऊन मिटिंग करा. कोणाला भेटायचं होतं नक्की, कशासाठी भेटायचं होतं, कारण काय, उद्योग मंत्री तुम्ही आहात, मग कशासाठी 2.5 वर्ष त्यांना परवानगी दिली नाही. अध्यक्षमध्ये फक्त 40 एकरची जागा होती. आणि जर का हे सरकार बदललं नसतं, महायुतीचं सरकार आलं नसतं, तर आज खेड तालुक्यामध्ये ती कोको कोला कंपनी उभी राहिली नसती. मला अभिमान वाटते माझ्या नेत्यांचा, माझ्या मुख्यमंत्र्यांचा. सामान्य उदयजी सामंत साहेबांकडे आम्ही त्या कंपनीच्या लोकांना घेऊन गेलो, मी स्वतः घेऊन गेलो. आम्ही सामान्य मुख्यमंत्री साहेबांकडे गेलो. जो निर्णय 2.5 वर्षामध्ये होऊ शकला नाही, 2.5 महिन्यामध्ये आम्ही 70 एकरची जागा आम्ही कोकोला कंपनीला दिली. या ऑक्टोबर महिन्यामध्ये 3 ते 3.5 हजार रोजगारांना, तिथे तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे या ऑक्टोबर महिन्यामध्ये. अध्यक्षमध्ये एका महिन्यात आम्ही केलंय. एका वर्षामध्ये आम्ही ती कंपनी आणून आम्ही कंपनी सुरू करायच्या आम्ही मार्गावरती आहोत. तुम्ही कसले आम्हाला आमच्यावरती आरोप करताय? आज अध्यक्ष महोदय बोलू द्या. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आज अनेक आरोप झाले. मुंबईमधना डायमंडचा बाजार, हिरे बाजार हा गुजरातला हलवला, फक्त फेक नॅरेटिव्ह सेट करायचा. मुख्यमंत्री महोदयांनी परवा उत्तर देताना सांगितलंय 98% आजही हिरे बाजार हा मुंबईच्या मार्केटमध्ये होतोय, 2% फक्त सुरतवरनं होतोय. ह्याचं उत्तर तुम्ही द्याल की नाही? आज मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये रेसकोर्स सारखी जागा ही बिल्डरच्या घशात घालणार, स्वतःच तिथे प्रोपगंडा तयार करायचा आणि स्वतःच मग ज्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय जाहीर केला कुठल्याही बिल्डरच्या घशात नाही तर केंद्र आपल्या राज्य सरकारच्या मार्फत तिथे सर्वात मोठं थीम पार्क उभं केलं जाईल, मग तेव्हा स्वतःच म्हणायचं बघा आमच्यामुळे ह्यांनी हा निर्णय बदलला. अरे कधी म्हटलं होतं आम्ही आम्ही बिल्डरच्या घशात घालतोय? स्वतःच प्रोपगंडा तयार करायचा. अशीच आमची देखील बदनामी झाली. आम्ही ज्या शिंदे साहेबांसोबत ज्यावेळेला गेलो त्याची कारण आहेत. अध्यक्ष महोदय, माझं जर का तरुण पहिल्यांदा मी निवडून आलोय, मला माझं भविष्य दिसत नाही, परंतु आमचे नेते त्यावेळेला आम्हाला विचारायचं नाही. 6 महिने अपॉइंटमेंट नाही, राज्य कसं चालवलं 2.5 वर्ष, आमदारांची भेट नाही. आज आमदार म्हणून काम करत असता आमच्याकडे आमचे कार्यकर्ते विकास कामं जेव्हा देतात त्यावेळेला विकास कामांची अपेक्षा आमची देखील आमच्या नेत्यांकडनं असते. 6 महिने अपॉइंटमेंट नाही, आमची भेट नाही. कधी कधी जेव्हा मुश्किलला अपॉइंटमेंट मिळायची 2-2, 3-3 तास त्या वर्षात आम्ही बसलेलो असायचो. नंतर कळायचं मागच्या गार्डन मध्ये आपला चहा पण चाललाय, कौटुंबिक चहा पण चालत होता. माझे कुटुंब माझी जबाबदारी, मला वैयक्तिक टीका करायची नाही अध्यक्ष, परंतु राज्य कसं चालवलं जातं. आज अर्थसंकल्पावरती चर्चा करत असताना आज मला अभिमान आहे. अनेक शेतकऱ्यांसाठीच्या योजना आपण जेव्हा राबवत असताना मी आकडेवारी मुद्दाम वाचून दाखवतोय. अध्यक्षामध्ये 1 रुपयामध्ये पीक विमाची योजना आमच्या सरकारने आणली. जवळपास 60 लाख शेतकऱ्यांना आपण 3,504 कोटीचा आपण आजपर्यंत रक्कम अदा केलेली आहे. 3,504 कोटी. आज गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा अनुग्रह अनुदान योजना, या योजनेअंतर्गत 2,600 कोटीचं वाटप, 2,600 शेतकऱ्यांच्या कुटुंबांना 52 कोटी रुपयाचं वाटप आम्ही आजपर्यंत केलेलं आहे. 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, कर्जमुक्तीची योजना, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, ह्या योजनेअंतर्गत आम्ही जवळपास 14 लाख शेतकऱ्यांना 5,190 कोटीचा आम्ही वाटप आजपर्यंत केलेला आहे. अशा अनेक योजना आहेत. जवळपास 12,500 कोटींचं वाटप महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा केलेले आहेत. हे सरकारी आकडे आहेत, हे काही खोटे आकडे नाही. आज अर्थसंकल्पावरून बोललं जात आहे. आज सरकारवरती किंवा राज्यावरती मोठं कर्ज आलंय, कर्ज मोठ्या प्रमाणात घेतलं जातं असे आरोप केले जात आहेत. अध्यक्ष महोदय, स्पष्ट संकेत आहेत. राज्याने एखादं कर्ज घेत असताना किती कर्ज घ्यावं ह्याच्याबद्दल देखील स्पष्ट संकेत आहेत. त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा पहिला संकेत म्हणजे कुठल्याही कर्ज घेत अशी टक्केवारी हे सकल राज्य उत्पन्नाच्या म्हणजे जीएसडीपीच्या 25% पेक्षा जास्त असता कामाचे संकेत आहेत. आज आपल्या राज्यावरती जवळपास 7,07,000 कोटीचं कर्ज जरी असलं तर सुद्धा हे आपल्या जीएसडीपीच्या हे 18%च आहे. राज्याचं आम्ही चूक कुठे केली कुठे? बरं या कर्ज, शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, बरं या कर्जावरती आम्ही किती खर्च करतोय?
53,600 कोटीचा फक्त आम्ही खर्च करतो या कर्जाच्या समोर. ज्या वेळेला आमच्या राज्याचं आम्ही उत्पन्न अध्यक्ष म्हणजे 2022-23च्या तुलनेमध्ये 2023-24 या सालामध्ये आपलं ह्या वर्षीचं उत्पन्न 40 लाख कोटी आपलं उत्पन्न आहे. गेल्या वर्षीच्या उत्पन्नापेक्षा 10% जास्त आहे. आम्ही उत्पन्न 10% वाढवलंय. मग त्यासमोर 7 लाख कोटीचं कर्ज ज्यावेळेला आम्ही राज्यात घेतोय, जेव्हा आम्ही फक्त 54,000 कोटी आम्ही जेव्हा त्याच्यावरती खर्च करतो, मग आरोप कशासाठी? फक्त प्रोपोगंडा काय तयार करायचा, फेक नरेटिव्ह तयार करायचं. आणि म्हणून मला वाटतं हे आरोप बिनबुडाचे आरोप करण्यापेक्षा राज्य कसं चालवावं हे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून शिकलं पाहिजे. आमचे उपमुख्यमंत्री आज आमचे अर्थमंत्री अजितदादा समान्य अजितदादा अतिशय सक्षमतेने आपली अर्थव्यवस्था सांभाळतायत. त्याचं आपण कौतुक करायचं सोडून आपण बिनबुडाचे आरोप करताय. माझं नक्कीच ह्या अर्थसंकल्पाला पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि आज हा अर्थसंकल्प आमच्या राज्याला मिळत असताना अनेक योजना आहेत, त्याच्याबद्दल बोलायचं परंतु वेळ नाही. परंतु मी अभिनंदन माझ्या सरकारचं करतो आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य सुनीलजी प्रभू. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याच्या 24-25च्या अर्थसंकल्प माननीय अर्थमंत्री अजितदादा यांनी या सदनाला सादर केला. सिद्धार्थ शिरोळे नाहीत ना. आणि जवळजवळ आर्थिक वर्षाचा 6,12,000 कोटीचा आकारमान असलेला आणि 20,551 कोटी रुपयाचा महसुली तुटीचा अर्थसंकल्प हा या सदनामध्ये यावर्षी सादर झाला. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प जर आपण पूर्ण पाहिला आणि माननीय अर्थमंत्र्यांनी या अर्थसंकल्पामध्ये ज्या ज्या घोषणा केल्या आहेत त्या घोषणा जर आपण बघितल्या तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये डबल इंजिन सरकारला या महाराष्ट्रामध्ये जे अपयश आलं ते अपयश विधानसभेमध्ये येऊ नये म्हणून जवळजवळ घोषणांचा पाऊस या निवडणुकीमध्ये केला गेला. आणि शेतकरी, महिला, विद्यार्थी, तरुणाच्या खात्यात थेट निधी देणारा व सर्वच घटकांवर विविध सवलती आणि अनुदानाच्या योजनांचा वर्षाव करणारा असा अर्थसंकल्प आहे. आणि हा अर्थसंकल्प म्हणजे केवळ मृगजळ आहे. आणि हे मृगजळ हाती केव्हा लागणार हा खरा महाराष्ट्राच्या जनतेसमोरचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प जेव्हा आम्ही पडताळत होतो तेव्हा बजेट पुस्तकामध्ये जर आपण बघितलं असेल तर महसुली जमा जी आहे ती 4,99,462 कोटी रुपये. महसुली खर्च किती आहे अध्यक्ष महोदय? महसुली खर्च 5,19,513 कोटी रुपये. म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर महसुली तूट ही जवळजवळ 20,051 कोटीची या ठिकाणी दाखवलेली आहे. म्हणजे 20,01,051 कोटीची महसुली तूट दाखवलेली आहे. आणि त्यामुळे भांडवली खर्च जो आहे तो जवळजवळ या ठिकाणी 92,797 कोटीचा आहे. आणि एकूण बजेट जे आहे ते 6,12,293 कोटीचं जरी असलं तरी राजकोषीय तूट ही 1,10,355 कोटीची आहे. अध्यक्ष महोदय, मी बोलत नाही, जे आहे बजेटचं पुस्तक सांगतंय. आणि त्यामुळे हा सगळा तुटीचा अर्थसंकल्प आणि यासाठी लागणारा निधी जो आहे हे सरकार कसं उभं करणार आहे हा खरा आमच्या समोरचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, बजेटच्या पूर्वी महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल आला आणि त्या आर्थिक पाहणी अहवालाबरोबर आपण जर बघितलं तर तिजोरीत खडखडाट आणि घोषणाचा गडगडाट अशी परिस्थिती या सगळ्या बजेटच्या निमित्ताने मला बघायला मिळाली. गतवर्षीचं कर्ज रकमेपेक्षा तब्बल 16.5% वाढवून ते 7 लाख कोटी रुपयापेक्षा अधिक झालंय हे सत्य आहे. कर्ज सकल उत्पन्नाच्या तुलनेने 18.35% गेलेलं आहे आणि अर्थविकासाचा वेग 7.6% आहे. आणि त्यामुळे हे जे राज्य आहे हे कुठेतरी दिवाळखोरीकडे चाललेलं आहे अशा पद्धतीची स्थिती या राज्याची आहे. आणि त्यामुळे माननीय अर्थमंत्र्यांनी घोषणांचा पाऊस जरी या बजेटमध्ये केला असला तरी देखील अनेक गोष्टीच्या त्रुटी या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, मार्च 2023 अखेरपर्यंत राज्यावर 6,49,699 कोटी इतकं कर्ज अपेक्षित असताना मार्च 2024 अखेर राज्यातील कर्ज 7,11,278 कोटी रुपये इतकी वाढ झाली असून कर्जाचं हे प्रमाण स्थूल राज्य उत्पन्नाच्या 25% इतकं आहे. याशिवाय राज्यातील कर्जात 16.5% इतकी वाढ झालेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रावर वर्षनिहाय कर्ज किती आहे तर 19-20 मध्ये 4,51,01,17 कोटीचं कर्ज आहे. 20-21 मध्ये 5 लाख कोटी 19,086 रुपयाचं 86 लाखाचं कर्ज आहे. 21-22 मध्ये 5,000 कोटी
76,868 आहे आणि जर आपण 23-24चं बघितलं तर 7,000 कोटी 11,268 कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि 24-25 मध्ये ते वाढून आता जर आपण बघितलं तर 7,000 कोटी 82,991 कोटीचं कर्ज या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे हो मी 7 लाख कोटी बोललो. ते मला डिस्टर्ब करतात. मला वाटलं मी चुकीचं बोललो की काय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय इतकं कर्ज जे या संपूर्ण महाराष्ट्रावरती असताना आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अर्थसंकल्प जो जाहीर करण्यात आला त्याच्यामध्ये ज्या काही योजनांचा पाऊस या ठिकाणी अर्थसंकल्पात दाखवला गेलाय त्याची अंमलबजावणी कशी होणार आहे हा खरा आमच्या समोरचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय खटाखट झाली तर आम्ही स्वागत करू. या राज्यातील जनतेला सर्वसामान्य जनतेला जर मिळत असेल आणि माननीय अर्थमंत्री महोदय या ठिकाणी आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या सभागृहात मी सांगतो की अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर विरोधी पक्षाचा कोण भेटलं त्यांना माहित नाही पण मी त्यांना लॉबीमध्ये भेटलो आणि त्यांना सांगितलं की अर्थसंकल्प आपण चांगला सादर केलाय पण त्याची अंमलबजावणी जी आहे ती जर खऱ्या अर्थाने झाली तर महाराष्ट्र जनतेला याचा फायदा होईल. आणि म्हणून कशाला जे आहे ते उघड आहे त्यात कशाला जे आहे ते उघड आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगायचंय की या अर्थसंकल्पामध्ये अनेक घोषणा या सरकारने केल्या. अध्यक्ष महोदय या ठिकाणी आकडेवारीमध्ये जास्त मी जाणार नाहीये परंतु आज जे आपण बघतोय की या अर्थसंकल्पामध्ये अनेक पद्धतीच्या योजना या सरकारने जाहीर केल्या. लाडली बहीण ही योजना आपण जाहीर केली त्याचं स्वागत आपण केलं महाराष्ट्राने केलं. पण दादा माझी आपल्याला विनंती आहे की आपण लाडली बहीण योजना सादर केली या ठिकाणी महाराष्ट्र जनतेला दिली त्याच्यामध्ये आज काही अनेक त्रुटी आहेत. त्या त्रुटीमध्ये आणखी एक त्रुट अशी आहे की काही मंडळी आम्हाला तर विचारू लागलेली आहेत की आमचं आधार कार्ड गावाकडे आहे आमचं मतदार यादीतलं नाव गावाकडे आहे बँक अकाउंट गावाकडे आहे आम्ही मुंबईत राहतो तर आम्हाला या योजनेचा फायदा मुंबईमध्ये होणार का. अरे मी प्रश्न विचारतो ना सांगतील ना तर ते त्यामुळे अनेक लोकांना संभ्रम आहे. तुम्हाला इथे बसायला नाही मिळालं म्हणून ते दुःख आहे म्हणून ते मध्ये मध्ये बोलते. बसा तिकडे तुम्ही बसा. प्रभू साहेब माझ्याकडे बघून बोला. प्रभू साहेब माझ्याकडे बघून बोला. आपण अध्यक्ष महोदय ही योजना खूप चांगली आहे. सदस्यांना विनंती आहे खाली बसून बोलू नये. अध्यक्ष महोदय राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलताना माननीय मुख्यमंत्री या सभागृहामध्ये बोलले की या योजनेमध्ये जे कोण अडचण निर्माण करतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली जाते. मग कलेक्टर असतील तहसीलदार असतील तलाठी असतील म्हणजे ते युक्रेनच्या युद्धापर्यंत गेले होते ते माननीय मुख्यमंत्री राज्यपालांच्या अभिभाषणावर रेकॉर्ड काढून बघा. मी कोणाबद्दल वाईट बोलत नाही. रेकॉर्ड काढून बघा. अध्यक्ष महोदय मला काय म्हणायचंय की माननीय दादा या ठिकाणी आहेत आपण 1,500 रुपये लाडकी बहीणसाठी आपण दिले. माझी विनंती अशी आहे की ही योजना जी आहे ती ऑनलाईन शासकीय कार्यालयातूनच झाली पाहिजे. आज काय झालंय की राजकीय पक्षांच्या कार्यालयामध्ये ऑनलाईन नोंदी सुरू झालेल्या आहेत. ही योजना सरकारची आहे की खासगी पक्षाची आहे हे नेमकं कळायला मार्ग नाहीये. आणि मग अध्यक्ष महोदय मग घरातून ऑनलाईन केलं तरी देखील ते मिळालं पाहिजे. अशा पद्धतीची व्यवस्था करा. माननीय अर्थमंत्री महोदय घोषणा करा की एखाद्या गृहिणीने कोणाच्या तरी शेजाऱ्याच्या फोनवरून ऑनलाईन या योजनेसाठी जर सगळी कागदपत्र पाठवली तर ती देखील मंजूर झाली पाहिजे. तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या सर्वसामान्य आमच्या बहिणीला न्याय दिला असं होईल. हो तसं नाहीये. जे वास्तवात तुम्ही म्हणताय ना तसं होत नाहीये. प्रभू साहेब कन्क्लूड करा. प्रभू साहेब इकडे माझ्याकडे बघा. प्रभू साहेब माझ्याकडे बघून बोला. आपण अध्यक्ष महोदय माझी आणखी एक विनंती अशी आहे की योजना अतिशय चांगली आहे. महिलांना याचा फायदा होणार आहे. केंद्रावरती रीग लागलेली आहे. महिला भगिनी आमच्या त्या ठिकाणी चालल्या आहेत फॉर्म भरण्यासाठी. तिकडे झुंबड उडालेली आहे. अधिकारी उन्मत्तपणे त्यांच्याशी बोलतायत. ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या काय नाहीये टीव्हीवर दाखवलं खोटं आहे. प्रभू साहेब कन्क्लूड करा. यांना रोका. संरक्षण द्या यांच्यापासून. मला अध्यक्ष महोदय माझी फक्त एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जी काय शंका माझ्या मनामध्ये आहे
ती अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी दूर करावी. 2014 मध्ये या गृहिणीने जर आपलं स्वतःच्या घरातलं सामान जर भरलं तर त्याला त्यावेळेला जर बघितलं त्यावेळेचे दर तांदूळ, तुरडाळ, गहू, तेल, साखर, काडीपेटी, मीठ, शेंगदाणे, चणा डाळ ह्या ज्या वस्तू लागतात सर्वसाधारण गृहिणीला ते जर खरेदी केले त्यावेळेचे जर भाव आपण बघितले तर जवळजवळ 2-2.5 हजार रुपये खर्च यायचा. आज 2024 मध्ये हेच जे दर आहेत ते एवढे वाढलेले आहेत की ते एवढंच सामान म्हणजे 9 जिन्नस जे लागतात नित्योपयोगी ते जर आपण वाण्याकडनं भरले तर जवळजवळ 4,025 रुपये लागतात. दादा माझी विनंती आहे की 1500 कशाला, आपण डायरेक्ट 5,000 रुपये द्या ना, 5,000 रुपये द्या, जेणेकरून या गृहिणीला तिच्या घरातलं जो किराणा आहे तो भरता येईल आणि खऱ्या अर्थाने अंतःकरणापासून सरकारला आशीर्वाद देईल ती. हे करण्याची ताकद दादा तुमच्यामध्ये आहे केवळ. पण माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विचारा, उत्तराच्या भाषणामध्ये घोषणा करा की लाडली बहिणीसाठी सर्वसाधारणपणे जो किराणा लागतो तेवढे पैसे या सरकारने या ठिकाणी जाहीर करते. आणखी पैसे वाढवू बजेटची का कशासाठी का चला बोलू दे मला. प्रभू साहेब कन्क्लूड करा, बोलणाऱ्यांची सदस्यांची संख्या खूप आहे. अध्यक्ष महोदय मला एवढंच म्हणायचं आहे की याचे 1,500ची अजून तुम्ही पैसे वाढवा जेणेकरून त्या महिला भगिनीला 1,500 पेक्षा आपल्या घरातला किराणा भरण्यासाठी सरकारकडे पैसे आले त्याचा त्याला आधार मिळेल. अध्यक्ष महोदय या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण बघितलं तर हा सरसकट द्या ना, सरसकट 5,000 रुपये द्या. अध्यक्ष महोदय कन्क्लूड करा प्रभू साहेब. हा नाही ना थोडं बाकी आहे, थांबा, एवढं लवकर कन्क्लूड नाही होतो. संपवा खूप आहेत सदस्य अजून बोला. अध्यक्ष महोदय आणखी एक योजना दादा सगळ्या सदस्यांना संधी मिळावी. आणखी एक योजना तुम्ही या अर्थसंकल्पामध्ये ज्याची घोषणा केली त्याचं देखील खूप मोठं शेतकऱ्यांना समाधान मिळालं की शेतकऱ्याप्रमाणे आपण शेतीचे ज्याचे 7 हॉर्स पॉवरचे पंप आहेत किंवा त्या खालचे जे पंप आहेत असे 44 लाख जे काय पंप आहेत त्यांना वीज बिल आपण माफ केलं. म्हणजे या पुढचं वीज बिल माफ करणार आहे. वीज बिल आपण माफ केलं, याच्या पुढचं करणार आपण थकबाकी माफ करा ना. त्या जर आम्ही शेतकऱ्याचा 7-12 कोरा काढण्यासाठी बोललो असो तर त्याच्या एक पाऊल पुढे जाऊन तुम्ही शेतकऱ्याचं वीज बिल माफ करून टाका, कोरा करून टाका, जेणेकरून या शेतकऱ्याला फार मोठा दिलासा मिळेल असं देखील मला वाटतं. म्हणून सरकार म्हणून हा निर्णय घ्या. दादा तुम्ही 10 वेळा अर्थसंकल्प सादर केलाय, त्याची पोटदुखी यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे मी तुमचं कौतुक करतोय आणि तुम्हाला सूचना करतोय आणि कदाचित तुम्ही घोषणा करून शेतकऱ्यांना द्याल अशी त्यांना भीती वाटते म्हणून हे मला डिस्टर्ब करतात, म्हणून हे डिस्टर्ब करतात मला. अध्यक्ष महोदय आणि म्हणून दादा माझी विनंती आहे की शेतकऱ्यांना तुम्ही एवढं केलं, त्यांना वीज बिल माफ करणार आहात, थकबाकी माफ करणार आहात. अजून एक माझी विनंती अशी आहे की शेतकऱ्यांसाठी तुम्ही जसं केलं तसं नागरी भागात राहणारे आमचे जी गरीब लोक आहेत, अल्प उत्पन्न गटातली लोक, त्यांना आपण दिल्लीच्या धर्तीवरती 300 युनिट इलेक्ट्रिकचं माफ करा ना, 300 युनिट माफ करा. ती देखील लोक लाडली बहिणीप्रमाणे शेतकऱ्याप्रमाणे नागरी शहरात राहणारे लोक आपल्या सरकारला दुवा देतील आणि सांगतील की आपण खूप चांगलं काम करताय. हे देखील आमच्या नशिबी आलंय की आमच्या इलेक्ट्रिक बिलातले 300 युनिट आपण माफ केले, त्यामुळे हा देखील आमचा सरसकट जो काय खर्च आहे तो कमी झालेला आहे, सरकारने स्वीकारलेला आहे. पण हे सरकार जे आहे डबल इंजिनचं हे खूप चांगलं सरकार आहे. ही घोषणा आपण करा, हे महाराष्ट्र जनतेला आवश्यक आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये जे आहे सर्वसामान्य नागरी भागातल्या ते मी आपल्या समोर बोलतोय. अध्यक्ष महोदय या अर्थसंकल्पामध्ये मला असं वाटलं होतं की मुंबईसाठी दादा काहीतरी घोषणा करतील, पण मुंबई नाही, ठाणा नाही, नाशिक नाही, संभाजीनगर नाही, जी शहर आहेत त्या शहर विभागासाठी आपण कोणतीही घोषणा केलेली नाही. माझी देतो मुंबई शहरातलं डिझेल 2 रुपयाने या अर्थसंकल्पात कमी केलं, पेट्रोल कमी केलं 65 पैशाने, त्याचं कौतुक करा ना. आणि असं आपण अभ्यासपूर्ण बोलताय सन्मान्य सदस्य भातकर साहेबांनी सांगितलं की डिझेलचे आणि पेट्रोलचे पैसे कमी केले, ठीक आहे, ते अभिनंदनास पात्र आहे. पण आणखी एक अभिनंदन घ्या की या शहरी भागातल्या शेतकऱ्यांप्रमाणे केंद्राच्या धर्ती म्हणजे दिल्लीच्या धर्तीवर 300 युनिट आपण कमी करा, पैसे माफ करा. आणखी एक गोष्ट करा ना, त्याचं पण आम्ही अभिनंदन करतो.
त्याचंही आम्ही अभिनंदन करतो, अंतःकरणापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्लब आहे. अर्थसंकल्पामध्ये आम्हाला अपेक्षित काय होतं? मोठ्या प्रमाणामध्ये स्लब आहे, 65% स्लब आहे. काल आपण लक्षवेधी या ठिकाणी घेतली. या लक्षवेधीमध्ये सत्ता पक्षाचे आमचे सगळे आमदार या लक्षवेधीबाबत आणि सर्वसामान्य न्याय देण्याबाबत एनेक्शल 2 बाबत या ठिकाणी भांडत होते, मंत्री महोदयाशी झगडत होते. आमचं म्हणणं असं आहे की अनेक असे जे SRAचे ज्या काही योजना आहेत त्या आज का रखडल्यात एनेक्शल 2 मध्ये, की काही ठिकाणी खालीच्या मजल्यावर आणि वरच्या मजल्यावर देखील ज्यांच्याकडे लाईट बिल आहे, ज्यांच्याकडे मतदार यादीमध्ये नाव आहे, ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे, अशी लोक राहतात. आणि यांना देखील या संपूर्ण याच्यामध्ये सामावून घेतलं तर या योजना लवकर होऊ शकतील. याचं एक अशासकीय बिल या सदनासमोर होतं, ते मला मागे घ्यायला लावलं. मला असं वाटलं की हे डबल इंजिनचं सरकार जे आहे, माननीय अर्थमंत्री दादा, यावेळेला आपल्याला या अर्थसंकल्पामध्ये शासनाच्या वतीने 1+1 मान्य आहे सरकारला, आणि 1+1 मध्ये असणाऱ्या सगळ्या घरांना SRA लागू होईल अशी घोषणा करतील. पण ते देखील मुंबईकरांसाठी आपण केलं नाहीत. आणि किमान आमची अपेक्षा आहे की उत्तरामध्ये देखील मुंबईकरांना काहीतरी देण्यासाठी आणि या झोपडपट्टी भागात राहणाऱ्या नागरिकांना दिलासा देऊन SRAची स्कीम चांगली करण्यासाठी, त्यांचं राहणीमान सुधारण्यासाठी, इमारतीत जाण्यासाठी आपण 1+1 ची योजना जी आहे ती सरकारने मान्य करावी. आणि खऱ्या अर्थाने या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये अनेक आकडेवारीचे उदाहरण मी देऊ शकतो. कसं काय मृगजळ आहे हे सांगू शकतो. अनेक योजनांच्या घोषणा या ठिकाणी केलेल्या आहेत. अनेक योजना कितपत पूर्ण होणार आहे हा खरा आमच्या समोरचा प्रश्न आहे. तरी देखील हा अर्थसंकल्प म्हणजे असा आहे, वाजला तर वाजला म्हणजे गाजराचं सारखं आहे, वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली. आणि कसं आहे की या घोषणा ज्या मोठ्या पद्धतीने आपण केलेल्या आहेत, ज्या मोठ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय, संपवतो. शेवटचं वाक्य एवढंच आहे की राजा उदार झाला, राजा उदार झाला आणि हाती भोपळा आला. एवढं मात्र महाराष्ट्र जनतेच्या हाती येऊ नये एवढंच या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य सिद्धार्थजी शिरोळे. नानाभाऊ, माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे माझा. अध्यक्ष महाराज, आपण अर्थसंकल्पावर आपण बोलतोय. अध्यक्ष महाराज, राज्याचा अर्थसंकल्प आपण याला चर्चेनंतर मान्यता देणार आहोत. अध्यक्ष महाराज, एक मिनिट नानाभाऊंसोबत. आताच माझ्या मतदारसंघात अध्यक्ष महाराज जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या यशस्वी सोपान राऊत नावाच्या मुलीचा मृत्यू झाला. जिल्हा परिषद शाळेमध्ये ती बाथरूम मध्ये गेली, तिथं लाईटचे तार लांबत होती आणि त्या ठिकाणी दुर्दैवी ती घटना झाली. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतो की अनेक योजना सरकारने घोषणा जाहीर केलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी होणार की नाही होणार. पण प्रगत राज्याचं आपण खरं चित्रण आपण पाहिलं तर आरोग्य आणि शिक्षण हे 2 भाग त्याच्यातले महत्वाचे असतात. मी अध्यक्ष महाराज, आता मुंबईचे आमदार इथं बसलेले आहेत. मी परवा कुलाबेच्या महानगरपालिका शाळेमध्ये गेलो. अध्यक्ष महाराज, इतकी घाणेरडी वास होती तिथं आणि छतातलं सगळे छपर पडलेले होते इथं मुंबईमध्ये. माझं ही जी आता यशस्वी सोपान राऊत नावाची लाखांदूर तालुक्यातल्या मुलीचा दुर्दैवी घटना झाली, त्याचे पूर्ण गावच्या गाव आणि तिथं आपल्या हॉस्पिटलमध्ये जमा झालेला आणि उद्रेक चाललेला आहे. मी या घटनेच्या माध्यमातून सरकारला एवढीच नोंद करून देतो की किती आपण अशा निरपराधी लोकांचं असं या पद्धतीनं आपण दुर्लक्ष केल्यानंतर या घटना होतात. हे आपल्यासारख्या राज्यासाठी, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असं होतं कामा नये. आणि म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी एवढीच माहिती आहे की मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून करतो की घटना आत्ता घडलेली आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला निदर्शनातून दिलेलं आहे. सरकार इथं बसलेली आहे आणि या घटना सातत्यानं होतात आहे महाराष्ट्रात. शिक्षणामध्ये, ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये होतात. आरोग्य व्यवस्था जे 3-13च आहेत. आरोग्यमंत्री पण बसलेले आहे. माणसं सरळ जातात आणि आडवेच होऊन निघतात, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या बजेटच्या चर्चेमध्ये माझी आपल्याला एवढीच भूमिका आहे की या सगळ्या व्यवस्थेचा सुधार सुद्धा, लोकप्रिय घोषणा काय व्हायच्या त्याचं काय लोक घेतील ते नंतर आपल्याला माहिती आहे. पण या सगळ्या लोकांचा जीव कसा वाचवता येईल, शैक्षणिक दर्जा आपला चांगला कसा होईल, मुलांचा जीव कसा वाचवता येईल. आणि ही घटना झाली तर आपल्याच अनास्थेमुळे झालेली घटना आहे. म्हणून या परिवारालाही सरकार काय मदत करेल काय, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडतो अध्यक्ष महाराज. आणि याची दखल घ्यावी आणि सरकारने निवेदन करावं, शासनाने याची दखल घ्यावी, निवेदन करावं म्हणून सांगा ना ते.
दखल घेऊन त्याची योग्य ती कारवाई करावी. सन्मान्य सदस्य चेतनजी तुपे. चेतनजी एक मिनिट. अध्यक्ष महोदय हा एक मिनिट फक्त सर आपण बोला. चर्चा हे परंतु चव्हाण सर आपण बोला. राष्ट्रवादी पक्षाच्या एकाही सदस्याला अजून बोलायला संधी दिली नाही. अध्यक्ष महोदय, तिकडच्या बाजूचे 3 सदस्य झाले. आता राष्ट्रवादी पक्षाला एकाही सदस्याला बोलायला संधी दिली नाही. चेतन तुपेंना आता संधी दिली ना, एक घेतोय आपण. आता दिली मी हो. आता नंबर तर आले पाहिजे. माझी हो ताई, पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. एकच मिनिट. पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, बोला. अध्यक्ष महोदय, पावसाळ्याचे दिवस आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पर्यटनासाठी जात आहेत आणि पर्यटकांना बऱ्याचशा जागा नवीन असतात. अशा जागी गेल्यावरती काय खबरदारी घ्यायची हे माहिती नसतं आणि असाच एक दुर्दैवी प्रकार माझ्या मतदारसंघातल्या अन्सारी कुटुंबियांच्या बाबतीत घडला. तो माळशेज घाटातही घडला. अनेक ठिकाणी जिथं पर्यटक जात आहेत त्यांच्या बाबतीत हे प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. या अन्सारी कुटुंबीय तिथं गेलेला असताना महिला आणि 4 मुलं, त्यात एक छोटा मुलगा 4 वर्षाचा होता. संपूर्ण महाराष्ट्रानं तो व्हिडिओ पाहिला. अंगावरती शहारे येईल असा तो व्हिडिओ होता. एकमेकाला भेदरलेली संपूर्ण कुटुंबीय एकमेकाला मिठी मारून उभं होतं आणि 6ही बाजूनी पाण्याचा वेढा पडत होता. काळाचा वेढा त्यांच्या भोवती पडत होता आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला. हे माझ्या मतदारसंघात सय्यदनगरमध्ये राहणारं एक कुटुंब आहे. त्याच्यामुळं माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे की पर्यटक अनेक ठिकाणी धबधबे या पाण्याच्या ठिकाणी जातात, याचा अंदाज येत नाही. त्यामुळे अशा ज्या ज्या अपघाताच्या जागा आहेत, पर्यटक जाणाऱ्या जागा आहेत, तिथं मोठ्या अक्षरात दिसणारे धोक्याचे फलक लावावेत. प्रतिबंधित क्षेत्राचे फलक मोठ्या अक्षरात लावावेत, जेणेकरून लोकांना त्या ठिकाणी लक्षात येईल की या ठिकाणी धोका उत्पन्न होऊ शकतो. असं सरकार करणार का? आणि दुसरा विषय आहे की एकाच कुटुंबावर एवढा मोठा घाला पडलेला आहे. त्या कुटुंबाच्या घरी मी जाऊन भेट देऊन आलेलो आहे. त्या कुटुंबाला त्या ठिकाणी त्यांचा काही सांत्वन कितीही केलं तरी नुकसान भरून येणार नाही, पण शेवट एक मानवतेची मदत म्हणून सरकार त्यांना त्या ठिकाणी काही आर्थिक मदत जाहीर करणार का, हा माझा सरकारला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि सन्माननीय सदस्य म्हणले तसं टीव्हीवर किंवा सोशल मीडियामध्ये त्या क्लिप सगळीकडे फिरत होत्या. ते कसे तिथं सापडले, वरनं लोंढा कसा आला, पाणी कसं वाढत गेलं. सरकारच्या वतीनं आपले 36 जिल्ह्यामध्ये डीपीडीसीला कळवलं जाईल, जिल्हा वार्षिक योजनेला डीपीओला कळवलं जाईल, कलेक्टरला कळवलं जाईल की त्या तुमच्या भागामध्ये जिल्ह्यामध्ये जिथं असे हा रेल्वेचा धबधबा म्हणून ओळखला जात होता तिथं खरं अतिशय धोका असतो. कुणी जायचं नसतं, कुणी जात पण नव्हतं, पण ही फॅमिली तिकडच्या बाजूला गेली, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या धोक्याच्या ठिकाणावर बोर्ड व्यवस्थितपणे लावण्याच्या सूचना या नियोजन विभागाच्याकडनं डीपीओला आणि कलेक्टरला दिल्या जातील. ते तिथल्या अधीक्षक अभियंत्याच्या मार्फत ह्या सगळ्या व्यवस्था त्या पीडब्ल्यूडीच्या करतील, परंतु निधी डीपीओ कडनं जाईल, डीपीसी मधनं जाईल. आणि दुसरं म्हणजे जे 5 एकाच कुटुंबातले 5 त्यांच्या घरात लग्न का काही होतं असं पण, कारण मी लगेच तिथं कलेक्टरला आणि SP ला पाठवलेलं होतं, तेही तिथं स्पॉटवर गेलेले होते, त्यांनी पण तिथं सगळी ती पाहणी केली. काही ठिकाणी अशा प्रकारच्या जागी काही राज्यांच्या मध्ये अशा जाळ्या लावतात नायलॉनच्या, तर ते काही मला कलेक्टरांनी सांगितलं की आम्ही स्वतः तिकडे गेलो होतो, ते बघितलं. तर अशा प्रकारच्या धोक्याची ठिकाणं असतील जिथं मोठ्या प्रमाणावर पर्यटक जातात, तिथं आपण बॅरिकेडिंग वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी करतो. सेफ्टीचा जो विचार करायचा असतो तो करतोच, परंतु अजून काही ठिकाणं राहिली तर जिथं कोणी गेलंच नाही पाहिजे अशा ठिकाणी पण काळजी सेफ्टीच्या दृष्टिकोनातून घेतली जाईल आणि त्यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं प्रत्येकी 5 लाख रुपये मदत देखील कुटुंबियांना केली जाईल. सन्माननीय सदस्य शेखरजी निकम. अध्यक्ष महोदय, महायुतीच्या अर्थसंकल्पाला पाठिंबा देण्यासाठी मी खऱ्या अर्थाने इथं उभा आहे.
हा राज्याचा अर्थसंकल्प आदरणीय अजितदादांनी मांडत असताना हा सर्वांगीण विकासाचा अर्थसंकल्प आहे। या अर्थसंकल्पामध्ये माता आल्या, भगिनी आले, बालक आले, युवा आले, शेतकरी आले, उद्योजक आले, बचत गट आले, पशुसंवर्धन असेल, पर्यावरण असेल, जलसिंचन असेल, युवा प्रशिक्षण असेल आणि त्याचबरोबर रोजगार निर्मितीसाठी कौशल्य विकास असेल। अल्पसंख्याकांच्या बाबतीत देखील महत्वाकांक्षी काही निर्णय यामध्ये घेतलेले आहेत। आदिवासी, त्याचबरोबर उच्च शिक्षण, पर्यटन, दिव्यांग, तृतीयपंथी, जन आरोग्य, गिरणी कामगार, शहरातील पायाभूत सुविधा, अध्यात्म व संप्रदाय अशा अनेक घटनांना या अर्थसंकल्पामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे। त्यांच्यामध्ये खूप चांगले लाभ देणारे सर्वसमावेशक असे निर्णय घेण्यात आलेले। त्यामुळे या अर्थसंकल्पासाठी महायुतीच्या सरकारचं मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांना मनापासून धन्यवाद देत आपल्या महायुतीच्या सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही कल्याणकारी योजना आणली, त्याबद्दल सर्वांच्या वतीने अतिशय मनपूर्वक अभिनंदन कर। या योजनेमध्ये सर्व धर्म समावेशक, कारण काल काही विरोधी पक्षाच्या लोकांनी टीका केली होती की काही धर्मांना, काही समाजाला यामध्ये अर्थसंकल्पामध्ये न्याय दिला नाही, परंतु ही जी योजना आहे महिलांची माझी लाडकी बहीण, या योजनेअंतर्गत सर्व धर्मियांना या अर्थसंकल्पात या माध्यमातून, या योजनेतून त्याला मदत मिळणार। ज्या काही काल खरं म्हटलं तर आम्हाला बोलायला संधी मिळणार होती आणि म्हणून या योजनेबद्दल काही गोष्टी आणि पूर्तता करण्यासाठी काही मांडण्याचे विषय आम्ही घेतले होते, परंतु सांगायला अतिशय आनंद होतो की या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हे विषय मांडण्याच्या आधीच ज्या ज्या अटी होत्या, त्यामध्ये अनेक गोष्टीच्या ज्या अडचणी होत्या, त्या सगळ्याचा विचार करून काल अजितदादांनी याबाबत स्पष्ट निवेदन केल्यामुळे त्यामधले सगळे विषय मार्गी लागलेले। ही योजना जशी दादा डिक्लेअर करत होते त्यावेळी अनेकांचे चेहरे बघण्यासारखे होते, कारण ही योजना क्रांतिकारक योजना आहे। ही मगाशी देखील काही चर्चा झाली की त्यामध्ये असं सांगण्यात आलं की ही योजना फक्त 3 महिनेच चालणार आहे, त्याच्या पुढे ही योजना चालणार नाही। याचा अर्थ असा होतो की या योजनेसाठी विरोधी पक्षावरच्या लोकांचा तिच्यावर विश्वास नाही, किंबहुना तिला विरोध आहे, हेच सांगायचं त्यामागचं माध्यम दिसून येतं। या सगळ्यामध्ये अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत। त्या सगळ्या योजनेचा लाभ सर्वसामान्य महिला भगिनींना निश्चितपणे मिळणार। रत्नागिरी असेल, रायगड, सिंधुदुर्ग मधील एकमेव सायन्स अँड इनोव्हेशन सेंटर बाल विज्ञान केंद्र श्री सदानंद भागवत यांनी चालू केलेलं। मी आदरणीय दादांना विनंती करेन की पुरवणी मागण्याच्या माध्यमातून या सेंटरमध्ये ENEP सेंटर व विज्ञान विषयक लायब्ररीचा उभारणीसाठी सपोर्ट करण्याची भूमिका जर आपण घेतली तर कोकणासाठी एक चांगलं दालन त्या माध्यमातून उभं आहे। दुसरी अतिशय महत्त्वाची योजना आहे जी मुलींसाठी राबवण्यात येणार आहे, ते मुलींचं व्यावसायिक शिक्षण मोफत पद्धतीने शासन देणार आहे। यामध्ये अनेक मुलींना याचा फायदा होणार आहे, कारण ह्याच्या पूर्वीच्या योजनेमध्ये OBC भगिनी मुली असतील, EBC मुली असतील, अन्य समाजाच्या अल्पसंख्याकांच्या मुली असतील, या सगळ्यांना अर्धी स्कॉलरशिप मिळत होती, परंतु या योजनेमुळे 100% स्कॉलरशिपच्या माध्यमातून आज समाजातील सर्वसामान्य मुली, विशेषतः ग्रामीण भागातल्या मुली आज MBBS पासून इंजिनिअरिंग पर्यंत शिक्षण घेण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात भाग घेणार। याही योजनेबाबतीत काही टीका टिप्पणी झाली, त्यामध्ये बोलत असताना असं सांगितलं गेलं की पहिले पैसे भरायचे आणि नंतर ते परतावा शासन करणार नाही, मग त्या मुलीला तो भार पेलवणार आहे की काय। पण तुम्ही स्पष्टपणे सांगतो, या योजनेमध्ये ज्या पद्धतीने पूर्वी EBC मिळत होती, OBCची स्कॉलरशिप मिळत होती, ओपनच्या मुलींना आर्थिक दुर्बलची स्कॉलरशिप मिळत होती, त्याच पद्धतीने कॉलेजला हा परतावा मिळणार आहे, त्या मुलींना भरावा लागणार आहे आणि ही अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे। फक्त माझी आदरणीय दादांना एवढीच विनंती आहे की हे जे धोरण आहे त्यामध्ये गेल्या वर्षी किंवा त्याच्या आधी काही मुलींनी प्रवेश घेतलाय, त्यासाठी काही त्याच्या बाबतीतला जर विचार झाला तर अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा विचार होईल। ज्या पद्धतीने अल्पसंख्याक समाजातील मुलांना मॅनेजमेंट मधल्या सीटमध्ये देखील स्कॉलरशिप दादा दिली जाते,
त्याच पद्धतीने कॅब व्हॅकन्सी अगेन्स्ट ज्या मुली ऍडमिशन घेणार आहेत त्यांचाही विचार या स्कॉलरशिपच्या माध्यमातून या योजनेत समाविष्ट करावा अशी देखील आग्रहाची मागणी आहे. दुसरी महत्वाकांक्षी योजना आहे की 1.5 लाखापर्यंत आपल्याला महात्मा फुले जन आरोग्याच्या योजनेतून आपल्याला ऑपरेशन किंवा ह्याच्यासाठी मिळत होते, ह्याची व्याप्ती 5 लाखापर्यंत केलेली. मला वाटतं ही ग्रामीण भागात आणि आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी ही अतिशय क्रांतिकारक योजना आहे. कारण एखादं बायपास किंवा काय करायचं असेल तर त्याची काय परिस्थिती असते ही गोष्ट आपण बघत आलेलो आहोत. त्यामुळे ही देखील क्रांतिकारक योजना महायुतीच्या माध्यमातून आपण केलीत, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अटल बांबू समृद्धी योजना ही योजना देखील खूप चांगली आहे. विशेषतः नंदुरबार जिल्ह्यासाठी ज्या पद्धतीने विशेष अनुदान दिलं जातं त्याच पद्धतीने जर आपण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यासाठी देखील या बांबूच्या योजनेचा लाभ दिला तर कोकणामध्ये देखील जे भूसंलकन होतं, अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीने जी बेसुमार वृक्षतोड होते त्या वृक्षतोडीला देखील त्याचा उपयोग होईल आणि त्यापासून जमिनीची धूप देखील थांबू शकते. ही योजना जशी बांबूची आहे तशी माझी आदरणीय दादांना विनंती आहे की आमच्याकडे खैराची लागवड अतिशय उत्तम पद्धतीने होते. खरं म्हटलं तर ही खैराची लागवड केलीच जात नाही, ती आपोआप लागवड होत जाते आणि एका झाडापासून किमान 300 ते 500 रुपयापर्यंत उत्पन्न आपोआप त्यामधून घराच्या माध्यमातून मिळत असतं. जर ज्या पद्धतीने बांबू लागवड केले तशी रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या 3 जिल्ह्यासाठी खैर लागवडीला जर आपण विशेष योजना आणि त्याची चालना दिली तर अतिशय आम्हाला त्यामधून चांगल्या पद्धतीने फायदा होईल. दुसरी आमची मागणी आहे, या निमित्ताने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा तालुक्यामध्ये फणस संशोधन केंद्राचा, जसं कोकणात आंबा आणि काजू पीक आहे त्याचबरोबरीने आज फणसाला देखील खूप मोठा वाव आहे. जर फणस संशोधन केंद्राचा कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून 40 कोटीचा जो आमचा प्रस्ताव आलाय त्या प्रस्तावाला जर मंजुरी मिळायचं झाली तर त्याचाही फायदा कोकणासाठी खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. मला या शासनाचा अभिनंदन करताना पश्चिम घाट पर्यटन विकास ज्या पद्धतीने केला त्याच धर्तीवर कोकणातले देखील गड किल्ले हे देखील पर्यटनासाठी अतिशय उत्तम आहेत. त्या पद्धतीने त्याही मध्ये समाविष्ट व्हावा आणि ज्या पद्धतीने इतर कलाकारांना पाठबळ देण्याचं धोरण केलंय तसाच कोकण हा देखील डोंगराळ प्रदेशाचा भाग आहे. त्यामुळे आमच्याकडेही नमन होतात, खेळे होतात, भारूड होतं, वेगवेगळे लोककलांच्या माध्यमातून जे कलाकार तिथे असतात त्यांच्या बाबतीत देखील त्याच धर्तीवर आपल्याला जर त्यांना मानधन देण्याची योजना झाली तर अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या माध्यमातून होऊ शकेल. सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात पूल नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून 3200 कोटीचा विकास कार्यक्रम निश्चितच शासनाच्या अभिनंदनीय आहे आणि ह्याच पद्धतीने चिपळूण असेल किंवा रत्नागिरी जिल्ह्यातलं खेड, राजापूर शहर असतील ही देखील सातत्याने पूर होत असतात. त्यामुळे या पुराच्या बाबतीत देखील जर पूर नियंत्रणासाठी काही निधी उपलब्ध करून दिला तर ही शहरं देखील पुरापासून खूप चांगल्या त्याचा उपयोग होऊ शकेल. गाळमुक्त धोरण देखील सरकारचं खूप अभिनंदन आहे. साहेब थोडं बोलू दे, कोकणात कोण बोललाय ना, सगळ्यांना मोठ्यांना देताना. सिंचन प्रकल्पासाठी देखील शासनाने करा, निकम साहेब कन्क्लूड करा, संख्या जास्त आहे खाली अजून. सिंचन प्रकल्पासाठी पण निधीची खूप मोठी पूर्तता केली. मी आजच्या या निमित्ताने सांगेन की आमच्याकडे गड नदी आणि गडी असे 2 प्रकल्प आहेत. आमच्याकडे मोठ्या धरणांची गरज नाही परंतु हे 2 प्रकल्प आहेत. या 2 प्रकल्पामध्ये आमच्या कोकणामध्ये विशेषतः मातीचे कालवे काही फारसे उपयोगी येत नसतात. त्यामुळे पाईपलाईनच्या कालव्याच्या माध्यमातून जर शेतकऱ्यांना पाण्याची व्यवस्था त्या कालव्याच्या माध्यमातून झाली तर त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत परंतु काल रात्रभर आम्ही इथं होतो त्यामुळे थोडी संधी द्याल अशी अपेक्षा होती. या सगळ्या माध्यमातून अर्थसंकल्पाला पाठिंबा देत असताना कोकणामध्ये धनगरांचं पुनर्वसन देखील होण्यासाठी काही जागा घेणं सरकारच्या माध्यमातून गरजेचं आहे. कारण आमच्याकडे धनगर हे अतिशय ग्रामीण भागात राहतात, डोंगराळ भागात राहतात. त्यांचं पुनर्वसन करणं खूप गरजेचं आहे कारण 5-5, 6-6, 7-7 किलोमीटर रस्ते करणं सोयीचं नसतं. त्यामुळे आपण त्या बाबतीतही विचार करावा. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत गट प्रवर्तकांच्या मानधन वाढीचा देखील या निमित्ताने करावा आणि
2001 मध्ये परवानगी दिलेले जी सिनियर कॉलेज आहे, 78 सिनियर कॉलेजांचं मूल्यांकन झालेलं आहे, तर त्याच्याही बाबतीत अनुदानाचा विचार जर आपण केलात तर खूप मोठी संधी त्या माध्यमातून मिळू शकेल. धन्यवाद. सन्माननीय सदस्य मंजुळाताई गावित. ताई एक मिनिट. हा बोला ताई. तर आपण लागलीच तर दुरुस्त करून देण्याचे आदेश करा. आसन क्रमांक 80. मंजुळाताई आपण बोला. धन्यवाद सर. अध्यक्ष महोदय, मी अर्थसंकल्पावर चर्चेसाठी या ठिकाणी उभी आहे. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही माझ्या गोरगरीब, निराधार, विधवा, परित्यक्त्या या महिलांसाठी एक अतिशय चांगली योजना आहे आणि या योजनेचा चांगला आधार माझ्या महिला भगिनींना मिळालेला आहे. म्हणून प्रथम मी या योजनेचं आणि आपल्या शासनाचं मनापासून मी अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, माझ्या साक्री मतदारसंघात सन 2018-19 या वर्षात खरीप हंगामाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून साक्री व पिंपळनेर येथील 1,15,837 इतक्या शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती अनुदान रुपये 97,20,63,911 शासनाने अद्याप मंजूर केलेले नाही. अध्यक्ष महोदय, ही मागणी मी आपल्या या 5 वर्षाच्या प्रत्येक अधिवेशन मध्ये मी मागणी करत असते, परंतु शासनाकडून या विषयाकडे गांभीर्याने लक्ष दिले गेलेले नाही. म्हणून माझ्या या शेतकऱ्यांना अनुदान त्वरित मंजूर करावे अशी मी पुन्हा शासनास नम्र विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात साक्री तालुक्यात सन 2023 मध्ये दुष्काळ जाहीर केलेला असताना देखील आजपर्यंत माझ्या मतदारसंघात शासनाने मदतीबाबत किंवा अनुदानाबाबत अजूनही निर्णय घेतलेला नाही. अध्यक्ष महोदय, माझी शासनास विनंती असेल, माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना दुष्काळ अनुदान त्वरित मंजूर करावे अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील सन 2023-24 मधील 1400 शेतकरी बांधव कांदा अनुदानापासून वंचित आहेत. माझी शासनात विनंती आहे, वंचित शेतकऱ्यांना देखील त्वरित कांदा अनुदानाची रक्कम मिळावी अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील पांझरा नदीवर असलेले ब्रिटिशकालीन फड बंधाऱ्याची दुरुस्ती आणि त्या नदीवर नवीन बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणात गाळ साचलेला आहे. सतत येणाऱ्या पुरांमुळे ह्या फड बंधाऱ्याची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. हे फड बंधारे दुरुस्त झाल्यास आणि नवीन बंधारे प्रत्येक नदीवर बांधल्यास बारमाही पाण्याचा साठा होण्यास मदत होईल व सिंचन क्षेत्रात देखील मोठी वाढ होईल. म्हणून अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघाचे या प्रस्तावास जास्तीत जास्त निधी मंजूर करून द्यावा अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या शेतकरी बांधवांना सोयाबीन मालाच्या पिकाला देखील योग्य भाव मिळावा अशी मी शासनास नम्र विनंती करते. अध्यक्ष महोदय, नैसर्गिक आपत्ती म्हणजे पाऊस, वादळ, जर पाऊस 75 mm पेक्षा जास्त पडला तर शासनाची मदत देण्याची तरतूद आहे. मात्र बऱ्याच ठिकाणी पावसाचे प्रमाण कमी असून नुकसान मोठ्या प्रमाणावर होते. अशा वेळी शेतकरी लाभापासून वंचित राहतो. नैसर्गिक आपत्ती बरोबर काही आपत्ती या न कळत एखाद्या कुटुंबावर ओढावत असतात. जसे की अचानक शेतात कापून रचून ठेवलेल्या पिकाला आग लागणे, घरात अनपेक्षित कारणाने आग लागणे, घर कोसळणे यासारख्या घटना घडल्याने कुटुंबातील व्यक्तींचा सर्व संसार उघड्यावर येतो. पण अशा बाबतीत शासनाकडून कोणतीही मदत मिळत नाही किंवा अनपेक्षित घडणाऱ्या घटनांमुळे शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान होते. अशा घटना या वारंवार घडत असतात.
मात्र त्यांना मदत मिळवून देण्यास लोकप्रतिनिधी नियम नसल्यामुळे, तरतूद नसल्यामुळे हतबल होतात. तरी अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की या नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त घडणाऱ्या घटनांसाठी ज्यामुळे नुकसान होते अशा कुटुंबांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून ध्येय धोरण निश्चित करून अशी कुटुंब लाभापासून वंचित राहणार नाहीत यासाठी उपाययोजना करावी अशी मी आपल्या शासनास विनंती करते. अध्यक्ष महोदय, गेल्या काही वर्षापासून राज्यातील आदिवासी बहुल जिल्ह्यातील 17 संवर्गातील साहेब अतिशय महत्वाचा विषय, 2 मिनिटात मी संपवते. आदिवासी बहुल जिल्ह्यातील 17 संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या पेसा क्षेत्राची भरतीला शासनाने स्थगिती दिलेली असून काही जिल्ह्यातील बिगर आदिवासी लोकांनी पेसा क्षेत्रातील भरती विरुद्ध माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. तेव्हापासून संपूर्ण पेसा क्षेत्रातील भरतीला स्थगिती देण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे आदिवासी सुशिक्षित बेरोजगारीचे प्रमाण अधिक वाढलेले असून त्यांची कमाल वयोमर्यादा संपुष्टात येत असल्यामुळे माझ्या आदिवासी बांधवांमध्ये शासनाविषयी असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे माझी शासनास नम्र विनंती आहे, या आदिवासी बहुल जिल्ह्यातील 17 संवर्गातील कर्मचाऱ्यांची पेसा भरती त्वरित सुरू करण्यासाठी गांभीर्याने विचार करून आम्हाला न्याय द्यावा अशी नम्र विनंती करते. अध्यक्ष महोदय, एक महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन महाराष्ट्रातील आदिवासी जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्रात शासकीय सुट्टी नसल्याने शासकीय नोकरदार यांना या उत्साहात सहभाग घेता येत नाही. म्हणून माझी नम्र विनंती आहे की 9 ऑगस्ट आदिवासी दिन म्हणून शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी नम्र विनंती करते. धन्यवाद. सन्माननीय सदस्य कैलासजी पाटील. सन्माननीय सदस्य आव्हाड साहेब. तर नाही, काल रात्री सभागृहात जे उपस्थित होते सदस्य, हे रात्रीची जी सदस्य होते मान्य. राऊत साहेब, रात्री 18 लोक सभागृहात उपस्थित होते. त्या सदस्यांची रात्री यादी जी आपण डिक्लेअर केली होती की त्या सदस्यांना प्रथम संधी देऊ आणि त्या सदस्यांना संधी झाल्यानंतर आपण जी आता जी यादी दिली आहे त्याच्यानंतर त्यांना आपण संधी देऊ. ठीक आहे. जे कालची पक्षाच्या ह्याच्यात होते त्यांना आपण हे करून घेऊ. आव्हाड साहेब, आपण चालू करा. आव्हाड साहेबांचं झाल्यानंतर घेऊ. आव्हाड साहेबांचं झाले घेऊ. अध्यक्ष महोदय, आव्हाड साहेब घ्या, चालू करा. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पाच्या विक्रमसिंह सावंत तुमच्यातली एकच आहे. आव्हाड साहेब चालू करा तुम्ही. अध्यक्ष महोदय, हे अधिवेशन सुरू होण्याच्या आधी लोकसभेचे निकाल लागले आणि आम्ही 45 जागा मिळवू हा मोठी घोषणा करणारे 17 वरती येऊन थांबले. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे अस्वस्थ झालेले सत्ताधारी यांनी सादर केलेला अर्थसंकल्प म्हणजे मरता क्या नाही करता. अध्यक्ष महोदय, अत्यंत भेदरलेल्या अवस्थेत असलेले सत्ताधारी ज्या योजना घोषित केल्या आहेत त्या खरंच पूर्णत्वास जाणार आहेत का, हा एक यक्ष प्रश्न समोर उभा राहतोय. अध्यक्ष महोदय, लोकसभेच्या निवडणुकांनंतर सगळीकडे जाऊन विरोधक नरेटिव्ह सेट करतात असं म्हटलं जातं. विरोधक नरेटिव्ह सेट नाही करत. शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे हे नरेटिव्ह नाही, वास्तव आहे.
वास्तवाला तुम्ही नरेटिव्ह समज हे करताय. तुम्ही दररोज मुसलमानांना शिव्या घालणार. ते आता यांचे एक नेते आहेत, ते दररोज ट्विटरवर टाकतात, हा वोट जिहाद आहे, इथे एवढी मतं मिळाली, तिथे तेवढी मतं मिळाली, आणि तरी तुम्हाला वाटतं मुसलमानांनी तुम्हाला मतं द्यावी. तुम्ही त्याला दररोज टोमणे मारणार, त्याला दररोज चिमटा काढणार, आणि प्लस त्याला सांगणार मतं द्या आम्हाला. कशाला द्यायची तुम्हाला मतं? आणि हे तुम्हाला कोणी सांगितलं की मुसलमानांनी मतं न दिल्यामुळे तुम्ही हरले? समोर भरलेले सुधीर मुनगंटीवार साहेब अतिशय चांगले मंत्री, 2.5-3 लाख मतांनी हरले. किती मुसलमान आहेत तिथे? दिंडोरीमध्ये भारती पवार केंद्रीय मंत्री, खर तर 3-1 लाख मतांनी हरले असतील. ते पिपाणीने आमच्याकडे लफडं केलं. किती मुसलमान आहेत तिथे? नाशिकमध्ये किती मुसलमान आहेत? सांगलीमध्ये किती मुसलमान आहेत? कोल्हापूरमध्ये किती मुसलमान आहेत? फक्त हरल्याचं नारळ कोणाच्या तरी डोक्यावर फोडायचं म्हणून वोट जिहाद होतोय, वोट जिहाद होतोय, वोट जिहाद होतो. वोट जिहाद होत नाहीये. इथल्या हुशार हिंदूंनी तुमचा अयोध्येत पराभव केला. तुम्ही धर्माच्या नावावर जो स्तोम माजवतात, धर्माच्या नावाने जे अत्याचार आणि अनाचार करतात, ते हिंदूंनाही मान्य नाही. हे महादेशातल्या हिंदूंनी दाखवू दिलं. आणि महाराष्ट्र त्याच्यात एक पुढे पाऊल पुढेच असतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, नरेटिव्ह सेट नाही होत. नरेटिव्ह आपोआप तुमच्या वास्तवातनं बाहेर पडतो. या अर्थसंकल्पामध्ये बहुजन समाजाला काय दिलं तुम्ही? आता परत सांगतील, लाडकी बहीण योजना. अध्यक्ष महोदय, 3 वर्ष झाले ST, SC, OBC, मराठा या बहुजन समाजातल्या प्रमुख वर्गाच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही. सनातनी धर्माने बहुजनांना जे शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम केलं होतं, हे सरकार तेच करतंय. भिडेवाडा ते मुंबई असा चालत येण्याचा त्यांनी संकल्प केला. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना भेटीला बोलवलं, सांगितलं हा प्रश्न मिटवून देतो. काल त्यांचा रात्री मला फोन आला, साहेब तुम्ही हा विषय पडत काढा, आम्हाला काही मिळालेलं नाही. का तुम्ही त्यांना देत नाही? का PhD फेलोशिपचे सगळे पैसे बंद केलेत? त्यांनी शिकू नये म्हणून? अध्यक्ष महोदय, एक आपली चांगली योजना आहे की आपण दलित विद्यार्थ्यांना परदेशी शिकायला पाठवतो. तरी ही परंपरा शाहू महाराजांनी सुरू केली. शाहू महाराज आणि गायकवाड महाराज, सयाजीराव गायकवाड यांनी अर्थसहाय्य केलं म्हणून बाबासाहेब आंबेडकरांसारखा एक हिरा जन्माला आला. ह्याच्यातनं प्रेरणा घेऊन ही योजना जन्माला आली. तुम्ही त्याचं पर्सेंटेज 50 वरनं 75 वर नेलं. त्यांना जे तुम्ही अर्थसहाय्य करत होते ते अर्थसहाय्य 30 लाखावर आणलं. हार्वर्ड आणि ऑक्सफोर्डची फीच 50 लाख रुपये आहेत. निर्वाह भत्ता बंद केला. आता पोरांनी काय रस्त्यावर झोपायचं? म्हणजे तुम्हाला दलितांना फॉरेनला जाऊच द्यायचं नसेल तर तसं एकदा सांगून टाका ना. अशा कैच्या का मारता? नरेटिव्ह तिथे सुरू होतो, कारण काय वास्तव आम्ही तुम्हाला सांगतो आहोत. आणि त्याच्यातच दिसतं की तुम्ही दलित विरोधी, तुम्ही बहुजन विरोधी आहात. आणि म्हणूनच तुमच्या डोक्यातनं सुकल्पना बाहेर पडते की मनुस्मृतीतले 4 चांगले श्लोक आपण पाठ्यपुस्तकात आणले पाहिजे. तोपर्यंत तुमच्या डोक्यात काय होतं की 400 पार जाऊ, संविधान बदलू, आणि मग संविधान बदलल्यानंतर आपण इथे मनुस्मृती आणू. एकदम सोपं गणित होतं. पण या देशातल्या सुज्ञ जनतेने तुमचं सगळं उधळून लावलं. तुम्हाला ना तर ताकद दिली संविधान बदलण्याची, ना तर ताकद दिली ह्याच्या पुढे एखादं कुठलं म्हणजे काय ते अमेंडमेंट आणण्याची. अध्यक्ष महोदय, मला अजूनही आठवतं जेव्हा मी सुप्रीम कोर्टामध्ये आमच्या पक्षाची लढाई लढत होतो तेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे एक न्यायाधीश म्हणालेले की तुमचं जे काही चालू आहे, चिन्ह काढून घेणं, हे काढून घेणं, तेच काढून घेणं, हे म्हणाले थोडंफार ठीक वाटेल. हे सर्वोच्च न्यायालयाचं ऑन रेकॉर्ड म्हटलेलं गोष्ट सांगतोय मी.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणाले डोंट टेक इंडियन. अध्यक्ष महोदय, मुस्लिम रिझर्वेशन बद्दल एक शब्द नाही, मुसलमानांना 1 रुपया देण्याची कुठे धमक नाही. लाडली बहीण आहे ना, आणि तरी म्हणायचं मुसलमान आम्हाला मत देत नाहीत. आवार साहेब आपण माझ्याकडे बघून बोला. आवार साहेब आपण बोला. त्यांना बसायला सांगितलं तर बोलतो. सन्माननीय सदस्य अभिमन्यूजी पवार बोलले, त्यांचं झाल्यानंतर आपल्यालाही संधी देण्यात येईल. आवार साहेब आपण बोला. सभा आवार साहेब बोला आपण. अध्यक्ष महोदय, मुस्लिम रिझर्वेशनची चर्चा ही अर्थसंकल्पात होणार नाही असं म्हटलं तर मग काय म्हणायचं? एवढा द्वेष कशाला आहे तुमच्यात? तो काय अर्थसंकल्पाचा भाग नाहीये का? कोण देईल? पैसे कुठून आणायचे? काय अध्यक्ष महोदय, तुम्ही तरी सांगा, मस्करी करू नका एका समाजाची. कन्क्लूड करा. अध्यक्ष, कन्क्लूड कसं करणार? माझ्या हातून विषय संपले नाहीत. अध्यक्ष महोदय, सुनील प्रभू जे बोलले ते सत्य आहे. अर्बन एरियासाठी तुम्ही काही दिलेलं नाही. लाडली बहीण परत सांगू नका. अर्बन एरियाला डेव्हलपमेंटसाठी पैसा लागतो. एखादी नवीन योजना मुंबईत आली का? एखादी नवीन योजना ठाण्यात आली का? पुण्यात आली का? नाही आली. तुम्ही जे शेतकरी वर्गाला दिलाय त्याचा निश्चितच आम्हाला आनंद आहे, पण ते नव्या बिलापासून दिलंय. मागची थकबाकी का माफ करत नाही? मागची थकबाकी जी आहे, पुढचं बिल नाही येणार, चला येणार नाही, पण मागची थकबाकी ती या घरात जाणारे बिल रूपाने ती माफ होणार आहे का? शेतकऱ्यांना काय मूर्ख समजता? त्याच शेतकऱ्यांनी लोकसभेत तुम्हाला तुमची दाखवली, आणि असे थेट घरात पैसे पाठवून लोक मत देत नाहीत. अनेक योजना आहेत ज्या थेट बँकेत गेल्या, पण लोकसभेमध्ये 80 जागेचा डिफरन्स पडला. तेव्हा अस्वस्थ झालेल्या सत्ताधाऱ्यांनी ह्याचाही विचार करावा. अध्यक्ष महोदय, इलेक्ट्रिसिटीची बिलं महाग झाली आहेत. पर युनिट ची किंमत महाग होत चालली आहे. माझी मागणी आहे की मुंबईत, ठाण्यात, पुण्यात जिथे अर्बन एरियाज आहेत तिथेही गरीब माणसं राहतात, आणि त्याच्यामुळे कमीत कमी 300 युनिट हे त्यांना फुकट देण्यात यावे, म्हणजे जेणेकरून त्यांच्याही परिस्थितीला हातभार लावता येईल. शेतकऱ्यांना गरज आहे, आम्हाला मान्य आहे, पण याचा अर्थ बाकी कष्टकऱ्यांना गरज नाही असं म्हणायचं का आपल्याला? बाकीच्या कष्टकऱ्यांच्या घरात जेवण बनत नाही का? बाकीच्या कष्टकऱ्यांना हातात काही नको का? त्यांना का नाकारताय? त्यांचं अस्तित्व का नाकारताय? त्यांचं शोषण किती दिवस होणार? फक्त मतांसाठी जर हे करत असाल तर महाराष्ट्रातली जनता एवढी धुचकुळी नाही. अध्यक्ष महोदय, हे जगलरी करून, फिगर्सची जगलरी करून तुम्ही फार काळ महाराष्ट्राला एका वेगळ्या रस्त्यावर नेऊन शकता. तुटीचा अर्थसंकल्प आहे, मान्य करा. कर्ज वाढलंय, मान्य करा. 7 लाख कोटी आत्ताच कर्ज आहे, अजून किती कर्ज वाढवणार? तुमच्या डोक्यावर कर्ज आहे, माझ्या डोक्यावरही कर्ज आहे, आणि कोणामुळे? तर या शासनामुळे आणि केंद्र शासनामुळे. आमची काय चुकी? अध्यक्ष महोदय, याचा विचार करायचा की नाही करायचा एकदा विचार करूया ना आपण पण. अध्यक्ष महोदय, पैसे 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 अर्थसंकल्पात ह्याला दिले, त्याला दिले, त्याला दिले. अध्यक्ष महोदय, आरटीई राईट टू एज्युकेशन ही एक चांगली स्कीम होती. अध्यक्ष महोदय, गरिबांच्या पोरांना इंग्रजी शाळेत, चांगल्या शाळेत पैसे मिळत होते, पुरा जात होती. एक तर त्या शाळांना पैसे दिले नाही, आणि आता ती योजनाच बंद पडली. अध्यक्ष महोदय, गरिबांच्या सगळ्याच आडे येणार का तुम्ही? गरीब सगळे शिकत. आता दोन चार विषय, दोनच विषय. अध्यक्ष महोदय, आचारसंहिता जाहीर होणार. आता 4 तारखेला म्हणजे लोकसभेची आचारसंहिता झाली ना,
75,000 कोटीचे टेंडर मिळाले, काढले. अध्यक्ष महोदय, फक्त 10-20% त्याचा हिशोब काढा. मग कसं काय लोकसभेला 70 कोटी 80 कोटी एकेका लोकसभा मतदारसंघात देऊ शकणार नाहीत? विधानसभेला तर पाऊस पडतील. अध्यक्ष महोदय, आंबेडकर स्मारकाचं काय झालं, शिवाजी स्मारकाचं काय झालं, हे कधीतरी कळेल की नाही? अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा, शेवटचा संपवा. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा. अध्यक्ष संपवा आपलं. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे, 2 मिनिटाचा. घ्या लवकर संपवा. अध्यक्ष महोदय, देतो संधी आपल्याला संधी देतो. 1 मिनिट. अध्यक्ष महोदय, मी गेले अनेक दिवस काय अध्यक्ष महोदय, अजून सदस्य आहेत. सर्वसाधारण अर्थसंकल्पावरची चर्चा चालू आहे. काय भातखळकर साहेब, काय आपलं? सर्वसाधारण अर्थसंकल्पावरची चर्चा चालू आहे. या चर्चेमध्ये अनेक विषय आपल्याला घेता येतात, पण खोटे आरोप आणि जातीयवादी बोलणं हे अलाउड नाही. सन्माननीय सदस्यांचे ते उद्गार काढून टाका. आणि ज्यांच्यावर किडनॅपिंगची केस आहे त्यांनी तर हे बोलूच नाही, हे लक्षात ठेवावा. कळलं की नाही? मंत्री असताना स्वतःच्या बंगल्यावरून लोकांना किडनॅप केला, मारहाण केली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर खटले दाखल झालेत आणि त्यामुळे ते कामकाजातून काढून टाकावं, ही माझी मागणी आहे. आवार साहेब, तुम्ही तुमच्यावर कन्क्लूड करा. चला संपवा. अध्यक्ष महोदय, माझा शेवटचा point शेवट आहे. संपवा. अध्यक्ष महोदय, या सरकारला मी अनेक पत्र लिहिली. अध्यक्ष महोदय, या सरकारला मी अनेक पत्र लिहिली की मला निधी द्या. आवार साहेब, 1 मिनिट. असं नाही चालणार अध्यक्ष महोदय. चुकीचे माझी हरकत ही आक्षेपार्ह असणारे सगळे शब्द काढून टाकण्यात येतील. नाही, पहिले अध्यक्ष हरकत ऐका अध्यक्ष महोदय. माझा हरकतीचा मुद्दा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हवेमध्ये वार करायचे. अध्यक्ष महोदय, पूर्ण जनता पाहत असते. अध्यक्ष महोदय, खोटा नेरेटिव्ह आताही सेट करण्यात आला. अध्यक्ष महोदय, त्याचं कारण 50 कोटी 80 कोटी एका मतदारसंघात खर्च केले. पुरावे का तुमच्याजवळ? कोणावर आरोप करायचे त्याला इथं पुरावे सादर करा. अध्यक्ष महोदय, कोट्यावधी रुपयाचा खर्च राजकारणामध्ये. अध्यक्ष महोदय, इलेक्शन कमिशननी जेवढी मर्यादा घातली त्यापेक्षा जर जास्त खर्च केले असते तुमचं म्हणणं आहे. ज्या पद्धतीने हेतुआरोप करा अध्यक्ष महोदय, हे कामकाज काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. नाही तर तात्काळ त्यांनी पुरावे इथं सादर करायला सांगा. तात्काळ, नाही तर सेंटेन्सेस काढायला अध्यक्ष महोदय. आवार साहेब, आता कन्क्लूड करा. अध्यक्ष महोदय, कुठे साहेब, यामधले तपासून आक्षेपार्ह असणारे शब्द सगळे काढून टाकले जातील. मनीषाताई, हा काय? अध्यक्ष महोदय, मनीषाताई आपलं म्हणणं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी म्हटलेलं आहे 50-50 कोटी रुपये देऊन आमच्या लोकसभेला खर्च केलेला आहे. त्याचा त्यांनी पुरावा द्यावा.
पुरावा द्या ना. पवार साहेब कन्क्लूड करा. आक्षेपार्ह शब्द काढून अध्यक्ष टाकण्यात महोदय, येतील. ते चला संपूर्ण- घ्या पुढे घ्या. कन्क्लूड करा. ऐका ना त्यांचं कन्क्लूड करा आवाड साहेब. चला. अध्यक्ष महोदय, माझा शेवटचा आणि अत्यंत दुःखदायी वेदना देणारा कन्क्लूड आता कन्क्लूड. अत्यंत वेदनादायी असा माझा शेवटचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, हे सरकार आल्यापासून मी सातत्याने पत्र देतोय की माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये एक विधानसभेचा आमदार म्हणून मला पैसे द्या. अध्यक्ष महोदय, एक दमडी सुद्धा या सरकारने मला दिली नाही. अध्यक्ष महोदय, ऐकून घ्या माझं दुःख. एक दमडी सुद्धा मला दिली नाही. आम्ही सगळ्यांनी मी सगळ्यांना पत्र दिली. मुख्यमंत्री, अर्थमंत्री, माननीय गृहमंत्री सगळ्यांना पत्र दिली. कार्यालयात 50 फोन केले की मला तुमच्या मंत्री महोदयांना भेटण्याची वेळ द्या. एकच मिनिट. पण अध्यक्ष महोदय, आमदार कटोरा घेऊन दारात उभे असताना माझ्या मतदारसंघात वेगळ्या पद्धतीने 50 कोटी रुपये आले. सरकारी यंत्रणा वापरून, सरकारचे पैसे वापरून एका निवडून आलेल्या आमदाराला छळण्याचा प्रकार आहे. हे कधी झालं नव्हतं इथे. म्हणजे निवडून आलेला लोकप्रतिनिधी तिथे आहे, त्याची पत्र तिथे आहेत. पण ज्यांना गरज नाही पैसे देण्याची, ज्यांना उद्या तुम्हाला उमेदवार करायचा आहे, त्यांना तुम्ही पैसे देता का? तर हा आपल्या विरोधात बोलतो. याला पाडायला पाहिजे. म्हणून सरकारी पैशाचा वापर करता. हे दुर्दैवी आहे. आम्ही तुमच्याकडे तुमच्या खिशातनं पैसे मागायला येत नाही. हा सरकारचा पैसा आहे, तो आमदाराला मिळाला पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, हे फार दिवस चालणार नाही. हे असलं धोरण फार दिवस सन्माननीय सदस्य श्रीमती गीताताई जैन. आज सासवाचे दिवस आहेत, तर उद्या सुनेचे दिवस येतील. गीताताई, असा अन्याय आमदारावर बिलकुल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. काल उपस्थित भैया आपण सन्मान्य सदस्य अमीन भाई, आपण आता आलाय. मगाची त्याच्या बाबतीतली चर्चा झाली आहे. जे त्याच्यानंतर जी काल रात्री उपस्थित होते सभागृहात त्याच्या अगोदर घेतोय आणि त्याच्यानंतर मग आपल्याला संधी देण्यात येईल. बरं ठीक आहे. गीताताईंचं उद्या आपल्याला देतो. गीताताई बोला. आपण अध्यक्ष महोदय, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, यांची माहितीसाठी काल बसलेले 18 आमदारांना तुम्ही चान्स दिलाय आणि त्यांना बोलू द्या प्लीज. ताई आपण बोला, माझ्याकडे बघून बोला. आहे, तुम्हालाही भेटणार चान्स. गीताताई आपण माझ्याकडे बघून बोला. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय बोला. सर्वप्रथम मी मुख्यमंत्री आणि दोघे उपमुख्यमंत्री त्यांचा आभार व्यक्त करणार की खूपच छान महिलांना सन्मान, आत्मबल आणि त्यांची रक्षा करणारा एक खूप चांगला अर्थसंकल्प यावेळी आम्हाला लाभला आहे. आणि महिला आमदार म्हणून मी दादांचा मुख्यपणे अभिनंदन करते की एवढं छान, म्हणजे आम्हाला खरंच गौरव वाटला. भले महिला आमदारांना इथे तुम्ही बोलायला जरा कमीच देतात, पण तरी अर्थसंकल्पात आम्हाला भरपूर निधी दिली, म्हणून दादाचा मनापासून धन्यवाद करते. आव्हाड साहेबांचं मला एक कळालं नाही. ते वारंवार सांगते ठाण्याला काय दिलं नाही, पण मला दादानी असं काही सांगितलं नाहीये की फक्त ग्रामीण महिलांना माझी लाडकी बहीण भेटणार. माझी लाडकी बहीण हे सगळ्यांसाठी पूर्ण महाराष्ट्रभरात आहे. म्हणून जेव्हा नरेटिव्ह सेट करतात की फक्त शहरांना काही दिलं नाही, तेव्हा त्यांनी ते आमच्याकडे आमची ऑफिसमध्ये लागणारी महिलांची गर्दी बघून, नितांत मी अगदी ठाणे जिल्ह्यात राहते आणि माझी ऑफिसला महिलांची गर्दी बघा. आव्हाड साहेब नक्कीच तिथे बघायला या, म्हणजे आपल्याला वाटणार ठाणा, मुंबई सगळ्यांना काही ना काही नक्कीच दिलंय. आणि या अर्थसंकल्पाबरोबरच एक खूप छान असं महिलांना सन्मान अजून भेटलं. आपले सैनिक मॅडम पण इथे CS म्हणून रुजू झाल्यात आणि त्यांना हे पद मिळाला. त्यासाठीही मंत्री महोदयांचा मी मुख्यमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करते. पहिल्यांदा एक महिला या पदावर आहे आणि त्याबरोबरच आपले DG पण एक महिला आहे.
म्हणजे यावेळी महिलांना खरंच आपल्या शासनाने सन्मानित केलं आहे ते सांगू शकते. एक आणखी जे घटना आता घडली, मुख्यमंत्री आता आलेच आहे, तर जैन समाजाकडून आपला मनापासून मी धन्यवाद करते आणि अभिनंदन करते साहेब. परवा मी आपलाही व्हिडिओ बघितला आणि मलाही कळलं, जेव्हा जैन साध्वीजी विहार करत होते आणि त्यांचा ऍक्सिडेंट झाला, मुख्यमंत्री तिथून निघत होते आणि त्यांनी बघितलं ते ऍक्सिडेंट झाला, तेव्हाच ते खाली उतरले, साध्वीजीला त्यांची स्वतःची अँब्युलन्स दिली, त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि त्यांना सारवार झाली आणि ते वाचले. मनापासून साहेब आपला पूर्ण जैन समाजातर्फे मी अभिनंदन करते आणि धन्यवाद देते. याबरोबरच जैनामध्ये एक प्रथा आहे का सकाळी लवकर 6 वाजता 6 ते 8 मध्ये जैन साधू साध्वी एक जागातून दुसरी जागावर जाते आणि तेव्हा जेव्हा हायवेवर ते चालत असताना असे अपघात खूप कॉमन असते. मग त्यासाठी विचार करून जर सकाळी हे 2-3 तासासाठी त्यांना अशी अँब्युलन्स किंवा अशी काही सेवा उपलब्ध करून दिली तर मनापासून अजून आपल्याला धन्यवाद सांगणार साहेब. हे सकाळी 2 ते 3 तासात, म्हणजे स्पेशली विंटर सीझन मध्ये जेव्हा अंधार असतो तेव्हा हे ऍक्सिडेंट वारंवार घडत असते आणि त्यांना जर अशी काही सुविधा आपण उपलब्ध करून दिली तर परत एकदा आपला आभार व्यक्त करते. आणि माझी बहीण योजना, ओ साहेब आता बेल मारू नका, बघा मी आताच सांगितलं की महिलांना तुम्ही बोलू देत नाही, महिलांसाठी एवढं चांगलं तुम्ही बजेट करता आणि वेळ द्यायला कमीपणा का करता हो साहेब? बोलू द्या की महिलांना. कन्क्लूड करा ताई, कन्क्लूड करा. बेल मारायच्या अगोदरच तुम्ही म्हणताय कन्क्लूड करा. या बघा साहेब, या बजेट बघून मला ना एक प्रश्न हे झालाय की त्यांना महिलांसाठीचं बजेट सांगायचं, शेतकरीसाठीचं बजेट सांगायचं, युवासाठीचं बजेट सांगायचं. मग मी ठरवलं की जाऊ दे, कोणाला एकाचं नाव न देता ओव्हरऑल खूप चांगलं बजेट दिलंय, त्यासाठी नक्कीच मी परत एकदा आभार व्यक्त करते. आणि लेक लाडकी आणि माझी बहीण, त्याबरोबरच पिंक रिक्षा, त्याबरोबरच फ्री शिक्षण युवतीसाठी म्हणजे मुलींसाठी, त्याबरोबरच एसटी मध्ये प्रवास, म्हणजे जेवढं सर्व महिला, आताच मुख्यमंत्रींना रक्षाबंधन येते आणि हे भेट आम्हाला पहिलेच दिली, म्हणून आपण सर्वांनी पूर्ण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या दोघांचा आभार व्यक्त करते. आणि आम्हाला रक्षाबंधनची खूप चांगली भेट मिळाली असं मी इथे सांगू इच्छिते. गॅस सिलेंडर हेही एक राहिलं, म्हणजे किचन मध्ये जाताना आपण विचार करत असतो बाबा गॅस किती महाग आहे, आपण लगेच बंद करायचं, आपण किती करायचं, पण गॅस सिलेंडर हेही 3 आम्हाला मोफत दिला, त्याबद्दल परत एकदा मनापासून आभार व्यक्त करते. आणि स्पेशली तरुण तरुणीचे विकास व्हावे, मुख्यमंत्री साहेबांनी कालच आम्हाला तेही माहिती दिली आणि दादा आपलाही मनापासून धन्यवाद करते. पहिल्यांदा महाराष्ट्रात युवासाठी स्टायपंड देण्याचं आपण जे प्रयोजन बेकारसाठी केलंय, म्हणजे 10,000, 8,000 आणि 5,000, हे पहिल्यांदा कदाचित राज्यात झालंय. ते पहिल्यांदा झालंय आणि अजूनपर्यंत, म्हणजे मला असं वाटतं की हा बजेट बघून भारतभरचे सगळे राज्यांनी या बजेटचं अनुकरण करावं. एवढं छान बजेट यावेळी आपण इथे दिलं आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद करते. कारण एकही ओबीसी असो, तरुण असो, मुली असो, महिला असो, वयोवृद्ध असो, तीर्थयात्रासाठी देणारं एक मला असं वाटते का महाराष्ट्रात आपण एक नवीन प्रथा दिली आहे का तीर्थस्थळासाठी जाणाऱ्याला परत एकदा तिथेही, म्हणजे सगळ्यांना ते कदाचित पॉसिबल नसते, 60चे वर निवृत्त झालेलं वय आणि ते त्यांच्या हातात कदाचित कॅश कमी असेल, पैसे कमी असेल, पण त्यांना तीर्थची इच्छा असेल तर तेही पूर्ण करायला आपण ते बजेटमध्ये प्रोव्हिजन केलाय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देते. साहेब मी बसणारच नाही, कन्क्लूड करा, किती सांगा तरी मी बसणार नाही. एवढं महिलांचा अर्थसंकल्प देता आणि वेळ द्यायला कमीपणा का करता हो सर? थांबा, संपवा ताई. दिलाय किशोर भाऊ, दिले ताई, बोला, कन्क्लूड करा. धन्यवाद. कन्क्लूड करते सर. सर एक खूप छान अशी योजना आहे, तरुण तरुणीचे विकास व्हावे म्हणून 9 जिल्ह्यात तंत्र शिक्षणाच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचावी. 2 in 1 खूप छान असा विचार आहे आणि त्यासाठी
मीरा भाईंदरचाही विचार करावा आणि तिथे एक असं सेंटर द्यावा अशी माझी नम्रपणे विनंती आहे. त्याबरोबरच जे शासकीय 100 महाविद्यालयाची घोषणा आपण केली आहे, तर मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती राहणार, अजितदादा साहेबांना माझी विनंती राहणार की मीरा भाईंदर हे 15 लाख वस्तीचा असा एक शहर आहे जिथून मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी बाहेर जातात या सगळ्या शिक्षणासाठी. तर तशी एक महाविद्यालयाची आमच्याकडे ही योजना तिथे नक्कीच द्यावी आणि त्यासाठी ही मीरा भाईंदर शहराचा जे ठाणा जिल्ह्यात आहे, मुख्यमंत्री साहेब आपलाच जिल्हा आहे आणि तिथे हे विचार करणं खूप गरजेचं आहे. तेही विचार आपण नक्कीच करावं. आमच्याकडे अजून बस सेवा तेवढी पूर्ण झालेली नाहीये, म्हणजे सगळीकडे आमची बस पोहोचू शकत नाही. संख्या बसची खूप कमी आहे आणि आपण या अर्थसंकल्पात बस सेवा द्यायचं जे योजना राबवली आहे त्यातही मीरा भाईंदरचा विचार करावा अशी माझी मनापासून विनंती आहे. मुख्यमंत्री महोदयांना एक आठवण द्यायची आहे. MMRDAची घरं जे आपण हस्तांतरित करणार होते कॉर्पोरेशनला ते अजूनपर्यंत झालं नाहीये. वारंवार मीटिंग घेऊन सुद्धा अजून ते घरं आम्हाला भेटली नाही आहे आणि त्यामुळे बाधित लोकांना आम्ही ते घरं देऊ शकत नाही आहे. तर लवकरात लवकर तेही अंमलात कसं येईल ते बघून नक्कीच लवकरात लवकर करावं. मुख्यमंत्री साहेब, आपण मीरा भाईंदर मध्ये बायोडायव्हर्सिटी पार्क उभारण्याचं मला असं वाटते का 3-4 वर्षापासून आपण मीटिंग घेतोय. आपला वायदा पण आहे आणि आपण इच्छित पण आहोत की आपण तिथे एक बायोडायव्हर्सिटी पार्क उभारायचं. पण त्यासाठीचे जे छोटी छोटी हर्डल्स आहे, जमीन हस्तांतरण झालेली नाही आहे आणि ते लवकरात लवकर 2 मिनिटं कन्क्लूड करते सर. आणि त्यासाठी सर एक छोटीशी जे हस्तांतरणची प्रोसिजर आहे ते पूर्ण करून आपण तिथे एक बायोडायव्हर्सिटी पार्क करावं. साहेब, मुंबईमध्ये आता तेवढी जागा राहिलेली नाही आणि असं बायोडायव्हर्सिटी पार्क करण्यासाठी उत्तन हा एक खूप सुंदर जागा आहे आणि आपण उत्तनसाठी साहेब एक तिथे मोठा डम्पिंग ग्राउंड करून जे लोकांना तिथे त्रास होतोय तर त्याचबरोबर ते बॅलन्स करायला जर आपण एक खूप छान असं बायोडायव्हर्सिटी पार्क तिथे उभारलं तर मनापासून मी आपला आभार व्यक्त करते. दुसरं, आत्ताच जेव्हा उत्तनचा विषय निघाला तर सर तिथे एक डम्पिंग ग्राउंड मोठ्या प्रमाणात लोकांना खूप त्रास देतोय आणि एक अशी टेक्नॉलॉजी मला असं वाटते जे MMR रिजन मध्ये डम्पिंग ग्राउंड असं त्रास देत आहे, तिथे लोकांना त्रास होतोय, ब्रीदिंग प्रॉब्लेम्स होते आहे, त्यासाठी MMR रिजन मधून आपण सगळेच डम्पिंग ग्राउंड साठी एक छान अशी योजना राबवावी. नुकतेच जेव्हा आम्ही जपानला गेलो होतो त्याची टेक्नॉलॉजी एवढी छान होती की तिथे जे वेस्ट मॅनेजमेंट आहे तशीच काय योजना आपण इथे भारतात आणून असे वेगवेगळे ठिकाणी नक्कीच राबवावी जेणेकरून त्यांना त्यापासून होणारा त्रास, लोकांना जे डम्पिंग ग्राउंड पासून त्रास होते, रोग होते, त्यापासून ते वाचणार. परत एकदा खूप छान अर्थसंकल्प दिल्याबद्दल सन्माननीय सदस्य किरणजी लामटे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावरती मी बोलण्यासाठी उभा आहे आणि ह्या अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना खरं तर आतापर्यंत जेवढे अर्थसंकल्प अनुभवले त्यात हा सर्वांना न्याय देणारा अर्थसंकल्प आहे. अगदी ग्रामीण आदिवासी भागापासून तर शहरापर्यंत सर्वांना लाभ भेटेन अशा ह्या अर्थसंकल्पाच्या तरतुदी आहे. त्याच्यात सर्वात प्रभावी ठरणारी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना आमच्या भगिनींना भेटणार आहे आणि विरोधकांच्या यावरून चेहरे पाहण्यासारखे. प्रत्येक जण याच्यात सांगतो की योजना काही काळापुरती आहे. म्हणजे खरं तर विरोधकांनी हे समजलं पाहिजे, जनतेला हे माहित आहे की हे सरकार पुढे द्यावं लागणार आहे आणि अशा पद्धतीच्या योजना किंवा हा विकास आहे हा पुढे न्यावा लागणार. आदरणीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आदिवासी डिपार्टमेंटच्या माध्यमातून बिरसा मुंडा योजना दिली. अगदी ज्या वाड्यापाड्यांमध्ये जे रस्ते जायचे तिथपर्यंत रस्ते पोचायला लागले. स्वातंत्र्याचे 75-76 वर्ष होऊन गेली, परंतु आतापर्यंत खेड्यापर्यंत
काही वाड्यापाड्यांपर्यंत वीज नव्हती, पूल नव्हते, रस्ते नव्हते, तर ह्या योजनेच्या माध्यमातून त्या योजना तिथपर्यंत पोहोचायला लागल्या. आता प्रतीक्षा आहे पेसा क्षेत्रातील 1700 वर्ग पदाच्या आरक्षण भरतीची. त्याचबरोबर अधिसंख्य पदावरती जे 12,500 बोगस आदिवासी आहेत, त्या आदिवासी बांधवांच्या बाबतीतही निर्णय घ्यावा लागणार. जे आतापर्यंत जे पेरलं जात आहे की आदिवासी, दलित, मुस्लिम हे अमक्याच्या बरोबर आहे, तमक्याच्या बरोबर आहे, तसं काही नाही. जनता हे जाणून आहे की आपला विकास कोण करणार आहे. आतापर्यंत ज्या लोकांना अंधारामध्ये ठेवलं, मला वाटतं 9.35% बजेट झालं, तेव्हापासूनच 54 हे बजेट आहे. पण आतापर्यंत फक्त 2 वेळेला ते पूर्णत्वाला वापरलं गेलं. आणि मला वाटतं आदरणीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून आता हे बजेट पूर्णत्वाला वापरलं जाणार. हे सगळं लोकांपर्यंत पोहोचत आहे. लोक जागरूक झालेले आहेत. आता बाकीच्या ज्या योजना म्हणे आमच्या बहिणींसाठी दिली, भावांसाठी काही दिलं नाही, हे फक्त तुमचं बिंबवण्याचं काम आहे. पण युवा वर्गासाठी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर त्याला इंटर्नशिप किंवा ट्रेनिंग पिरियडसाठी जे 10,000 पर महिना मानधन दिलं जाणार आहे, ते पण महत्वाचं आहे. व्यवसायांसाठी कर्ज आहेत. माझ्या बचत गटाच्या बहिणींसाठी आपण भांडवल पुरवलं जाणार आहे, हे पण महत्वाचं आहे. म्हणजे सर्वानुकस हे सगळं होत आहे. पण इथं आदरणीय मुख्यमंत्री महोदय इथं आहेत आणि उपमुख्यमंत्री महोदय इथं आहेत. खरं तर दुधाचा प्रश्न सध्या महाराष्ट्रामध्ये गाजतोय. बऱ्याच ठिकाणी आंदोलन चालू आहेत. माझ्या अकोल्यातही आंदोलन चालू आहे. तर दूध दरवाढीचा जो निर्णय घेतलाय की दूध संघांना 30 रुपये आणि आपण अनुदान 5 रुपये देऊन 35 रुपये दुधाचा दरवाढ करणार आहोत, हे लवकरात लवकर लागू करावं. सोयाबीनसाठी अनुदान दिलेलं आहे, अधिकचं अनुदान देता येते का तेवढं पाहिलं पाहिजे. त्याचबरोबर कांदा, कापूस यासाठी आपण अनुदान दिलं पाहिजे. भातासाठी धान खरेदी केंद्र सगळीकडे सुरू झाले आणि जवळजवळ 2 एकरासाठी आपण 10,000चं 20,000चं अनुदान लागू केलंय. म्हणजे त्याचा सगळा फायदा सर्वत्र होतोय. फक्त भात काय आदिवासीच पिकवतायत अशातला भाग नाही. आणि म्हणून हे सगळा जो अर्थसंकल्प आहे ते याच्यातून सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. माझ्यासाठी सर्वात महत्वाची योजना महात्मा फुले जीवनदायी योजना, जी 5 लाखापर्यंत आपण मुख्यमंत्री महोदय देत आहेत. खरं तर आपलं मनापासून अभिनंदन करतो. कारण पहिली परिस्थिती काय होती, मी व्यवसायानं डॉक्टर, ज्या वेळेला 5-10 वर्षापूर्वी आम्ही व्यवसाय करत होतो आणि कधी व्हिजिटला एखाद्या आदिवासी बांधवाच्या किंवा खेड्यापाड्यामध्ये गेलो तर तिथं द्यायला 50 रुपये 100 रुपये नाही. एखाद्याला हार्ट अटॅक आला, सर्पदंश झाला तर लोक मग काय करायची, भक्ताकडे जायची. दवाखान्यात जायला तयार व्हायची नाही, कारण घरात पैसाच नाही तर काय करायचं. अंगावरती एक मणिमंगळसूत्र, जमीन कोण घेणार गहाण, अशा परिस्थितीमध्ये जावं लागायचं. पण साहेब, आपल्या माध्यमातून जी आरोग्याच्या योजना आल्या, आता तुमची अँजिओग्राफी असो नाही तर अँजिओप्लास्टी असो, बायपास असो नाही तर सर्पदंशाच्या व्हेंटिलेटरवर तर तुमची उपचार असो, ह्या सगळ्यांसाठी तुम्ही जी काही महात्मा फुले जीवनदायी योजना किंवा मुख्यमंत्री सहाय्यता योजनेतून तुम्ही मदत केली, मनापासून या सरकारचा आभार. पहिलं आपल्याला काय होतं माहित होतं की ठीक आहे करोनाचा काळ होता, पण त्यावेळेला मुख्यमंत्री सहायता निधी फार तर फार 20,000, 25,000, 30,000 रुपये यायचा. आता 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं तुम्ही सगळी जबाबदारी ह्या महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची उभारली घेतली आहे आणि आपल्या त्यामुळं ह्या मायबाप जनतेचा आशीर्वाद तुमच्या बरोबर आहे. इर्शाळवाडीची घटना मला अजूनही आठवत आहे की रात्रीची वेळ होती. मला माहीत झालं अजितदादांना, त्यावेळेला आम्ही फोन केला आणि सकाळी पहाटेला अजितदादा जिथं काही मॉनिटरिंग केली जाते त्या मॉनिटरिंग हाऊसला बसलेले होते आणि त्यावेळेला मुख्यमंत्री इर्शाळवाडीच्या त्या ठिकाणी पोहोचले होते. वरतून पाऊस चालू होता, तिथं चिखल चालू होता, NDRFचे जवान काम करत होते. अशा परिस्थितीत काम करणारा मुख्यमंत्री आम्ही पहिल्यांदा पाहिला, अवघ्या महाराष्ट्रानं अनुभवला. आता ही परिस्थिती काय, आम्ही रस्त्यानं जाताना कुणीतरी खिडकी खाली करतोय आणि सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांना
तुमच्या मंत्रिमंडळाला अजितदादांना फडणवीस साहेबांना सांगा की हे रस्ते होत आहेत लवकर करा, कारण राहदारीला खूप अडचणी होत आहे. साहेब सगळीकडे रस्ते चालू आहेत, कामं चालू आहेत, पण पाऊस चालू असल्यामुळं रस्त्याला जी गती नाहीये. कॉन्ट्रॅक्टरकडनं कामं उत्कृष्ट पद्धतीचे झाली पाहिजे, रस्ते उखडले नाही पाहिजे, यासाठी आपण सगळा प्रयत्न केला पाहिजे. कारण एवढा मोठा निधी महाराष्ट्रानं पहिल्यांदा पाहिलाय, माझ्या अकोले तालुक्यानं तर एवढा मोठा निधी पहिल्यांदा पाहिलाय आणि त्यामुळं कामाची सगळीकडं वर्दळ आहे आणि कामं उत्कृष्ट करण्याची आमचा प्रयत्न आहे. पण परत एकदा सांगतो की आपल्याला सर्व समाज घटक घेऊन पुढं जातोयच आपण, कारण आपण सांगितलेलं आहे की हे सरकार शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालतंय आणि शेवटी तेच विचार घेऊन पुढे जायचंय. मागं काय झालं हे जर वळून पाहिलं तर आतापर्यंत महाराष्ट्राचा विकास झपाट्यानं का होऊ शकला नाही, आता रस्ते झपाट्यानं होत आहे. महाराष्ट्रात जलजीवन मिशनच्या माध्यमातून योजना शेवटपर्यंत पोहोचत आहे. परंतु माझी विनंती आहे की ज्या वाड्यापाड्या शिल्लक राहिल्यात त्या वाड्यापाड्यांना पाणी दिलं पाहिजे, ते वाड्यापाड्या वंचित नाही राहिली पाहिजे. ज्या खेड्यांच्या जलजीवन मिशन मध्ये योजना घ्यायचे बाकी आहेत ते योजना आपण घेतल्या पाहिजे. ह्या सगळ्या बाबी घेऊन आपण पुढे जाऊया. आणि एक शेवटची मुख्यमंत्री महोदय तुम्हाला आणि आदरणीय अजितदादांना विनंती करतो की 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून जगामध्ये साजरा होतो. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आम्ही 20-25 वर्षापासून तो दिवस साजरा करतोय. तर जागतिक आदिवासी दिनाची सुट्टी ह्या वर्षापासून 9 ऑगस्टला जाहीर करावी ही विनंती करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. सन्माननीय सदस्य अमीनभाई पटेल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय मैं आपका धन्यवाद देता हूं. अध्यक्ष महोदय आपने मुझको बैठ के बोलने का भी परमिशन दिया है, मगर मैं कोशिश करता हूं कि जितना खड़े होकर बोल सकता हूं तब बोल देता हूं कि सम्मानीय मुख्यमंत्री अमीनभाई आपण बसून बोललं तरी चालेल, पायाला कोशिश आपल्या करता खूप इजा आहे. हाँ. अध्यक्ष महोदय मैं आपका धन्यवाद देता हूं. अध्यक्ष महोदय मेरी ये खुशकिस्मती है कि मुख्यमंत्री जी खुद स्वयं और उप मुख्यमंत्री दोनों यहाँ सदन में बैठे हैं. कल सुबह हॉस्पिटल से डिस्चार्ज हो गए, मैं सीधा इस सदन में आया. 4 फ्रैक्चर मेरे पैर में, डॉक्टर ने 1 महीने के लिए बेड रेस्ट लेने बोला है मुख्यमंत्री जी, मगर क्योंकि लोगों ने मुझको चुन के दिया है और उनके मुद्दे इस सदन में रखना मेरा पहला कर्म है, मेरा पहला धर्म है, इसलिए मैं आपके सामने मौजूद हूँ. मैं अपना सन 2024 के अपने बजट पे अपनी बात रखने के लिए आपके सामने मौजूद हूँ. अध्यक्ष महोदय मुंबई एक ऐसी जगह है जिसने देश को बड़ा नाम दिया है, फाइनेंशियल कैपिटल रह चुका है. ये गिरनी के यहाँ से पहचाना जाता था, बॉलीवुड के नाम से पहचाना जाता है. यहाँ पर बड़ी बड़ी इंडस्ट्री है, सबसे ज्यादा टैक्स का वाटा मुंबई से आता है. अध्यक्ष महोदय आज मुंबई की परिस्थिति दिन पे दिन बद से बदतर होती जा रही है. दादा दक्षिण मुंबई के अंदर सबसे ज्यादा इलेक्ट्रिसिटी बीएसटी सप्लाई करती है. पिछले कुछ दिनों में लाइट जाने के बाद में 36 घंटा, 48 घंटा, 72 घंटा लाइट आती नहीं है. क्योंकि जो पाठकवाड़ी का जो इनका लाइट को बनाने की जगह है उसके पास ना स्टाफ है, उनके पास ना व्हीकल है, ना उनके पास मटेरियल है. अध्यक्ष महोदय आप एक बात सोचिए कि अगर मुंबई जैसे शहर में 3 दिन तक लाइट नहीं आएगा, लोग जिएंगे कैसे? किसको ऑक्सीजन पे कोई लगा हुआ है, कोई डायलिसिस पेशेंट है, लिफ्ट बंद है, सुबह में पानी नहीं आता है. अध्यक्ष महोदय मेरी आपसे रिक्वेस्ट है कि मुख्यमंत्री जी ने बीएसटी के जनरल मैनेजर को इस असेंबली सेशन में बुला करके दक्षिण मुंबई के अंदर जो लाइट का प्रॉब्लम है, इलेक्ट्रिसिटी का प्रॉब्लम है, जो जंपर डाल के रखे उसको सॉल्व किया जाए. मुख्यमंत्री जी मैं आपको कुछ पुरावे देता हूं. 2500 का बिल 17,000 रुपए का, 2500 का जिनको बिल आता है, मैं 10 बिल मुख्यमंत्री जी साथ में लेकर आया हूं, मगर ज्यादा वक्त नहीं है इसलिए मैं उन 10 लोगों का नाम नहीं देता हूं, बिल देता हूं. जिनको 2500 का बिल आता था उनको 17,500 का बिल भेज दिया. उन लोग के जाने के बाद में बोले मिस्टेक हो गया. एक नहीं हजारों बिल ऐसे आ रहे इलाके के अंदर. बीएसटी पे फौरन जो है इसको सॉल्व करना चाहिए. अध्यक्ष महोदय इस बजट के अंदर माडा के अंदर स्पेशल फंड देने का कोई प्रोविजन नहीं किया गया. मुंबई के अंदर 16,000 बिल्डिंग है जो जर्जर है, जिसके पास फंड नहीं है. वो फंड नहीं होने के बाद से दादा वो रिपेयर नहीं हो रही है.
हर साल बिल्डिंग गिरती है, लोग मरते हैं। आपने पिछले बजट में ये आश्वासन दिया था कि हम जो 80 करोड़ का बजट है उसको 200 करोड़ का कर देंगे। आप इतना पैसा डिस्ट्रीब्यूट कर रहे हो लोगों के भलाई के लिए, लोगों के अच्छे काम के लिए। माडा का पुराना बिल्डिंग रिपेयर करने के लिए 200 करोड़ का फंड होना चाहिए। अध्यक्ष महोदय, माडा के अंदर स्टाफ ने, कल एग्जीक्यूटिव इंजीनियर बी वार्ड ने मुझको आकर बोला है कि मैं रिजाइन कर रहा हूं क्योंकि मेरे पास कोई डेप्यूटी नहीं, मैं काम नहीं कर सकता हूं। मैं आपको नाम के साथ बताता हूं, उसका नाम डोंगरे। उसने हाथ जोड़ के रिक्वेस्ट किया मुझको कि साहब मैं ये काम नहीं कर पाऊंगा, मेरे पास कोई स्टाफ ही नहीं है। न माडा के पास पैसा है, न माडा के पास स्टाफ है, न बिल्डिंग रिपेयर होती है। मेरी आपसे हाथ जोड़ के विनती है कि आप बजट में उत्तर देते वक्त माडा के जो पुरानी बिल्डिंग है उसको रिपेयर करने के लिए आप क्या सहूलत देंगे, क्या फंड देंगे, उसके लिए घोषणा कीजिए। मुख्यमंत्री जी, पीएमजीपी की 66 बिल्डिंग है दादा, 66 बिल्डिंग। सिर्फ प्राइम मिनिस्टर ग्रैंड प्रोजेक्ट राजीव गांधी ने 100 करोड़ रुपया दिया था। अध्यक्ष महोदय, आज रोज डेली उमर खाड़ी के अंदर 1000 मराठी फैमिली, 1000 मराठी लोग जो मुंबई के हैं, रोज स्लैब गिरता है, लोगों को मार लगती है, माडा कहती है कि हमको उसके रिपेयर का कोई फंड नहीं है। 1000 मराठी फैमिली सिर्फ उमर खाड़ी के अंदर मुख्यमंत्री जी मौत के साए में जीती है। उसके फंड का फौरन इस बजट में अरेंजमेंट होना चाहिए। अध्यक्ष महोदय, आपने, मुख्यमंत्री जी आपने, दादा आपने और देवेंद्र फडणवीस जी ने सफाई कामगार को जो रीडेवलपमेंट के अंदर जो बस्ती गई है, जो कॉलोनी गई है, उसका भाड़ा बढ़ाने के लिए इस हाउस में आश्वासन दिया। आश्वासन देने के बाद में आपने इसका जीआर निकाल के 27 फरवरी को पारित कर दिया। अभी चल रहा था बहुत पुराना, मगर आज तक वो पैसा रेंट बढ़ा के सफाई कामगार को मिला नहीं है। आज भी सफाई कामगार को रेंट पुराने रेट पे मिल रहा है। मेरी आपसे रिक्वेस्ट है, जब आपने निर्णय ले लिया, इस सभागृह ने निर्णय ले लिया, महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने निर्णय ले लिया, उप मुख्यमंत्री ने निर्णय ले लिया, तो मुंबई महानगर पालिका आयुक्त को उसको इम्प्लीमेंट करने में इतना वक्त क्यों लगता है? सफाई कामगार के लोग जो है, अध्यक्ष महोदय, परमानेंट घर की बात कर रहे हैं, उसके ऊपर बहुत जल्दी निर्णय होना चाहिए। उनको उनके मालकी हक का घर मिलना चाहिए। अध्यक्ष महोदय, दादा ने एक बहुत अच्छी बात बोली, एक बहुत अच्छा शेर पढ़ा, हयात लेके चलो, कायनात लेके चलो, चलो तो सारे जमाने को साथ लेके चलो। हम भी आपके साथ चलना चाहते दादा, मगर आप भी हमारे साथ में चलिए। आज आप माइनॉरिटी के लिए जो बात कर रहे हैं, कल आप मौलाना आजाद फाइनेंस कॉर्पोरेशन के एमडी को बुलाइए अपने दालान में, उसको पूछिए पिछले 1 साल में कितना लोन उसने दिया है। 0। सर उत्तर में जवाब दे देना। अमीन भाई कंक्लूड। मैंने खुद देखा है, परसों में मेरे पास आए थे, उन्होंने उस दिन 100 लोगों को चेक दिया और बाकी को भी देने का उनका इरादा है, वो दे रहे हैं। 100 की शुरुआत की है, मैं आपको दावे के साथ कहता हूँ। अमीन भाई, आपने बस दो तीन मुद्दे में खत्म कर दो। दादा, आप जो कहते हैं बिल्कुल सही होगा। वो एजुकेशन लोन की बात करते हो, डायरेक्ट जो लोन दिया जाता था, आपको पता है, आप लोगों ने मुझको चेयरमैन बनाया था, मैं 6 साल तक वहां पे चेयरमैन था। डायरेक्ट लोन के तहत 1 रुपया भी डिस्बर्स हुआ नहीं है। क्या अध्यक्ष था 6 साल तक? आप, हाँ उसी की बात कर रहा हूँ, उसको एक बार चेक करिए, लोगों को मिलना चाहिए। सर कल मैं रिपोर्ट लाके देता हूँ, कल लाके देता हूँ। मेरी आपसे एक रिक्वेस्ट है कि मुंबई हाई कोर्ट ने, मुख्यमंत्री जी, मुंबई हाई कोर्ट ने माइनॉरिटी को एजुकेशन में रिजर्व देने की बात मान ली थी और गवर्नमेंट को ये आदेश दिया था या गवर्नमेंट को ये ताकीद की थी कि माइनॉरिटी को एजुकेशन में 5% रिजर्वेशन मिलना चाहिए। मुझको उम्मीद है कि उसके ऊपर आप निर्णय लेके माइनॉरिटी को एजुकेशन में 5% जो है वो रिजर्वेशन देंगे। 1-2 मुद्दे लेके मैं अपनी बात खत्म करना चाहता हूँ। मुंबई के अंदर पानी की बहुत शॉर्टेज है, लोगों को पानी नहीं मिला है। अध्यक्ष महोदय, 8 राशन की दुकान को, दादा 8 राशन की दुकान को एक साथ में कर दिया गया। एक राशन की दुकान पे 15-15, 20-20 हजार कार्ड हो गए। एक औरत राशन लेने जाती है, उसको 2.5 घंटा 3 घंटा लाइन में खड़ा होना पड़ता है, उसको राशन मिलता नहीं। इतनी बड़ी लाइन, एक दिन में कितने लोगों को राशन मिलेगा? तो नई राशन की दुकानें देना चाहिए और बचत गट के तहत दीजिए, महिला महामंडल के दीजिए, उसके लिए कीजिए। दूसरा एक मुद्दा है, पुलिस पत्नी महासंघ जो है कई दिनों से प्रयास कर रही है। आपसे भी मैं खुद लाकर मुख्यमंत्री जी आपको मिलाया था,
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी को मिला था, उनकी मांग है कि उनको उनके मालकी हकी का घर मिलना चाहिए। पुलिस हमारी सेवा करती है, रात दिन हमारे काम में लगी हुई रहती है, पुलिस के बारे में हमको सोचना चाहिए, उनको घर मिलना चाहिए। आखिरी मुद्दा लेके मैं अपनी बात खत्म करना चाहता हूं अध्यक्ष महोदय। मुंबई के अंदर जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स है। पिछले 14 सालों से मैं ये बात इस सदन में रखता हूं, वहां पर मेडिसिन नहीं है, वहां पर मशीनें बंद है। मुंबई की हॉस्पिटलों की हालत बहुत खराब है। मुंबई की इन हॉस्पिटलों में सिर्फ मुंबई के लोग नहीं बल्कि पूरे महाराष्ट्र से लोग आते हैं। जे हॉस्पिटल में दवाई होनी चाहिए, जो ऑपरेशन होते हैं उसकी सामग्री होना चाहिए, और जितने मशीन बंद है उसको फौरन चालू करना चाहिए, क्योंकि ये वो लोग हैं जो कहीं नहीं जाते। ये जो पहले राजीव गांधी जीवनदायी योजना थी, उसको अभी महात्मा ज्योतिबा फुले के अंदर 5 लाख रुपया किया है। मुख्यमंत्री जी 5 लाख रुपया किया है, धन्यवाद। मगर एक भी बड़ा हॉस्पिटल, न उसमें बॉम्बे हॉस्पिटल है, न उसमें वॉकआउट हॉस्पिटल है, नहीं उसमें जसलोक हॉस्पिटल है, नहीं उसमें लीलावती हॉस्पिटल है। ये सिर्फ गवर्नमेंट के हॉस्पिटलों के अंदर उसका इलाज होता है। आपने इन हॉस्पिटलों को बुला करके, क्योंकि इन्होंने पॉलिसी बनाई है, ये सब हॉस्पिटल जितने मुंबई के और महाराष्ट्र के बड़े हॉस्पिटल है, वो सब हॉस्पिटल इस लिस्ट में, आपने लिस्ट बढ़ाया है, आपने लिस्ट, मंत्री महोदय आपने लिस्ट बढ़ाया है, मगर ये बड़े हॉस्पिटल नहीं है, किसी का इलाज नहीं होता है। सभागृहाची वेळ 7 वाजेपर्यंत वाढवण्यात येत आहे। मेरी रिक्वेस्ट है, बोलिए बोलिए बोलिए। अमीन भाई कंक्लूड करा। हॉस्पिटल आहेत, जे मोठे हॉस्पिटल आपल्या मुंबईमधले आहेत, इन पॅनलमेंट नाहीत, त्याला मी माझ्या खात्यातर्फे खास डेलिगेशन एक तयार केलेलं आहे सेक्रेटरींच्या अध्यक्षतेखाली, आणि ते डेलिगेशन त्या मोठ्या हॉस्पिटलला जाऊन रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही इन पॅनलमेंट व्हा। कालच मी वरच्या सभागृहामध्ये ते आश्वासन दिलेलं आहे। येस सर, रिक्वेस्ट नको करा सन्माननीय सदस्य। सर एक मिनिट, फिनिश। त्यांना रिक्वेस्ट नको करा, अपन शासन आहोत। मंत्री महोदय आप शासन हो, रिक्वेस्ट करने की जरूरत नहीं है। आप ऑर्डर कीजिए कि जितने मुंबई के बड़े हॉस्पिटल है सबके अंदर महात्मा ज्योतिबा फुले में इलाज होगा, 5 लाख रुपए का मुफ्त इलाज होगा। इसका निर्णय लीजिए, इसकी घोषणा कीजिए। सन्माननीय सदस्य सिद्धार्थजी शिरोळे। अर्थसंकल्पाला पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे। आज मला अध्यक्ष महोदय, मला खूप अभिमान वाटतो की आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब पण इथे उपस्थित आहेत। साहेब आपल्याला नेहमी पाहतो आणि आपली ओळख हीच आहे की आपण अतिशय संवेदनशील आहात आणि खूप दिलदार आहात। तशीच आपली देवेंद्रजी आहेत। आम्ही एवढे वर्ष पाहतोय की अतिशय कधीही त्यांच्याकडे गेलो तर कधी कोणी खाली हात वापस येत नाही, आणि तसेच आपले अजितदादा आहेत की ते पण अतिशय प्रत्येक व्यक्तीला येणाऱ्या मदत करतात। आणि हा अध्यक्ष महोदय, हा जो अर्थसंकल्प आहे हा खरंच संवेदनशील असा अर्थसंकल्प आपण जाहीर केलाय। ह्याची पुण्याई साहेब, ह्याची पुण्याई खूप मोठी आहे, कारण आपण दरवेळेला, आता मागाशी आव्हाड साहेब म्हणले की ठाण्याला काय दिलं, पुण्याला काय दिलं, अहो इन्फ्रास्ट्रक्चरला आपण नेहमीच देता साहेब, कधी कमी नाही केलं। कुठलंही शहर हे म्हणू शकणार नाही की इन्फ्रास्ट्रक्चरला आजपर्यंत पैसे महाराष्ट्र सरकारने दिले नाही। 2014 ते 19 बघा, मागचे 2 वर्ष बघा, सगळ्या प्रोजेक्ट्सला पैसे आले। पण हे जे काम आहे साहेब, हे लोक कधीही विसरणार नाही। खूप मोठं पुण्याचं काम, पुण्याचा अर्थसंकल्प हा आपण जाहीर केला, आणि त्यामुळे मी खरंच मनापासून आपले अभिनंदन करतो। मुख्यतः पंढरीची वारी चालू आहे आणि आमच्या मतदारसंघातनं शिवाजीनगरमधनं सुद्धा ती जाते। दरवर्षी आपण पाहतो की लोकसहभागाने इतके वर्ष ही वारी चालू आहे, पण ज्या पद्धतीने प्रत्येक सहभागी होणाऱ्या दिंड्यांना प्रत्येकी 20,000 रुपये, हे बघा, कुठलीही गोष्ट जेव्हा आपण थेट मदत करतो ती जी स्पर्श होती हृदयाला, मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा मोठा स्पर्श कशानेच होऊ शकत नाही। आणि तो मला असं वाटतं की आपण एक ऐतिहासिक निर्णय आदरणीय मुख्यमंत्री साहेब आपण घेतलाय, आणि त्यासाठी मी आपलं मनापासून अभिनंदन करतो। त्याच पद्धतीने आज प्रत्येक शहरामध्ये कसं काय लोक म्हणू शकतात की या शहराला काही दिलं नाही, त्या शहराला काही दिलं नाही। मग अशी ताई होत्या, त्या म्हणल्या महिलांना काही दिलं नाही, ताई होत्या म्हणल्या की हो हो ताई होत्या तर त्या म्हणाल्या की महिलांना, अहो महिलांना मी आज आपल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये सर्व वस्तीवाड्यांमध्ये आज अक्षरशः दिवाळीसारखं वातावरण आहे, कारण खरंच एक मोठा आधार आज प्रत्येक महिलेला त्यांच्या ज्या परिस्थितीतनं वस्तीवाड्यांमध्ये त्यांना सामोरे जावं लागतं,
खरंच आम्ही रोज वस्तीमध्ये फिरतो. आदरणीय मुख्यमंत्री साहेब, खरंच प्रत्येक महिलेला जो 1500 रुपयाचा आधार आहे तो खूप मोठा आधार हा आता आपण या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण दिलेला आहे आणि त्यामुळे मी आपले मनापासून त्याच्यासाठी अभिनंदन करतो. आणि महात्मा फुले जनआरोग्य योजना ही राज्यातील सर्व कुटुंबांना म्हणजे आरोग्य त्याचबरोबर थेट जी काही आपण आर्थिक मदत देऊ शकतो, मला वाटतं की ह्याच्यापेक्षा अजून काय म्हणजे 5 वर्ष झाले आता, 2.5 वर्षाचे आपण अर्थसंकल्प पाहिले आणि गेल्या 2.5 वर्षाचे आपण अर्थसंकल्प पाहतोय. मी पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आलोय, पण सुखावलं अध्यक्ष महोदय, खरंच सुखावलं. कारण गोर गरिबांसाठी आणि प्रत्येक जो घटक आहे की ज्याला मदत करू शकतो अशा सर्वांचा विचार करून आपण हा अर्थसंकल्प जो जाहीर केलाय त्याला मी मनापासून पाठिंबा देतो. आणि पुन्हा एकदा आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या अर्थसंकल्पाला पाठिंबा देतो. आणि तुम्ही मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले सुद्धा आभार मानतो. सन्माननीय सदस्य अबू आजमी जी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं जनरल बजट 2024 पे अपने ख्याल इजहार करने खड़ा हुआ हूं. अध्यक्ष जी सुलग रहे हैं मुसलसल इसी उम्मीद पे हम सुलग रहे हैं मुसलसल इसी उम्मीद पे हम कि खिजा के बाद बहारों का सिलसिला होगा. अध्यक्ष महोदय, ये बजट इलेक्शन की 3 महीना पहले आया है. सिर्फ 3 महीना पहले महिलाओं, किसानों, कमजोर तबकात की याद आई है, इसलिए लोग कहते हैं ये इलेक्शन बजट है. पहले याद नहीं आई, अभी याद आई है. अध्यक्ष महोदय, हज सब्सिडी जो मिलती थी उसको कहकर ये खत्म कर दिया कि ये मुफ्त की रेवड़ी है. केजरीवाल साहब ने तीर्थ यात्रा और कुछ सहूलतें जब शुरू की तो कहा गया ये मुफ्त की रेवड़ी है. जुलाई 2022 में प्रधानमंत्री जी ने मुफ्त रेवड़ी के खिलाफ एक बयान दिया कि ये मुफ्त रेवड़ी कल्चर देश को बर्बाद कर देगा, देश के लिए बहुत घातक है. जोर दिया कि देश के विकास पर नकारात्मक प्रभाव डालने वाली ये बातों से दूर रहने की आवश्यकता है. प्रधानमंत्री ने कहा कि लोग देश की रेवड़ी कल्चर से को मुक्त कराने का संकल्प लिया है. अब जो बजट में लाडली बहना स्कीम अगरचे गरीबों की मदद के लिए दिया जाता है तो इसको मुफ्त की रेवड़ी नहीं बल्कि इसको गरीबों का हक माना जाएगा. इसको मुफ्त की रेवड़ी नहीं कहना चाहिए, ये गरीबों का हक है. वो लोग जो मुफ्त की रेवड़ी कहते थे गरीबों के हक को मार रहे थे. जहां सरकार बड़े बड़े कारपोरेट के कर्ज को राइट ऑफ कर रही है, वहीं अध्यक्ष महोदय मुफ्त की रेवड़ी वो है जो गरीबों का बड़ा बड़ा जो बजट जो बड़ा बड़ा वो है पैसे उसको राइट ऑफ कर रही है. गरीब को देने के लिए धर्म, जात, एरिया में कोई फर्क नहीं होना चाहिए. स्कीम का फायदा सभी धर्म के लोगों को मिलना चाहिए, आम नागरिक को मिलना चाहिए. और ये प्रोसीजर जो है ना ये बहुत आसान होना चाहिए. जो लाडली बहना का आया वो प्रोसीजर या जो भी प्रोसीजर हो रहा है उसको आसान करना चाहिए. सीनियर सिटीजन के लिए तीर्थ यात्रा स्कीम का ऐलान किया गया. इसमें अजमेर शरीफ का नाम नहीं है, इसमें ताजुद्दीन बाबा का नाम नहीं है भाई साहब. हजरत बल श्रीनगर में बहुत बड़ा वो है तीर्थ स्थान मुसलमानों का है कि चौचा शरीफ जाने वालों को भी इसमें शामिल करने की मैं आपसे निवेदन करता हूं. तीर्थ यात्रियों के लिए जो शर्तें, जो तीर्थ यात्रियों के शर्तें 10 किस्म की लिखी हुई हैं, मैं कहना चाहता हूं कि उसमें आधार कार्ड काफी है. एक बार आधार कार्ड आ गया तो सारी चीज उसमें आ गई. 10 चीजें मांग के उनको और उसको लेंदी करने की जरूरत नहीं. आपको मैं मुबारकबाद देता हूं कि दिल्ली में आपकी सरकार आ गई. आपके 2 अलायंस चंद्रबाबू नायडू और नीतीश कुमार ने जो मुस्लिम जातियों में जो पिछड़ी जात के लोग हैं उनको रिजर्वेशन का ऐलान किया है 4%. वो हाजियों को 1-1 लाख रुपया दे रहे हैं. आपके एलाइज जो बीजेपी के एलाइज हैं वो दे रहे हैं. ईदगाह, कब्रिस्तान, मस्जिदों, मदरसों को फंड दे रहे हैं. वो सारी स्कीमें आपसे भी अडॉप्ट करने की मैं निवेदन करता हूं क्योंकि वो आपके एलाइज है, वो जो काम कर रहे हैं. आपने मुसलमानों का बजट कितना दिया है?
जो दिया वो पूरे बजट 6 लाख का 0.1% है। मैं ये मांग करता हूं कम से कम 5,000 करोड़ का बजट हो, वो भी 0.8% होता है। वो कोई ऐसा नहीं कि बहुत ज्यादा हो गया। हमारी माइनॉरिटी की आबादी 20% है। अगर 6 लाख करोड़ का उसका हम 0.8% देते तो 5,000 करोड़ होता है। उनसे मुस्लिम माइनॉरिटी एरिया में काम होगा। उर्दू घर बम्बई में कहां बन रहा है? हमेशा बात होती है। नहीं, जिस तरह से अलग दिया था ये जो दिया है ना 900 करोड़ ना, वो 5,000 कर दो बस, और कुछ नहीं। उर्दू घर मुंबई में कहां बन रहा है? आजमी साहेब, आज तक नहीं बना। माझ्याकडे बघून आपण पिछली बोला सरकार ने प्रोविजन किया आणि था। कन्क्लूड करा लवकर तो। अरे रुकिए, पिछली सरकार ने प्रोविजन किया कि यूनिवर्सिटी कैंपस में उर्दू घर बनेगा। जब आदरणीय फडणवीस साहब सीएम थे तो उन्होंने कहा था कि 22 कल्ला में ये बनेगा। 50 करोड़ रुपया का ऐलान हुआ था, आज तक बने ही नहीं सर। 2022 में एग्रीपाड़ा में हुआ था, उसके खिलाफ जो है लोग खड़े हो गए और काम रुक गया। महाराष्ट्र स्टेट उर्दू अकेडमी आज तक नहीं बनी। सारथी बाल्टी की तरह से जो मुस्लिम नौजवान यूपीएससी और एमपीएससी इम्तिहानों में ट्रेनिंग के लिए सरकारी नौकरियों में एग्जाम देना चाहते हैं, उनकी ट्रेनिंग कोचिंग के लिए माल्टी एंड मौलाना आजाद रिसर्च एंड ट्रेनिंग सेंटर योजना जल्द से जल्द शुरू होना चाहिए। आज ही अब्दुल सत्तार साहब ने कहा है कि मैं 15 दिन में जीआर लाऊंगा। बैठे हैं अब मुख्यमंत्री जी, 15 दिन में माल्टी का जीआर आ जाएगा, ये मांग करता हूं। इसके लिए आजाद मैदान में बहुत जोरदार धरना भी चल रहा है। मैं बताना चाहता हूं कि अब की बार जो हाजियों के लिए हज्जाज गए थे वो 100 हाजी गए थे। 120 जाना चाहिए था, और हर हाजी के ऊपर जो है ना 120 हाजी को देखने का होता, और सिर्फ 80 खाली गए और 120 हाजियों को देखने का, तो उनको देखभाल करने का था। और अब की बार वहां पर बहुत सारे हाजियों का इंतकाल हुआ है, और ये जो लोग गए थे सरकारी खर्चे पर, इन्होंने हाजियों का ख्याल नहीं किया। इसकी इंक्वायरी होना चाहिए, और जिन लोगों ने गलत किया उसको जो है सस्पेंड होना चाहिए, सजा होना चाहिए, और उनसे हज का पैसा लेना चाहिए। अध्यक्ष महोदय, मानकुश शिवाजी नगर एक स्लम इलाका है। 2.5 साल से कारपोरेटर नहीं है, इलेक्शन हुआ नहीं कारपोरेशन का, गलियां पूरी खराब पड़ी हैं, गंदा पानी भरा हुआ, कचरे का अंबार है। इसके लिए मैं गुजारिश करूंगा कि उसके लिए साहब कुछ अच्छा फंड दे दिया जाए ताकि उस इलाके का थोड़ा डेवलपमेंट हो जाए। सर एसएमएस कंपनी पूरे मुंबई का कचरा वहीं डालते हैं। वहां पे लोग, कुछ लोग धर्म का नाम लेकर के वहां का जो कंस्ट्रक्शन उसको तोड़वाने की बात करते हैं। मैं निवेदन करना चाहता हूं कि मानकुश शिवाजी नगर, जहां इतनी ज्यादा कचरा, इतना एसएमएस कंपनी का धुआं, ऐसे इलाके में रहने वालों को तो शाबाशी देना चाहिए, और उस स्लम को कोई हाथ नहीं लगाना चाहिए। जो पुराना स्लम बन चुका है वो बन चुका, अब नया स्लम जो बनाना है ना, उसके लिए आप कोई पॉलिसी लाइए, और उस जो स्लम चाहे 2 माला 3 माला जितना भी हो उसको रेगुलाइज करिए। जब एक गली में 50 माले की 60 माले की बिल्डिंग बन सकती है, तो 3-4 माले का स्लम बनने में क्या दिक्कत है? वो बनना चाहिए, उसको कोई हाथ नहीं लगाना चाहिए। अध्यक्ष महोदय, भिवंडी की बात कर रहा हूं। सड़क चौड़ी करने के लिए जो घर तोड़े जा रहे हैं ना, उनको टीडीआर दिया जा रहा है। टीडीआर की वैल्यू है नहीं वहां पर। उनको टीडीआर ने जिस तरह से और जगहों पर उनको उसका कंपनसेशन मिलता है, वो कंपनसेशन मिलना चाहिए। भिवंडी थाना रोड पर जाने काम इतना स्लो चल रहा है, इतना स्लो हो रहा है। मैं समझता हूं हमारे आमदार जो आते होंगे कितने घंटे पर उनसे पूछा जाए कंट्रैक्टर काम क्यों स्लो चल रहा है। कंट्रैक्टर पर दबाव है हफ्ता वसूली का। वहां बड़े बड़े लोग हैं बैठे हुए, बड़े मसल पावर के लोग हैं, ये हफ्ता वसूली करते हैं और कंट्रैक्टर पूरा काम नहीं कर पा रहा है। तो इसलिए उस काम को जल्द से जल्द पूरा कराया जाए ताकि भिवंडी से आने वालों को तकलीफ दूर हो जाए। जो गड्ढे वहां पर हैं, जो गड्ढे हैं, उसको गड्ढे कम का भर दिए जाएं, और कुछ पुलिस वालों का पुलिस कांस्टेबल का, ट्रैफिक कांस्टेबल का वहां पे कुछ इंतजाम किया जाए ताकि ट्रैफिक जाम ना होने पाए। बहुत सारे गोडाउन वहां पर हैं, लोगों को आने जाने में बहुत तकलीफ हो रही है, और अभी सड़कें बनने में टाइम लगेगा। जब तक सड़क को रिपेयर करके वहां पर कांस्टेबल का बंदोबस्त किया जाए, ये मेरी निवेदन है। धन्यवाद। सन्माननीय सदस्य बाळासाहेब जी आजबे। आणि हा जो अर्थसंकल्प या ठिकाणी सादर केला त्याला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे। मी माननीय अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचे आभार मानेल की अतिशय चांगल्या पद्धतीचा आणि सर्वसमावेशक अर्थसंकल्प त्यांनी या ठिकाणी सादर केलाय। याच्यामध्ये शेतकरी असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, किंवा सगळ्या घटकांमध्ये याला न्याय द्यायचा प्रयत्न त्यांनी केलाय। शेतकऱ्याच्या बाबतीतल्या सुद्धा खूप चांगल्या योजना या ठिकाणी त्यांनी जाहीर केल्यात।
शेतकऱ्यासाठी मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला ठिबक सिंचन, मागेल त्याला फळबाग योजना, ही योजना महत्वाकांक्षी योजना त्यांनी या ठिकाणी जाहीर केली. 7.7 HP पर्यंत वीज मोफत त्यांनी या ठिकाणी जाहीर केली. सोयाबीन आणि कापूस हे दोन्ही अडचणीतले पिकं की ज्यांना भाव मोठ्या प्रमाणात मिळायला पाहिजे त्या पिकांना सुद्धा 5,000 रुपये अनुदान त्या ठिकाणी जाहीर केलंय. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबविण्यासाठी 5,700 कोटींची तरतूद या ठिकाणी केलेली आहे. सगळ्यात महत्वाचा ग्रामीण भागातला जोडधंदा असणारा विषय म्हणजे दुधाचा धंदा आणि दुधाच्या धंद्याला सुद्धा त्या ठिकाणी 5 रुपयाचं अनुदान दिलंय. आणि मी दुग्ध विकास मंत्री यांचे सुद्धा आभार या ठिकाणी मानेल की आता त्यांनी कालच दुधाला 35 रुपये भाव त्या ठिकाणी जाहीर केला. निश्चितप्रमाणे हे ग्रामीण भागातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये याचा फायदा होण्यासारखी ही योजना आहे. आपलं हे भाववाढीमुळे ती प्रत्येक कुटुंबामध्ये त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे मी सरकारचे या ठिकाणी आभार मानतो. दुसरं, दुधाच्या बाबतीतलं अजूनही थोडंसं त्याच्यामध्ये अभ्यास करण्याची गरज आहे. कारण मला याच्यामध्ये मांडायचं की आपण 25 रुपये आतापर्यंत जो भाव दुधाला देत होतो त्याच्यामध्ये तो शेतकरी येत होता, ती गाय येत होती, त्याचं वासरू येत होतं, त्याचा सगळा खर्च त्या 25 रुपयामध्ये. आणि फक्त थंड करून आपलं गरम करून गार म्हणजे होमोनाइज पाश्चराइज, आपण त्याला आधुनिक शब्द दिलाय. होमोनाइज पाश्चराइज म्हणजे काय, फक्त गरम करून परत थंड करून पिशवीत भरणे. याच्यासाठी 30 रुपये कशासाठी दिले जातात याचाही विचार करण्याची गरज आहे. वास्तविक पाहता हा जर खर्च जर कमी केला तर याच्यामध्ये 15 रुपयामध्येच हा सगळा खर्च बसू शकतो. म्हणजे मधली जी यंत्रणा आहे हे मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये पैसे त्या यंत्रणेकडे जातात. ज्याचं जो उत्पादक आहे त्याला त्याच्यामध्ये पैसे मिळत नाहीत. म्हणून ह्या बाबतीत सुद्धा सरकारने विचार करण्याची गरज आहे. आणि अजूनही 10 रुपये दुधाच्या बाबतीत त्याच्या जर हे अभ्यासपूर्वक जर केलं तर त्याच्यामध्ये वाढू शकतात. महिलांच्या बाबतीतल्या ज्या योजना या ठिकाणी आणल्या त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना जी आता सरकारने या ठिकाणी जाहीर केली अतिशय चांगली. आणि ग्रामीण भागातल्या किंवा शहरी भागात असेल कुठेही असेल प्रत्येक महिलेला मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामधून आधार मिळणार आहे. आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतो. ग्रामीण भागामध्ये आम्ही पाहतो की काही कुटुंबामध्ये अशी अडचण आहे की वयस्कर माणसाला सुद्धा त्या ठिकाणी कामाला जावं लागतंय कारण पर्याय नसतोय. म्हणून हे 1500 रुपयाचा आधार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात सगळ्या महिलांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि महिलांच्या बाबतीतल्या इतरही ज्या सगळ्या योजना असतील त्या अतिशय सुंदर योजना सरकारने या ठिकाणी आणल्यात. चांगल्याला चांगलं म्हणायचं शिकलं पाहिजे. आता काही सदस्यांनी त्या ठिकाणी अमक्या जातीला काय दिलं आणि तमक्या जातीला काय दिलं म्हणजे त्याच्यामध्ये नरेटिव्ह निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. वास्तविक पाहता हे चुकीचं आहे. कैलास पाटील हे चुकीचं आहे की आपण चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. मग आता उद्या तुम्ही राबवू नका ही योजना. तुम्ही पहिल्याने तिथे ह्या योजना राबवायला सगळेजण पळणार आहेत. आता खाली आपण जर पाहिलं तर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी महिला जमा झाल्यात आणि महिला हे सगळे जे लागणारे कागदपत्र त्या ठिकाणी जमा करतात. म्हणजे हे चांगल्या पद्धतीचं जे योजना आहेत ज्या शासनाने या ठिकाणी जाहीर केल्यात त्याबद्दल मी अर्थमंत्री साहेबांचं आणि मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेबांचं या ठिकाणी आभार मानेल. आणि अतिशय चांगली ही योजना सगळ्या ह्या योजना राबवल्या त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. वास्तविक पाहता शेतीच्या बाबतीत थोडासा अभ्यास करण्याची गरज आहे. शेतीमध्ये 78% जनता ही शेतीवर अवलंबून आहे आणि शेतीमध्ये आपण हे अनुदान वगैरे देऊन हे भागणार नाही. तर शेतीला काहीतरी ठोस निर्णय त्याच्यामध्ये जर झाले आणि शेतीमध्ये जर हमी भाव त्या ठिकाणी दिला तर निश्चितच ग्रामीण भागातलं सगळं जे अर्थकारण जे शेतीवर अवलंबून आहे त्याला कुठंतरी हातभार लावण्याचं काम आपल्याकडून होईल. ते सरकारने पुढच्या काळामध्ये करावं. आणि हा जो अर्थसंकल्प आपण इथं सादर केलाय वास्तविक पाहता अतिशय चांगला अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल मी अर्थमंत्र्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानून या ठिकाणी थांबतो. सन्माननीय सदस्य विक्रमसिंह सावंत. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना जत हा महाराष्ट्र विधानसभेतला सगळ्यात शेवटचा मतदारसंघ आणि या मतदारसंघाचं कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आणि कायमस्वरूपी 100% अवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे. आणि अध्यक्ष महोदय, या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला जर त्याची उन्नती करायची असेल तर खऱ्या अर्थानं कृषी विभागाला त्याचबरोबर त्याच्याबरोबर शिक्षण आणि उद्योग या निमित्तानं याची जोड करत असताना चांगल्या पद्धतीनं या योजना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी राबवल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, जत तालुका हा भौगोलिक दृष्ट्या सगळ्यात मोठा तालुका
मी वारंवार याच अधिवेशनात कायमस्वरूपी मी मागणी केलेली आहे की बाबा सगळ्यात मोठ्या प्रमाणावर हा भूभाग आहे आणि या भूभागावर एक मोठ्या प्रमाणावर या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना न्याय मिळण्यासाठी उद्योगधंदा उद्योग MIDC पंचतारीख करावी अशी या निमित्तानं मागणी केली होती, पण ती आज अखेर झाली नाही. पण या अर्थसंकल्पाच्या चर्चा करत असताना सुद्धा या निमित्तानं मी ही मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असताना त्याचबरोबर या तालुक्यात विमुक्त जाती भटक्या जमाती या जमातीतील लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर या निमित्तानं आमच्या तालुक्यात आहेत आणि त्यांना अध्यक्ष महोदय ना जमीन ना घर अशी परिस्थिती त्यांची आहे. आणि या माझ्या मतदारसंघात मतदारसंघात प्रामुख्यानं गोंधळी समाज, जोशी, वासुदेव, मर्याई, करंजबाट, नाथ जोशी, नाथपंथी, लोहार, बहुरूपी, राजपारधी, पारधी, पाथरवट, गाडीवडर, भामटा, कैकाडी, धनगर, सनगर, बंजारा हा समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जत शहर त्याचबरोबर उमदी, संख, गोंधळेवाडी, रामपूर, डफळापूर येथे आहे. अध्यक्ष महोदय, या जाती जमातींना दाखले मिळण्यासाठी या निमित्तानं एक वेगळ्या प्रकारची तरतुदी या निमित्तानं करावी अशी या निमित्तानं आपल्या माध्यमातून शासनाकडे विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली, पण ती योजना आणत असताना त्यात वयोगटाची मर्यादा टाकली. 21 ते 60 वयोगटातील महिला या ठिकाणी प्रामुख्यानं यांचा समावेश करण्यात आला. पण अध्यक्ष महोदय, या योजनेचा लाभ मिळण्यासाठी महाराष्ट्रातील जन्म दाखला असणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माझा जत तालुका हा कर्नाटकाशी निगडीत आहे आणि कर्नाटकाशी निगडीत असल्यामुळं या तालुक्यात कर्नाटकातल्या मुली बऱ्यापैकी विवाहित होऊन या ठिकाणी आलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ही अट या ठिकाणी काढण्यात यावी आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, त्या अशिक्षित आहेत, काही ठिकाणी अशिक्षित आहेत, काही ठिकाणी शिक्षित आहेत. पण अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर त्यांना विवाह दाखला काही ठिकाणी अध्यक्ष महोदय विवाह दाखला हा त्यांचा पहिली लग्न झालेले त्यांचा विवाहाच्या नोंदी या ठिकाणी कुठे मिळत नाहीत आणि त्या माध्यमातून आपल्या माध्यमातून या निमित्तानं मी मागणी करतो की अशा पद्धतीच्या जाचकाठी या निमित्तानं याच्यातून काढण्यात यावी. अध्यक्ष महोदय, कालही तसंच झालंय, आजही तसंच झालंय, आत्ता 1 मिनिट झालं नाही तोपर्यंत तुम्ही परत थांबा म्हणताय. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पात चर्चा करत असताना खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्याला त्याचबरोबर 100% अवशनग्रस्त असलेल्या तालुक्याला प्रामुख्यानं प्रायोरिटी मिळणं गरजेचं होतं. गेली 2-2.5 वर्ष वेगवेगळ्या पद्धतीनं निधीच्या माध्यमातून रस्ते, उद्योग, कृषीच्या माध्यमातून मी निधी मागतोय, तो निधी आज या ठिकाणी मिळत नाही. उलट महाविकास आघाडीची सत्ता असताना त्यावेळेस या ठिकाणी नगर विकासचा निधी त्याचबरोबर 25-15चा निधी या ठिकाणी दिला होता, त्याला स्टे मिळाला होता. पण आम्ही कोर्टात जाऊन तो स्टे उठवून आज ती कामं सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. पण आज बीजेपीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्या निमित्तानं कामात बदल सुचवला जातोय, ते आपल्या माध्यमातून प्रामुख्यानं थांबवण्यात यावं. कारण ती मी सुचवलेली कामं ही माझ्या मतदारसंघातल्या विकासात्मक कामं होती. अशाच या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर एक सगळ्यात महत्वाचा आणि अध्यक्ष महोदय, अजून 1.5 मिनिट सुद्धा झालं नाही तोपर्यंत तुम्ही बेल मारताय. अध्यक्ष महोदय, माझ्या आधी तुम्ही 6 नंबर दिले, ऍक्च्युअली माझा नंबर होता. पण अध्यक्ष महोदय, अजून 2 मिनिटं तरी द्या, 2 मिनिटं तरी द्या. शेवटच्या मतदारसंघाला तुमच्याकडनं न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, जत शहरात आदिवासी पारधी समाज मोठ्या प्रमाणावर आणि 2011-12 आणि 12-13 या ठिकाणी 300 घरकुल या ठिकाणी मंजूर झाली होती. पण अध्यक्ष महोदय, मध्यंतरी कालावधीत जत शहराचं ग्रामपंचायत होती, त्याचं रूपांतर नगर परिषदेत झालं आणि नगर परिषदेच्या माध्यमातून
NOC मिळायला वेळ झाला आणि NOC 2016ला मिळाली. पण आम्ही अध्यक्ष महोदय याचा संबंधित आदिवासी मंत्र्यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करतोय की पहिला ग्रामीण भागाला त्या आदिवासी समाजाला घरकुल मिळण्यासाठी 1,20,000 मिळत होते. आज ते शहरी भागात आल्यामुळं तो निधी वाढवून 2,50,000 मिळावा म्हणून वारंवार पाठपुरावा करतोय. त्या आपल्या निमित्तानं शासनाला या निमित्तानं विनंती करतोय. आणि अध्यक्ष महोदय एकच शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय की जत तालुका हा विस्तारानं मोठा आहे. अध्यक्ष महोदय या तालुक्यात आरोग्याची परिस्थिती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची आहे. अध्यक्ष महोदय या तालुक्यात एक जिल्हा उपकेंद्र आहे, त्याचबरोबर 8 PSC आहेत आणि 45 उपकेंद्र आहेत. पण अध्यक्ष महोदय एकीकडं आपण आरोग्याच्या विषयी याच अर्थसंकल्पात मोठ्या प्रमाणावर आपण निधी मंजूर करतोय, त्यांना वेगवेगळ्या नागरिकांच्या आरोग्यासाठी काळजी घेतोय. पण अध्यक्ष महोदय ती घेत असताना या ठिकाणी आमच्या तालुक्यात एकूण पद मग ती औषध निर्माता असेल, आरोग्य अधिकारी असेल, सेविका असतील, 1 मिनिट अध्यक्ष महोदय, वाहन चालक, अशी जवळजवळ 271 पद आहेत. पण अध्यक्ष महोदय प्रत्यक्षात इथं कार्यरत पद 120च आहेत. म्हणजे जवळजवळ 60% पद आज रिक्त पद आहेत. म्हणजे अशा पद्धतीचे या दुष्काळी तालुक्यावर या निमित्तानं अन्याय होताना दिसतोय. ती पद या निमित्तानं लवकरात लवकर भरण्यात यावीत अशी या निमित्तानं विनंती करतो. सन्मान्य सदस्य वैभवजी नाईक, सन्मान्य सदस्य कैलासजी पाटील. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय येत्या बापू अध्यक्ष महोदय नंतर तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर जाहीर झालेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर पांडुरंग आहेत ना आपल्याबरोबर, या बोलण्यासाठी मी उभा आहे. कालचेच आहेत अध्यक्ष महोदय, दोनच राहिले. या अर्थसंकल्पामध्ये मुलींसाठी मोफत शिक्षणाची प्रतिपूर्ती योजना जाहीर झाली. परंतु अध्यक्ष महोदय माझ्या आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, प्रतिपूर्ती म्हणजे आधी 100% फीस भरायची आणि नंतर शासन त्यांना पैसे देणार. अध्यक्ष महोदय आज परिस्थिती नाही आहे सर्वसामान्य माणसाची की ती 100% फीस भरायची. जशी SC/ST विद्यार्थ्यांना सुविधा आहे, त्यांना फीस भरावी लागत नाही. आता प्रतिपूर्ती या शब्दाचा अर्थ असा आहे की आधी पालकांनी फीस 100% भरायची, नंतर त्यांना फीस परत मिळणार. आपण सन्मान्य सदस्यांना पण त्याबाबत थोडे अवगत करावं. तर माझी विनंती एवढीच आहे अध्यक्ष महोदय की जशी या योजना आहेत, शाहू महाराज शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती, पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता, याचे सुद्धा पैसे 2-2 वर्ष येत नाहीत. त्या शैक्षणिक संस्था ऍडमिशन घेताना 100% फीस भरा तर तुम्हाला ऍडमिशन देऊ अशी अट पालकांना टाकू शकतात. त्यामुळं माझी विनंती आहे की आपल्याला जर खरंच मुलींच्या शिक्षणासाठी प्रामाणिक इच्छा सरकारची असेल तर प्रतिपूर्ती करण्यापेक्षा त्यांना ऍडमिशन घेतानाच 1 रुपया न घेता ऍडमिशन, शिक्षण शुल्क न घेता ऍडमिशन द्यावं असे आदेश सरकारनं शैक्षणिक संस्थांना काढावेत. अध्यक्ष महोदय, दुसरा शेतकऱ्यांच्या बाबतीत या अर्थसंकल्पात एक घोषणा केली गेली की सोयाबीनच्या शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देणार. अध्यक्ष महोदय, सोयाबीनचे भाव आज 4,500 रुपये सोयाबीनचा भाव आहे. 2021 मध्ये 10,000 11,000 पर्यंत भाव होता. एका हेक्टर मध्ये जरी 7 क्विंटल जरी उत्पादन म्हणलं तरी हेक्टरी जवळपास 5,000 रुपयाचा फरक आहे भावामध्ये. आणि आपण शेतकऱ्यांना पैसे किती देतोय? एका क्विंटलचे पैसे देतोय. अध्यक्ष महोदय, ही अनुदान द्यायची वेळ पडली नसती जर आपण आपलं जर डबल इंजिन सरकार केंद्र सरकारमध्ये आहे त्यांना जर सांगितलं असतं की तुम्ही खाद्यतेल आयात शुल्क वाढवा, DOC आयातीवर बंदी घाला. DOC कुणाला लागते? पोल्ट्री उत्पादकांसाठी. म्हणजे या सरकारला शेतकऱ्यांपेक्षा पोल्ट्री उत्पादकांची काळजी जास्त आहे. त्यामुळं 5,000 रुपये देऊन शेतकऱ्याचं नुकसान भरून येणार नाही. त्यामुळे माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे की सरकारनं केंद्र सरकारला विनंती करावी की DOC आयातीवर आयात बंदी करावी, तरच सोयाबीनचे भाव वाढतील. अध्यक्ष महोदय, दुसरा सगळ्यात महत्वाचा पीक कर्जाच्या बाबतीत नेहमी आपले सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगतात आम्ही बँकांवर गुन्हे दाखल करू,
सिबिलच्या असेल, OTS असेल किंवा ज्यांनी राईट ऑफ मध्ये ज्यांचं कर्ज झालंय अशांना बँका आजही कर्ज देत नाहीत. शेतकऱ्यांना नाईलाजानं सावकाराच्या दारात जावं लागतं. नुसती घोषणा करण्यापेक्षा, आम्ही गुन्हे दाखल करून असे घोषणा करण्यापेक्षा प्रत्यक्ष कारवाई करावी आणि खरे गुन्हे दाखल किती झालेत हे सरकारनं सांगावं. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटात संपवतो. शेवटचा सगळ्यात महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय, दुधाच्या भावाच्या बाबतीत आपण सांगितलं 5 रुपये अनुदान देऊ. या आधीचंही अनुदान बऱ्याच शेतकऱ्यांचं अजून मिळालेलं नाही. अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्रात दुधाला 25 ते 33 रुपये भाव आहे, परंतु आपल्या बाजूचे जे राज्य आहेत, गुजरातमध्ये 34 ते 36 रुपये दुधाला भाव आहे, तेलंगणामध्ये 39 ते 40 रुपये भाव आहे, कर्नाटकमध्ये 32 ते 36 आहे, आंध्र प्रदेशमध्ये 33 ते 37 आहे. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एवढंच विचारायचं आहे की बाजूच्या राज्यात, आपल्या लगतच्या राज्यात एवढा भाव मिळत असताना आपल्या राज्यात भाव का कमी आहे? सन्माननीय सदस्य अशोकजी पवार. 2 मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय, संपवतो 2 मिनिटात. बापू 1 मिनिट. कन्क्लूड करा चला. अध्यक्ष कन्क्लूड करतो अध्यक्ष काल महोदय. सभागृहातली यादीत वाचतोय आपण, त्यातले राहिलेले आहेत सगळे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मला एवढंच सरकारला सांगायचंय की नुसतं अनुदानाच्या घोषणा करण्यापेक्षा बाजूच्या राज्यात भाव जास्त काय तर आपल्या राज्यात का कमी आहेत ह्या बाबतचा शासनाने विचार करणं आणि त्याच्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा विषय, पार्टी सारथी महायुतीच्या बाबतीत PhD धारकांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप देण्याबाबत मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाली. त्याबाबतचा निर्णय लवकरात लवकर घेणं गरजेचं आहे. आणि अध्यक्ष महोदय, मातंग समाजासाठी RT आणि मुस्लिम समाजासाठी मौलाना आझाद रिसर्च सन्माननीय सदस्य अशोकजी पवार आपण घोषणा केली होती, याची सुद्धा अंमलबजावणी करावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी 24-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पाच्या सर्वसाधारण चर्चेत भाग घेण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, लेख लाडकी हा जो विषय आणलाय आणि काल त्यातले काही नियमावली बदलली, या ठिकाणी मी सरकारला विनंती करीन की पिवळे आणि केसरी रेशन कार्ड जे आहे त्याची नोंद महाराष्ट्र सरकारकडे, म्हणजे ते पण फार दाखवण्याची गरज नाही आमच्या या बहिणींना. त्यामुळं ते सगळे तयार आहे. मी संजयजी, आपण थोडस मुख्यमंत्री महोदयांना सांगा, राज्याचा आलेख आहे तयार, सगळा आराखडा आहे, तर त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीने केलं तर सोपं होईल. आपण पीक विम्याची योजना आणली, चांगली आहे, परंतु काही पिकं त्याच्यामध्ये नाही. पूर्व हवेलीमध्ये उरळी कांचन, कदमवाक वस्ती, सोरतावाडी, नायगाव, पेठ, वळती, तरडे, आळंदी, महत्वाची, टिळेकर वाडी, भवरापूर इथं अवकाळी पावसाने नर्सरी धारकांचं खूप मोठं नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, भारतामधले जे प्रमुख हब आहेत नर्सरीचा, त्यातला सोलापूर रोडला उरळी कांचनला हा नर्सरीचा हब आहे. मध्ये वादळ झालं, अवकाळी पाऊस झाला आणि त्याच्यामुळं सगळं ते कोलॅप्स झालं. त्याला विम्याचं संरक्षण नाही, काही नाही. मग त्या शेतकऱ्याने कोणाकडे जायचं? नुसते आमच्याकडे नाही तर कोकणात पण तीच अवस्था आहे पॉली हाऊसची. म्हणून त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. तीच परिस्थिती पिंपळसुटी, गणेगाव, मांडोगण इथं झाली. काही हुशार शेतकरी, अभ्यासू शेतकरी चीन, जर्मनी, नेदरलँड मधनं छोटे छोटे रोपं आणतात आणि ते रोपं आणून इथं वाढवतात. त्या रोपाची किंमत एकाची 300 ते 400 रुपये असती. ती रोपांचं सुद्धा मोठं नुकसान झालं. मग ह्या शेतकऱ्यांना वाली कोणी राहणार आहे का नाही? म्हणून माझी सरकारला विनंती आहे की त्या ठिकाणी तशा पद्धतीची मदत करावी. महाराष्ट्रामध्ये 65 mm पेक्षा जास्त पाऊस अनेक गावात पडतो. त्यासाठी रेन गेज सेंटर पाहिजे. अनेक वेळेला रेन गेज सेंटर ह्या फक्त काही ठराविक सेंटरवर असतात. त्यामुळे हे गावागावात जर झाले, ते मंडळ स्तरावर असतो, त्यापेक्षा गावात बसवलं तर त्याचा फायदा होईल. 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान काही शेतकऱ्यांना मिळालं नाही. माझी विनंती आहे की ते पण आपण द्यावं. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे, आपण सरकार जाहीर करते की 5 लाख रुपयापर्यंत मदत. मला महाराष्ट्रातली काही उदाहरणं अशी दाखवा की गुडघ्याच्या वाट्या बदलायच्यात एखाद्या रुग्णाच्या आणि कुणाच्या वाट्या बदलल्यात, त्याला खर्च फार तर फार 2 लाख रुपये येईल. तुम्ही 5 लाख रुपये देता. मग त्यासाठी ह्या योजनेमध्ये जर 5 लाख रुपयाच्या हे उपचार होत असतील तर त्या गुडघ्याच्या वाट्याच्या गोरगरिबांच्या आपण का बदलून देत नाही? म्हणून त्याही परिस्थितीमध्ये त्याला मदत होणं हे गरजेचे आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की MSCBला आज महाराष्ट्रामध्ये
अनेक ठिकाणी ट्रान्सफॉर्मरच्या चोऱ्या मोठ्या प्रमाणात होतात. खरं म्हणजे हे 22 केव्हीएचा असल्यामुळे होतात, कारण त्यात तांब्याच्या तारा असतात. मग 11 केव्हीएच्या तारा असल्याला जर अल्युमिनियमचे ट्रान्सफॉर्मर बसवले, सबस्टेशन तसे केले तर चोऱ्या होणार नाही. माझ्या मतदारसंघात कमीत कमी 400 ट्रान्सफॉर्मर काही महिन्यात चोरीला गेले. कमीत कमी 3 लाख रुपये एका ट्रान्सफॉर्मरला खर्च करावा लागतो. MSCB म्हणते नादुरुस्त झाला तर त्याला खर्च कमी आहे, पण जर चोरी झाली तर 3 ते 4 लाख रुपये त्यांना घालावे लागतात. आम्हाला वाईट वाटतं की सरकारचा जनतेचा पैसा जातोय, म्हणून त्या ठिकाणी अल्युमिनियमच्या तारा असलेल्या त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर बसवणं गरजेचं आहे. आपण मागेल त्याला सौर ऊर्जा पंप द्यायचं म्हणता, परंतु नीट अभ्यास करा. नुसती घोषणा होती, त्याला कुठेतरी बदल केला पाहिजे. भले तुमचा आकडा 8.5 लाखाचा असो, परंतु त्या शेतकऱ्यांना न्याय मिळणं हे गरजेचं आहे, म्हणून ते मिळावं. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेला धरून त्या ठिकाणी मी विनंती करतो की त्या ठिकाणी प्राथमिक आपले जे PSC असतात तिथं डायलिसिसचे सेंटर केले पाहिजे. अध्यक्ष महोदय 2 मिनिटं, आरोग्याचा विषय. PSC मध्ये डायलिसिस सेंटर का करत नाही तुम्ही? त्याला काय फार मोठा खर्च नाही. आज गोरगरिबांना डायलिसिस करायला अजिबात परवडत नाही, म्हणून माझी विनंती आहे की प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डायलिसिसचं तिथं केंद्र सुरू झालं पाहिजे. कांद्याचं बी त्याचबरोबर कांदा आज आपण पाहतो त्याचं अनुदान सरकारने वाढावं. जर सरकारला एकरी 70,000 रुपये खर्च, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना एकरी 70,000 रुपये खर्च येतो, तो खर्च कसा निघणार? आज दुधाचा व्यवसाय पाहतो अध्यक्ष महोदय, आमच्या माता भगिनी स्वतः धारा काढतात. दिवाळीच्या दिवशी सुद्धा त्यांच्या हाताला शेणाचा वास येतो, आणि अशा वेळेला कमीत कमी गाईच्या दुधाला 40 रुपये त्या दुधाचा बाजार मिळाला पाहिजे. म्हणून सरकारने त्या पद्धतीने, कारण चारा महाग झालाय, त्या आंबवण महाग झालंय, या गोष्टीचा पण सरकारने निश्चितपणे विचार केला पाहिजे. ही भूमिका सरकारने घ्यावी. आपण बोलायची संधी दिली अध्यक्ष महोदय, मी माझ्या वेळेत संपवलं. धन्यवाद. सन्माननीय सदस्य विश्वजितजी कदम. धन्यवाद अध्यक्ष महोदय. राज्याच्या अर्थसंकल्पावर चर्चा होत असताना आज मी सांगली जिल्ह्याच्या वतीने आमच्या सांगलीकरांच्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या काही भावना इथे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री जेव्हा मांडतात त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं, या महाराष्ट्रातील असणाऱ्या जिल्ह्यातील, त्या जिल्ह्यातील नागरिकांचं लक्ष अर्थसंकल्पाकडे असतं की आपल्या या महाराष्ट्रातील आपल्या जिल्ह्याकडे राज्याच्या तिजोरीतून आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी, प्रश्न सोडवण्यासाठी किती आपल्याला निधी मिळाला, किती आर्थिक तरतूद झाली. परंतु अध्यक्ष महोदय, मला अत्यंत खेदाने इथे नमूद करावं लागतं की जो महाराष्ट्र हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, ज्यांना आपण महाराष्ट्राचे शिल्पकार असं म्हणतो, स्वर्गीय वसंतदादा यांची जन्मभूमी म्हणून ज्या सांगली जिल्ह्याकडे पाहतात, त्या सांगली जिल्ह्याला म्हणावा तसा निधी या अर्थसंकल्पात मिळाला नाही. कुठेतरी दुजाभाव या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतो. खरं वास्तविक पाहता सांगली जिल्ह्याचा उल्लेख करत असताना मी नेहमी सांगतो की काही तालुके सांगली जिल्ह्यातले हे सदन आहेत, काही तालुके हे दुष्काळी तालुके आहेत, आणि म्हणून दुष्काळी तालुक्यांवर सातत्याने राज्याचं लक्ष राहणं, तिथल्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने ताकद देणं, तिथल्या सार्वजनिक विकासाचे प्रश्न सोडवणं, त्याचबरोबर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आवश्यकता पडली, तिथल्या सर्वसामान्य लोकांना दुष्काळात आवश्यकता पडली तर पाण्याचे टँकर, चारा छावण्या, इतर सुविधा उपलब्ध करून देणं हे राज्य सरकारची नैतिक जबाबदारी. अध्यक्ष महोदय, आज जत तालुक्यात काही गावांमध्ये आजही या क्षणाला जवळजवळ 40 ठिकाणी पाण्याचे टँकर चालू आहेत. हा भाग एकीकडे असला तरी अध्यक्ष महोदय, जे महाराष्ट्रातले जिल्हे, ग्रामीण भागातले जी काही गावं आहेत, तिथे औद्योगिक वसाहती आहेत, त्यामध्ये सुद्धा औद्योगिक वसाहतींमध्ये उद्योग उभा करणं आणि ते उद्योग उभारत असताना त्यांना शासनाच्या माध्यमातून लागेल ती मदत रेड कार्पेटच्या माध्यमातून देणं, जेणेकरून ग्रामीण भागातल्या, दुर्गम भागातल्या, तिथल्या तिथे त्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये उद्योग उभे राहतील आणि तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. ही खरं तर राज्य शासनाचं धोरण असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज मला या ठिकाणी सांगायचं की आमच्या जिल्ह्यामध्ये आज ज्या टाकारी, टेंबू, म्हैसाळच्या महत्वपूर्ण योजना आहेत, ज्या योजनांच्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांना आज त्यांच्या शेतीसाठी चांगलं पाणी त्या ठिकाणी मिळतं, त्या योजनांकरता आज खरं पाहिलं अर्थसंकल्पामध्ये फार काही तरतूद केली नाही.
ताकारी म्हैसाळ योजनेसाठी खरं 450 कोटीची तरतूद केली, पण वाढीव आणखी 300 कोटी आणि 750 कोटीची तरतूद केली तर निश्चितपणे जे तिथं कामं रखडलेली आहेत ती कामं त्या ठिकाणी पूर्ण करता येतील. टेंबू योजनेसाठी सुद्धा जवळजवळ 220 कोटीची तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, टेंबू योजनेचा फायदा हा सांगली जिल्ह्याला, सोलापूर जिल्ह्याला होतोय. आपणही त्या मतदारसंघातले आहात आणि म्हणून या 200 कोटीवर नुसतं टेंबू योजनेचं अपुरं काम पूर्ण होणार नाही, तर वाढीव 400 कोटी आणि एकूण अशी 600 कोटीची त्या ठिकाणी तरतूद करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, सांगली शहरातील माझ्या नागरिकांचा एक गंभीर प्रश्न मला या ठिकाणी मांडायचा आहे. अध्यक्ष महोदय, शेरी नाला प्रकल्प जो अर्धवट आहे तो पूर्ण करणं गरजेचं आहे. आज सांगलीतल्या आमच्या लोकांवर आज शेरी नालाचा प्रकल्प न पूर्ण झाल्यामुळे अनेक प्रश्नांना त्यांना सामोरे जावं लागतं, रोगराईंना सामोरे जावं लागतं आणि गेल्या अनेक वर्षांपासून निधी अभावी हा जो प्रकल्प आमच्या सांगली शहरातल्या नागरिकांचा रखडलेला आहे, त्याला जर 100 कोटीची तरतूद केली तर निश्चितपणे हा शेरी नालाचा प्रकल्प सुद्धा तातडीने पूर्ण होईल. अध्यक्ष महोदय, सांगली आणि मिरज अशी 2 शहरं आमच्या जिल्ह्यातली महत्वाची आहेत. मिरज शहराबाबतीत सुद्धा या ठिकाणी तिथली भुयारी गटर योजना पूर्ण करण्यासाठी 24 कोटीची आमच्या मिरज शहरातल्या नागरिकांसाठी ती तरतूद तातडीने राज्यातल्या अर्थसंकल्पात होणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं, महत्वाचे विषय. अध्यक्ष महोदय, आज म्हैसाळ प्रकल्पावर या ठिकाणी आज असं सांगण्यात आलं 1,500 कोटीच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आली आहे, जिथे आज तिथल्या शेतकऱ्यांसाठी वीज बिलाची समस्या कायमची मिटावी म्हणून तिथे आज सौर ऊर्जाची एक तरतूद केली आहे. हीच तरतूद येणाऱ्या काळात ताकारी, टेंबू आणि म्हैसाळ या ताकारी टेंबूरच्या प्रकल्पासाठी करावी अशी माझी एक महत्वपूर्ण आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं जन्मगाव हे देवराष्ट्र कडेगाव तालुक्यातलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी खरं महाराष्ट्रामध्ये अनेक नेते तयार केले, महाराष्ट्राला एक दिशा दिली. देशाचे पंतप्रधान म्हणून या ठिकाणी त्यांचा गौरवशाली उल्लेख नेहमी होतो. अशा देवराष्ट्र गावामध्ये सन 2012 साली इथे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी 2,17,00,000 स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जन्मशताब्दी निमित्ताने त्या देवराष्ट्र गावाच्या त्यांच्या जन्मभूमिका सुधारण्याकरता उपलब्ध करून दिले होते. अध्यक्ष महोदय, सन 2014 पासून ते आतापर्यंत हे 2,17,00,000 तर खरं म्हणावं तसं ते खर्च झालेच नाही, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आता जवळजवळ 10 कोटीचा निधी त्या देवराष्ट्र गावाकरता हा राज्य शासनाने खास बाब म्हणून तरतूद तिथं केली पाहिजे आणि त्या आमच्या देवराष्ट्र गावाच्या लोकांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं एक त्या ठिकाणी स्मरण व्हावं आणि त्यांच्या निमित्ताने या ठिकाणी त्या गावाचा विकास व्हावा या दृष्टीने मदत केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, 2 शेवटचे मुद्दे या ठिकाणी मला मांडायचे आहेत. अध्यक्ष महोदय, महत्वाचे विषय आहेत असं नाही. या ठिकाणी आज अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्य शासनाने जाहीर केली. 41,000 कोटीची तरतूद या ठिकाणी सरकारने या अर्थसंकल्पामध्ये केलेली. ठीक आहे, आमच्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींची उशिरा का होईना राज्य सरकारला या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर विधानसभाची निवडणूक तोंडार आहे म्हणून आठवण झाली. 2 महिन्यात आमच्या महाराष्ट्रातल्या किती माया भगिनींना या ठिकाणी त्याचा फायदा मिळेल ही कारण निकष पात्र ठरलेल्या फक्त आमच्या भगिनींना त्याचे फायदे मिळतील असं सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून थोडंसं लोकांना, महिलांना, आमच्या भगिनींना आशा मिळालेली आहे आणि आशेच्या माध्यमातून आज तलाठी कार्यालय असतील, या ठिकाणी तहसील कार्यालय असेल, अनेक ठिकाणी आज गर्दी महिलांची होऊ लागलेली आणि म्हणून त्यांना तिथे त्रास होऊ नये, आमच्या माता भगिनींना तिथं तासनतास उभं राहता कामा नये याच्यासाठी तिथं मनुष्यबळ वाढवण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून रुटीन काम सुद्धा त्या ठिकाणी थांबता कामा नये. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला शेतकऱ्यांच्या वीज बिलाबाबतीत या ठिकाणी बोलायचं. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी शेवटचं एक वाक्य. अध्यक्ष महोदय, या आपल्या बजेटमध्ये आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वीज बिलाबाबतीत या ठिकाणी एक चांगला निर्णय घेण्याचा एक प्रयत्न केलेला आहे, परंतु अध्यक्ष महोदय, आज गावांमध्ये अनेक सोसायट्या या ठिकाणी आज तिथं वीज बिलाच्या बाबतीत त्यांचं काही एक अडचणी आहेत, त्या सुद्धा त्या ठिकाणी अडचणी समजून घेण्याचं आहे. तिथं 5 HP असेल, 7 HP असेल, 8 HP असेल, काही ठिकाणी आमच्या कृष्णा नदीकाठ असणाऱ्या 10 HPच्या मोटर शेतकऱ्यांच्या आहेत आणि शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन तिथं मोटारी लावलेल्या आहेत. म्हणून मोटारीचा निकष न लावता, किती HPचा हा निकष न लावता सरसकट राज्य शासनाने हे धोरण घ्यावं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील या शेतकऱ्यांना जे आपल्या शेतीसाठी पाणी उपसा करतायत त्यांना मदत करावी अशी माझी एक राज्य सरकारला विनंती आहे. आणि म्हणून राज्य सरकारच्या या अर्थसंकल्पामध्ये खूप मोठं अर्थसंकल्प आहे. उत्पन्न किती, या ठिकाणी त्याचा तूट किती, ह्याचा कदाचित जमा खर्चाचा हिशोब राज्य सरकारच्या अर्थमंत्र्यांनी आणि सरकारने केला असेल, परंतु कर्जाचं डोंगर सुद्धा
महाराष्ट्राच्या जनतेवर उभं करून उपयोग होणार नाही. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्रात या योजना सर्वसामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, आमच्या माता भगिनींसाठी राबवत असताना त्या चांगल्या पद्धतीने राबवल्या पाहिजेत, लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि कुठेही लोकांमध्ये कसली दुजाभाव होता कामा नये, जिल्ह्यांमध्ये भौगोलिक क्षेत्रात दुजाभाव होता कामा नये, ही काळजी राज्य सरकारने घ्यायला पाहिजे. एवढीच माझी विनंती या ठिकाणी आहे. आज बनसोडे साहेब मला ऐकण्याकरता थांबलेत. आमचे राज्यमंत्र्यांच्या टीम मध्ये मला एवढंच सांगायचंय की अध्यक्ष महोदय, या सगळ्या योजना राबवत असताना आरोग्याच्या बाबतीतही काही प्रश्न आहेत. मला माझ्या भावना मांडायच्या आहेत अध्यक्ष महोदय, कारण कोरोनाच्या काळानंतर सरकार जागा झालं. आज या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, सिव्हिल हॉस्पिटल, आमच्या सांगली शहरातलं सुद्धा जे सिव्हिल हॉस्पिटल आहेत तिथले काही गंभीर प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. आजही तिथे या ठिकाणी यंत्रणा किंवा साहित्य जे उपलब्ध असायला पाहिजे गोरगरिबांच्या सेवेसाठी, ते म्हणावं तसं उपलब्ध नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टींबाबतीत कधीतरी सविस्तर चर्चा करण्याकरता या ठिकाणी माझी अध्यक्ष महोदय विनंती, सरकारने या बारीक बारीक छोट्या गोष्टी ज्या लोकांच्या फायद्याच्या आहेत त्या बाबतीत त्याला निधीची तरतूद जास्तीत जास्त करावी अशी माझी विनंती आहे. एवढं बोलून मी तर थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य भीमराव अण्णा तापकीर आहे. तुम्ही आता नंबरात अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचा नाव नाही तुमचं, 2024-25च्या अर्थसंकल्प या ठिकाणी मांडलेला आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री यांनी जो अर्थसंकल्प सादर केला तो राज्यातील सांप्रदायिक, शेतकरी, क्रीडा, युवा, महिला, शिक्षण आणि सर्व समाजातील गोरगरिबांना मदत करून त्यांचे जीवनमान उंचवणारा हा अर्थसंकल्प आहे. अध्यक्ष महोदय, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जास्त यांचे या ठिकाणी मी खरं तर मनापासून गोरगरिबांना न्याय देणारा, प्रयत्न करणारा अर्थसंकल्प मांडला, त्याबद्दल त्यांचं खरं तर मनापासून अभिनंदन या ठिकाणी करत आहे. आता वरची यादी आली. या अर्थसंकल्पामध्ये जे वेगळंपण या ठिकाणी दिसून येत आहे त्यामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री अण्णा इकडे बघू, माझ्याकडे बघून तुम्ही बोला, लवकर कंक्लूड करा. अण्णा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ही या ठिकाणी अंमलात आणली. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये त्याचं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. एक प्रकारे सर्व महिला आणि आई बहिणीमध्ये एक आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. प्रत्येक पात्र असणाऱ्या महिलेच्या नावावर 1,500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. खरं तर हा जो अर्थसंकल्प मांडला आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे महिलांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये केलेलं आहे. आपण पाहतो की युवकांना रोजगार असेल, महिलांच्यासाठी योजना असेल, वैद्यकीय योजना असेल, पाणी योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, वारकरी बांधवांसाठी योजना असेल, शेतकरी बांधवांसाठी योजना असेल, कर्जमुक्तीच्या योजना असेल, गावांच्या सर्वांगीण विकासाच्या योजना असतील, सिंचनाच्या योजना असतील, नैसर्गिक आपत्तीवर मात करणाऱ्या योजना असतील, अशा सर्व योजनेचा भर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दिलेला आहे. खरं तर या ठिकाणी या योजनेवर बोलत असताना मी माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी खडकवासला मतदारसंघाअंतर्गत जे माझं खडकवासला धरण येत आहे त्याच्या बाजूला असणारं जे ऑक्सिजन पार्क हे नव्याने उद्यान विकसित करत आहे, त्यासाठी सुद्धा या ठिकाणी त्यामध्ये तरतूद होणं अत्यावश्यक होतं. खडकवासला ते आपण पाहतो की खराडी ते शिवणे हा प्रलंबित असणाऱ्या रस्त्याचं काम त्वरित व्हावं, त्याला योग्य तो निधी मिळावा अशी या ठिकाणी मी या ठिकाणी मागणी करत आहे. त्याचप्रमाणे वन उद्यान, माझ्या मतदारसंघामध्ये वन खात्याचे मोठ्या प्रमाणामध्ये जागा उपलब्ध आहे, परंतु त्या ठिकाणी वन उद्यान होणं आवश्यक आहे. अशा ठिकाणी वन उद्यानासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद करण्यात यावी. माझ्या मतदारसंघामध्ये जी गावं पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे अशा सर्व गावांना भरीव असा निधी मिळणं अत्यावश्यक होतं. अत्यंत महत्वाचा एकच प्रश्न या ठिकाणी उपस्थित करत आहे की ज्या 23 गावातील जे कर्मचारी ज्यावेळेस पुणे महानगरपालिकेमध्ये या 23 गावाचा समावेश झाला त्यावेळेस काही कामगारांना त्या ठिकाणी घेण्यात आलं, परंतु काही कामगारांना घेण्यात न आलं.
त्या अशा सर्व कामगारांना आपण घेण्यात यावं अशी या ठिकाणी मी अर्थसंकल्पनामध्ये सूचना मांडतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य डॉक्टर नितीनजी राऊत. अध्यक्ष महोदय धन्यवाद. सन 2024-2025च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर मी माझं मत मांडण्यासाठी या ठिकाणी अध्यक्षमय उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र हे कल्याणकारी राज्य आहे असं आपण समजतो. सिरियल बजेट मुळातच लोक कल्याणाचं विकासाचं असतं. त्यातही मूलभूत सुविधा, मूलभूत गरजा भागविणे, उपजीविका, रोजगार, शेती, उद्योग, शहरीकरण, शिक्षण, आरोग्य यावर भर देणे आवश्यक असते. संविधानाच्या अनुच्छेद 21 व 46चे उद्देशपूर्तीसाठी बजेटची रचना पाहिजे. समाजातील शोषित, वंचित, मागासवर्गीय, अल्पसंख्याक, दुर्बल घटक, युवा, महिला, शेतमजूर, शेतकरी हा वर्ग नजरेसमोर ठेवून बजेट तयार व्हायला पाहिजे. मात्र नेहमीच्या काही पॉप्युलर घोषणा वगळता या बजेटमध्ये विशेष असं काही नाही. खरं म्हणजे देशामध्ये महागाई इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाढली आणि महागाईने सर्व रेकॉर्ड आज या प्रसंगी तोडलेले आहेत. ती सर्वोच्च पातळीवर आहे. यापूर्वी महागाई वाढली असे नाही, पण तीच एकाच वेळी सर्वच क्षेत्रात वाढल्यामुळे सर्वसामान्य नागरिक मेटाकुटीला आलाय. अध्यक्ष महोदय, सरकार महागाई काबूत करण्याच्या आघाडीवर सपशेल आपटले आहे. अध्यक्ष महोदय, खाद्यान्न आणि डाळीच्या किमतीत भरघोस वाढ झालेली आहे. खाद्यपदार्थावर जीएसटी लागल्याने दैनंदिन जीवनातील दही ताकही महागल्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आणि अशा वेळेला जर आपण देशातील घाऊक महागाई दर मे महिन्यात 2.61% पोहोचला आहे आणि हे मी सांगत नाही तर उद्योग मंत्रालयाने सांगितलं आणि आता 15 महिन्याच्या उच्चांकी पातळीवर आपण आपली आकडेवारी या ठिकाणी पोहोचलेली. अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय, महागाईमध्ये महाराष्ट्र सुद्धा अग्रेसर झालेला आहे. इंधनाचे दर जास्त आहेत, वीज दरातही वाढ करण्यात आली. भाजीपाला, मसाले, अन्नधान्य, खाद्यतेलाच्या आघाडीवर सर्वसामान्य जणांना कुठेच दिलासा मिळाला नाही. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात महागाईचा दर 7.7% आहे. देशाच्या महागाईच्या दरापेक्षा अर्थातच राज्याचा महागाई दर जास्त आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळं आपण कुठेतरी कमी पडतो आहोत या संबंधाने या ठिकाणी विचार होणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील वैतीचं क्षेत्र 197 लाख हेक्टर व वैतदारांची संख्या 137 लाख आहे. 96% वैतीचे क्षेत्र 5 हेक्टरपेक्षा कमी व 81% शेतकरी लहान शेतकरी कसत आहेत. शेती क्षेत्राचा मुख्य प्रश्न लहान शेती आकार व लहान शेतकरी असून त्यांचे उत्पन्न कसे वाढवायचे या प्रश्नाकडे शासनाचे आर्थिक धोरण अजिबात या ठिकाणी बघायला मिळत नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी सांगू इच्छितो की शेतकरी विमा या ठिकाणी घेत असतात. एकीकडे विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी CSC केंद्रात 40 रुपये मानधन केंद्र सरकारने निर्धारित केलेलं आहे, तरी प्रत्यक्षात अर्ज भरताना शेतकऱ्याकडून 100 रुपये घेतले जात आहेत. हे एक प्रकारे शेतकऱ्यांना कुठेतरी छळण्याचा प्रकार या ठिकाणी अध्यक्ष महोदय होतो आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मी आपणास सांगू इच्छित, संपवता विदर्भ आहे ना, आता 2 मिनिटात बोलतो. मराठी सिनेमा आमच्या इथला पॉप्युलर आहे. या मराठी सिनेमासाठी कुठेही बजेटमध्ये तरतूद केल्याचं या ठिकाणी दिसत नाही. अध्यक्ष महोदय, आणि या ठिकाणी आज सबसिडी द्यायला पाहिजे थिएटरला, पण सबसिडी नाही, अनुदान नाही, काही नाही. थिएटरची संख्या भविष्यात वाढेल आणि सिनेमांचे अधिकाधिक शो करणे सोयीचे ठरेल. त्यामुळं खरा प्रश्न इंडस्ट्रीतील निर्मात्यापासून कलाकारांना प्रत्येक भराव्या लागणाऱ्या 10 ते 10.5% सेवा कराचा गेल्या अनेक वर्षापासून हा सेवा कर रद्द करण्याची मागणी असून सुद्धा मराठी कलाकार व मराठी चित्रपटासाठी अंतरिम बचत काहीच नसल्यामुळं संपूर्ण मराठी चित्रपट सृष्टी या ठिकाणी निराशा मिळालेली आहे त्याला. अध्यक्ष महोदय, देशाच्या जीडीपीत सर्वाधिक हिस्सा हा महाराष्ट्राचा आहे. केंद्राला राज्याकडून कर स्वरूपात मिळणारा महसूल सर्वाधिक महाराष्ट्रातून मिळतो. गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र अजूनही अग्रेसर राज्य आहे आणि तरीही विकासाच्या नावावर या ठिकाणी सरकार कुठेतरी मागे चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी विदर्भाचा मुद्दा मांडेन.
अध्यक्ष महोदय, मला आठवतं या ठिकाणी की कधी काळी काही वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षानं वेगळा विदर्भ व्हावा म्हणून मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं आणि ते आंदोलन यासाठी झालं की त्या ठिकाणी उद्योगधंदे येत नाहीत, त्या ठिकाणच्या लोकांना रोजगार मिळत नाही, त्या ठिकाणी विकासाची कामं होत नाही आणि असं असताना जेव्हा ते सरकारमध्ये आले तर ते वेगळा विदर्भ हा प्रश्नच पूर्णपणे विसरून गेलेत, बाजूला सारले गेले. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगेन आपणास की विदर्भात सर्वात मोठा जो प्रकल्प आहे तो मिहान प्रकल्प आहे. त्याची कुठलीही घोषणा या ठिकाणी नाही, कोणतेही मोठे प्रकल्प आले नाहीत. मला आठवतं की मुख्यमंत्री हे नेहमी सांगतात की दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन त्यांची शपथ घेऊन या ठिकाणी काम करतात. बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना ते विदर्भात आले होते आणि ते म्हणाले होते की माझी सरकार जर आली तर मी विदर्भाचा विकास करून देईल असं त्यांनी ठणकावून त्यावेळेला सांगितलं. परंतु विदर्भाकडं आणि मिहानकडे सुद्धा या ठिकाणी लक्ष नाही. आम्ही जेव्हा मंत्री होतो, आमचं आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेला 7 कंपन्या आम्ही विदर्भात आणलेल्या होत्या. जवळपास त्या ठिकाणी 3,587 कोटीची इन्व्हेस्टमेंट होती आणि 4,834 लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार होता. परंतु त्या ठिकाणी तो रोजगार सुद्धा देण्यात आला नाही, त्या कंपन्या सुद्धा सुरू झालेल्या नाहीत. मी विदर्भावर संपवत आहे आणि या ठिकाणी बोलत असताना विदर्भात विपुल खनिज संपत्ती आहे, पण त्यावर आधारित कुठेही उद्योग निर्मिती नाही. विदर्भात वीज निर्मिती होते, परंतु वीज दरामध्ये विदर्भाला सवलती नाहीत, त्याच्या सुद्धा या ठिकाणी कुठे तरतूद नाही. विदर्भ वैधानिक विकास मंडळ याचं पुनर्जीवित करण्यासाठीची कुठेही ठोस घोषणा या अर्थसंकल्पात नाही. विदर्भात संत्री प्रक्रिया उद्योगाची घोषणा होऊन 2 वर्ष झाले तरी सुद्धा त्याबाबत ठोस आर्थिक तरतूद नाही. रामटेक वगळता इतर पर्यटन विकासाकडे दुर्लक्ष. अध्यक्ष महोदय, मिहान घोषीकृत प्रकल्पाचे पुनर्वसन रखडलेले आहे, त्याकडे सुद्धा सरकारचे लक्ष नाही. प्रस्तावित जिल्हा रुग्णालयात 202 पदांचा प्रस्ताव प्रलंबित आहे. रुग्णालय सुरू होण्यास विलंब होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर अकोल्यातील विमानतळ याचा सुद्धा विकासाचा प्रश्न या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे. अध्यक्ष महोदय, शिक्षणाकडे सुद्धा दुर्लक्ष आपल्या सरकारचं त्या ठिकाणी झालेलं आहे. त्या ठिकाणी क्रिमी लेअरची अट त्या लोकांनी लावली अनेक ठिकाणी, त्यामुळं त्या ठिकाणी फार नुकसान होतं. आणि ऊर्जा क्षेत्रामध्ये काही प्रकल्प पाईपलाईन मध्ये आहेत, त्याची सुद्धा आवश्यकता असताना गती सुद्धा दिल्याचं कुठं दिसत नाही. आणि सर्वात मोठं जे आहे ते या ठिकाणी आपण अर्थसंकल्पाची जेव्हा चर्चा करतो तर अर्थसंकल्पामध्ये मी सांगेन की 2023-24 मध्ये खर्चाचा जो तपशील आहे तो तपशील जर बघितला आपण तर खर्चाची टक्केवारी जलसंपदा विभागात 61% आहे, ग्रामविकास विभागात 71% आहे, सामाजिक न्यायामध्ये 81% आहे, सार्वजनिक आरोग्यामध्ये 74% आहे, आदिवासी विकासामध्ये 56% आहे, पाणी पुरवठ्यामध्ये 65% आहे. अर्थसंकल्पीय तरतुदीच्या केवळ 80% रक्कम शासनाने वितरित केली होती, त्यामुळे हे टक्केवारी या ठिकाणी कमी झाली. अध्यक्ष महोदय, आपण म्हणतो रावसाहेब नाही, आपण सामाजिक न्यायाचे एक मिनिट, सभागृहाची वेळ 7:30 पर्यंत वाढवण्यात येत आहे. आपण अध्यक्ष महोदय, व्हाईट बुक मध्ये सामाजिक न्यायाचा अर्थसंकल्प देत असताना आपण निधी दाखवतो आणि त्या निधी दाखवत असताना खर्चाची ट्रेंड जर आपण बघितली तर त्या ठिकाणी निधी उपलब्ध होत नाही आणि त्या ठिकाणी म्हणतात की त्या ठिकाणी खर्च होत नाही. मी या ठिकाणी आकडेवारी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र राज्याच्या 2024-25 या वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी आणि त्याला समर्थन देण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. सर्वप्रथम मी आमच्या महायुतीच्या सरकारचे मनापासून अभिनंदन करते. आमच्या मुख्यमंत्री महोदय श्री एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करते की एक ऐतिहासिक असा अर्थसंकल्प या ठिकाणी त्यांनी मांडला. या ठिकाणी सगळ्या घटकांना न्याय देण्याचा इथे प्रयत्न केलेला असला तरी विशेष करून
या ठिकाणी महिलांना समर्पित असा हा अर्थसंकल्प झालेला असल्यामुळे एक स्त्री आमदार म्हणून मला या ठिकाणी अतिशय समाधान आणि आनंद वाटतं, म्हणून मी पुन्हा एकदा त्यांचे अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने, महायुतीच्या सरकारने खूप चांगले निर्णय घेतले. मुलींच्या जन्माचं स्वागत करणारी, तिला वय वर्ष 18 पर्यंत अर्थसहाय्य करणारी लेक लाडकी योजना असू द्या, गर्भवती मातांचे आरोग्य आणि प्रसूतीकरता जननी सुरक्षा योजना असू द्या, प्रधानमंत्री मातृवंदन योजना असू द्या, बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण महिलांचं सक्षमीकरण, बस प्रवासात सवलत, महिलांसाठी विशेष बस, घर खरेदीसाठी मुद्रांक शुल्कात त्या ठिकाणी सवलत, अशा अनेक या ठिकाणी आपण गोष्टी केलेल्या आहेत, निर्णय घेतलेले आहेत. पण राज्यातल्या सर्व आरोग्य उपकेंद्रात मेमोग्राफी आणि सर्वायकल कॅन्सर याच्या टेस्टसाठी 78 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. ही फार मोठी गोष्ट या ठिकाणी आपल्या अर्थसंकल्पात आलेली आहे. कारण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं आणि खासगी रुग्णालयांमध्ये खूप महाग असतं, त्यामुळे याचं मला विशेष आनंद वाटला. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की आमचे जे प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदीजी, ज्यांनी नारी शक्ती वंदन कायदा आणला, जो की एखादा सुधारक असलेला नेता किंवा जो महिलांविषयी स्त्रीवादी असा असलेला नेताच करू शकतो, त्यांनी आमच्यासाठी 33% आरक्षण विधानसभा आणि संसदेत आणलं. आणि ह्या अर्थसंकल्पातला असाच एक मानाचा तुरा या ठिकाणी झालेला आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अध्यक्ष महोदय, याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की आमच्या सगळ्या भावांनी समोर बसलेल्या, त्यांना माहिती नाही काय वाटलं की बहिणीसाठी करावं की करू नये. राखी बांधताना तुम्ही राखी बांधताना मग या चांगल्या योजनेचं मनापासून स्वागत करा. आमच्या बहिणींना किती त्रास होतो हे तुम्हाला लक्षात येणार नाही, परंतु त्या कसं जगतात ते तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, कारण ज्या संवेदनशील मनानेच आपण ते समजून घेऊ शकतो. अध्यक्ष महोदय, अतिशय पुरोगामी असे निर्णय या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय अतिशय महत्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आतापर्यंत कुठल्याच पक्षाच्या सरकारने केलं नसेल अशा आमच्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी चीफ सेक्रेटरी या पदावरती सुजाता सौनिक यांची नियुक्ती केली. एवढंच नाही तर डीजी या पदावरती रश्मी शुक्ला यांची नियुक्ती केली. आजपर्यंत महाराष्ट्राची स्थापना झाल्यापासून महिलांना या स्थानावरती आजपर्यंत कुणीही बसवलं नव्हतं. तो मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे, त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानते. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी शासनाचं आणखीन एका गोष्टीसाठी अभिनंदन करते की शासकीय दाखल्या दस्तऐवजावरती आपल्या स्वतःच्या नावानंतर आईचं, वडिलांचं आणि मग आडनाव असा आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला. अध्यक्ष महोदय, एक आई म्हणून मला खूप आनंद झाला की माझं नाव माझे मुलं लावतील, पण मी लेक म्हणून काय करायचं अध्यक्ष महोदय? माझं लग्न झाल्यानंतर मी माझ्या आई वडिलांचं नाव सोडून द्यायचं आणि फक्त नवऱ्याचं लावायचं? माझ्या आईचं, माझ्या वडिलांचं मग नवऱ्याचं लावून त्याचं आडनाव लावू की आम्ही? काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला या संदर्भामध्ये यात सुधारणा करून लेकीला सुद्धा लग्नानंतर आपल्या आई वडिलांचं नाव, त्यानंतर त्याच्या नवऱ्याचं नाव आणि मग आडनाव लावण्याची सवलत या ठिकाणी देण्यात यावी अशी माझी आग्रहाची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी फक्त एकच गोष्ट सांगेन, कभी तुलना नहीं की और न करने का इरादा है, कभी तुलना नहीं की और न करने का इरादा है, दुनिया में हर प्यार से माँ का प्यार 9 महीने ज्यादा है. कभी कभी सोचती थी कि मैं तुझसे ही हूँ, क्यों मेरे नाम के साथ तेरा नाम नहीं. आमच्या लेकींची ही जी सूचना आहे ती कृपया मान्य करावी आणि आम्हाला लग्न झाल्यानंतर आम्हा लेकींना आई वडिलांचं नाव नवऱ्याच्या आधी लावण्याची मुभा मिळावी अशी आग्रहाची मागणी या ठिकाणी मी करत आहे. अध्यक्ष महोदय, मला शेवटची एक सूचना करायची आहे, मागणी करायची आहे. मी नेहमी बघते की आपलं विधानसभा असू द्या, विधान परिषद असू द्या, बाहेरचे लोक असू द्या, नेहमी आई बहिणीवरून शिव्या देतात. तुम्ही आई आणि बहिणीला अरे आई बहिणीवरच्या शिव्याचा विषय काढला, तुम्ही मला संपवा म्हणता? कन्क्लूड करा. तुमच्या बहिणीवरून जर का शिव्या देत असाल तर आमचा हा अपमान नाहीये. तुम्ही कायदा करा, या संदर्भात कायदा असला पाहिजे, अॅट्रॉसिटी लावा, परंतु आई बहिणींवरून तू शिव्या दिल्या ना तर त्या आम्ही खपवून घेणार नाही. यापुढे कुणी आई बहिणीवरून शिव्या दिल्या असतील तर त्या संदर्भामध्ये कडक कायदा आणावा अशी या ठिकाणी मी मागणी करते आणि मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. सन्माननीय सदस्य
अनिलजी देशमुख. त्यांच्या पक्षाचा क्रम चालू आहे. वाढून घेऊ आपण. पक्षाचा क्रम चालू आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय वित्तमंत्र्यांनी जे बजेट सादर केलं त्याला विरोध करायला इथे मी अध्यक्ष महोदय उभा आहे. सर्वप्रथम अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या विषयावर चर्चा चालू झाली असताना माननीय सन्माननीय मुख्यमंत्री शिवसेना आणि ऑदर एकनाथजी शिंदे यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं की जी नुकतीच लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून खोटा नॅरेटिव्ह, त्या निमित्तानं फेक नॅरेटिव्ह हा निवडणुकीच्या निमित्तानं, या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पसरवण्यात आला आणि संविधान बदलणार अशा पद्धतीचे माननीय एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं. हा खोटा नॅरेटिव्ह होता. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगू इच्छितो की संविधान बदलणार या पद्धतीची सुरुवात जी केली बोलण्याची ती भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच केली. केंद्रीय मंत्री माननीय अनंतरावजी हेगडे असो, खासदार लल्लू सिंग अयोध्याचे खासदार असो, खासदार अरुण गोविल, राजस्थानच्या उपमुख्यमंत्री आणि आपल्या महाराष्ट्राच्या पंकजाताई मुंडे यांनी जाहीर भाषणामध्ये आम्ही 400च्या वरती आमच्या जागा आल्यात, आम्ही संविधान बदलणार अशा पद्धतीचा उल्लेख केला होता. आणि म्हणून अशा पद्धतीचा आमच्यावर आरोप करणं फेक नेरेटिव्ह अतिशय चुकीचं आहे. अध्यक्ष महोदय, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाच्या माध्यमातून अशा पद्धतीचा नॅरेटिव्ह तयार करण्यात आला की काँग्रेसचं जर सरकार आलं तर आम्ही मंगळसूत्र काढून घेऊ, कांग्रेस का सरकार आएगा तो 2 भैंस आपके पास होंगी तो 1 भैंस हम छीन लेंगे और जिनके बाल बच्चे ज्यादा है उनको बांट देंगे. अशा पद्धतीचा सुद्धा चुकीचा नॅरेटिव्ह त्या निमित्तानं आमच्या विरोधी पक्षाच्या माध्यमातून पसरवण्यात आला. ही गोष्ट माननीय मुख्यमंत्री साहेब विसरले असं मला दिसतंय. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, की आम्ही काँग्रेस आणि बाकी इंडियाच्या आघाडीच्या लोकांनी पेढे वाटले. पण अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छितो, आम्ही पेढे याच्यासाठी वाटलेत की 400 पारची जी घोषणा झाली होती ती घोषणा त्या निमित्तानं त्या पद्धतीनं 400 पार खासदार त्या निमित्तानं निवडून येऊ शकले नाहीत. महाराष्ट्रामध्ये आम्ही पेढे याच्यासाठी वाढले की महाराष्ट्रामध्ये 31 खासदार निवडून आलेत, 48 पैकी 31 खासदार निवडून आलेत. आणि संपूर्ण भारतामध्ये पाहिलं की अशा पद्धतीनं अयोध्या असो, ज्या ठिकाणी रामाचा संबंध आहे, अयोध्या असो, चित्रकूट असो, प्रयागराज असो, नाशिक असो, रामटेक असो, अशा प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी परमपूज्य रामाचं वास्तव्य होतं की त्यांचा संबंध आहे अशा ठिकाणी सुद्धा इंडिया आघाडीचे उमेदवार अध्यक्ष महोदय त्यामुळे ते निवडून आली. ही सुद्धा गोष्ट आपण लक्षात ठेवावी. या बजेटमध्ये अध्यक्ष महोदय लाडली बहिणाई योजना जी जाहीर करण्यात आलेली आहे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये फक्त 1,500ची योजना चांगली आहे, त्याच्यामध्ये काही प्रश्नच नाही. पण याच्यामध्ये आमच्या 2 मागण्या याच्यामध्ये की यामध्ये ज्या अतिशय जाचक अटी आहेत त्या जाचक अटी अध्यक्ष महोदय दूर केल्या पाहिजे आणि ज्याचा लाभ जास्तीत जास्त आमच्या महिलांना भेटला पाहिजे. आणि फक्त 1,500 रुपये या योजनेच्या माध्यमातून देणारा त्या 1,500च्या ऐवजी अरे माहित आहे ना बाबा, बसा ना. देशमुख साहेब, आपण इकडे माझ्याकडे बघून बोला. देशमुख साहेब, शांत रे जरा. देशमुख साहेब इकडे माझ्याकडे बघून बोला. याच्यामध्ये अजून सुद्धा त्यांनी सांगितलं काही जाचक अटी कमी केल्या असतील, अजून सुद्धा याच्यामध्ये जाचक अटी आहेत त्या सुद्धा दूर केल्या पाहिजे अशा पद्धतीची मी या ठिकाणी मागणी करतो. आणि 1,500 रुपये फक्त 1,500 रुपये फक्त देत आहेत, 1,500च्या ऐवजी याच्यामध्ये वाढ केली पाहिजे. कमीत कमी 5,000 रुपये तरी आमच्या लाडली बहिणीला या सरकारने दिले पाहिजे अशा पद्धतीची मागणी त्या निमित्तानं करतो. आणि हे करत असताना अध्यक्षमध्ये कापसाच्या बाबतीत इथे या ठिकाणी बोलण्यात आलं, या ठिकाणी कापसाच्या बाबतीत या बजेटमध्ये 10,000 रुपये 2 हेक्टर पर्यंत देण्याची घोषणा केली. मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं कापसाच्या बाबतीत या सरकारने, केंद्राचं सरकार असो की राज्याचं सरकार असो, नुकताच जो कापसाच्या बाबतीत जी आधारभूत किंमत जाहीर केली अध्यक्ष महोदय ती 7,121 रुपये आहे. म्हणजे याच्यामध्ये फक्त 501 रुपये फक्त वाढ केली. सोयाबीनच्या बाबतीत फक्त 292 रुपयाची वाढ केली. मागच्या 2 वर्षापासून अध्यक्ष महोदय
2 वर्षापासून आमचं जेव्हा सरकार होतं, उद्धवजी ठाकरेंचं सरकार होतं, त्यावेळी आम्ही 14,000 रुपये प्रति क्विंटल कापूस विकला. या सरकारने मागच्या वर्षी आणि या वर्षी आपण पाहिलं 6,000, 6,500, 7,000 रुपये कापूस विकला. त्याच्यामुळे जे अशा पद्धतीनं कापसाच्या बाबतीत तो निर्णय घेतला. यावर्षी तरी कापसाला चांगल्या पद्धतीने भाव मिळाला पाहिजे, या दृष्टीनं राज्य शासनाने पावलं उचलायला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जीएसटीच्या बाबतीत ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची लुबाडणूक आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं नुकसान याच्यामध्ये होत आहे, आपल्याला सांगतो अध्यक्ष महोदय, एखाद्याला जर आपली अंगठी तयार करायची हिऱ्याची, तर हिरा जर तुम्ही बाजारात घ्यायला गेला सराफाच्या दुकानात, त्याच्यावर 3% जीएसटी आहे. तुम्ही जर खताचं पोतं घ्यायला गेला त्याच्यावर 18% जीएसटी आहे. तुम्ही जर ट्रॅक्टर घ्यायला गेला त्याच्यावर 28% जीएसटी आहे. तुम्ही जर मोटरसायकल, जे ग्रामीण भागामध्ये सर्व मोठ्या प्रमाणात वापरतात युवक, जर मोटरसायकल घ्यायला गेला त्याच्यावर 23% जीएसटी आहे. आणि अशा पद्धतीनं, आणि तुम्ही जर हेलिकॉप्टर घ्यायला गेला अध्यक्ष होतं, हेलिकॉप्टरवर फक्त 5% जीएसटी आहे. म्हणजे ज्या गोष्टी शेतकऱ्यांना लागतात त्याच्यावर मोठ्या प्रमाणात जीएसटी आकारण्यात आलेली आहे अध्यक्ष महोदय. त्याच्या बाबतीत सुद्धा 3%. कन्क्लूड करा अजून. त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं अध्यक्ष महोदय, ही अशा पद्धतीनं जीएसटी बाबतीत सुद्धा राज्य शासनाने अतिशय जाचक धोरण त्या निमित्तानं राबवलं आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान त्या निमित्तानं शेतकऱ्यांचं होतं अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, देशमुख साहेब आपण बोला, माझ्याकडे बघून बोला. सगळ्यांना बोलायचं. सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आहे की सगळ्यांना बोलण्याची संधी मिळेल. थोडस टाइम आपण आटोक्यात घ्या. आपण वाढून घेऊ अध्यक्ष महोदय, काही फरक पडत नाही. 12 वाजेपर्यंत बसतो आपण इथे. संख्या अजून बोलणाऱ्याची खूप आहे साहेब. देशमुख या ठिकाणी मला इथे सांगायचं आहे की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे मोठे मोठे उद्योग येणार होते अध्यक्ष महोदय, ते सुद्धा बाजूच्या राज्यामध्ये गेले, गुजरातमध्ये बाकीच्या ठिकाणी गेले अध्यक्ष महोदय. त्याचा तुम्ही वेळ जास्ती घेणार नाही, संपूर्ण यादी माझ्याकडे. पण मोठ्या प्रमाणात जे उद्योग येणार होते, मोठे मोठे उद्योग, ज्याच्या माध्यमातून आमच्या बेरोजगाराच्या हाताला काम मिळालं असतं, असे उद्योग सुद्धा राज्याच्या बाहेर गेले अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या बजेटमध्ये एक महत्वाची गोष्ट म्हणजे जे दिव्यांग आहेत, आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 50 लाख दिव्यांग आहेत. आणि या 50 लाख दिव्यांगासाठी कोणतीही घोषणा या राज्य शासनाने केली नाही. माझी मागणी राहील याच्यामध्ये की या दिव्यांगासाठी सुद्धा अशाच पद्धतीची योजना जाहीर करावी. जे दिव्यांग 90% आहेत, 90% जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी राज्य शासनाने त्यांना प्रति दिव्यांगाला कमीत कमी 5,000 रुपयाची योजना जर जाहीर केली तर आमच्या दिव्यांग बांधवांना त्यानिमित्तानं एक चांगल्या पद्धतीनं मदत होऊ शकेल. त्या पद्धतीनं सुद्धा अध्यक्ष महोदय निर्णय घेण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सांगण्यात आलं की नोव्हेंबर-डिसेंबर 23 मध्ये 24 लाख अध्यक्ष महोदय 2,253 कोटी रुपये या शेतकऱ्यांना त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये वाटण्यात आले अशा पद्धतीने सांगतो. विदर्भामध्ये आपल्याला अध्यक्ष सांगतो की विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं अध्यक्ष महोदय. पण आता जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत त्यांनी कोणतीही मदत त्या निमित्तानं राज्य शासन दिली नाही. आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये आताच वादळी वारा आणि पावसाच्या माध्यमातून आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये मदना गाव आहे, देवग्राम गाव आहे, जलालखेडा गाव आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याला सुद्धा अध्यक्ष महोदय मदत दिली नाही. अशा पद्धतीनं विदर्भामध्ये नागपूर जिल्हा असो, चंद्रपूर जिल्हा असो, वर्धा जिल्हा असो, अमरावती जिल्हा असो, भंडारा जिल्हा असो, या ठिकाणी राज्य शासनाने अध्यक्ष महोदय मदत दिली पाहिजे. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय 2 मिनिटं बघतो. याचबरोबर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर, पोलीस पाटील हे सातत्याने आंदोलन करत राहतात. आमच्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर तर सातत्याने नागपूरला, मुंबईला येऊन इथे हजारोच्या संख्येने इथे आंदोलन करतात. नागपूरच्या अधिवेशनामध्ये 50,000 अंगणवाडी सेविकांनी तिथे आंदोलन केलं होतं. माझी एकच या राज्य शासनाला विनंती आहे की यांच्याशी चर्चा करून अंगणवाडी सेविकांची चर्चा करायला पाहिजे, मदतनीसची चर्चा करायला पाहिजे, आशा वर्करची चर्चा करायला पाहिजे, पोलीस पाटलाची चर्चा करून यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्या बाबतीत त्यांना ज्या मागण्या आहेत त्या बाबतीत राज्य शासनाने योग्य ते धोरण घेऊन त्यांना मदत केली पाहिजे अशी माझी राज्य शासनाला मागणी आहे. सन्माननीय सदस्य किशोरजी पाटील. सन्माननीय सदस्य किशोर जोरगेवार. इधर आवाज दिले. अध्यक्ष महाराज, या अर्थसंकल्पाला कौतुक करण्याकरता
सरकारचं अभिनंदन करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. 3 दिवसापूर्वी या सरकारला 2 वर्ष पूर्ण झाली आणि आम्हाला सुद्धा समाधान झालं की आम्ही गुवाहाटीला जाऊन हे सरकार बनवलं. त्याचा आज आम्हाला हा अर्थसंकल्प पाहिल्यानंतर कुठेतरी आनंद होत आहे. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी अनेक घोषणा या अर्थसंकल्पामध्ये झाल्या. त्याची चर्चा सर्व मान्य सदस्यांनी केलेली आहे. मी माझ्या चंद्रपूर जिल्हा आणि विदर्भापुरतं बोलणार आहे. या ठिकाणी अध्यक्ष महाराज, जो माननीय मुख्यमंत्र्यांनी 2024 मध्ये जानेवारी 2024ला स्वित्झर्लंडच्या दॉयसमध्ये साधारणतः 3 लाख कोटीपेक्षा अधिकचे MOU केले. त्यातले अनेक उद्योग राज्यामध्ये येत सुद्धा आहे. माझी एक विनंती आपल्या माध्यमातून, या सभागृहाच्या माध्यमातून सरकारला असणार आहे की चंद्रपूर जिल्हा हा वीज उत्पादक जिल्हा आहे. जिओग्राफिकली चंद्रपूर हा भारताच्या मध्य भागामध्ये हा जिल्हा आहे. रेल्वे कनेक्टिव्हिटी, एअर कनेक्टिव्हिटी आणि रोड कनेक्टिव्हिटी असलेला जिल्हा आहे. लॉ अँड ऑर्डर असणारा या ठिकाणी जिल्हा आहे. त्या ठिकाणी विपुल प्रमाणामध्ये जमीन आहे, त्या ठिकाणी विपुल प्रमाणामध्ये कोळसा आहे, वीज आहे आणि उच्च प्रतीचं जे लोह खनिज गडचिरोलीला मिळालेलं आहे त्यावर आधारित एक इंटिग्रेटेड वेगवेगळे स्टील प्लांट या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये यावं, चंद्रपूरमध्ये यावं, ही विनंती मी आपल्या माध्यमातून करणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एक चांगली योजना लवकर घेतो. अध्यक्ष, अत्यंत चांगली योजना जी मी गेली 4 वर्षापासून सरकारच्या लागलेलो होतो, पिंक ई रिक्षा योजना. ज्या आमच्या भगिनी आहे, ज्या निराधार आहे, विधवा आहे, परित्यक्त्या आहे, त्यांच्याकरता 10,000 महिलांना ई रिक्षा खरेदीसाठी शासन देणारा अत्यंत चांगला उपक्रम आहे. जिथे कुठे पिंक रिक्षा दिसेल त्यावेळेस लक्षात येईल का आमच्या भगिनीचा रिक्षा आहे, त्यामधून लोक प्रवासी प्रवास करतील. माझी या सरकारला विनंती असणार आहे की खनिज निधी DPDC मध्ये सुद्धा या ठिकाणी त्यांना देण्याचं हे केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून एकच करतो आणि कन्क्लूड करतो. मला कल्पना आहे की आपल्याला हे करायचं आहे. अध्यक्ष महाराज, सरकारने अनेक घोषणा केलेल्या आहेत. ज्या घोषणांमुळे हे पुन्हा सरकार रिपीट होणार आहे याच्याबद्दल काही शंका असण्याचं कोणाच्या मनामध्ये कारण असण्याचं काही कारण नाही आहे. परंतु यासोबतच सर्वसामान्यांच्या हिताची जी गोष्ट आहे, सरकारने शेतकऱ्यांना वीज दिली, महिलांना 1500 रुपये महिना दिला, मुलींना शिक्षणाकरता मोफत शिक्षण दिलं, आरोग्याचा चांगली व्यवस्था केलेली आहे. परंतु अजूनही सर्वसामान्य कुटुंबामध्ये जेव्हा विजेचं बिल येते तेव्हा मात्र डोळ्यातून अश्रू निघतात. जे पैसे दवाखान्याकरता ठेवलेले असतात, शाळेच्या फीज करता ठेवलेले असतात, ते पैसे काढून हे वीज बिल भरण्यामध्ये जाते. म्हणून माझी विनंती असणार आहे आपल्या माध्यमातून सरकारला की 200 युनिट वीज ही मोफत मिळाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि सर्वसामान्य महाराष्ट्रातील वीज उत्पादक जिल्ह्यांची सुद्धा भूमिका आहे. ही जर 200 युनिट वीज दिली तर 200 पार झाल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा या ठिकाणी सांगायचा आहे. अनेक गोष्टी बोलायच्या, मी वेळ घेणार नाही, परंतु टायगर सफारी चंद्रपूरला घोषित झाली होती, त्याच्यावर कोणतेही काम झालेलं नाही, ती सुद्धा लवकर घोषित करावी ही विनंती करतो. आपला धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंद्रपूर. सन्माननीय सदस्य सुरेशजी वरपुडकर साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, 2024च्या अतिरिक्त अर्थसंकल्प बोलण्यासाठी मी उभा आहे. 27 फेब्रुवारी 2024 रोजी राज्याचा 24-25चा आर्थिक वर्ष अंतरिम अर्थसंकल्प सादर केलेला होता आणि आता 2024चा अतिरिक्त अर्थसंकल्प आपण या ठिकाणी सादर करतो आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये करत असताना जो काही खर्च आपल्याला या ठिकाणी दाखवलेला आहे त्या संदर्भात 2024च्या अर्थसंकल्पामध्ये 5,19,421 केला जाणार असून त्यापैकी जवळपास वेतन, निवृत्ती वेतन आणि व्याज मिळून जवळपास 56% व्याजाच्या संदर्भामध्ये आपला हा खर्च होणार आहे. 56% या पूर्ण वेतनच्या संदर्भामध्ये आणि जवळपास व्याजाच्या संदर्भामध्ये 20% खर्च आपण या ठिकाणी होत आहे. म्हणून या अर्थसंकल्पामध्ये राहिलेला खर्च आपण किती करू शकतो याचा विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. बऱ्याचशा योजना आपण या ठिकाणी माननीय अर्थमंत्री दादाचं आपण या ठिकाणी काही योजनेच्या संदर्भामध्ये आपण अभिनंदनही करत होतो. कारण परभणी जिल्ह्यामधला पंढरपूरला जाणारा वारकरी आहे, त्या वारकरीच्या
संदर्भामध्ये ज्या काही घोषणा त्यांनी या अर्थसंकल्पामध्ये केल्या त्यातली एकच सुधारणा या ठिकाणी करतो की मुख्य पालख्यांना फक्त दिंडीच्या संदर्भामध्ये 20,000ची दिली सूचना केलेली आहे. परंतु ज्या काही गावगाव त्या दिंड्या 2-2, 3-3 निघतात आमच्या जिल्ह्यातून, फार मोठा तिथं जातो, त्यांना सुद्धा ह्या 20,000च्या संदर्भामध्ये मदत करण्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करावी अशा प्रकारच्या विनंती या निमित्तानं करतो. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आमच्या संदर्भामध्ये 2% आपण दाखवलं की GDP मध्ये राज्यात शेती क्षेत्राचा वाढीचा दर फक्त 2%च्या संदर्भामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्याच्या विचार जर आपण या ठिकाणी केला तर आपण 1 रुपयाचा विमा आपण या ठिकाणी शेतकऱ्याला दिलेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास शासनाचे, शेतकऱ्याचे आणि केंद्र सरकारचे मिळून 700 कोटी रुपये जवळपास विमा जमा झाला. त्याच्यापैकी 350 कोटी रुपये फक्त वाटप आपण या परभणी शेतकऱ्याला केलेलं आहे आणि 350 कोटी रुपये हे फक्त आता सध्या त्या कंपनीकडे या ठिकाणी शिल्लक आहे. जवळपास 52 महसूल मंडळ आहेत परभणी जिल्ह्यामध्ये आणि 52 महसूल मंडळामध्ये या ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये निर्माण करून अधिसूचना शासनाने काढलेली आहे आणि अधिसूचनाच्या काळामध्ये फक्त सोयाबीनला फक्त आपण 25% तिला अंतरिम रक्कम दिलेली आहे. 75% रक्कम ही सुद्धा बाधित आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये काही सूचना पीक विम्याच्या बाबतीमध्ये करण्याची फार मोठी आवश्यकता आहे. कारण पीक विम्याच्या संदर्भामध्ये ज्या काही शासनाच्या योजनाच्या म्हणजे केंद्र सरकारच्या योजना आहेत त्याचा बदल करण्याची फार मोठी आवश्यकता आहे. ठराविक मला महत्वाच्या सूचना 2-3 करतो, जास्त नाही. संपा कन्क्लूड करा, खूप अजून बोलणार. पीक विम्याच्या संदर्भामध्ये मुद्दा या ज्या गाईडलाईन्स आहेत त्याच्यामध्ये 25/5/8/3 नुसार ज्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत म्हणजे ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्याच्या अंतर्गत बदल करण्याची आवश्यकता आहे. ज्या पिकांना 25%च्या पेक्षा जास्त तक्रारी जर आल्या तर तो पूर्ण बाधित क्षेत्रामध्ये त्याला पूर्ण वेगळे काही स्पेशल आपण काही करून इंडेक्स करून पूर्ण शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे अशा प्रकारचं घोषणा याच्यामध्ये करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची 8 आज ही 72 तासाच्या आत जी आहे ती सुद्धा आपण केली पाहिजे. आज 70,000 परभणी जिल्ह्यामधल्या 70,000 शेतकऱ्याच्या ज्या अर्ज आल्या होत्या त्या शासनाच्या वेबसाईटच्या वेगळ्या आहेत आणि कंपनीच्या वेगळ्या आहेत. जे काय अर्ज तक्रारी केल्या त्या शासनाच्या वेबसाईटवरून केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे चुकीच्या ज्या 70,000 अर्ज या ठिकाणी अर्ज केलेत त्यांनी ते बाद केलेले आहेत. ते सुद्धा शासनानं गृहीत धरून त्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. आणि आज 2च मिनिटं झाले साहेब, किती वेळ पडणार? 2च मिनिटं, 5 मिनिटं होऊन गे, 6 मिनिटं झाली. दुसऱ्याच्या संदर्भामध्ये शेवटचा मुद्दा घ्या, कन्क्लूड करा. हा, वेबसाईटच्या संदर्भामध्ये म्हणजे शेतकऱ्याच्या विम्याच्या संदर्भात एवढं सांगतो की या कंपनीचा आपण फेरविचार करावा. शासनानं काही नियमामध्ये ज्या काही जाचक शेतकऱ्याच्या संदर्भात लावलेल्या आहेत 25% रक्कम जर असेल त्याला पूर्णपणे समजा पूर्ण तुटीच्या संदर्भात संकल्प असेल तर आपण त्याला पूर्णपणे मदत करण्याची गरज या ठिकाणी आहे. आणि आज दुष्काळ कोण्या पिकाला आहेत? सोयाबीनला दुष्काळ म्हणून आपण या ठिकाणी मदत केली, कापसाला मदत केलेली नाही. मग सोयाबीनला दुष्काळ आणि कापसाला दुष्काळ असं कसं होऊ शकतं याचा विचार सुद्धा शासनाने या ठिकाणी केलेला आहे. आपण फारच कमी वेळ दिलेला आहे. निदान पुन्हा उद्या तर आम्हाला वाढून द्यावे एवढीच विनंती या निमित्तानं करतो. सन्माननीय सदस्य महेशदादा लांडगे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य महेशदादा, वेळेचं थोडस बंधन पाळून सहकार्य करावं ही विनंती आहे. मित्र किती वर गेल्याबद्दल तो ते आज मला अनुभव आलाय. मित्र त्या पदावर गेल्यावर किती बदलला ते आज कळालं. 4 वाजल्यापासून मला म्हणते 15 मिनिटं अध्यक्ष होते, आपण म्हणताय 15 मिनिटं, पण मित्रात किती बदल झाला ते आता मला कळालं. मी तसं पाहिलं तर आज याच्यावरती मी बोलू शकत नाही तुम्हाला. अर्थसंकल्पावर मी आजपर्यंत विरोधी पक्षात गेल्यानंतर पक्षाचे विचार बदललेले पाहिजे, पण मित्र आज बदललेला पाहिजे. लय वाईट वाटलं. मी 4 वाजता 3-3.5 तास झाला मा मित्र माझ्याकडे आत्ताच बघल मगच बघल, पण काय उपयोग नाही आला. मित्र या खुर्चीवर बसून मी आपल्याला बोलू शकत नाही. पण मला असं म्हणायचं होतं,
मला असं म्हणायचं होतं, मला सदस्यांचा मान ठेवून महेश दादाचा सन्मान केला जाईल. मला असं म्हणायचं होतं, कधी काळी आपला मित्र आपल्याबरोबर या लाईन मध्ये होता आणि ओरडताना मी पण पाहिलं होतं, पण आज त्याला आपल्या ओरडण्याच ऐकू नाही गेलं. त्याला आज अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मी शासनाचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अनेक लोकांनी आपापलं मत व्यक्त करताना ज्यावेळेस आपण इकडे होतो त्यावेळेस काय मत होतं, तिकडे गेल्यावर काय मत होतं, यावर भरपूर लोकांनी आरोप प्रत्यारोप केले. लाडकी बहीण ही योजना सगळेच आमदार, 288 आमदार, विधान परिषदेतले आमदार, सगळ्या राजकीय पक्षातले लोकप्रतिनिधी, सगळ्या राजकीय पक्षातले सदस्य ही योजना राबवणार आहेत. हे बघा तुम्ही, आता ज्या दिवशी डिक्लेअर झाली त्या दिवसापासून आजपर्यंत प्रत्येक, फक्त भारतीय जनता महायुतीचा नाही, महाविकास आघाडीचा सुद्धा प्रत्येक कार्यकर्ता ही योजना राबवण्यासाठी पळापळ करतोय. दुसरीकडे काय, आता सुद्धा मी तपासल्यावर ऐकलंय, अनेक विरोधी पक्षातले आमदार या योजनेमध्ये कशा प्रकारे बदल करून अजून फायदा होईल महिला भगिनींना याच्यासाठी सांगत होते. आणि काही पुढारी नेते मंडळी जे होते, ही योजना राबवणार चांगली गोष्ट आहे, पण कर्ज वाढवणार, म्हणजे योजना चांगली हे पण म्हणतायत आणि कर्ज वाढवणार हे पण म्हणतायत. म्हणजे खायचं तर आहे, पण कुणाला कळलं नाही पाहिजे अशा प्रकारची परिस्थिती मला आता पाहायला मिळाली. अनेक लोकांनी आपलं मत व्यक्त करताना राज्य सरकारच्या 2019 पासून तर आतापर्यंत राजकीय घडामोडी, राजकीय स्थित्यंतर आपण सगळ्यांनी पाहिली. मी काही माझ्या शहरातल्या प्रमुख ज्या काही या राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही प्रश्न आहेत, या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून जे सुटलेत, त्या संदर्भामध्ये मी आपल्याकडे काही सभागृहापुढे मांडणार आहे. माझ्या शहरामध्ये 2008 नंतर 460 कोटीचा अनधिकृत बांधकामाचा जो शास्तीकर होता, तो शास्तीकर 2008 नंतर, 2008ला तर मी काय आमदार नव्हतो, 2008ला मला वाटतं अध्यक्ष आपण पण आमदार नसाल, बरेचसे लोक आमदार नसेल. माझ्या शहरामध्ये 2008 नंतरच्या अगोदरच्या बांधकामांना शास्तीकर लावला होता. 2008ला ज्यावेळेस सभागृहात कायदा झाला त्यावेळेस सुद्धा मला वाटतं माझ्या विरोधी पक्षातले अनेक सदस्य इथं असतील, त्यांच्या समोर हा कायदा पारित होत होता, त्यावेळेस सगळे गप्प बसले होते. ज्यावेळेस आम्ही या सभागृहात निवडून आलो त्यावेळेस आम्ही सरकारकडे मागणी केली की हा जो जिजिया कर आहे, शास्तीकर आहे, हा माझ्या शहरातला 460 कोटी हा माफ करावा. त्यावेळेस माझ्या या सरकारनं तो शास्तीकर माफ केला. आणि विशेषतः विरोधकांना सांगतो, जे जातीचं धर्माचं राजकारण करतात त्यांना सांगतो, भाईसाहेब सुनिये, 460 कोटी ज्या माझ्या शहरातले माफ झाले, त्या 460 कोटी माफ करताना माझ्या मुख्यमंत्र्याने, माझ्या उपमुख्यमंत्र्यानं, माझ्या सरकारनं हा विचार केला नाही की हे 460 कोटी रुपये माफ होत आहेत, हे माझ्या या जातीच्या माणसाचं आहेत, हे भारतीय जनता पार्टीला मदत करणाऱ्या माणसाचं आहेत, हे एकनाथ शिंदे साहेबांना मदत करणाऱ्या माणसाचे आहेत, हे राष्ट्रवादी काँग्रेसला मदत करणाऱ्या माणसाचे आहेत. सर्वसामान्य माणसाचा 460 कोटी रुपये कर्ज माफ करण्याचा निर्णय पाटील साहेब माझ्या या सरकारने घेतला. तो 2019ला 2023 पर्यंत जे माझ्या सोसायटीमध्ये माझे करदाते नागरिक राहतात, नवीन लोक ज्या ठिकाणी राहायला आलेत भाईजान, त्यामध्ये हिंदू मुस्लिम आमच्या जाती पातीचा कुठलाही विचार माझ्या सरकारने केला नाही. 165 कोटी रुपयाचा उपभोक्ता कर जो या कर भरणाऱ्या सोसायटी मधल्या नागरिकांना लागला होता. महेश दादा एक मिनिट, सभागृहाची वेळ 8 वाजेपर्यंत वाढवण्यात येत आहे. शाबा, धन्यवाद साहेब, धन्यवाद. आता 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 जय श्रीराम. 165 कोटी रुपयाचा कर, उपभोक्ता कर
जो माझ्या या सरकारनं माफ केला, तो माफ करतानाही त्यांनी कधी विचारलं नाही हा नागरिक कुठल्या पक्षाला मतदान करतो, हा नागरिक कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा आहे. हा या राज्यात राहणारा सर्वसामान्य माणूस, या राज्यात राहणारा समाजातील सर्वात अंतिम घटक, या सगळ्यांना डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर करत असताना आमच्या या सरकारनं हे सगळं माफ केलं. वेगवेगळ्या माध्यमातल्या योजना राबवत असताना अनेक योजना, मला असं वाटतं 1972च्या टायमाला ज्यावेळेस प्राधिकरण पहिल्यांदा आमच्याकडं अक्वायर झालं, आमच्या भूमिपुत्रांचं, मी सगळ्या सरकारला या आजच्या या सभागृहाच्या माध्यमातून मी राज्यातल्या माझ्या शहरातल्या नागरिकांना हे म्हणजे कळालं पाहिजे त्या दृष्टीने सांगतोय. 1972ला पाटील साहेब पहिल्यांदा प्राधिकरण अक्वायर झालं आणि आता सगळे विरोधी पक्षातले ऐकायला तुम्हीच आहात ना. पाटील साहेब मगाशी बोलताना आमच्याकडे बघून लय लोक बोलत होते. महेश दादा माझ्याकडे बघून बोला. अध्यक्ष महोदय मगाशी बोलताना बरेच लोक आमच्याकडे बघून बोलत होते आणि आमच्याकडे बघून आम्हाला हिनवत होते, आमच्याकडे बघून हिनवत होते. पण मला हे सांगणं गरजेचं आहे, 1972ला माझ्या भूमिपुत्राची जागा गेली. 2024-23 पर्यंत इकडे अनेक सरकारची लोक बसली होती, पण कुणी त्या भूमिपुत्रांचा विचार केला नाही. हा विचार माझ्या सरकारने केला, हे सांगणं मला गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी एवढा वेळ बसलोय याच्याकरता बसलोय की या सरकारवर ज्या प्रकारचे आरोप, ज्या प्रकारचा नेरेटिव्ह लोकांमध्ये चुकीच्या पद्धतीचा संदेश तयार केला जातोय तो कसा चुकीचा आहे हे सांगण्याचं माध्यम मला आज या ठिकाणी मिळालेलं आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही ग्राउंडवर काम करणारी, जमिनीवर काम करणारी लोक आहोत, सगळ्या जाती धर्माच्या लोकांबरोबर काम करणारी लोक आहोत. काल परवा अनेक लोकांनी मोदीजींच्या संदर्भामध्ये इथं उल्लेख केला, म्हणून मी केंद्रातल्या त्या दिवशीच्या भाषणाचा उल्लेख या ठिकाणी करतो. कन्क्लूड करा. त्या ठिकाणी हिंदू धर्माबद्दल तिथं बोललं गेलं, वाद लावतात, असत्य पसरवतात, जाती धर्मात तेढ निर्माण करतात. हिंदुत्व हे आमचं हिंदुत्व काय आहे हे या राज्याला, या इथं बसलेल्या सगळ्या पुढाऱ्यांना, आमदारांना, सदस्यांना कळायला पाहिजे, या राज्यातल्या जनतेला कळायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून मला ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीनं नेवासा या जिल्ह्यामध्ये नेवासा या तालुक्यात पाठवलं होतं, 11 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालता. 11 वर्षाच्या दोन मुलींवर अत्याचार झालता. त्या मुली कुठल्या जातीच्या होत्या या तपासा, मला सांगायचं नाही ते. पण माझा भारतीय जनता पार्टीचा मला वरिष्ठांनी ज्या ठिकाणी पाठवलं होतं त्या ठिकाणी गेल्यानंतर मला कळालं ही हिंदू समाजाची मुलगी आहे. मी कुठल्या जातीची मुलगी आहे म्हणून गेलो नाही, तर हिंदूंची मुलगी म्हणून गेलो होतो. त्याच्याबद्दल आजपर्यंत कोणी बोललं नाही. लातूरला मी गेलो होतो, लातूरला ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी 6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला होता. सभागृहात एकानेही बोललं नाही कोणी. 6 वर्षाची मुलगी जिच्यावर अत्याचार झाला ती मुलगी कुठल्या जातीची होती याचं पण जरा आपण सगळ्यांनी निरीक्षण करावं. अरे अशा हिंदुत्वामध्ये आम्ही काम करणारी लोक आहोत. या 18 पगड जाती 12 बलुतेदारांच्या या समाजाला सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारं हिंदुत्व आमचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्यावर आरोप केले जातात. केंद्रामध्ये बोललं जातंय, हिंदूंच्या बद्दल बोललं जातंय. अहो, आम्हाला जर हिंदुत्व, भगतसिंगांचं हिंदुत्व आम्हाला पाहिजे, सुखदेवांचं हिंदुत्व आम्हाला पाहिजे, उमाजी नायकांचं हिंदुत्व आम्हाला पाहिजे. का नाही केलं पाहिजे आम्ही हिंदुत्व आमचं? आमच्या राजाने आम्हाला सांगितलंय, आमच्या राजाने आम्हाला सांगितलं परस्त्रीकडे वाईट नजराने पाहायचं नाही. पण आमच्या राजाने हे पण शिकवलंय, छत्रपतींनी, आपल्या लेकींकडे, आपल्या घरातल्या लेकींकडे जर कुणी वाईट नजरेने बघितलं तर त्याची डोळे काढायची सुद्धा ताकद आमच्यात असली पाहिजे. अशा प्रकारचं हिंदुत्व आम्ही सांभाळतो. आणि अशा वेळेस आमच्यावर जर आरोप करत असेल कोणी पक्ष तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही. दादा संपवा. आज पिंपरी चिंचवड शहराच्या माध्यमातून ज्या योजना, अध्यक्ष महोदय, मित्र आपण परत भेटणार आहोत संध्याकाळी.
जेवायला एकत्र बसणार आहोत. बाकीची बोलणार अहो, आहे. अध्यक्ष महोदय बोलू द्या. लवकर बोला. अध्यक्ष महोदय बोलू द्या मला. बोला. कदाचित आमचं ऐकायला मोठे नेते नसतात. ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या वर बोलायची वेळ आली 12:30 वाजता आम्ही बोललो होतो. आज सभागृहामध्ये जे बोलणारे आहेत, ऐकणारे कुणीच नाही आम्हाला, तुम्ही एकटेच ऐकणारे आहात. विरोधी पक्षातले मोठमोठे नेते बोलून गेले निघून, एक नेरेटिव्ह सेट करून गेले, पण तो नेरेटिव्ह आम्हाला काढावा लागणार आहे. अध्यक्षामुळे याचा फायदा सगळ्यांनाच होणार आहे. बाळासाहेब आम्हाला बोलू द्या. तुम्ही सिनियर आहात, थोडंसं जास्त बोलतो, समजून घ्या. मुलींना शिक्षण फ्री करायचा निर्णय माझ्या सरकारने घेतला, मुलांना का नाही दिला? तुम्ही 2.5 वर्ष होता, मागल्या 50-60 वर्ष होतात, तुम्ही का नाही दिला मुलांना? अरे दिलायचं तर स्वागत करा. ज्या गोष्टी दिल्या, 3 गॅस फ्री दिले, त्याचं स्वागत करा. तुमच्या पोटात कळ काय येते? तुम्हाला दुखतंय का? मगासपासून मी आल्यापासून पाहतोय की लोकसभेची निवडणूक झाल्यापासून सरकार घाबरल्यासारखं वाटतंय. मला तर असं वाटायला लागलंय, हा अर्थसंकल्प वाचून विरोधकच घाबरलेत का काय? विरोधकच घाबरलेत का काय? त्यांना असा पश्चाताप होत असेल, या योजना ज्या या सरकारने जाहीर केल्यात त्याची बुद्धी आम्हाला का नाही दिली देवानी? आमच्या वेळेस का नाही या योजना आम्ही दिल्या? आज आम्ही या योजना या सरकारच्या माध्यमातून ज्या वेळेस आमच्या सरकारच्या माध्यमातून येतोय, पुढे आणतोय, त्याला पाठिंबा दिला पाहिजे. तर त्याच्यामध्ये सुद्धा या लोकांच्या पोटात दुखतंय. वेगवेगळ्या माध्यमातून अध्यक्ष महोदय आम्ही राज्य सरकारकडनं मागणी केलेल्या आहेत. कन्क्लूड करा दादा. शेवटचा मुद्दा घ्या आणि कन्क्लूड करा. बाळासाहेब दादा थोडस, महेश दादा तुम्ही माझ्याकडे बघा, इकडे बघा. नाही, शेवटचा अध्यक्ष मुद्दा घेऊन महोदय. कन्क्लूड करा. काय शेवटचा मुद्दा घ्या, कन्क्लूड करा. शेवटच्या मुद्द्याला किती मिनिटं असतात? पण अर्धा मिनिट. कारण मी मागास धरून पाहतोय शेवटच्या मुद्द्याला तुम्ही 10 मिनिटं दिलेले आहेत. घ्या लवकर घ्या. शेवटचा शेवटून 4 नंबरचा टेबल आहे म्हणून टाइम कमी आहे का ते सांगा आम्हाला. मला बी संधी दिली आहे दादा, आता घ्या. अहो बोलू द्या साहेब. 8 पर्यंत वाजवलं, आता आम्ही आहे इथं सगळेजण ऐकायला. तुम्ही पण ऐका जरा आमचं. कधी गाडी तुम्ही ओरडत होता. आपण जसं आता म्हणला सगळेजण बोलून अध्यक्ष गेले महोदय, तसं. या महापालिकेच्या एरियामध्ये ज्या एरियामध्ये आम्ही राहतो त्या एरियामध्ये आमच्या ज्या गायी आहेत त्या रस्त्यावर आहेत. तर मला अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी अर्थमंत्र्यांना सांगायचंय, महानगरपालिकेच्या एरियामध्ये ज्या गायी मोकाट आहेत, ज्या गायी रस्त्यावर आहेत, प्रत्येक महापालिकेमध्ये गोशाळा तयार करावी आणि त्या गोशाळेसाठी आर्थिक सहाय्य म्हणून महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी करावं, अशा प्रकारची एक विनंती मी या निमित्तानं करतो. अध्यक्ष महोदय, मी आता बाकीच्या बद्दल बोलणार नाही, पण कोविडच्या महामारीमध्ये ज्या स्टाफ नर्स असतील, जे डॉक्टर्स असतील, जे अँब्युलन्स ड्रायव्हर असतील, जे कंत्राटी होते, ज्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपला जीव धोक्यात घालून, आपल्या कुटुंबाचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी नागरिकांची सेवा केली, लोकांचे जीव वाचवले, ती लोक आज सरकारकडे आशेने पाहत आहेत. आम्हाला सरकारनी न्याय द्यावा आणि आम्हाला कायमस्वरूपी करावं. अशा संदर्भातला 1-2 मुद्दे राहिले साहेब, 2च मुद्दे राहिले. अशा संदर्भातला 2 ओळीत संपवतो 2 मुद्दे. अशा संदर्भातला निर्णय या निमित्तानं घ्यावा सरकारनं, अशा संदर्भातली माझी त्यांना विनंती आहे. महाराष्ट्र सरकारनं भूमिपुत्र म्हणून ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जागा MIDC मध्ये घेतल्या, वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये घेतल्या, त्यामध्ये स्थानिक या शब्दाची व्याप्ती फार मोठी ठेवलेली आहे. जी लोक 15 वर्ष राहतात ती स्थानिक झाली आणि जी भूमिपुत्र आहे ती पण त्यात आली. आम्हाला दोघांनाही न्याय द्यायचा आहे. तर भूमिपुत्र म्हणून राज्य सरकारने ज्या लोकांच्या जागा MIDC मध्ये गेल्या, ज्या भूमिपुत्रांच्या जागा MIDC मध्ये गेल्या, त्यांना नोकरीसाठी विशेष असा कोटा त्या ठिकाणी तयार करावा, अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, जास्त बोलत नाही. या अर्थसंकल्पाला मनापासून माझ्या मतदारसंघाच्या माध्यमातून मी मनापासून अर्थसंकल्पाचं कौतुक करतो, त्यांना सरकारचं अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. अध्यक्ष महोदय, आपलं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. सन्माननीय सदस्य दिलीपजी बनकर साहेब. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट. अध्यक्ष महोदय, सन 2024 बनकर साहेब 1 मिनिट. या वर्षाच्या अध्यक्ष मला माईक चालू आहे ना.
बोला साहेब, अध्यक्ष महोदय, या विधानसभेची प्रथा परंपरा आहे की तालिका अध्यक्ष निवडले जातात. अध्यक्ष महोदय, तालिका अध्यक्ष आपापल्या जागेवर बसतात. सन्मानित सदस्य महेश लांडगे यांनी बोलत असताना आपल्याबद्दल काही वाक्य त्या ठिकाणी उल्लेख केला. माझी आपल्याला विनंती राहिली की आपण तपासून ती त्या ठिकाणी त्या कामकाज वगळावीत. ठीक आहे, ठीक. बनकर साहेब, सन 2024-25च्या या वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चेवर बोलण्यासाठी व या अर्थसंकल्पाचं समर्थन करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी 2024-25चा अतिरिक्त अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला. अर्थसंकल्पात सर्वच घटकांना त्या ठिकाणी सामावून घेत जवळजवळ एकूण खर्चासाठी 6,12,293 कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी प्रस्तावित केलेली आहे. अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना महिला असतील, शेतकरी असतील, युवा असतील, मागासवर्ग असतील, सर्वच समाजातील घटकांना भरीव आर्थिक मदत देण्यावर त्या ठिकाणी भर दिलेला आहे. राज्यातील महिलांसाठी एक आगळं वेगळं निश्चित धोरण त्या ठिकाणी केलेलं आहे. युवकांसाठी रोजगारांच्या संधी, शेतकऱ्यांसाठी विविध सवलत योजना, कामगार असतील, विद्यार्थी असतील, लघु उद्योजक असतील, आरोग्य असतील, सर्व बाबींकडे विशेष लक्ष देऊन या ठिकाणी या योजनाच्या माध्यमातून निधीची तरतूद केलेली आहे. ही बाब खरोखर अभिनंदनीय आहेत. वारकरी संप्रदायाला सुद्धा त्या ठिकाणी विचार झालेले आहेत. त्यासाठी पंढरपूरला वारीला जाणारे 20,000 रुपये त्या ठिकाणी प्रतिदिंडीला त्या ठिकाणी देणार. निर्मल वारीसाठी सुद्धा 36,71,00,000 रुपयांची निधी उपलब्ध करून दिलेला आहे. महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लेख लाडकी योजना मुलींसाठी मोफत उच्च शिक्षक योजना जाहीर केलेल्या असून निश्चितच या योजनांचा विचार केल्यास आई असेल, बहीण असेल, मुलगी असेल यांना समृद्ध करणाऱ्या अशा या योजना ठरणार आहेत. याचा मनस्वी आनंद या ठिकाणी मला त्या ठिकाणी होतो. याबरोबरच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षाला पात्र कुटुंबाला 3 गॅस सिलेंडर मोफत त्या ठिकाणी देणार आहेत. त्याबरोबरच शेतकरी बांधवांना दिवसा वीज देण्याच्या दृष्टीने मागेल त्याला वीज त्या ठिकाणी देत असताना सौर ऊर्जा पंप या ठिकाणी शेतकऱ्यांना देणार आहेत. हा वीज बिलाचा भार निश्चित उचलण्यासाठी राज्यातील 44,06,000 शेतकऱ्यांच्या 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंत शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवण्यात येणार आहे. त्यासाठी 14,761 कोटी रुपयांची तरतूद अनुदान स्वरूपात त्या ठिकाणी केलेले आहेत. त्याबद्दल राज्याचे वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार तसेच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे विशेष आभार या ठिकाणी मानतो. या अर्थसंकल्पाचे समर्थन करताना काही गोष्टी सुद्धा मला या ठिकाणी सुचवायच्या आहेत. त्या सुद्धा निश्चित शासनाने गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष दिलं तर हे राज्य सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाहीत. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019ला त्या ठिकाणी आणली होती. त्यामध्ये 2 लाखापर्यंत कर्ज त्या ठिकाणी माफ केलं. काही शेतकऱ्यांचं कर्ज त्या ठिकाणी माफ होण्याचं राहिलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा असे जे माफ झालेले शेतकरी नाहीत त्यांना सुद्धा निश्चित लाभ मिळवून द्यावा अशी शेतकऱ्यांची वतीने मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. त्याच पद्धतीने 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान त्या ठिकाणी सरकारने सांगितलं जे शेतकरी 3 वर्ष कायमस्वरूपी परतफेड करतील त्या शेतकऱ्यांना सुद्धा 50,000 रुपयाचं काही अनुदान त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांना भेटलेले नाही. त्या विशेष करून जिल्हा मध्यवर्ती बँकेला मिळाले पण ज्या नॅशनल बँक आहे त्यामधून त्या पैसे मिळतात शेतकऱ्यांना सुद्धा पैसे मिळवण्या संदर्भात आपण त्या ठिकाणी सूचना आपल्या माध्यमातून शासनाने त्या ठिकाणी द्यावा. समृद्ध शेतकरी आणि करत असताना खते व औषधांचा जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महाराज आपण पण शेतकरी आहेत का जीएसटीच्या माध्यमातून खूप मोठा त्रास त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना होतो. परंतु शेती पिकासाठी लागणारे रासायनिक खते असतील, पावडरी असतील त्या माध्यमातून निश्चितच तो जीएसटी त्या ठिकाणी त्यांना माफ केला पाहिजे. शेतकऱ्यांचे कंबळ मोडले जातं. अशा शेतकऱ्यांना संपन्न करण्यासाठी आपण किमतीवर नियंत्रण ठेवून जास्तीत जास्त अनुदान देणं हे या ठिकाणी गरजेचं आहे. कांदा बाजार भावाच्या बाबतीत तर माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय आपल्या सर्वांना माहिती आहे की कांद्याच्या बाबतीत जे शेतकऱ्यांचं धोरण आहे या शासनाने घेतलेलं वेगळं सांगण्याची गरज नाही. लोकसभेलाच कांद्याने काय काय परिस्थिती निर्माण केली ही आपल्या सरकारला सुद्धा त्या ठिकाणी माहिती आहे. निश्चितच त्या ठिकाणी एक्सपोर्ट
जी ड्युटी आहे 40% एक्सपोर्ट ड्युटी त्या ठिकाणी लावलेली ती त्या ठिकाणी माफ केली पाहिजे आणि माझा महाराष्ट्रातला माझा नाशिक जिल्ह्यातला कांदा हा जास्तीत जास्त त्या ठिकाणी निर्यात होण्याच्या दृष्टिकोनातून निश्चित सरकारने केंद्र सरकारला त्या ठिकाणी आपण सूचना देण्याची गरज आहे। या ठिकाणी नाफेड असेल NCCF असेल त्यांनी सुद्धा बाजार समित्यामधून कांदा खरेदी करावा हीच या ठिकाणी विनंती करतो। त्याच पद्धतीने द्राक्ष विक्रीच्या बाबतीत कांदा असेल द्राक्ष असेल टमाटा असेल एक्सपोर्ट होत असताना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी द्राक्षासारखं पीक तर वर्षातून एकदाच त्या ठिकाणी घेतलं जातं, परंतु बांगलासारखा देश त्या ठिकाणी माल जात असताना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर अडीअडचणी त्या ठिकाणी निर्माण होतात, म्हणून त्या ठिकाणी आयात शुल्क त्या ठिकाणी लावलं जातं। ते सुद्धा आयात शुल्क कमी करण्याच्या संदर्भात राज्य सरकारने केंद्र सरकारकडे तशा प्रकारची शिफारस करावी। कांदा आणि टमाटा किंवा द्राक्ष असतील याच्या बाबतीत निश्चितच त्या ठिकाणी निर्णय घेण्याची एकच विषय 2 विषय राहिले। कीटकनाशक औषध चाचणी प्रयोगशाळा ही नाशिक जिल्ह्यामध्ये खूप महत्वाचा नाशिक जिल्हा आहे आणि त्यासाठी त्या ठिकाणी होणं ही अतिशय गरजेची आहे। माझ्याच मतदारसंघामध्ये पिंपळगाव बसवंत येथे द्राक्ष कांदा संशोधन केंद्राच्या प्रक्षेत्रावर जागा उपलब्ध असून या ठिकाणी सदरची प्रयोगशाळा उभारण्यात यावी अशी मागणी या चर्चेच्या निमित्ताने त्या ठिकाणी करतो। अन्न प्रक्रिया उद्योग व लघु उद्योजक हे आपण निश्चितच या कांद्यासाठी टोमॅटोसाठी द्राक्षासाठी जे सुरू करण्यासाठी आपण त्या ठिकाणी सरकारला विनंती करतो आणि धोरणात्मक निर्णय या लघु उद्योजकांना प्रोत्साहित करावं या त्या दृष्टी शासनाने पावले उचलावी ही सुद्धा या ठिकाणी एक सरकारला विनंती करतो। सन्माननीय सदस्य राजेशजी एकड़े कृषी महाविद्यालयाची स्थापना करण्याच्या बाबतीत माझ्या मतदारसंघामध्ये 100 हेक्टर जागा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहेत, तर निश्चितच त्या ठिकाणी नाशिक जिल्हा द्राक्षाच्या बाबतीत असल्यामुळे या ठिकाणी ती जागा पिंपरीला विना वापर पडून राहिलेली आहेत। ही जागेवर शासकीय कृषी महाविद्यालय परवानगी देऊन स्थापना करण्यात यावी एवढीच विनंती करतो। सन्माननीय सदस्य राजेशजी एकड़े या ठिकाणी अभिनंदन अध्यक्ष महोदय माईक सुरू कर ना। धन्यवाद अध्यक्ष महोदय। 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर चर्चेकरता मी उभा आहे। अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात नांदुरा नगरपालिका आहे। नांदुरा नगरपालिकेची हद्दवाढ 2016 मध्ये झालेली आहे। अध्यक्ष महोदय, हद्दवाढ होऊन जवळपास 8 वर्ष होऊन गेलेली आहे। हद्दवाढ झाल्यानंतर हद्दवाढीचा विकास करण्यासाठी त्या भागाचा विकास करण्यासाठी शासनाने निधी देणं आवश्यक असते। तो निधी अद्यापपर्यंत माझ्या नगरपालिकेला मिळालेला नाही। तो निधी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो सरकारला की तो निधी ताबडतोबीनं आमच्या नांदुरा नगरपालिकेला मिळावा। अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात 2 नगरपालिका येतात, दोन्ही ब वर्ग नगरपालिका आहे। मलकापूर नगरपालिका आणि नांदुरा नगरपालिका पाणी पुरवठ्याच्या योजनेत जवळपास 45 वर्ष जुन्या योजना तिथं कार्यान्वित आहेत। त्या जलवाहिन्या फुटणे, वारंवार गळती होणे, अनेक प्रॉब्लेम त्या पाणी पुरवठा योजनेच्या आहेत। तरीही मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करतो की दोन्ही योजना प्रशासकीय मान्यतेसाठी मंत्रालयात आलेल्या आहेत, ते मंजूर कराव्यात ही नम्र विनंती आपल्या मार्फत करतो। अध्यक्ष महोदय, फक्त 2च विषय राहिलेले आहेत। कंक्लूड करा। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासन लाखो विद्यार्थी पोलीस भरतीसाठी तयारी करत असतात। त्या तयारीच्या पूर्व प्रशिक्षणासाठी महाराष्ट्र सरकारतर्फे शिष्यवृत्ती दिल्या जाते, परंतु अध्यक्ष महोदय ST प्रवर्गाचे 1,60,000 अर्ज आलेले आहेत। त्याच्यासाठी 23,000 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण आयोजित केले गेलेलं आहे। SC प्रवर्गाचे 1,90,000 अर्ज आलेले आहेत। 2 मिनिटं ना फक्त, आता 10 मिनिटं दिले आपण। कंक्लूड करा। तर 3,000 विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण आयोजित केलेले आहे। OBC प्रवर्गाचे 6 लाख अर्ज आहे, तसेच मराठा समाजाचे 4 लाख अर्ज आहेत, परंतु या दोन्ही OBC आणि मराठा या दोन्ही प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी कोणतेही प्रशिक्षण आयोजित केलेले नाही। अध्यक्ष महोदय, सारथी, बार्टी, महाज्योती, तार्टी याप्रमाणेच अल्पसंख्याक समुदायासाठी मार्टीची स्थापना करावी ही अनेक वर्षापासून अल्पसंख्याक समाजाची मागणी आहे। या समाजाला न्याय द्यावा ही आपल्या मार्फत विनंती करतो। अध्यक्ष महोदय, जुलै 2023 मध्ये माझ्या मतदारसंघात अतिवृष्टी झाली होती। अध्यक्ष महोदय, जवळपास 40,000 हेक्टर जमिनीचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे। अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात नांदुरा आणि मलकापूर
या तालुक्यात जवळपास 4000 हेक्टर जमीन खरडून गेलेली आहे. त्याचप्रमाणे जळगाव जामोद मतदारसंघात सुद्धा अशीच अतिवृष्टी त्या काळात झालेली होती. परंतु हा दुजाभाव असा झालेला आहे की जळगाव मतदारसंघात खरडून गेलेल्या जमिनीचे पैसे मिळाले, परंतु ते अनुदान माझ्या मतदारसंघात मिळालं नाही. त्याकरता मी आपल्याला विनंती करतो की ते अनुदान ताबडतोबीनं माझ्या मतदारसंघातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देण्यात यावे. अध्यक्ष महोदय, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचे ठरवले होते, ते सुद्धा अद्यापर्यंत मिळाले नाही. तरी हे लवकरात लवकर देण्याचे करावे ही विनंती करतो आणि आपण सन्माननीय सदस्य रमेशजी कोरगावकर. महोदय, अर्थसंकल्पाला बोलत असताना आपली आर्थिक पाहणीमध्ये उद्योग क्षेत्राचा जीडीपी म्हणजे मूल्यवृद्धी ग्रोथ हा एकदम कमी झालेला आहे. या ठिकाणी आपण बघतो भारतीय राज्यांमध्ये उत्तर प्रदेश असेल 13.3 22-23च्या अर्थसंकल्पामध्ये, हरियाणा 7.7, राजस्थान 6.3, आंध्र प्रदेश 6.2 आणि महाराष्ट्र फक्त 5.5. म्हणजे एवढे ग्रोथ रेट आपली या ठिकाणी कमी झालेली आहे. महाराष्ट्राचा औद्योगिक विकास दर उत्तर प्रदेश, तामिळनाडू या राज्याचा अर्धा झालेला आहे. राजस्थान, आंध्र प्रदेश यांच्यापेक्षाही महाराष्ट्राचा औद्योगिक विकास दर कमी आहे. महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्रातली पिछेहाट होत आहे. शासन दावोसला दौरे करत आहेत, त्यातून प्रत्यक्षात उद्योगधंदे सुरू झालेले नाही आहेत. अध्यक्ष महोदय, चालू वर्षाची आर्थिक पाहणी अहवाल पाहता महाराष्ट्र राज्याची कृषी उत्पन्नाच्या बाबतीत जर पाहिलं तर या ठिकाणी तेलंगणा 8.8, उत्तर प्रदेश 7.1, मध्य प्रदेश 5.4 आणि गुजरात 4.8 आणि महाराष्ट्र सगळ्यात कमी म्हणजे 4.5 या ठिकाणी ग्रोथ आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र कृषी दर तेलंगणा, उत्तर प्रदेश यांच्या विकास दराच्या अर्धा आहे. मध्य प्रदेश व गुजरात यांच्यापेक्षा कमी आहे. महाराष्ट्राची कृषी विकास दर 2022-23 मध्ये 4.5% होता. कृषी विकास दर हा इतर उद्योग सेवा क्षेत्राचा पाया आहे. तो पाया हे शासन कमकुवत करत आहे. अध्यक्ष महोदय, राजकोषीय तूट वाढत आहे. एकीकडे सरकार वारेमाप महसुली खर्च करत आहे आणि दुसरीकडे सरकार करामध्ये सूट करत आहे. जर राज्यकोषीय तूट नियंत्रण असल्याचा सरकार दावा हा कशाच्या आधारावर करत आहे? राज्य या ठिकाणी अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये दरडोई उत्पन्नाचा देशामध्ये 6वा क्रमांक आहे आणि दरडोई कर्जामध्ये मात्र आपलं राज्य या ठिकाणी देशामध्ये 2ऱ्या क्रमांकावरती आहे. अध्यक्ष महोदय, मी प्रतिनिधित्व करत असलेल्या भांडूप पश्चिम विभागात गुन्हेगारीचे प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढले आहे. अध्यक्ष महोदय, अगदी सहजपणे एखादा गुन्हा घडत आहे. त्याचप्रमाणे चोरीचे प्रमाण देखील वाढले आहे. त्यामुळे काही भागामध्ये रात्रीच्या वेळेत दहशतीचे प्रमाण वाढलेले आहे. पोलीस प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार करून देखील दुर्लक्ष केले जात आहे. तरी वाढती गुन्हेगारी लक्षात घेता मुंबई महानगरपालिकेमार्फत जागोजागी उच्च दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरा या पोलीस यंत्रणेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात यावे. त्यामुळे पोलिसांना ही गुन्हेगारी नियंत्रित करण्यास मदत होईल व गुन्हेगारी चोरी कमी होईल. त्याचप्रमाणे माझ्या विभागात जुगार, 2 मिनिटात, खेळण्याच्या जागा, अंमली पदार्थ सेवन करण्याच्या जागा, बेकायदेशीर दारू विकण्याच्या जागा याचे प्रमाण या ठिकाणी वाढत आहे. तरी पोलीस प्रशासनाकडे याने गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे, जेणेकरून माझ्या विभागातील नागरिकांना कोणत्याही प्रकारचा नाहक त्रास होणार नाही. मी आपणाकडे अशी मागणी करतो की गृह खात्यामार्फत अंमली पदार्थाच्या तस्करीवर रोख लावण्याकरिता विशेष मंडळ स्थापन करावे. अध्यक्ष महोदय, शासनाचा अर्थसंकल्प पाहता तो एका पक्षाचा जाहीरनामा वाटत आहे. शेतकरी शेतीपंपांना वीज मोफत धर्तीवर या ठिकाणी देत आहेत. शेतकऱ्यांना शेतीपंपांना सन्माननीय सदस्यांना विनंती आहे आपण जागेवर बसावं. पण या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितोय, गोरगरीब जनतेला या ठिकाणी 300 युनिट पर्यंत सन्माननीय सदस्य सचिनदादा अशा कल्याण प्रकारची शेट्टी, मागणी जागेवर थोडंसं या बसा. ठिकाणी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी मी करत आहे. सर्वसाधारण बजेट पाहता सरकारने घोषणांवर काटेकोर अंमलबजावणी करावी यासाठी ही मागणी हे करून मी या ठिकाणी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य रत्नाकरजी गुटे, लवकर कन्क्लूड करा. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट गुटे साहेब, 2024 गुटे साहेब 1 मिनिट, मंत्री महोदय बोलतील. गुटे साहेब 1 मिनिट, मंत्री महोदय बोलतील.
माननीय अध्यक्ष महोदय, अनेक सदस्यांना या ठिकाणी बोलण्याची इच्छा आहे, तर मला वाटतं 8:30 पर्यंत बाळासाहेब साहेब पण लवकरच सगळ्यांनी हे केलं पाहिजे, 5-5 मिनिटं. माझं काय म्हणणं, वेळ वाढवायला काय हरकत नाही. पण काय होते, 2 महिला आहेत आपल्या चौधरी ताई घेऊ आता. इकडे आमच्या, त्यांना अगोदर ते जाऊ दे त्यांना मगाचपासून त्यासारखं मदत. 5-5 मिनिटं देऊन मग सगळ्यांना हे करू. अध्यक्ष महोदय, गुटे साहेब चालू करा. 2024-2025 अर्थसंकल्पाला पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, कुणी काही म्हणत असेल आणि विरोधक कितीही नाकारत असेल तरी अध्यक्ष महोदय, परवा सादर झालेला अर्थसंकल्प हा महाराष्ट्राचा सर्वांगीण प्रगतीला चालना व दिशा देणारा महामार्ग आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, या सभागृहाचा जागरूक सदस्य आणि राष्ट्रीय समाज पक्षाचा विधिमंडळ सदस्य म्हणून या अर्थसंकल्पाचे मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि अध्यक्ष महोदय, अशा लोककाली कल्याणकारी व सर्व सेवक अर्थसंकल्प मांडून शेतकरी, शेतमजूर, महिला, विद्यार्थी, वारकरी, नोकरदार वर्ग अशा सर्वांना म्हणजे समाजातील विविध घटकांना सामावून घेतल्याबद्दल आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांचे अभिनंदन करतो आणि आभार सुद्धा मानतो. अध्यक्ष महोदय, महिलांसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, माझी लाडकी बहीण योजना महत्वपूर्ण आहे आणि आमच्या सर्वच महिलांना आता राऊंड चालू झाले, फार चांगला उपयोग होणार आहे. त्या माझी लाडकी बहीण योजनेचा नवीन विकास महामंडळे निर्माण करण्याचा सरकारचा निर्णय स्वागतार्ह आहे. अध्यक्ष महोदय, महिलांना आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टीने दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत. तसेच माझ्या शेतकरी बांधवांच्या विहिरीवरील 7.5 HP पर्यंतच्या पंपाचे वीज बिल माफ करण्याचा मोठा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. अध्यक्ष महोदय, अडचणीत सापडलेला कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. बेरोजगार युवकांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत दर महिन्याला 10,000 रुपये दिले जाणार असून दूध उत्पादकांना देखील देण्याचे काम सरकारने केले आहे. पीक ई रिक्षाची संख्या वाढवण्यासाठी 80 कोटीच्या आर्थिक सहाय्याची घोषणा, त्यामुळे अर्थसंकल्प दिशा देणार ठरेल यात शंका नाही. अध्यक्ष महोदय, राज्यातील सर्व घटना न्याय देण्याचे काम सरकारने केले आहे. युवकांना रोजगार प्रशिक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. माझ्या शेतकऱ्यांना वीज माफीसह 1 रुपयात पीक विमा कायम ठेवण्यात आला आहे. पेट्रोल व डिझेलच्या भावात कपात करण्यात येणार आहे. सर्वसामान्यांना मोफत देण्यात येणार आहेत. म्हणून अध्यक्ष महोदय, विविध घटकांनी समृद्धीकडे नेणार आहात. तर एकच मिनिट, अर्थसंकल्प आहे. अध्यक्ष महोदय, स्वावलंबी शेतकरी, संपन्न शेतकरी हे ब्रीद घेऊन महायुती सरकार काम करीत आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीची दूरदृष्टी ठेवून ज्या योजना अर्थसंकल्पात आखल्या गेल्या आहेत, अध्यक्ष महोदय, शेती आणि इतर सर्वच क्षेत्राची जलद गतीने प्रगती अशी होईल यासाठी बजेटमध्ये प्रामाणिकपणे काम करण्यात आले आहे. उद्याचा भविष्यकाळ महाराष्ट्राचा उज्ज्वल भविष्यकाळ. अध्यक्ष महोदय, वीज माफीची योजना आवश्यक होती. मागील कर्जमाफीची हप्ता योजनेत सन 24-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पाच्या सर्वसाधारण चर्चेवर बोलण्यासाठी व महायुतीच्या सरकारला ह्या अर्थसंकल्पाला पाठिंबा देण्यासाठी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी उभी आहे. अध्यक्ष महोदय, मी राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री ह्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते की लाडकी बहीण ही योजना, त्याचप्रमाणे महिलांना वर्षाला 3 गॅसची सिलेंडर फुकट, त्याचबरोबर मुलींच्या शिक्षणासाठी मदत, पिंक रिक्षासाठी, अशा अनेक महिलांच्या योजनांचं ह्या बजेटमध्ये त्यांनी प्रोव्हिजन केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या सरकारने महाराष्ट्रातल्या तमाम सावित्रीच्या लेकींना न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे. मग ती कोणाची बहीण आहे, कोणाची वहिनी आहे, हा भेदभाव न करता सर्व सावित्रीच्या लेकी म्हणून त्यांना हा अर्थसंकल्प केलाय. त्याबद्दल सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, खास करून 1 मिनिट, सभागृहाची वेळ 8:30 वाजेपर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, खास करून मुंबईमधील पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी केले त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, ह्यावर अर्थसंकल्पावर बोलत असताना
मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. आपला जो रेव्हेन्यू जातो त्यातला 5% रेव्हेन्यू हा मुंबईतून दिला जातो. आणि ह्याच्यामध्ये आपल्या सरकारने ज्या एसटी मध्ये प्रवास करणाऱ्या माझ्या भगिनी आहेत त्यांना 50% सूट दिलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, मुंबईची बेस्ट सेवा ही मुंबईची लाईफलाईन आहे. आणि ह्या मुंबईच्या बेस्टच्या सेवेला आपल्याला महाराष्ट्राने ज्याप्रमाणे एसटीला मदत करतायत त्याप्रमाणे बेस्टला सुद्धा मदत करणं ही काळाची गरज आहे. अध्यक्ष महोदय, एसटी मध्ये प्रवास करणाऱ्या माझ्या माता भगिनींना 50% सूट आहे. त्याच धर्तीवरती मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की आपण मुंबईच्या मध्ये प्रवास करणाऱ्या मुंबईच्या तमाम सावित्रीच्या लेकींना 50% सवलत द्यावी अशी मी आपणाकडे मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, 1 लाख लोकसंख्येमागे 50 बेस्टच्या बसेस असायला आवश्यक आहे. त्यानुसार मुंबईमध्ये 10,000 बसेसची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, सकाळच्या मुंबईच्या धावपळीच्या जीवनामध्ये आमच्या माता भगिनींना ट्रेनमध्ये चढणं कठीण होतं. आमच्या माता भगिनींना मेट्रोची प्रवास परवडत नाही. आणि अशा वेळेला बेस्टच्या प्रवासामध्ये महिलाचं आकर्षण वाढलेलं आहे. आणि ह्या भगिनींना जर आपण 50% सवलत दिली तर बेस्टच्या बसेसमधून महिलांचा प्रवास हा वाढेल आणि त्याचबरोबर बेस्टला सुद्धा त्याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, मी आपणास सांगू इच्छिते की आमच्या मुंबईमध्ये जे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे CCTV कॅमेरे लावण्यात आलेले होते त्याच्यानंतर आता पुन्हा CCTV कॅमेरे लावणं ही काळाची गरज आहे. कारण गुन्हेगार असतील ह्यांना पकडण्यासाठी पोलिसांना सुद्धा त्याचा फायदा होतो. म्हणून मी आपल्याकडे मागणी करते की मुंबईमध्ये ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावणं हे गरजेचं आहे. सरकारचं अभिनंदन करते की त्यांनी मच्छीमारांसाठी आणि अनेक योजना केल्या. त्याचबरोबर केंद्र सरकारने वाढवण बंदराला मंजुरी दिली आणि तिकडे लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे, सरकारचं रेव्हेन्यू वाढणार आहे. त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करत आहे. अध्यक्ष महोदय, खास करून मी विनंती करते की जी युवा पिढीला सक्षम करण्याच्या दृष्टीने महत्त्वाकांक्षी पाऊल उचलणारा हा अर्थसंकल्प आहे. आणि ह्याच बरोबर शेवटचे अध्यक्ष महोदय, मी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी एक पेड़ माँ के नाम ह्या योजनेतून महाराष्ट्रातल्या तमाम महिलांना आपल्या शासनाच्या तर्फे सर्व ठिकाणी वृक्षारोपण करायला पाहिजे, पर्यावरणाचं जतन करायला पाहिजे. आणि सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की नवऱ्याच्या वडिलांच्या अगोदर आईचं नाव लावायला पाहिजे, त्याच धर्तीवर एक पेड़ माँ के नाम ही सुद्धा योजना आपण चालू करण्यात यावी. मुख्यमंत्री महोदयाने परवाच घोषणा केली की मुख्यमंत्री तीर्थयात्रा. आणि मी सन्मान्य मंत्री महोदयांना विनंती करते की लवकरात लवकर कॅबिनेटची मंजुरी घेऊन श्रावण महिना येत आहे त्याच्या अगोदर मुख्यमंत्री तीर्थयात्रा चालू करावी. बोलण्याची संधी दिली पण इतकं ताटकळत ठेवू नये की सकाळी आम्ही 7:30ला घर सोडतो, अजून 3 तास लागणार आहेत. पण तुम्ही जी नावं आहेत त्याप्रमाणेच घ्यावं ही विनंती. सन्माननीय सदस्य हिरामन खोसकर साहेब. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या बजेटवर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा मी अजितदादाची पहिल्यापासून अभिनंदन करतो की लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणल्यानंतर अतिशय महिलांमध्ये उत्साह या ठिकाणी वाढलेला आहे. परंतु माझी विनंती आहे की जे काही अटी आहे त्या अटीच्या माध्यमातून खूप गर्दी त्या ठिकाणी महसूलला झालेली आहे. तहसीलदार असेल त्या ठिकाणी ते काही अटी शिथिल करावं आणि जास्तीत जास्त आधार कार्ड ज्या ठिकाणी ज्या महिलांना आधार कार्डवर त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळवून द्यावं.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एमएसपीच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा दिलेला आहे, पण एका बाजूनं अतिशय पोल असतील, डीपी असतील, साहेब बोलू द्या ना, एक शब्द उभा राहिला थोडंसं नाही. लवकर कन्क्लूड करा. या ठिकाणी एमएसपीच्या बाबतीमध्ये गेल्या 30-40 वर्षापासून डिप्या त्या ठिकाणी सडलेल्या, पोल सडलेल्या, तारा सडलेल्या आहेत, तर त्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त ते सुधारणा करावं. या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये अतिशय राज्यातून पर्यटन येतो, त्र्यंबकेश्वर असेल, इगतपुरी असेल, पण त्या ठिकाणी दहशत त्या ठिकाणी गुंडांची जास्त झालेलं आहे. वर्षातनं 10-10, 12-12 खून होत आहे आणि त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी काहीच चौकशी करत नाही. तर इगतपुरीमध्ये त्या ठिकाणी पर्यटन 19 पर्यटक आहेत, पर्यटन स्थळ आहेत, तर त्या बाबतीमध्ये स्पेशल तरतूद करून या ठिकाणी तिथे काहीतरी पोलीस डिपार्टमेंट वाढवा. अध्यक्ष महोदय, आम्ही बोलत नव्हतो अर्धा तास काय बोलत होता, म्हणजे काय आदिवासी आमदार आमच्या रान नाही करतात तुम्ही. भोसकर साहेब, आपल्याला विनंती आहे, अजून सदस्य बरेचसे बोलणार आहेत. आम्हाला साहेब असं नाही, लवकर कन्क्लूड करा. बोलतो ना मी, आता बोलतो एवढं स्पीड मशीन वर. अध्यक्ष भोसकर साहेब, आपण घ्या, महोदय, आपण चालू करा, चालू ठेवा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी चालू ठेवा. काही 10 वर्षापूर्वी काय माझ्या मतदारसंघामध्ये साठवण तलाव त्या ठिकाणी बांधलेले आहेत. सारस्ता या ठिकाणी साठवण तलावला बांधलेला आहे. अनेक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी जमीन उद्ध्वस्त केल्या साहेब. त्या ठिकाणी 13 वर्षापासून तो बजेट त्या ठिकाणी धरण पूर्ण न झाल्यामुळं शेतकरी त्या ठिकाणी सगळी शेती उद्ध्वस्त झालेली आहे. तर सरस्त्यासाठी एकदा स्पेशल केस म्हणून त्या ठिकाणी बजेट तरतूद करावं. माझी विनंती आहे की या ठिकाणी जे काही आदिवासी भागामध्ये जास्त पाऊस पडतो आणि तो पश्चिमेला गुजरातमध्ये वाहून जातो, जे काही वळण योजना आहे त्या वळण योजनेमध्ये या ठिकाणी बजेटमध्ये तरतूद करा. अध्यक्ष महोदय, एकच म्हणजे मी जास्त बोलणार नाही, परंतु नाशिक जिल्ह्यामध्ये नोटबंदीपासून नाशिक जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती बँक या ठिकाणी अतिशय अडचणीत आलेले. नाशिक जिल्ह्यामध्ये जे काही शेतकरी आहेत ते आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्यातले शेतकरी आहेत. एक मिनिट साहेब, एक मिनिट. 2000 कोटी रुपये या ठिकाणी इंडियन बँकेचं देणे, पण 2300 कोटी रुपये देणे साहेब. त्या ठिकाणी जर या ठिकाणी स्पेशल तरतूद या ठिकाणी या बजेटमध्ये जर केली तर खरोखर ते कांद्याचे काही शेतकरी असतील, सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल. पण या बजेटमध्ये कमीत कमी 2000 कोटीचं जर सन्माननीय सदस्य रईस भाई शेख. अध्यक्ष मध्ये एक मुद्दा राहिला, एक मुद्दा अध्यक्ष मध्ये एकच मुद्दा बोलून द्या मला. एक मुद्दा शेवटचा एक शेवटचा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी त्याची तरतूद करावं. अध्यक्ष महोदय, शेतीला लागणारे अवजार म्हणजे ट्रॅक्टर असेल, खतं असतील, पावडरी असतील, सुतळी असेल, बांबू असेल, याच्यासाठी प्रत्येक 50% त्या ठिकाणी 50% त्या ठिकाणी सबसिडी मिळावं अशी माझी अध्यक्ष महोदय शासनाला विनंती आहे. या ठिकाणी मला बोलून दिल्याबद्दल अध्यक्षांचं मनापासून अभिनंदन, आभार मानतो. एवढं आमच्या आदिवासी आमदाराला एवढं स्पीडनी बोलायला नको अशी अपेक्षा करतो. थांबतो. सन्माननीय रईस शेख. अध्यक्ष महोदय, बड़ी देर कर दी. अध्यक्ष महोदय, बड़ी देर कर दी. मेहरबा आते आते फंड में तो न्याय नहीं मिलता. अध्यक्ष महोदय, मुझे उम्मीद है कि बोलने में न्याय मिलेगा. और मैं कहूंगा कि अध्यक्ष महोदय, मुझे लगता है आज बिल्कुल आप लोकसभा की प्रोसीडिंग्स देख के आए, उसका असर यहाँ दिख रहा है. अध्यक्ष महोदय, न्याय की हम लोग यहाँ पर उम्मीद रखते हैं. सब सुबह से बैठे हुए हैं. अगर हमको बोलने भी नहीं मिलेगा और हमारे क्षेत्र के मुद्दे हम नहीं रख पाएंगे. कंक्लूड करा रईस भाई, कंक्लूड करा लवकर. मैं बैठ जाता हूँ अध्यक्ष महोदय. नहीं, आप बोले, मैं बैठ जाता हूँ अध्यक्ष महोदय. आपल्याला विनंती आहे, आपण बोलणं चालू ठेवा. अध्यक्ष महोदय, मैं सिर्फ 3 मुद्दे रखने वाला हूँ. उम्मीद करता हूँ कि आपकी बेल नहीं बजेगी. अध्यक्ष महोदय, 2024-25 के अतिरिक्त बजट पर बोलते हुए $1 ट्रिलियन का जो ख्वाब हमको दिखाया जा रहा है, मैंने बजट को बहुत अच्छे से स्टडी किया. उम्मीद थी कि मैं बात करता, लेकिन 3-4 मिनट में अपनी बात रखूंगा. दादा ने अपने पूरे बजट का फोकस जो है जॉब्स पे रखा है, रोजगार पे रखा है. अध्यक्ष महोदय, जिस क्षेत्र को मैं रिप्रेजेंट करता हूं भिवंडी, वो लॉजिस्टिक हब है और सबसे ज्यादा MMR रीजन में जॉब जनरेशन वहां पे होता है. लेकिन बंसोड़े साहब, हमारे यहाँ का आप इंफ्रास्ट्रक्चर देखेंगे, आप शायद नासिक थाने रोड से आते होंगे. हमारे सम्मानीय मुख्यमंत्री जी, वहां मुख्यमंत्री हमारे उसी डिस्ट्रिक्ट से हैं. हमारे पास PWD मिनिस्टर है, हमारे पास दादा भूसे है,
छगन भुजबल साहब भी उसी रोड से जाते हैं। लेकिन अगर ये $1 ट्रिलियन की इकोनॉमी बनने वाली है तो क्या हम उस 20 की स्पीड पे चलने वाले? हम एक कायदे का रोड नहीं बना पाते। आज मुझे आप देखिए टैग करके पूरे महाराष्ट्र से लोग आमदार होने के नाते भिवंडी के मुझे बता रहे कि वहां पे खाली नासिक से आने में 8 से 10 घंटे लग रहे हैं। सही बोल रहा हूं कि नहीं? और आप मुझे मालूम है, मैं आपको बताऊं, आईपीएस ऑफिसर्स, आईएएस ऑफिसर्स सब फोन कर रहे हैं कि आप बताइए रईस, आप भिवंडी से हो, एक रोड आप लोग नहीं बना सकते? 8 घंटे लगते, मुझे भिवंडी आने जाने में 3 घंटे जाने, 3 घंटे आने में लगते हैं। सम्मानीय मुख्यमंत्री जी ने पिछली बार मैंने जब मुद्दा यहाँ पे लिया था, कंक्लूड करा मैं बैठ जाता हूं अध्यक्ष महोदय, धन्यवाद। कंक्लूड करा या संपवा लवकर। मैं वहां पे एक सदस्य संपवा था, लवकर संपवा। वो 15 मिनिट बोल रईस सकते भाई, हैं। आपल्याला विनंती आहे, कंक्लूड करा लवकर। नहीं अध्यक्ष महोदय, ये अन्याय है और उसके खिलाफ सबसे पहले बोलना चाहिए यहाँ से खड़े रह के। बोला आपण। मैं टाइम पास नहीं कर रहा हूं। अध्यक्ष महोदय, अगर नासिक थाने रोड पे आप जाएंगे 8 घंटे लगते हैं। वहां पे ट्रैफिक की एक समस्या हो गई है। लास्ट टाइम मुख्यमंत्री वहां पर आए थे, उसके बाद सम्मानीय उप मुख्यमंत्री ने मीटिंग ली थी। क्या हुआ अध्यक्ष महोदय? भिवंडी शहर सहता है अध्यक्ष महोदय, पूरा हैवी ट्रैफिक मेरे शहर से जाता है। आज हमारे यहाँ पे आप जाएंगे तो हम लोग को खाली एक रास्ते के ऊपर जहाँ पे राजीव गांधी ब्रिज है 20 से 25 मिनट लगते हैं। अध्यक्ष महोदय, आप मुझे बताइए कि ये $1 ट्रिलियन इकोनॉमी है अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, ट्रैफिक की समस्या इतनी बड़ी है वहां पे। अध्यक्ष महोदय, दूसरा, माइनॉरिटीज के बारे में इस लोकसभा चुनाव के पहले सम्मान्य दादा का एकदम अलग अप्रोच था। उन्होंने काफी फंड भी बढ़ाया। मैं जब भी उनके पास गया मैंने कहा कि स्कॉलरशिप की बात है, वहां भी फंड बढ़ाया। लेकिन इस बजट में माइनॉरिटी के बारे में ये बजट बिल्कुल चुप है। अध्यक्ष महोदय, 3 ही मुद्दे रखूंगा। ये कमिश्नरेट बनाया गया माइनॉरिटी का। उम्मीद ये थी कि वहां पे एक आईएएस ऑफिसर आएगा, लेकिन वहां नहीं आया। आज आंदोलन हो रहा है मार्टी के बारे में, यानी कि हम चाह रहे हैं कि मौलाना आजाद रिसर्च एंड ट्रेनिंग इंस्टीट्यूट बने सारथी और बाटी की धरती पे। अध्यक्ष महोदय, ये आप कब अनाउंस करेंगे? मुझे उम्मीद है कि दादा इसके बारे में क्लेरिफाई करेंगे। भिवंडी का उर्दू घर अध्यक्ष महोदय बिल्कुल लास्ट स्टेज पे। अध्यक्ष महोदय, मैं आज यहाँ पे डिमांड करता हूं कि भिवंडी के उर्दू घर के लिए 25 करोड़ की निधि का प्रोविजन किया जाए। अध्यक्ष महोदय, एक लास्ट मुद्दा है। हम सबकी जो सुरक्षा करते हैं पुलिसकर्मी है अध्यक्ष महोदय, लेकिन हमारे साथ तो अन्याय होता ही होता है, हमारे पुलिस कर्मियों के साथ भी अन्याय होता है। अध्यक्ष महोदय, हमारे यहाँ पे थाना में 5 जोन है, लेकिन भिवंडी का जो जोन 2 है वो पुलिसकर्मी हो या शासकीय कर्मचारी हो, उनके भत्ते के अंदर बहुत फर्क है। अध्यक्ष महोदय, रेस्ट ऑफ थाने में 27% जो है भत्ता मिलता है, हाउसिंग अलाउंस मिलता है, लेकिन भिवंडी के अंदर 18% मिलता है। मैंने सम्मान्य देवेंद्र फडणवीस जी से बात की, मैंने सम्मान्य अजीत दादा जी से बात की, लेकिन दोनों ने मुझे लेखी रूप में दिया है कि केंद्र शासन का जो है मतलब कार्य क्षेत्र है। मैं आपसे विनंती करता हूं कि दादा एक धुरनात्मक निर्णय अगर लेंगे कि एमएमआर रीजन में जितने भी कर्मचारी है, शासकीय कर्मचारी, उनके लिए सिंगल सैलरी होनी चाहिए, ये मैं विनंती करता हूं। आपने मुझे बोलने का मौका दिया, धन्यवाद। सन्माननीय सदस्य विश्वनाथ जी भोईर। धन्यवाद अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, आमच्या गतिमान सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पाचे समर्थन करण्यासाठी मी उभा आहे। अध्यक्ष महोदय, राज्यातील शहरी व ग्रामीण भागातील सर्व जनतेला सामावून घेणारा सर्वसमावेशक असा हा अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मी विशेष अभिनंदन करतो। आम्ही सर्व पहिल्या टर्मचे आमदार आहोत आणि जवळजवळ आता जे अधिवेशन झाले त्याच्यामध्ये जे बजेट सादर झाले त्याच्यातला सर्वात उत्तम बजेट म्हणून आम्हाला हा सर्व माझ्यासह सर्व नवीन जे टर्मचे लोक आहेत त्यांना हा बजेट भावलेला आहे। आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या बजेट जसा सादर झाला आणि जसा ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि सर्व उपमुख्यमंत्री आणि सर्व सदनाच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, शेतकऱ्यांसाठीच्या योजना असतील, उच्च शिक्षित तरुणांना अनुदान असेल, ज्या गोष्टी ह्या बजेटमध्ये केलेल्या आहेत त्या बजेटमुळे दिवाळी साजरी झाली।
ह्या दिवाळी साजरी झाल्यानंतर समोरच्या विरोधकांचं दिवाळं निघालं. आता दिवाळं निघाल्यावर तो माणूस दिवाळखोरीत काय ना काय बडबडत असतो, ते तो बडबडत राहिला. परंतु सर्व महाराष्ट्रातील जनता आणि सर्वच लोक हा एक वेगळा बजेट म्हणून याचा अनुभव घेत आहेत. मी अध्यक्ष महोदय, आपल्या शासनाने विविध विकास महामंडळाला अर्थसहाय्य देऊन नवीन विकास महामंडळ स्थापन केलेले आहेत. राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ, पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ, संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ, संत सेनानी महाराज केश शिल्पी महामंडळ, संत श्री रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ, असे अनेक महामंडळ नव्याने स्थापन केलेले आहेत. परंतु ठाणे, रायगड आणि मुंबई ह्या भागामध्ये राहणारा आगरी कोळी समाज, ह्या आगरी कोळी समाजाच्या ज्या आता महायुती शासन असेल किंवा याच्या आधीची सरकार असतील, सर्वांनी आता सकाळपासून बसलो तर थोडं आणि पहिल्या टर्मचा मला वाटतं बजेटवरती पहिल्यांदा बोलतो, इतर वेळेला बोलतो पण बजेटवर पहिल्यांदा बोलू देतात. तर ह्या आगरी कोळी बांधवांच्या जमिनी आपण अधिग्रहित करतो, परंतु ह्या आगरी कोळी बांधवांची जी मागणी आहे की आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं, जेणेकरून शेती जमिनी गेलेल्या आहेत प्रकल्पासाठी, आता जमिनी नसल्यामुळे उदरनिर्वाहाचं साधन नाही, समाजातील सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न त्यांना प्रवाहात आणण्याचा, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं आहे, तसंच महिला बचत गटांना आर्थिक मदत उपलब्ध करून देणं, आगरी कोळी समाजाच्या उन्नतीसाठी व कल्याणासाठी स्वतःच्या जबाबदारीवर किंवा संवैधानिक संस्था, भागीदारी संस्था तसेच वैद्यकीय, अभियांत्रिकी, कृषी इत्यादी सारख्या व्यवसाय व कार्यक्रम यांच्या माध्यमातून योजना आखून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं आणि त्याला देखील अर्थसहाय्य द्यावं अशी विनंती मी या माध्यमातून करत आहे. अध्यक्ष महोदय, कल्याण शहराच्या बरोबर मध्य भागातून वालधुनी नदी वाहते. उल्हासनगर शहरातून येताना या वालधुनी नदीमध्ये ड्रेनेजच्या द्वारे अनेक दूषित प्रकारचं पाणी सोडलं जातं, अनेक कारखान्यातून रासायनिक पाणी सोडलं जातं, त्यामुळे ही दूषित झालेली नदी आहे. नदीमध्ये मोठ्या प्रमाणात घाण आहे. नदीची खोलीकरण करून नदी संवर्धन करावी म्हणून कल्याण शहरातील अनेक संस्था अनेक वर्ष आंदोलनं करत सरकारकडे मागणी करत आहेत. माझी ह्या आर्थिक जो आपलं बजेट आपलं सादर झालेलं आहे याच्या माध्यमातून एक विनंती आहे की ह्या वालधुनी नदीचे संवर्धन करण्यासाठी तिचा गाळ काढावा, ती स्वच्छ करावी, तिचं खोलीकरण करावं, जेणेकरून त्या नदीचं संवर्धन होईल आणि त्या नदीच्या काठावर असणारे अनेक भाग म्हणजे जेणेकरून घोलपनगर असेल, भवानीनगर असेल, योगीधाम असेल, बंदरपाडा असेल आणि मोठमोठी गृहसंकुल आहेत, ही दरवर्षी ज्या पावसाळ्यामध्ये कमीत कमी 2 ते 3 वेळा बुडतात, तर त्यांना कुठेतरी दिलासा मिळेल. तर ह्या माध्यमातून आपल्या माध्यमातून हे शासनाच्या लक्षात आणून देण्याचं माझं काम आहे. धन्यवाद मला बोलायला दिल्याबद्दल. सन्माननीय सदस्य संदीपजी क्षीरसागर. आजच्या अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी मी आज इथं उभा आहे. माझ्या मतदारसंघाचे अतिशय 4 हे महत्वाचे मुद्दे आहेत. 1 मिनिटं म्हणजे 4 मिनिटांमध्ये हा विषय सगळा संपून टाकेल. अध्यक्ष महोदय, माझ्या बीड शहराची लोकसंख्या आहे 3 लाख. आज या 3 लाख लोकसंख्येमध्ये नगरपालिकेमध्ये 15 ते 20 दिवसाला बीड शहरामध्ये अध्यक्ष महोदय पाणी येतं. मागची एक योजना 24 MLTची माजलगाव बॅकवॉटर योजना तिथं मंजूर झाली होती आणि जशी जशी लोकसंख्या वाढली तिथं 25 MLTची एक नवीन योजना झाली अध्यक्ष महोदय. त्याच्यामध्ये फक्त त्याची एक एवढीच अडचण आहे की MSCBचं थकबाकी बिल जे 36 कोटी रुपये आहे ते भरल्या न मुळे नवीन कनेक्शन त्या 24 MLTला MSCB थकबाकी असल्यामुळे देता येत नाही. या उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये पाणी असताना सुद्धा अध्यक्ष महोदय माझ्या बीड शहराच्या लोकांना हे पूर्णपणे सहन करावं लागलं. प्रत्येक अधिवेशनमध्ये अर्थसंकल्पामध्ये याविषयी मी आपलं मत माझ्या बीड मतदारसंघाचं मांडतो, पण विरोधी बाकावर असल्यामुळं विरोधी आमदार असल्यामुळं मला आणि माझ्या मतदारसंघाला या गोष्टीमध्ये सहन करावं लागतं.
आम्ही या संदर्भातलं शासनाने ह्याच्यामध्ये मदत केली नाही म्हणून आम्ही हायकोर्टात दिनांक 11 जून 2024 मध्ये गेलो होतो. या संदर्भातली ऑर्डर सुद्धा हायकोर्टाने केली की शासनाने उपाययोजना करून या संदर्भातलं मार्ग काढावा. माझी विनंती अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा हा गंभीर विषय माझा मतदारसंघातला मार्ग लावून द्या. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, 10 नोव्हेंबर 2024 ला माझ्या जिल्ह्यामध्ये बीड मतदारसंघामध्ये दुष्काळ जाहीर केला होता. ग्रामीण भागामध्ये जमीन महसूल आपण सूट दिली होती, पण बीड शहरी भागामध्ये जी पाणीपट्टी किंवा नळपट्टीवरती जी थकबाकी आहे तर त्या थकबाकीवरती जे व्याज लागतं अध्यक्ष महोदय ते जर माफ करून दिलं तर तिथे एक खूप मोठी सवलत होईल. एक जुना प्रकल्प 2023 मध्ये टक्कूर साठवण तलाव याला मान्यता दिली होती अध्यक्ष महोदय, पण तो हा जो साठवण तलाव आहे टुकूरचा हा पुढे गेला नाही. कोणका 2 गावाची भूसंपादन करण्यामुळं 2 गावांनी विरोध केला आणि त्याच्यामध्ये अडचण आली अध्यक्ष महोदय. पण जेव्हा 2021 मध्ये आम्ही या संदर्भातली प्रशासकीय बैठक घेतली तो विषय आम्ही तिथं मार्गी लावला अध्यक्ष महोदय. 2 साठवण तलाव तिथं होता, त्या संदर्भात 4 बंधारे उभे करून तेवढी क्षमतेचं साठवण तलाव एवढं पाणी तिथं आपल्याला उपलब्ध करून देता येईल ह्याचा प्रस्ताव आम्ही तयार केला. ह्या संदर्भातली सुद्धा निधी आपण उपलब्ध करून द्या अध्यक्ष महोदय. सर्वात महत्वाचा अध्यक्ष महोदय विषय की बिंदुसरा नदीवरती पूलकम बंधारा महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग दिनांक 10/11/2024 रोजी मान्यता सहित आदेश केलेला आहे अध्यक्ष महोदय. हा बंधारा माझ्या शहरासाठी फार महत्वाचा हा पूलकम बंधारा आहे. ह्यानी कनेक्टिव्हिटी सुद्धा वाढणार आहे अध्यक्ष महोदय. आणि जी पाण्याची समस्या आहे हा बंधारा झाल्याने 5 किलोमीटर रेडियस मध्ये बीड शहरामध्ये पाणी राहणार आहे अध्यक्ष महोदय. आणि उन्हाळ्याच्या काळामध्ये विहिरीला किंवा बोरला खूपशी अडचण या संदर्भातली दूर होईल अध्यक्ष महोदय. माझी विनंती अध्यक्ष महोदय की विरोधी वाकावर असल्यामुळे किंवा विरोधी आमदार असल्यामुळे माझ्या मतदारसंघावर ह्या संदर्भातला निधी देण्यामध्ये अडचण येते, पण आपण या पुरवणी मागण्यामध्ये हा निधीची तरतूद करून द्यावा. सरकारला आमची मागणी मागावा एवढीच आपल्याला सर्वांना म्हणजे आपल्याला विनंती करतो. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. सन्माननीय सदस्य सचिनदादा कल्याण शेट्टी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आजच्या या अर्थसंकल्पाच्या सर्वसाधारण चर्चेवर मला बोलण्यास आपण संधी दिली. अध्यक्ष महोदय, प्रथमतः मी महाराष्ट्राच्या भविष्याचा वेध घेणारा एक उत्कृष्ट अर्थसंकल्प मांडल्याबद्दल माननीय अर्थमंत्री माननीय मुख्यमंत्री सरकारचं विशेष अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, या आजच्या आपल्या अर्थसंकल्पामध्ये ज्या विशेष योजना जाहीर केल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री उच्च शिक्षण, मुलींसाठी उच्च शिक्षणामध्ये मोफत शिक्षण असेल, लाडकी बहीण असेल, मोफत सिलेंडर द्यायचा विषय असेल, खऱ्या अर्थाने महिलांना न्याय द्यायचं काम या अर्थसंकल्पात केलं. आज या अर्थसंकल्पामध्ये बोलताना खूप सारे विरोधी पक्षांचे नेते आपले विचार मांडत होते. गाव पातळीवर प्रत्येकाने विधानसभेत जर बघितलं भरभरून लाडकी बहीणसाठी अर्ज द्यायचं काम सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्ते नेते पदाधिकारी करत आहेत. पण सभागृहात मांडताना विरोधी पक्षातले नेते आज जर मगाशी भाषण ऐकलं तर निधीची तरतूद कशी कराल, योजना पूर्ण होईल की नाही वगैरे वगैरे अनेक प्रश्न या बाबतीत विचारून एक संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न करा. राजकारणात चांगल्या वाईट गोष्टी ह्या सभागृहाच्या बाहेर राजकारणाच्या मैदानात ठीक आहे, पण सभागृहात जेव्हा येत असतो तेव्हा चांगल्या निर्णयाचं कौतुक करायचं असतं आणि चांगल्या निर्णयाला पाठिंबा द्यायचा. एवढी चांगली योजना आज इथं आणली गेली. मोफत सिलेंडर असतील, 1,500 रुपये महिला माता भगिनींच्या अकाउंटवर द्यायचे असतील. अध्यक्ष महोदय, अशा योजनेच्या वेळी सुद्धा स्वतःचं राजकीय भांडवल जो लोकसभामध्ये खोटा फेक नेगेटिव्ह चालवण्याचं काम विरोधी पक्षाने केलं. आजही सभागृहात बोलताना आज बघितलं तुम्ही, आजही परत
संविधान बदलणार, आणि संविधान बदलणार अख्ख्या लोकसभेत बोलत राहिले, निवडणुका संपून गेल्या, आता विधानसभा निवडणुका तोंडावर यायला लागले, तर परत तोच फेक नेगेटिव्ह चालवायचा प्रयत्न विरोधी पक्षाचे नेते करतात. स्वतःच्या कार्यकाळात 100 कोटी वसुलीत अडकले, पण आज आम्हाला सांगितले 1,500 कमी होते, असे होतात तसे होतात, सूचना द्यायला लागले. चांगल्या योजनेचं अभिनंदन करायचं सोडून स्वतःच्या राजकारण ह्यात कसं करता येईल याचा प्रयत्न विरोधी पक्षाचे नेते करत होते. अध्यक्ष महोदय, वारंवार राजकारण करत असताना शेतकऱ्यांच्या नावावर, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी म्हणून प्रत्येक जण आपापलं मनोगत व्यक्त करत असतो, पण या लोकसभेच्या निवडणुकीत जर बोलवलं तर प्रत्येक वेळी ह्या पिकाचे भाव पडले, ह्याचे असे झाले, तसे झाले, संविधान बदलणार, अशा चुकीच्या गोष्टी एक नेगेटिव्ह सेट करण्याचा विरोधी पक्षानं प्रयत्न केला. आपण जर बारीक आकडे पणन खात्याचे आकडेवारी बघितले, 2009 ते 14 विरोधी पक्ष सत्तेत होता, 14 ते 19 आणि 19 ते 24 प्रत्येक धान्याला, प्रत्येक पिकाला सर्वाधिक भाव या आपल्या मोदी सरकारच्या काळात असेल, या राज्य शासनाच्या काळात चांगला भाव पिकांना मिळालेला आहे. अध्यक्ष महोदय, आजचा हा अर्थसंकल्प चांगला, एक उत्कृष्ट अर्थसंकल्प मानला गेला. त्या अर्थसंकल्पामध्ये माझे काही सूचना आहेत, 2 मिनिटात मी आज इथे व्यक्त करतो. 2024च्या हिवाळी अधिवेशनमध्ये, माफ करा अध्यक्ष महोदय, मागील अधिवेशनमध्ये लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. पण अध्यक्ष महोदय, या महामंडळासाठी 50 कोटीची तरतूद करण्यात आली, जी खूप अपुरी पडणार आहे. आणि या महामंडळामध्ये लिंगायत समाजातल्या सगळ्या जातीचा समावेश झाला नाही. ज्या लिंगायत समाजामधल्या ज्या ओबीसी जाती आहेत त्यांचा समाविष्ट या महामंडळामध्ये लाभ घेण्यासाठी केलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, लिंगायत समाजाच्या जवळपास 10% समाजच ओबीसी मध्ये मोडतात, 90% समाज जनरल मध्ये मोडतात. मला शासनाला विनंती आहे की आपण लिंगायत समाजाच्या सगळ्या जातींना या महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेमध्ये, निकषामध्ये पात्र ठरवावेत. त्याचा लाभ लिंगायत समाजाच्या प्रत्येक जातीनं करण्यात यावा. आणि जो 50 कोटीची तरतूद केलेली आहे ती कुठेतरी खूप अपुरी आहे. त्या 50च्या ऐवजी 500 कोटीची तरतूद शासनाने करावी अशी एक विनंती मी इथे करतो. या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, PM किसान सन्मान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. 6,000 रुपये केंद्राचे, 6,012 राज्याचे, असे 12,000 रुपये आपण दिले. 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला. पण हे होत असताना अध्यक्ष महोदय, खूप साऱ्या शेतकऱ्यांना अनंत अडचणी येतात. काही जणांच्या खात्यावर पैसे जमा होत नाही, टेक्निकल अडचणी येतात. त्यामुळं कृषी खात्याच्या ऑफिसला कायम शेतकरी हेलपाट्या माराव्या लागतात. आणि कृषी खात्याच्या ऑफिसमध्ये एक टेक्निशियन, चांगला कॉम्प्युटर तज्ञ असलेला व्यक्ती असेल, कॉम्प्युटर संगणक संच असेल, तिथं पुरवठा प्रत्येक तालुक्यात करावा. हे एक विनंती मी आज या चर्चेद्वारे करीत आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेमध्ये मागेल त्याला शेततळे योजना सुरू झाली. आणि या योजनेमध्ये पूर्वीचं जे 50,000चं अनुदान वाढून 75,000 अनुदान करण्यात आलं. आणि या 75,000 अनुदान करत असताना शेततळ्याला कुंपण मारण्याची कुठलीही तरतूद करण्यात आली नाही. आणि यामुळे कुंपण नसल्यामुळे खूप सारे अपघात या सोलापूर जिल्ह्यात घडले, राज्यात घडले. माझी शासनाला विनंती आहे की कुंपणाला सुद्धा स्वतंत्र अनुदान आपण देण्यात यावे, जेणेकरून हे अपघाताचं प्रमाण कमी व्हावं. अध्यक्ष महोदय, MREGS मधून जे आपले पारंपरिक आंबा, पेरू, डाळिंब अशी पिकं, फळबाग आपण घेतो, त्या पिकाबरोबरच केळी, ड्रॅगन फ्रूट, द्राक्षे अशी नवीन पिकं घेण्याची MREGS मधून आपण शासनाने आता अलीकडे परवानगी दिलेली आहे. परंतु या योजनेमध्ये अध्यक्ष महोदय, ह्याचे जे रोपं घ्यायचे आहेत, ही रोपं शासनाच्या रोपवाटिकेतून किंवा कृषी विद्यापीठातून घेण्याची सक्ती केली गेली आहे. अध्यक्ष महोदय, कृषी विद्यापीठमध्ये किंवा शासकीय रोपवाटिकेमध्ये ही रोपे सध्या मिळत नाहीयेत. मग त्याच्यामुळे मी शासनाला विनंती करतो, कुठंतरी याची स्पष्टता आपण ह्या अर्थसंकल्पात आणायला पाहिजे. जेव्हा रोपं मिळत नाहीत त्यावेळी काय करायला पाहिजे ह्याची स्पष्टता ह्या योजनेमध्ये आणणं गरजेचे आहे. ही एक मी विनंती आज इथे करतो. अध्यक्ष महोदय, मला आपण बोलण्याला संधी दिलात या अर्थसंकल्पाच्या चर्चेवर, मी आपलं धन्यवाद व्यक्त करतो. आणि शासनाचं, माननीय अर्थमंत्री, मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन मानून मी माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद.
जयस्वाल साहेब, 1:30 वाजता मी पण बसलोय. 1:30 वाजता ते आता 8:30 वाजले. त्यांचंही म्हणणं त्यांनाही पाहिजे. सगळ्यात बेस्ट उद्या बोलायला वेळ मिळेल. उद्या आपण जेवढी सभागृहात जेवढी जण उपस्थित आहेत हे या सगळ्यांची नावं मी जाहीर करतोय आणि ही नावं जाहीर केलेली ही उद्या प्राधान्यानं पहिल्यांदा घेऊ. आज जसं परवाची राहिलेली नावं आहेत, कालची नावं आज प्राधान्याने घेतली तशी आपण घेऊ. काय उद्याच घेऊया जयस्वाल साहेब, उद्याच घेऊ. उद्या घेऊ. नाही, तुमचं नाव घेतलंय ना. उद्या पहिलं नाव तुमचं घेऊ. उद्या पहिलं नाव घेऊ. अतिरिक्त अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेचा आजचा दुसरा दिवस आहे. आज सभागृहामध्ये जे सदस्य उपस्थित आहेत त्यांची नावं जाहीर करतोय. ते सर्वजण उद्या प्राधान्यानं पहिला त्यांना नंबर देण्यात येईल. सदस्यांची नावे खालीलप्रमाणे: श्रीमती सुलभाताई खोडके, चेतनजी तुपे, श्रीमती श्वेताताई माले, यशवंतजी माने, आशिषजी जयस्वाल, सुनीलजी भोसारा, अतुलजी बेनके, राजू नवगरे, देवरावजी होळी, दीपकजी चव्हाण, कृष्णाजी गजबे, समाधान आवताडे. या सर्वांना उद्या प्राधान्यानं आपल्याला या सर्वसाधारण चर्चेमध्ये भाग घेता येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. गुरुवार दिनांक 4 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.